मार्ग हा आता मराठवाड्यातून सुद्धा जातोय। वेळोवेळी मंत्री महोदयांना आमची मागणी आहे की सदरील नाही बोलू द्या, त्यांना बोलू द्या, बोला। सदरील ठिकाणी समृद्धी महामार्ग जात असताना मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे कारखानदारी सुरू झालेली आहे। त्याच्या अंडरपाससाठी 7 मीटरची जागा सोडावी अशा प्रकारची आमची मागणी आहे, जेणेकरून ट्रॅक्टर्स असतील, ऊसाच्या ट्रॉली असतील, हार्वेस्टर असतील त्यातून जातील। पण आमची वेळोवेळी मागणी अशी आहे की एक 7 मीटरचा अंडरपास जागोजागी सोडावा लागेल, नाहीतर मोठा फेरा मारून आमच्या ट्रॅक्टरवाल्याला ऊसावाल्यांना 10-20 किलोमीटरचा फेरा मारून तिथे यावं लागतं अध्यक्ष महाराज। तर आपण हा 7 मीटरचा अंडरब्रिज सोडणार का जागोजागी, हा माझा एक प्रश्न आहे। दुसरा माझा प्रश्न असा अध्यक्ष महाराज, परभणीमध्ये जर काम चालू असताना मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे। जिथं 2 मीटरचं खोलीकरण करण्याचं ग्रीन ट्रिब्युनलचं परमिशन असताना 6-6 मीटरचं खोलीकरण तिथं केलेलं आहे, जिथं मुरुम काढण्यासाठी। आणि जवळपास हजारो एकर खोलीकरण झाल्यानंतर 2 मीटरच्या ऐवजी 6 मीटर खोदल्यानंतर कलेक्टरला दिव्य स्वप्न पडलं आणि कलेक्टरांनी सांगितलं की आता 2 मीटर नाही, 6 मीटर नाही, 2 मीटर वाचा। अध्यक्ष महाराज, फार महत्वाचा विषय हा। 6 मीटरच्या ऐवजी 2 मीटर वाचा अशा प्रकारचं कलेक्टरने एक पत्र काढलं आणि जेवढा काय भ्रष्टाचार होता त्या भ्रष्टाचारावर पांघरून घालण्याचं काम या निमित्तानं शासनानं केलेलं आहे। तर आपण याची संपूर्ण चौकशी करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे। अध्यक्ष महाराज, नदी काठी सुद्धा 50 मीटरच्या वर आपल्याला खोदकाम करावं लागतं, 50 मीटरच्या आत खोदकाम झालेलं आहे। या मोंटो कार्लो कंपनीला अध्यक्ष महाराज 200 कोटी रुपये दंड लागलेला आहे, पण 1 रुपया सुद्धा दंड आज भरलेला नाही। म्हणजे याची संपूर्ण चौकशी आपण करणार का, आणि चौकशी करत असताना चौकशी झाल्यानंतर त्याचा संपूर्ण रिपोर्ट या पटलावर ठेवणार का, अशा प्रकारचा माझा आपल्याला 3 प्रश्न आहेत। अध्यक्ष महोदय, प्रश्न आहे पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर ते हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाला जोडणारा हा जो काही रस्ता आहे या संदर्भातला हा प्रश्न आहे। आपण जे काही मुद्दे ठेवले ते निश्चितपणे तपासून घेऊ। ताई, हा जो रस्ता आहे यामध्ये साधारणपणे 100 मीटरचं रुंदी प्रस्तावित आहे। बोगद्याच्या ठिकाणी 80 मीटर रुंदीचे बोगदे प्रस्तावित आहेत। साधारणपणे 100 किलोमीटर प्रति तास या वेगाने प्रवास त्या ठिकाणी होऊ शकणार आहे आणि 3+3 असं 6 लेनचा हा रस्ता त्या ठिकाणी प्रस्तावित आहे। स्पीकरही बंद झाले, आता चालू झाले। अध्यक्ष महोदय, फार मोठा महत्वाकांक्षी प्रकल्प आहेत महाराष्ट्रासाठी आणि जगातला पहिला 10 प्रकल्पापैकी अध्यक्ष महोदय हा एक प्रकल्प असणार आहे। माझी सरकारकडे स्पेसिफिक मागणी आहे, आपण या संदर्भामध्ये एक प्राधिकरण नियुक्त करण्याची आवश्यकता आहे। जे प्राधिकरण अध्यक्ष महोदय त्या तिकडचे जिल्हाधिकारी असतील, आपले विभागाचे अधिकारी असतील, शिपिंगचे अधिकारी असतील, अध्यक्ष महोदय सेंट्रल गव्हर्नमेंटचे अधिकारी असतील, त्याचा प्राधिकरण नेमण्याची आवश्यकता अशासाठी अध्यक्ष महोदय, त्या तिकडचं नियोजन अध्यक्ष महोदय, त्या तिकडे आता या अध्यक्ष महोदय भरवीर ते तवा, केवळ भरवीर ते तवाचा प्रश्न असला तरी या संदर्भामध्ये कुठले कनेक्टिव्हिटी त्या ठिकाणी त्याला मिळणार आहेत। दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडोरची कनेक्टिव्हिटी त्याला कुठून मिळणार आहेत अध्यक्ष महोदय। गुजरातकडे अध्यक्ष महोदय दाणू हा आपला शेवटचा पोर्शन आहे महाराष्ट्राचा। अध्यक्ष महोदय कंडला पोर्ट डायरेक्ट आहे अध्यक्ष महोदय, सर्वात मोठा बिझनेस या पोर्टला गुजरातकडनं सुद्धा मिळणार आहे। तर गुजरात गव्हर्नमेंटची अध्यक्ष महोदय सामंजस्य करार, त्या जे वॉटर कनेक्टिव्हिटीचे जे मार्ग तयार होतील आणि कंटेनर पार्किंगची व्यवस्था होतील अध्यक्ष महोदय, त्यासाठी या सगळ्या आवश्यकता गोष्टीसाठी सरकार मोठा प्राधिकरण या संदर्भामध्ये विचार करून नेमणार का, आणि प्राधिकरण किती दिवसामध्ये या वाढवण बंदरचा आपण तयार करणार। अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे की वाढवण बंदर हे आपल्या देशाच्या आणि राज्याच्या विकासाला चालना देणारा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प त्या ठिकाणी निश्चितपणे होणार आहे। साधारणपणे एकूण 62 गावांमधनं आत्ताच्या घडीला हा रस्ता त्या ठिकाणी प्रस्तावित आहे। परंतु आदरणीय आमदार महोदयांनी जे काही मुद्दे उपस्थित केले, निश्चितपणे या प्रकल्पाच्या माध्यमातून इतरही भागामध्ये कशा पद्धतीने आपण विकास साध्य करू शकतो ते तपासून घेतलं जाईल आणि प्राधिकरणाच्या संदर्भातली जी काही सूचना आहे ती वरिष्ठांच्या पर्यंत नेली जाईल। पुढे जाऊया, आता बराच वेळ झाला। रईस शेख, शेवटचा प्रश्न। अध्यक्ष महोदय, पुढच्या प्रश्नावर देतो तुम्हाला, पुढच्या प्रश्नावर देतो। सरकार ने जो निर्णय लिया है फ्रेट कॉरिडोर बनाने का, उसका स्वागत करता हूं। योगेश भाई, आपने प्राधिकरण की बात किया,
इस परिसर में ऑलरेडी MMRDA, BSNA, MIDC, MSRDC, NHI ये इतने प्राधिकरण काम कर रहे हैं। अध्यक्ष महोदय, आप भी उस एरिया से जाते हैं, समृद्धि मार्ग आमने में आता है और ये पूरा लॉजिस्टिक हब जो आप बना रहे हो उसका एपिसेंटर भिवंडी है। योगेश भाई ने क्या कहा आपसे, सिंगल प्राधिकरण की जरूरत है, हर आदमी अपना DPR बना रहा है। भिवंडी में आपको पता है ट्रैफिक की परिस्थिति क्या है। आज हम लोग जो एग्जिस्टिंग ट्रैफिक फ्लो है, आप कलेक्टर से बात कीजिए, DPR लीजिए, मोबिलिटी प्लान लीजिए, आज एग्जिस्टिंग ट्रैफिक हैंडल करने की क्षमता नहीं है और जो आपने नियोजन किया है 10 साल के लिए वो भी नहीं है। तो आप क्या करने जा रहे हो? सिर्फ अनाउंसमेंट करने से नहीं जाएगा। मंत्री महोदय जी, योगेश जी का जो कहना है, आज 7 प्राधिकरण काम कर रहे हैं, किस तरह से आप ये प्रोजेक्ट को सक्सेस करेंगे? देश का सबसे बड़ा प्रोजेक्ट वहां पर है। अध्यक्ष महोदय, मैं आपसे भी निवेदन करता हूं, जो योगेश भाई ने कहा 7 प्राधिकरण की जगह पे 1 प्राधिकरण की इस एरिया में जरूरत है और जिस तरह से ट्रैफिक की परिस्थिति में बार बार बोलना नहीं चाहता, आप प्लीज उसको देखिए, यही मेरा निवेदन है। अध्यक्ष महोदय, जिथपर्यंत वाढवण बंदर ते समृद्धी महामार्ग या रस्त्याच्या संदर्भातला विषय आहे, या संदर्भामध्ये नॅशनल हायवे असेल, रेल्वे असेल, इतर डिपार्टमेंट्स असतील, यांच्याशी समन्वय साधून त्या ठिकाणी नियोजन पुढचं त्या ठिकाणी केलं जात आहे। आपण जे भिवंडी बायपासच्या संदर्भातल्या रस्त्याच्या अडीअडचणी या ठिकाणी विशद केलेल्या आहेत, मला वाटतं की अतिशय गंभीरपणे सरकारने त्या घेतलेल्या आहेत आणि साधारणपणे एवढ्या 4 ते 6 महिन्यामध्ये ट्रॅफिकचं कंजक्शन त्या ठिकाणी निश्चितपणे दूर होईल अशा प्रकारचं नियोजन शासनाने केलेलं आहे। होसकर साहेब, शेवटचा प्रश्न विचारा। अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा आहे की तो सर्वांचा याचा आहे। इगतपुरी तालुक्यातील माझ्या मतदारसंघात गोटी टोल नाका आणि समृद्धी टोल नाका फक्त 1.5 किलोमीटरचा अंतर आहे। अध्यक्ष महोदय, धुळा, नंदुरबार, जळगाव, नाशिक तिथं फक्त टोल भरतोच गोटी टोल नाक्यावर आणि समृद्धीला परत 1.5 किलोमीटर परत टोल भरावा लागतो। माझं म्हणणं एकच आहे की गोटीचा टोल माफ म्हणजे टोल माफ व्हावा किंवा समृद्धीचा व्हावा, हा माझा प्रश्न आहे। कुठला तरी एक टोल माफ व्हावा। अध्यक्ष महोदय, वाढवण बंदर ते समृद्धी महामार्ग हा जो काही रस्ता प्रस्तावित केलेला आहे, निश्चितपणे या रस्त्यामध्ये साधारणपणे घोटीच्या पासून एक रस्ता आपण त्या ठिकाणी समृद्धी महामार्गाला कनेक्ट करणार आहोत आणि म्हणून पुढचा एक टोल त्या माध्यमातून वाचू शकणार आहे, त्याचं प्रावधान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे। चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5। प्रश्न क्रमांक 18979 छापल्याप्रमाणे। अध्यक्ष महोदय, माझ्या चिंचवड मतदारसंघामध्ये काळेवाडी या ठिकाणी सह्याद्री सोसायटीच्या बिल्डिंगमध्ये विक्रांत वाईन आणि यांनी नियमबाह्य पद्धतीने म्हणजे त्या बिल्डिंगला कंप्लेशन नसताना सुद्धा या बिल्डिंगमध्ये वाईन शॉप चालू आहे। त्याचप्रमाणे अपूर्ण कागदपत्राच्या आधारे या वाईन शॉपला मान्यता मिळालेली आहे। तर माझं मंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना स्पेसिफिक प्रश्न आहेत की या अपूर्ण कागदपत्राच्या आधारे विक्रांत वाईनला ही जी काही लायसन्स देणाऱ्या अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करणार का? आणि महापालिकेच्या या अधिकाऱ्यांनी ज्यांनी इथे विदाऊट OC म्हणजे कंप्लेशन सर्टिफिकेट न घेता तिथे दुकान चालू करायला परवानगी दिली, त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का? त्याचप्रमाणे 4 डिसेंबर 2025च्या सुनावणीमध्ये सदर FL2 लायसन्स रद्द करण्याबाबत काय निर्णय झाला? आणि तिसरं, दादांनी उत्तर दिलंय की हे बजाज FL2 हे पण दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करेपर्यंत त्याचं लायसन्स हे रद्द करण्यात येईल। परंतु दादा, असे बराच वेळा होतं की आपण स्थलांतरित केल्यानंतर सुद्धा की त्या दुकानांच्या आजूबाजूला किंवा आत्ता ज्या दुकानांचे त्रास होतात तशाच पद्धतीचे स्थलांतरित झाल्यानंतर सुद्धा त्रास होतात। तर याबाबत आपण काही धोरणात्मक किंवा कडक कारवाई करणार आहात का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य शंकरराव जगतापांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे त्याला अनुसरून
आम्ही एक निर्णय घेतो, महाराष्ट्रातच FL2 आणि CL3 हे विदेशी किरकोळ विक्री केंद्र आणि देशी दारू किरकोळ विक्री केंद्र, देशी दारू विक्री केंद्र ह्या दोन्ही दुकानांच्या बाबतीत स्थलांतरासाठी नोंदणीकृत सोसायटीची NOC इथून पुढं घेणं बंधनकारक राहील. म्हणजे मग हा प्रश्न निकाली निघेल. कुठेही जर त्यांना दुकान काढायचं असेल, ते सोसायटीत असेल तर सोसायटीची NOC असल्याशिवाय आम्ही त्यांना तिथं परवानगी देणार नाही. अशा पद्धतीनं FL2 आणि CL3च्या बद्दलचा निर्णय आज ह्या प्रश्नाला उत्तर देत असताना राज्याकरताच आम्ही तो लागू करू. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, त्यांनी जे काही सांगितलेलं ही मॅटर, ही दोन्ही दुकानं आम्ही त्याच्यामध्ये सस्पेंड केलेली आहेत. पण त्याच्यातला एक जण कोर्टामध्ये गेला आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबईमध्ये रिट याचिका त्यांनी दाखल केली 8 डिसेंबरला. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सक्षम म्हणजे कोर्टाने असा आदेश दिला आहे, सक्षम प्राधिकरणास कायद्यानुसार कारवाई करण्यास हरकत नाही. तथापि अर्जदाराच्या विरुद्ध प्रतिकूल आदेश पारित झाल्यास त्याची अंमलबजावणी 1 आठवडा करता येणार नाही. आता त्याची तारीख पुन्हा 11/12/2025ला सुनावणी आहे. त्याच्यात काय हायकोर्ट निर्णय देत आहे त्याच्या पद्धतीनं पुढची कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. परंतु आपण जो काही शंकर जगताप साहेब सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं इथं ह्या दोघांच्यावर कारवाई त्या ठिकाणी आपण केलेली आहे. बोला. अध्यक्ष महाराज, अत्यंत समर्पक उत्तर दादांनी या ठिकाणी दिलेलं आहे. हे खरं आहे की राज्यामध्ये अनेक ठिकाणी FL2 CL3चे दुकानं ही सुरू होत आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दारूबंदी उठवल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी FL2 FL3 बियर बार, बियर शॉपी या ठिकाणी सुरू होत आहे. आणि एकंदर समाजमन लक्षात घेता या सर्व दुकानांना ज्या ज्या परिसरामध्ये हे दुकानं उघडली जात आहे त्या ठिकाणी लोकांचा विरोध आहे. परंतु दुर्दैवानं एकीकडे आपण एखादा उद्योग लावायचा प्रश्नोत्तराचा असेल, तास संपलेला आहे. चला घ्या. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय जलसंपदा मंत्री. माझं आहे ना अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ यांचं सन 1998च्या अधिनियम क्रमांक 23च्या कलम क्रमांक 47च्या अनुसार गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ छत्रपती संभाजीनगर यांचा सन 2022-23 या वर्षाचा वार्षिक लेखा अहवाल सभागृहासमोर ठेवतो. वार्षिक लेखा अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ अधिनियम 1998च्या कलम 85च्या पोटकलम 2अ व कलम 86च्या पोटकलम 2 अन्वये महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांचे सन 21-22 सन 22-23 या आर्थिक वर्षाचे लेखे अहवाल, सन 2022च्या वर्षाचा 24वा व सन 2023चा 25वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. वार्षिक लेखी अहवाल व वार्षिक अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. वार्षिक लेखा अहवाल व वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. माननीय जलसंपदा मंत्री. मान्य अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ अधिनियम 1997 मधील कलम 47च्या पोट कलम 4 अन्वये विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर यांचा सन 2020-21, 21-22, 22-23 करिताचा सुधारित अलग लेखा अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात आलेल्या विलंबाची कारणं सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. माननीय अन्न व औषध प्रशासन मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोट कलम 1 मधील खंड ब अन्वये हाफकिन जीव औषध निर्माण महामंडळ मर्यादित सन 2018-2019 ते सन 2020 ते 2021 या वर्षाचा अनुक्रमे 45वा, 46वा व 47वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबनाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. माननीय सामाजिक न्याय मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394/2 अन्वये लोकशाही अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांचा सन 2010, 2011 व 2011-2012 या वर्षाचा वार्षिक अहवाल महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ मर्यादित यांचे सन 2021-2022 या वर्षाचे वार्षिक अहवाल लेखी अहवाल तसेच महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395/1 अन्वये संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांचा सन 2019, 2020, 2021 व सन 2021-2022 या वर्षाच्या अनुक्रमे 46वा, 47वा व 48वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. अध्यक्ष महोदय, एक जरा विधेयक मांडायचं आहे. हो, नाही, विधेयक मांडायचं आहे. शासकीय विधेयके पुनर्स्थापनार्थ सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 100. एवढं झाल्यावर देतो. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 100 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधिग्राहीकरण विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 101 हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 101 हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील तर होय म्हणावे, प्रतिकूल असतील तर नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 100 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधिग्राहीकरण विधेयक 2025 मांडतो. सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 101 हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 102 इंट्रोड्यूस केल्यानंतर 101 झालं. अध्यक्ष महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 101 हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 101 हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 101 हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 101 हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 मांडतो. सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 101 हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 102. अध्यक्ष महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 102 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा व विधिग्राहीकरण विधेयक 2025 मांडण्यात मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 102 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा व विधिग्रहणीकरण विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 102 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा व विधिग्रहणीकरण विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे का? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 102 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा व विधिग्राहीकरण विधेयक 2025 मांडतो. सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 102 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा व विधिग्रहणीकरण विधेयक 2025 मांडण्यात आले. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 103. अध्यक्ष महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 103 महाराष्ट्र मुद्रांक दुसरी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास
मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 103 महाराष्ट्र मुद्रांक दुसरी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 103 महाराष्ट्र मुद्रांक दुसरी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील तरी होय म्हणावे, प्रतिकूल असतील तरी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 103 महाराष्ट्र मुद्रांक दुसरी सुधारणा विधेयक 2025 मांडतो. सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 103 महाराष्ट्र मुद्रांक दुसरी सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले. उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांचा महविसन नियम 57 अन्वय प्रस्ताव. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे कामकाज सल्लागार समितीची चर्चा इथं होऊ शकत नाही, परंतु माझी आपल्याला विनंती आहे, सगळ्या मंत्र्यांचं पण तसंच म्हणणं आहे. काय होतं अध्यक्ष महोदय, ऑर्डर ऑफ डे रात्री 11:30-12ला येतो आणि नंतर अक्षरशः ते ब्रीफिंग वगैरे घेणं इतकं आपलं काय ठरलं होतं की 5च्या पुढं त्याच्यामध्ये त्या लक्षवेधी घ्यायच्या नाहीत, तर त्या उशिरापर्यंत घेतल्या जात आहेत. माझी विनंती आहे की आपण यापुढे खबरदारी घेऊ की ऑर्डर ऑफ द डे आपण किमान 8 वाजेच्या आत सगळ्यांकडे पाठवू. कारण काल काय झालं, काल आपण आज स्पेशल सिटिंग मध्ये अधिक लक्षवेधी घ्यायचं ठरवलेलं, त्यामुळे थोडा वेळ गेला. पण यापुढे आपण उद्यापासून आजपासून तुम्हाला 8च्या आत ऑर्डर ऑफ द डे मिळेल, तेवढी आमची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने पुरवणी मागण्यांवरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 262 मधील 3 दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्यात यावी अशा प्रकारचा प्रस्ताव मांडला. प्रस्ताव असा आहे की पुरवणी मागण्यांवरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 262 मधील 3 दिवसांच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्यात यावी. प्रश्न असा आहे की पुरवणी मागण्यांवरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 262 मधील 3 दिवसांच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. वळसे पाटील साहेब बोला. अध्यक्ष महोदय, मला माहिती नाही त्याला हरकतीचा मुद्दा म्हणू की पॉइंट ऑफ प्रोसिजर म्हणू, पण एक अतिशय सार्वजनिक महत्त्वाची बाब आपल्या आणि आपल्या माध्यमातून या सर्व सभागृहाच्या निदर्शनास आणू इच्छितो. 4 वर्षाच्या पूर्वी मुंबईमध्ये एका महिलेवर अत्याचार झाल्यानंतर आपण या सभागृहाने त्याची अतिशय गंभीर अशी नोंद घेतलेली होती आणि त्याच्यानंतर या अशा घटना अनेक ठिकाणी घडतात. त्या घटना घडल्यानंतर पीडितेला तातडीनं न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी आपण या सभागृहामध्ये शक्ती विधेयक मांडलं होतं आणि ते शक्ती विधेयक आपल्या जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे पण गेलं होतं. जॉईंट सिलेक्ट कमिटीने विचारविनिमय करून ते शक्ती विधेयक पुन्हा सभागृहामध्ये आपण मंजूर केलं, एकमताने मंजूर केलं आणि नंतर आपण ते शक्ती विधेयक पुढच्या प्रोसिजरसाठी माननीय राष्ट्रपतीजींच्या मान्यतेस्तव पाठवलं. काही दिवसापूर्वी असं निदर्शनास आलेलं आहे की हे शक्ती विधेयक केंद्राने किंवा राष्ट्रपतीजींनी मान्य केलेलं नाही किंवा त्याच्यामध्ये काही सूचना केल्यात का काय मला माहीत नाही, परंतु ते विधेयक नक्की त्याचा फेट काय आता भविष्य काळामध्ये आपण राज्य सरकार म्हणून या विषयाच्या संदर्भात काय निर्णय घेणार आहोत आणि या अशा जिथं जिथं दुर्दैवी घटना घडतात तिथं त्या पीडित महिलांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून, जलद न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून
काय उपाययोजना आपण राज्य सरकार करणार आहोत हे जर सभागृहाला कळालं आणि सभागृहाच्या माध्यमातून जर महाराष्ट्रातल्या जनतेला कळालं तर बरं होईल, अशा प्रकारची माझी विनंती आहे. वळसे पाटील साहेब, काल मला वाटतं आपण नव्हता सभागृहात, पण सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी या विषयात सभागृहाला माहिती दिलेली आहे आणि त्यांनी जे मला आठवतं ते त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं की लॉ अँड ऑर्डर हा विषय कन्करंट लिस्टमध्ये असल्यामुळे सेंटरच्या कायद्यात काही तरतुदी आहेत आणि त्या जर आपल्या कायद्याशी संलग्न नसतील तर सेंटरच्या कायद्यांना ओव्हररायडिंग म्हणजे त्यांच्याकडे ओव्हररायडिंग पॉवर्स आहेत आणि म्हणूनच आता ज्या कॉन्फ्लिक्टिंग नसतील प्रोव्हिजन्स त्या आपण इम्प्लिमेंट करण्यासाठी योग्य पावलं घेऊन परत राष्ट्रपतींकडे पाठवण्यासंदर्भातली घोषणा किंवा त्या संदर्भातली माहिती ही मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहाला दिलेली आहे. बोला. अध्यक्ष महोदय बोला. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून शासनाला एक गोष्ट माझी निदर्शनात आणून द्यायची आहे की अध्यक्ष महोदय, तुम्हाला संधी दिली जाणार. जी कंपनी आहे तिचं जळगावला ऑफिस आहे आणि अशी एक दुर्दैवी घटना झाली त्या ठिकाणी की 2 तारखेला माथाडी कामगार हे मतदानासाठी सुट्टी असल्यामुळे त्या दिवशी त्यांना सुट्टी देण्यात आली आणि सुट्टी देऊन 2 शिफ्टमध्ये असलेली जी कामगारांची टोळी होती त्याला शिफ्टवरती त्या ठिकाणी कामावर हजर राहण्यासाठी बंधनकारक केलं. अध्यक्ष महोदय, मला शासनाला आपल्या माध्यमातून एक विनंती करायची आहे की या 40 माथाडी कामगारांना पेट्रोलियम कंपनीने कामावर येण्यास मज्जाव केलेला आहे. त्याच्यामध्ये कलेक्टर आणि लेबर कमिशनर या दोघांनी हस्तक्षेप केला, पण दोघांच्याही हस्तक्षेप केल्यानंतर सुद्धा त्या कामगारांना आत्तापर्यंत कामावर घेतलेलं नाहीये. मी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करतो की त्याच्यावर तातडीने कामगार विभागाच्या माध्यमातून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. नानाभाऊ बोला. अध्यक्ष महाराज, मला थोडंसं एक माहिती मला कन्फ्युजन आहे. आत्ताचं जे कामकाज चाललेलं होतं त्याच्याबद्दलचं त्याचं एक स्पष्टीकरण मला पाहिजे. अध्यक्ष महाराज, माननीय महसूल मंत्र्यांनी काही बिलं या ठिकाणी इंट्रोड्यूस केलेले आहेत. कुठेही आपल्या आजच्या ऑर्डर ऑफ डेमध्ये नाही. तो एक मला स्पष्टीकरण अध्यक्ष महोदय पाहिजे. आणि दुसरं, अजितदादांनी जे आज पुरवणी मागण्या चर्चा मतदानाचे याच्याबाबतचा एक प्रस्ताव आपल्याकडे मांडला आणि आपण त्याला बहुमतानं पारित केलेला आहे. तर याच्यात चर्चा होणारच नाही का? हा 2 गोष्टीचं मला स्पष्टीकरण द्यावं. नानाभाऊ, आपले दोन्ही मुद्दे मला वाटत नाही योग्य आहेत. 6 नंबरचा आपला ऑर्डर ऑफ द डे मध्ये ही 4 बिलं इंट्रोडक्शनसाठी दाखवलेली आहेत. 1 नंबर 2, अजितदादांनी जो प्रस्ताव मांडला आहे तो सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांनी 57 अन्वये 3 दिवसाची मुदत कमी करण्यासंदर्भ ती जी तरतूद आहे ती शिथिल करण्यासंदर्भातला प्रस्ताव मांडलाय. चर्चा होणार नाही, चर्चा आधी घेऊन मुदतीच्या आधी घेण्यासंदर्भात त्यांनी मांडलाय. त्यामुळे तेच मला पाहिजे होतं. म्हणून आम्हाला महत्त्वाचं आहे की या पुरवणी मागण्यामध्ये सन्माननीय सदस्यांना त्यांच्या मतदारसंघातल्या जे काही मुद्दे असतील ते मांडायचा वेळ मिळतो अध्यक्ष महाराज. आणि म्हणून मला याला ते वेळ कमी करण्याच्या पेक्षा हे 3 दिवस. नानाभाऊ, हे टेबल पहिल्या दिवशी झालेलं आहे, असं काय करता? अच्छा ठीक आहे, मी माझ्या विचार येतो. चला अध्यक्ष महाराज, मी महत्वपूर्ण एका विषय. आता योगेश सागरजी, मी महत्वपूर्ण विषय नाही ना, माझा विषय आहे ना अध्यक्ष महाराज. तुम्हाला नानाभाऊ, तुम्हाला यापुढे तुमचे विषय सिलेक्ट करून बोलायला लागतील, कुठचे महत्वाचे आहेत. तुम्हाला पहिली संधी दिली, आता अजून महत्वाचं दुसरं काय? मी जे नोटीस दिलेलं अध्यक्ष महाराज, मी एका महत्वपूर्ण विषयावर आपल्या सदनाचं लक्ष आणि आपल्या लक्ष वेधतो अध्यक्ष महाराज. राज्य निवडणूक आयुक्ताविरुद्ध भारतीय राज्यघटनेच्या कलम 243 क अंतर्गत बेकायदेशीर कृत्या केल्याबद्दल पदावरून दूर करण्यासाठी आवश्यक ती प्रक्रिया तात्काळ सुरू करण्याबाबतचा हा माझा प्रश्न अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं असेल की राज्यामधल्या नगरपालिका नगरपंचायतच्या ज्या निवडणुका झाल्यात आणि त्या निवडणुकांमध्ये जनतेमध्येही संभ्रम आला आणि राजकीय पक्षामध्येही संभ्रम निर्माण करण्याची परिस्थिती झाली.
आज पण आपण पाहिलं की आज महानगरपालिकेची मतदानाची अंतिम सूची जाहीर करणार होते, पण आजच्या जागी आता तिला 15 तारखेला करायचं निवडणूक आयोगाने वेळेवर ते सूचना दिलेली आहे. अध्यक्ष महाराज मतदानाच्या 1 दिवसाच्या पहिले निवडणुका रद्द करणं आणि त्याच्या तारखा वाढवणं या पद्धतीच्या अनेक गोष्टी या आत्ताच्या झालेल्या निवडणुकामध्ये आपण पाहिलेल्या आहेत. अध्यक्ष महाराज मी या माध्यमातून आपल्याला आणि त्याच्याबद्दलची प्रतिक्रिया राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा त्या ठिकाणी व्यक्त केली आहे की असं आम्ही कधीही पाहिलं नाही ज्या घटना आता या निवडणुकीमध्ये घडलेल्या आहेत. आणि म्हणून आपणास अत्यंत महत्त्वाच्या या तातडीच्या विषयासंदर्भात हे निवेदन सादर करीत आहे की राज्य निवडणूक आयुक्तांनी अलीकडील नगरपालिका, नगरपरिषदा व नगरपंचायत निवडणुकाच्या प्रक्रियेदरम्यान काही प्रभागाच्या तसेच नगरपरिषद अध्यक्षांच्या पदाच्या निवडणुकांपुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आहे. निवडणूक प्रक्रिया एकदा अधिसूचित झाल्यानंतर निवडणुका पुढे ढकलण्यासंदर्भात कोणतेही तरतूद विद्यमान कायदे किंवा भारतीय राज्यघटना प्रदान करीत नाही. याविषयी राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी सुद्धा माध्यमांसमोर निवडणूक पुढे ढकलण्याची कोणतीही तरतूद नसल्याचे सांगून राज्य निवडणूक आयुक्ताची ही कृती बेकायदेशीर असल्याचे सार्वजनिकरित्या मत व्यक्त केले आहे. वरील कृती ही राज्य निवडणूक आयुक्ताच्या घटनात्मक अधिकाराचा अतिरेक असून भारतीय राज्यघटनेच्या कलम 243 क मध्ये नमूद असलेल्या स्वायत्त, निष्पक्ष व पारदर्शक निवडणूक प्रक्रियेच्या मूलतत्वांना बाधक आहे. या कारणास्तव सदर कृती ही राज्य निवडणूक आयुक्ताविरुद्ध महाभियोग समान प्रक्रिया राबवण्याची गरज असल्याचे माझे मत आहे. आपल्या हस्तक्षेपाने संविधानाच्या अधिष्ठानावर आधारित असलेली निवडणूक प्रक्रिया अबाधित राहील असा मला विश्वास आहे. भारतीय राज्यघटनेचे कलम 243 क मधील तरतुदीनुसार राज्य निवडणूक आयुक्ताविरोधात बेकायदेशीर कृत्य केल्याबद्दल त्यांना पदावरून दूर करण्याची आवश्यक प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यासाठी आपण शासनाला निर्देश द्यावा. अध्यक्ष महाराज याच्यामध्ये एक घटना अजून झाली अध्यक्ष महाराज की जसं 3 तारखेचं काउंटिंग होतं आणि त्यांनी आता त्याला 21 तारखे केली. त्याच्यामुळे जे काही निवडणूक अधिकारी जे होते त्यांना जे वेळेवर पत्र गेलं त्याच्यामध्ये अध्यक्ष महाराज मी विशेष करून एक सालेकसाचं घटना त्या ठिकाणी झाली आणि त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने जे काही वेळेवर पत्र नानाभाऊ मुद्दा काय आहे की पदावरून काढण्यासाठी आपण शिफारस करत आहात ना? काही मी सांगतो ना अध्यक्ष ठीक आहे. आता नाही वेळ आपल्याला अजून घालवता येणार नाही. नाही बसून घ्या. आपण 243 क च्या अनुसार त्यांना पदावरून काढण्याची मागणी केली आहे. 243 क च्या अनुसार पदावर न काढायचं असेल तर 123 आणि 124 आर्टिकल 123 आणि आर्टिकल 124 प्रमाणेच काढता येतं. ज्या प्रकारे हायकोर्ट जजचं इम्पिचमेंट होतं तीच प्रोसिजर स्टेट इलेक्शन कमिशनला काढण्यासाठी लागू केली जाईल. ती या सभागृहाच्या अखत्यारीतला विषय नाही आहे आणि शासन तर मुळीच तसं करू शकत नाही. त्यामुळे मला वाटतं या विषयावरती आपण आता अजून बोलणं अपेक्षित नाही आहे. काय महाराज ऐकून तर घ्या. अध्यक्ष महाराज माझं अध्यक्ष महोदय बोलणं झालंय. फार गंभीर अध्यक्ष महोदय हा विषय आहे. अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघात काल एका 5 वर्षाची चिमुकली अध्यक्ष महोदय मी या सभागृहामध्ये आज किती बिझनेस आहे पूर्ण सगळं नाना रस्त्यावरती चर्चा आहे. नाना अध्यक्ष महोदय मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महोदय आपण मला एक मिनिट नाना भाऊ तुम्ही उभे राहिलात. तुम्हाला मी पहिली वेगळा मुद्दा मांडायला दिला त्यानंतर तुम्ही अजून दुसरा मुद्दा मांडला. तुम्ही जो मुद्दा मांडला तो कसा या सभागृहात त्याच्यावर चर्चा होऊ शकत नाही याचं मी रुलिंग दिलं. आता अजून काय बोला. रुलिंग द्यायच्या पहिले आम्हाला बोलू तर द्या अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज आम्हाला आपण रुलिंग देण्याचा आपला अधिकार आहे अध्यक्ष महाराज. आणि या विषयावर या सभागृहात चर्चा होऊ शकत नाही हे मी रुलिंग दिल्यानंतर परत तुम्ही चर्चा करणार असाल तर आता मी काय बोलू पुढे. मला अध्यक्ष महाराज आपलं कायदा मंडळ आहे काय नाही होऊ शकत. इलेक्शन कमिशन स्टेट कमिशनवर आहे अध्यक्ष महाराज. आपण स्टेट कमिशन आहे 243 क वाचा. ठीक आहे मी वाचून दाखव पूर्ण तुम्हाला.
सन्मान्य सदस्य श्री नाना पटोले विधानसभा सदस्य यांनी राज्याच्या राज्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध भारतीय राजघटनेच्या कलम 243 क अंतर्गत बेकायदेशीर कृत्य केल्याबद्दल पदावरून दूर करण्यासाठी आवश्यक ती प्रक्रिया तात्काळ सुरू करण्याबाबत दिनांक 8/12/2025 रोजी निवेदन दिले आहे. राज्य निवडणूक आयुक्तांनी नुकत्याच नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत निवडणुकीच्या प्रक्रियेदरम्यान काही प्रभागांच्या तसेच नगरपरिषद अध्यक्ष पदाच्या निवडणुका पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. त्याबाबतची कोणतीही तरतूद विद्यमान कायद्यामध्ये किंवा राज्यघटनेमध्ये नसताना निर्णय घेऊन बेकायदेशीर कृती केल्याने व त्याद्वारे स्वायत्तता, निपक्षपाती व पारदर्शक निवडणूक प्रक्रियेच्या मूल्यांना बाधित करणारा निर्णय घेतल्याने राज्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध राज्यघटनेच्या कलम 243 के मधील तरतुदीनुसार त्यांना पदावरून दूर करण्याची प्रक्रिया सुरू करण्यासाठी शासनाला निर्देश देण्याची त्यांनी विनंती केली आहे. याबाबत मी प्रथम भारतीय संविधानातील अनुच्छेद 243 के मधील तरतुदी सभागृहासमोर निदर्शनास आणीत आहे. 243 K election to the Panchayat. The superintendent's direction and control, the preparation of election rolls for and the conduct of all elections to the Panchayat shall be vested in the State Election Commission, consisting of a State Election Commissioner to be appointed by the Governor, subject to the provisions of any law made by the legislature of a state. The condition of service and tenure of office of the State Election Commission shall be such as the Governor may by rule determine. Provided that the State Election Commissioner shall not be removed, the State Election Commissioner shall not be removed from his office except in like manner and on the grounds as a judge of a high court, and the conditions of service of State Election Commissioner shall not be varied to his disadvantage after his appointment. The governor of हे रेलेव्हंट वाचला तर पुढचं 243 के मधील उपरोक्त तरतुदी विचारात घेता त्यातील परंतु कामामध्ये असे स्पष्टपणे नमूद केले आहे की उच्च न्यायालयाचे न्यायाधीशाला त्याच्या पदावरून ज्या रीत्याने व ज्या कारणावरून दूर केले जाते त्या व्यतिरिक्त अन्य रीत्याने व अन्य कारणावरून राज्य निवडणूक आयुक्ताला दूर केले जाणार नाही आणि राज्य निवडणूक आयुक्ताच्या सेवा शर्तीमधून त्यांच्या नियुक्तीनंतर त्याला अहितकारक होतील अशा प्रकारे बदल केले जाणार नाहीत. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला त्याच्या पदावरून ज्या रीत्याने दूर केले जाते त्याप्रमाणे राज्य निवडणूक आयुक्ताला देखील पदावरून दूर करण्याच्या सुस्पष्ट तरतुदी आहेत. या अनुषंगाने भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 117 ख मधील तरतुदी विचारात घेता उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नियुक्ती व त्याबाबतच्या शर्तीबाबत असे स्पष्ट अधिनियमित केले आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशास पदावरून दूर करण्यासाठी अनुच्छेद 124 च्या खंड 4 मधील तरतुदी केलेल्या रीत्याने राष्ट्रपती न्यायाधीशास त्यांच्या पदावरून दूर करू शकतील. या अनुषंगाने भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 124 च्या खंड 4 मधील तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशास साबित झालेल्या गैरवर्तन किंवा अक्षमता या कारणास्तव त्यांच्या पदावरून दूर करण्यासाठी संसदेत प्रत्येक सभागृहाकडून त्या सभागृहातील एकूण सदस्य संख्या बहुमताच्या आणि त्या सभागृहातील उपस्थित असलेल्या आणि मतदान करणाऱ्या सदस्यांच्या 2/3हून कमी नाही इतक्या बहुमताचा पाठिंबा असणारे समावेदन त्याच सत्रात राष्ट्रपती सादर करण्यात आल्यानंतर राष्ट्रपतीने आदेश दिल्याखेरीज त्यांच्या पदावरून दूर केले जाणार नाही असे अधिनियमित केले आहे. भारतीय संविधानातील उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशास पदावरून दूर करण्याबाबतच्या अनुच्छेद 217 व अनुच्छेद 124(4) मधील तरतुदींच्या साकल्याने विचार करता ज्याप्रमाणे उच्च न्यायालयाच्या व सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशास पदावरून दूर करण्याची घटनात्मक कार्यपद्धती अधिनियमित करण्यात आली आहे
तीच कार्यपद्धती राज्याच्या निवडणूक आयुक्तांना देखील पदावरून दूर करण्यासाठी अधिनियमित करण्यात आलेल्या आहेत. याबाबतची अधिकारिता ही केवळ संसदेची असून राज्य विधिमंडळामध्ये राज्याच्या निवडणूक आयुक्तांचा पदावरून दूर करण्यासाठी प्रक्रिया करता येणार नाही व तसे संविधानाला अपेक्षित नाही. हे सभागृह संविधानानुसार कामकाज करणारे सभागृह असून संविधानाला अपेक्षित नसलेल्या कार्यपद्धतीत अवलंबिणे अपेक्षित नाही. त्यामुळे राज्य निवडणूक आयुक्तांच्या पदावरून दूर करण्याची प्रक्रिया सुरू करण्याबाबत सन्मान्य सदस्य श्री नाना पटोले यांनी दिलेले निवेदनावर या सभागृहाने अथवा राज्य शासनाने कारवाई करणे अपेक्षित नाही. आता अजून बोलता देणार नाही, मी पूर्ण रुलिंग दिलेलं आहे. बोला. अध्यक्ष महोदय, नाना पटोले. हो नानासाहेब, हो नानासाहेब. नाही काय बोलणार? रेकॉर्डवरती देतो तुम्हाला. काय हे रेकॉर्डवरती देतो तुम्हाला. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय माननीय वळसे पाटील साहेबांनी जो विषय घेतलाय, अध्यक्ष महोदय, त्या एका महिलेला त्वरित न्याय मिळण्यासाठी शक्ती कायद्याचा अवलंबन करण्यासारखा. अध्यक्ष महोदय आपण रुलिंग द्या. माझी विनंती आहे, आपण आसनवर बसून माझ्या या मतावर सरकारला रुलिंग द्या. अध्यक्ष, एक 5 वर्षाची अध्यक्ष महोदय मुलगी, 5 वर्षाची, त्या 5 वर्षाच्या मुलीला अध्यक्ष महोदय एक 18 वर्षाचा खालचा मुलगा हा त्याच्यावरती अत्याचार करतो. अध्यक्ष महोदय, अत्याचार झाल्यावर अध्यक्ष महोदय संध्याकाळी 6:30 वाजता महानगरपालिकेच्या कांदिवलीतल्या शताब्दी रुग्णालयामध्ये ब्लिडिंग चालू असताना त्या 5 वर्षाच्या मुलीला घेऊन जायला येते. अध्यक्ष महोदय 6:30 ते 7:30, 8:30, 9:30 3 तासापर्यंत त्या मुलीवर कुठलाही प्रकारचा उपचार करण्यात अध्यक्ष महोदय आला नाही. अध्यक्ष महोदय 9:30 वाजता कुपर हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी सगळा प्रोटोकॉल म्हणजे पेपर प्रोटोकॉल महापालिकेचा, मेडिकल लिगल केस आहे ना अध्यक्ष महोदय, डॉक्टर अडकायला नाही पाहिजे, मुलीचा जीव गेला तरी चालेल, डॉक्टरना काय अडचण नाही झाली पाहिजे. मेडिकल लिगल केसच्या नावावर 3 तास पेपर वर्क सुरू राहिले. नायर हॉस्पिटलमध्ये अध्यक्ष महोदय बेड बुक करावा लागतो असं त्यांचं म्हणणं आहे की नायर हॉस्पिटलला बेड बुक करावा लागतो. अध्यक्ष महोदय 1200 बेडची हॉस्पिटल, 5 वर्षात ही अध्यक्ष महोदय अत्याचार झालेली मुलगी, त्याचा अध्यक्ष महोदय ब्लिडिंग सुरू आहे, त्याला रक्तस्राव सुरू आहे, त्याला अध्यक्ष महोदय 3 तासानंतर नायरमध्ये पाठवायची महापालिकेकडनं शताब्दी रुग्णालयामधनं व्यवस्था होते. अध्यक्ष महोदय सिस्टम सुधारायची गरज आहे. अत्याचार झालाय, कायद्याने कारवाई होईल. सिस्टम अध्यक्ष महोदय महापालिकेच्या त्या रुग्णालयातले जे डॉक्टर जबाबदार असतील तातडीने अध्यक्ष महोदय त्या डॉक्टरवर कारवाई झाली पाहिजे. एक आणि 15 वर्षाचा मुलगाने अत्याचार केला अध्यक्ष महोदय, तो आता ज्युएनाइल कोर्टमध्ये जाईल. 18 वर्षाचा झाल्यावरती त्याचा काय होईल ते आपल्याला माहित नाही, पण त्या पीडितेला अध्यक्ष महोदय न्याय मिळाला पाहिजे. एखादा मुलीवर किंवा महिलेवर वयाचा खालचा असला तरी. सन्मान्य सदस्य योगेश सागरजींनी जी माहिती आज सभागृहात दिलेली आहे ती अत्यंत दुःखनीय आणि चिंताजनक आहे. कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने अत्यंत दुःखनीय अशी बाब त्यांनी आज सभागृहासमोर आणलेली आहे. शासनाने याची गंभीर दखल घेऊन त्वरित उपाययोजना करून अधिवेशन संपण्यापूर्वी या संदर्भातलं निवेदन करावं. सुमित वानखेडे. मी आमचा जो अध्यक्ष महोदय योगेश भाऊ, अध्यक्ष महोदय, आमचा वर्धा जिल्हा गांधी जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यातली अत्यंत गंभीर आणि धक्कादायक अशा घटनेची माहिती मी सभागृहाला देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ हा आर्वी मतदारसंघ आहे आणि इथून 70 किलोमीटर असलेल्या कारंजा तालुका ही नगरपंचायत आहे. त्या ठिकाणी अतिशय धक्कादायक घटना काल घडली. DRI म्हणजे डायरेक्टर ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्स यांनी या छोट्याशा 10-15 हजार लोकसंख्या असलेल्या गावात रेड टाकली, छापेमारी केली. खऱ्या अर्थाने आम्हाला तर दारूबंदी असल्यामुळे अवैध दारूच्या रेडची आम्हाला सवय झालेली आहे. पण अध्यक्ष महोदय, अशा ग्रामीण भागामध्ये कालच्या रेडमध्ये काय मिळालं DRIला, तर त्या ठिकाणी 192 कोटी किमतीचे 128 किलोचे मेफेड्रोन म्हणजे MD ड्रग हे मिळाले. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अधिवेशन चालू असताना 70 किलोमीटर दूर
MD ड्रग्सचा ग्रामीण भागात कारखाना हे अतिशय धक्कादायक अशी बाब आहे. आतापर्यंत जेवढाही मेट्रो सिटीज असते त्या ठिकाणी पार्टी ड्रग म्हणून MD ड्रग्सचा वापर होतो, परंतु पहिल्यांदा हे ड्रग हे सर्वसामान्य माणसाच्या दारापर्यंत, शेतकऱ्यांच्या दारापर्यंत आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ही अतिशय गंभीर घटना आहे. याच्या DRI ही कारवाई केली, परंतु जिल्ह्यातील पोलीस यंत्रणेला याची काहीही माहिती नाही. त्या ठिकाणी 285 किलोच्या जवळपास कच्चा माल अजून सापडलेला आहे. करोडो रुपयाचा माल त्या ठिकाणी उपलब्ध काल DRIला झालेला आहे. या घटनेचे अध्यक्ष महोदय दोनच अर्थ निघतात. एक म्हणजे वर्धा जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा ही पूर्णपणे कोलॅप्स झालेली आहे, किंवा पोलीस यंत्रणेचे लागेबांधे अशा पद्धतीच्या अवैध ड्रग रॅकेट चालवणाऱ्या लोकांशी आहेत. माझी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की ही जे काही अत्यंत गंभीर असं ड्रग्सचं रॅकेट या ठिकाणी सुरू होतं, याची नीट चौकशी SITच्या माध्यमातून झाली पाहिजे. यांना करोडो रुपयाचा, अब्जो रुपयांचा फायनान्स कोण करत होतं, हा ड्रग कुठे विकला जात होते, नागपूरला विकला जात होते, अमरावतीला विकला जात होते, संपूर्ण विदर्भात विकला जात होतं, याची चौकशी करण्यात यावी. या संपूर्ण प्रकरणाची माहिती सभागृहाला मंत्री महोदयांनी द्यावी आणि जिल्हा प्रशासनाचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांची जबाबदारी फिक्स करावीत. अशा पद्धतीची घटना जर ग्रामीण भागामध्ये होत असेल तर भावी पिढीसाठी ही अत्यंत धोकादायक अशी स्थिती आहे. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. बोला तुम्ही बोला. अध्यक्ष महोदय, मागच्या अधिवेशनामध्ये माननीय मंत्री उदय सामंतजींनी या सभागृहामध्ये स्टेटमेंट केलं होतं की मुंबई शहरामध्ये जेवढे सिमेट्री, कब्रस्तान आणि स्मशानभूमी नवीन आराखड्यामध्ये जे आले, नवीन DPR मध्ये, डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये जे दाखवण्यात आलेलं आहे, त्याचा संपूर्ण DPR तयार करून या पटल्यावरती या सदनमध्ये ठेवणार होते. ते मला वाटतं की अजूनपर्यंत आमच्या समोर आलेलं नाही. मुंबईची परिस्थिती एवढी विकट आहे की डिकम्पोज बॉडी सगळे कब्रस्तानमधून बाहेर येत आहेत. स्मशानामध्ये तर अशी परिस्थिती आहे की सगळ्या आजूबाजूला लोक राहायला आले आणि त्यांना फार पोल्युशनचा त्रास होत आहे. आणि ख्रिश्चन सिमेट्रीमध्ये तर जागाच नाही, अशी परिस्थिती मुंबईमध्ये निर्माण झालेली आहे. तर मला मंत्री साहेबांकडून हेच अपेक्षा आहे की जे शब्द त्यांनी मागच्या अधिवेशनामध्ये दिला होता की मुंबई महानगरपालिकेच्या या बजेटमध्ये जेवढी स्मशानभूमी, कब्रस्तान आणि सिमेट्री आहेत त्या सगळ्यांचं DPR तयार करून या पटल्यावरती आपण ठेवणार होते, त्याच्याबद्दल त्यांनी सांगावं. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिका ही त्याचं क्षेत्रफळ जे आहे ते फार मोठं आहे. सभागृहामध्ये जे आश्वासन दिलं होतं त्या पद्धतीनं कब्रस्तान आणि स्मशानभूमीच्या जागांचं सर्वेक्षण सुरू आहे. काही दिवसामध्ये तो अहवाल महानगरपालिकेकडे येईल आणि मग तो पटलावर ठेवण्यात येईल. नाही, त्याच्यामध्ये मंत्री महोदय, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा स्मशानभूमीचे विषय आहेत की ज्या म्हणजे हिंदूंचे असतील, मुस्लिम समाजाचे असतील, अनेक स्मशानभूमींना जागा नाही. त्याच्यासाठी काहीतरी आपण धोरण ठरवलं पाहिजे आणि त्या ग्रामपंचायतींना किंवा नगरपालिका, महानगरपालिका क्षेत्रामध्ये त्या जागा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, कारण लोकसंख्या वाढलेली आहे. तर त्याच्या बाबतीमध्ये आपण धोरण ठरवलं पाहिजे. होय अध्यक्ष महोदय. हा, बाबासाहेब. अध्यक्ष महाराज, मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल. आज या नागपूर शहरामध्ये असंख्य शिक्षक, असंख्य पोलीस पाटील आणि उमेदच्या माध्यमातून बचत गटाच्या असंख्य महिला विविध मागण्या घेऊन सरकारकडे आपलं म्हणणं मांडायला आलेले आहेत. तर आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की त्या शिक्षकांची, त्या पोलीस पाटलांच्या आणि त्या बचत गटांच्या महिलांचं म्हणणं आपल्या सरकारने ऐकून घ्यावं आणि लवकरात त्वरित त्याचा निर्णय त्या शिक्षकांना, पोलीस पाटलांना आणि महिलांना द्यावा. धन्यवाद. ठीक आहे. शेळके साहेब. अध्यक्ष महोदय, जलसंपदा विभागाच्या माध्यमातून माझ्या मावळ तालुक्यातील असलेलं कासरसाई धरण असेल, पवनार धरण असेल, आंध्रा धरण, अशा वेगवेगळ्या राज्य सरकारची जी धरणं आहेत, या धरणाच्या भोवताली जे स्थानिक भूमिपुत्रांची घरं आहेत किंवा काही छोटे मोठे व्यवसाय सुरू केले आहेत त्याच्यावरती कारवाई करण्याचे निर्देश संबंधित विभागाने दिले. त्यातून मागच्या काही दिवसापासून स्थानिक भूमिपुत्रांचा रोजगार हिरावून घेतला जातोय, त्यांची दुकानं तोडली जात आहेत, घरं तोडली जात आहेत. माझी राज्य सरकारला आपल्या माध्यमातून विनंती आहे की ज्या शेतकरी बांधवांचं, ज्यांनी 40-45 वर्षापूर्वी धरण क्षेत्राकरता आपली जागा दिली, ज्यांची जागा भूसंपादन करण्यात आली, परंतु त्या शेतकऱ्यांचं पुनर्वसन केलं नाही,
अशा शेतकऱ्यांच्या कुठल्या व्यवसायावरती किंवा त्यांच्या रोजगारावरती त्यांच्या घरावरती बुलडोजर फिरू नये, त्यांना विश्वासात घ्यावं, त्यांचं पुनर्वसन करावं आणि त्यानंतरनं जी काही शासकीय किंवा आपली कायदेशीर प्रक्रिया असेल ती आपण पूर्ण करावी अशी माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे. धन्यवाद. हेमंत रासने. माननीय अध्यक्ष महोदय, हेमंत रासने साहेब. माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या पुणे शहरातील सार्वजनिक गणेशोत्सवातील गणेश मंडळांवर स्पीकरच्या माध्यमातून खटले दाखल केलेले आहेत. जी विसर्जन मिरवणूक 24 तास चालते आणि त्याच्यानंतर रात्री 12 नंतर स्पीकर मंडळ बंद करतात, पण 2-4 मंडळांचे चालू असताना जवळजवळ 250 मंडळांवर स्पीकरचे खटले दाखल केले. आपण मागच्या अधिवेशनामध्येच या राज्यातील गणेशोत्सवाला राज्य महोत्सव म्हणून घोषित केलं. गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता 2-2, 3-3 महिने समर्पित होऊन हा उत्सव चांगला साजरा करतो. स्वातंत्र्यापासून 125 वर्षाची परंपरा असणारा हा गणेशोत्सव दरवर्षी निस्सीम भावनेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीचे खटले दाखल केले जातात. तर हे सर्व खटले गणेश मंडळांवर लादलेले खटले त्वरित मागे घ्यावे ही माझी मागणी आहे. जितेश शांतापूरकर. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील देगलूर जितेश शांतापूरकर. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील देगलूर व बिलोली या तालुक्यासह संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये बिबट्याच्या वास्तव्यामुळे खळबळ निर्माण झालेली आहे. बिबट्या तसेच हिंस्र व वन्य शावपदांच्या भीतीमुळे दिवसासुद्धा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शेतावर जाणं अवघड झालेले आहे. महाराष्ट्र राज्य वीज मंडळाच्या ढिसाळ नियोजनामुळे दिवसा लोडशेडिंग व रात्री वीज चालू ठेवत असल्याने शेतीला पाणी देण्यासाठी जीवावर उदार होऊन रात्री बेरात्री शेतकऱ्यांना शेतावर जावे लागत आहे. वन विभागाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे बिबट्या तसेच अन्य वन्यजीव सर्रास नागरी वस्त्यांमध्ये वावरताना आढळून येत आहे. सर्वसामान्य नागरिकांमध्ये कमालीचं दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. राज्यात अनेक ठिकाणी वाघ आणि बिबट्या यांनी नागरी वस्ती शिरून पाळीव जनावरांचं नव्हे तर लहान मुले, अबाल, वयोवृद्ध नागरिकांना भक्ष्य केल्याच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसून येत आहे. या सर्व गंभीर घटनांनी शासनाने तात्काळ दखल घेऊन बिबट्यांना तात्काळ जेरबंद करण्याचे वन विभागाला आदेश देणं, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या संबंधित अधिकाऱ्यांना दिवसाची लोडशेडिंग बंद करण्याची ताकीद देण्यात यावी, यासाठी मी हा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या द्वारे हा मुद्दा या ठिकाणी मांडून विनंती करत आहे. धन्यवाद. नाना पटोले साहेब. अध्यक्ष महाराज, शासनाच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार व मानधनात दुप्पट वाढ करण्याबाबत राज्य शासनाच्या मुख्यमंत्री व युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यातील युवक युवतींना खाजगी व शासकीय आस्थापनेमध्ये 11 महिन्याचे प्रशिक्षण देण्यात येत असणे, या योजनेत प्रशिक्षण प्राप्त 1,75,000 प्रशिक्षण पूर्ण करून पुन्हा शासनाच्या नाकारते धोरणापुढे बेरोजगार होणे, आज हे प्रशिक्षित बेरोजगार युवक व युवती आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलत असणे, लातूर, छत्रपती संभाजीनगर येथे आत्महत्याही झाल्या असणे, त्यामुळे या प्रशिक्षित युवक युवतींना त्यांच्या शैक्षणिक क्षमतेप्रमाणे विविध शासकीय आस्थापनेमुळे कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे व मानधनामध्ये दुप्पट वाढ होणे आवश्यक असणे, हे प्रशिक्षित युवक युवती राज्यात सातत्याने आंदोलन करत असणे, आपला रोष व्यक्त करत असणे, त्यामुळे शासनाने निर्णय घ्यावा व त्यांना कायमस्वरूपी रोजगार द्यावा व त्यांना कायमस्वरूपी रोजगार त्यांच्या मानधनात सदरील विषय गंभीर व महत्त्वाचा असल्याने सदर विषयावर या ठिकाणी मी पॉईंट मांडत असताना अध्यक्ष महाराज, सुरुवातीला जेव्हा निवडणुकीच्या पहिले राज्याचे आताचे मुख्यमंत्री आपले जे लोढा मंत्रीजी आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आताचे त्यावेळेचे मुख्यमंत्री यांनी या सगळ्यांचं एक मोठं संमेलन घेतलं होतं आणि त्या संमेलनात सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही तुम्हाला सेवेमध्ये नियमित करू, अशा पद्धतीचं व्हिडिओ पण त्या पद्धतीचं ते दाखवतात आहेत. काल पण ते लोक चॉकलेट घेऊन आले होते अध्यक्ष महाराज आणि सरकार त्यांचे एक प्रकारचं आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात हे लोक आत्महत्या करायला लागलेले आहेत. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून विनंती या सरकारला आहे की या सगळ्या युवकांना बोलवून त्यांना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता सरकारने करावी आणि
त्याला नाव पण छान दिलं होतं अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण, त्यांना कायम रोजगार देण्याच्या बाबतचंही सुद्धा यांनी त्यांना स्वप्न दाखवलं होतं, ते पूर्ण करावं एवढीच आपल्या माध्यमातून विनंती. दटके साहेब. माननीय अध्यक्ष महोदय धन्यवाद. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन एक मुद्दा आपल्या समोर मांडतोय. यानंतर आपण लक्षवेधी घेऊ. हलबा हलबी जमातीच्या प्रमुख मागण्या, एक मिनिट हलबा हलबी जमातीच्या प्रमुख मागण्या संदर्भात शासनासोबत अनेकदा चर्चा झाली, परंतु अद्यापही हलबा हलबी जमातीच्या मागण्या प्रलंबित आहेत. या प्रलंबित मागण्याकरता विधिमंडळ अधिवेशन दरम्यान उपोषण सुरू आहेत. 2 तरुण लोक, एक डॉक्टर कोहाड आणि त्यांच्यासोबत एक तरुण माणूस गेल्या 7 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की उच्चस्तरीय बैठकीचं आयोजन करून ही कारवाई करावी. एक घटना यादीमध्ये महाराष्ट्र अनुसूचित जमाती अधिसूचनामधील अनुक्रमांक 19 मध्ये पुढील प्रमाणे घटना दुरुस्ती शिफारस केंद्र सरकारकडे करावी. 19 हलबा हलबी इन्सर्ट हलबा हलबी ऑफ erstwhile CP and bearer whose records show as कोष्टी because of vocation of weaving. 3 हलबा समाजासाठी संत कोलबा स्वामी हलबा आर्थिक विकास महामंडळाची त्वरित स्थापना करावी. या विषयावर सरकारने याच अधिवेशनात, कारण हे विदर्भातील आणि नागपुरातील हलबा समाजाचा प्रश्न आहे, त्यामुळे आपल्या माध्यमातून हे सभागृह संपायच्या आत ही शिफारस पाठवावी व यावर सरकारने या सभागृहात तात्काळ निवेदन करावे असे आपण आदेश द्यावे. धन्यवाद. अभिजित पाटील, नंतर नारायण कुचे साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय, धन्यवाद आपण बोलायला संधी दिल्याबद्दल. आज आपल्या नागपूरमध्ये शिक्षकांचा, आज ज्या शिक्षकांनी मुलांची परीक्षा घेऊन मोठं केलंय, आज आपल्यापैकी कितीतरी आमदार त्या ठिकाणी शिक्षकांनी शिकवलेत, त्यांनाच आता पुन्हा जर टीईटीची परीक्षा द्यायची असेल तर या ठिकाणी अन्यायकारक होतं. त्यांचे मोर्चे निघतायत. आज मोर्चा निघालाय, पोलीस पाटलांच्या काही मागण्या आहेत त्याच्यासाठी मोर्चा आलाय, आशा सेविकांचा. तर याच्यावरती सरकारने सकारात्मक बघावं. आणि माझ्या पंढरपूर तालुक्यातील वाखरी पालखी तळावरती समाधान फाटे नावाचे शेतकरी संघटनेचे नेते त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेत की ऊस दराचे त्या ठिकाणी पहिला हप्ता जाहीर करावा. परंतु आपल्याला देखील या निमित्तानं सभागृहाला आणि मंत्री महोदयांना विनंती करतो की त्या माध्यमातनं ऊस दराची स्पर्धा लागत असताना 3900 रुपये भाव चालू होता आणि आता साखर कारखाने चालू झाले. आज 3400-3500 वर साखरेचे भाव आले. MSP त्या ठिकाणी 4200 रुपये करावी. प्रत्येक अधिवेशनात याची मागणी केली जाते, परंतु केंद्र सरकारला आपली शिफारस नसल्यामुळं MSP आणि इथेनॉल त्या ठिकाणी प्रोडक्शन होत नसल्यामुळं आणि मग दुसऱ्या बाजूला आज शेतकऱ्यावरती होत असणाऱ्या या लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी जी बर्डन येत आहे ह्याच्यासाठी 4200 रुपये साखरेची MSP केली तर या शेतकरी संघटनेचं आंदोलन आणि त्यांना न्याय देता येईल. तर सरकारने सकारात्मक याच्यावरती प्रतिसाद देऊन लवकरात लवकर MSP जाहीर करावे, इथेनॉलचे भाव 7 रुपयाने वाढवावे, तर त्या ठिकाणी ही साखर कारखानदारी आणि शेतकरी सुखी लागेल, ही आपल्या या माध्यमातून विनंती करतो. नारायण कुचे साहेब. अध्यक्ष महोदय, घेतो ॲट ए टाइम सगळ्यांना घेता येणार नाही. त्यानंतर अर्जुन खोतकर साहेब. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याचा प्रश्न आहे. मराठवाड्यामध्ये CCI कापूस खरेदी करत आहे, पण CCIने आणि सरकारने 1 एकरमध्ये 4 क्विंटल कापसाची आट घातली. शेतकरी त्याच्यामुळे अडचणीत आला. आमचं मत असं आहे की हेक्टरी गेल्या वेळेस 25 क्विंटल होती, ती आट आपण कायम ठेवा आणि जी 4 क्विंटल एकर मारली तिला 10 क्विंटल खरेदी करण्याचं शेतकऱ्याला हे स्थिर करावं. कारण की पेरे सुद्धा आज काही शेतकऱ्याचे पेरे सुद्धा नाहीये की कापसाचा पेरा 7-12 असल्याशिवाय कापूस खरेदी होत नाही. अख्ख्या मराठवाड्यात हा प्रॉब्लेम आहे. तरी सरकारने ताबडतोब शेतकऱ्यासाठी या दोन्ही अटी स्थिर करून शेतकऱ्याला मदत करावी ही विनंती आपल्या माध्यमातून. अर्जुन खोतकर साहेब. माननीय अध्यक्ष महोदय, 25 ऑक्टोबरला जालना शहरामध्ये विकास प्रकाश लोंढे हा मातंग समाजाचा मुलगा, याच्यावर 120 वार करून त्याला मारला गेला. अध्यक्ष महाराज, गुन्हेगार हे सराईत आहेत, सातत्याने गुन्हा करणार आहेत. मग अशा लोकांवरती
मोका अंतर्गत कारवाई करावी अशा प्रकारचा मागणी संपूर्ण शहर मोर्चा काढला. मातंग, दलित, ख्रिश्चन सर्व समाजाच्या लोकांनी मोठा मोर्चा काढला. अध्यक्ष महाराज, याच्यावर तातडीनं मोका अंतर्गत कारवाई सरकारने केली पाहिजे. आणि 120 घाव अध्यक्ष महाराज त्या युवकावरती मारले. तरुण मुलाला त्या ठिकाणी मारला गेलं अध्यक्ष महाराज. आणि हेच आरोपी, ज्या आरोपीने या अगोदर सुद्धा NPD त्या लोकांना टाकलं होतं, बाहेर आले की त्यांनी अशा पद्धतीनं पुन्हा नवीन कांड केलं अध्यक्ष महाराज. त्यामुळे माझी विनंती माननीय मंत्री महोदयांना किंवा सभागृहाच्या माध्यमातून की तातडीनं या सर्व आरोपीवरती ज्यांनी विकास प्रकाश लोंढे या मातंग समाजाच्या तरुणाचा खून केला यांच्यावरही कठोरातली कठोर कारवाई केली पाहिजे अध्यक्ष महोदय. धन्यवाद. अबू आझमी साहेब. महोदय, अध्यक्ष महोदय, यानंतर रोहित दादा पवार. अध्यक्ष महोदय, राजश्री साहू महाराज, छत्रपति साहू महाराज ने अपनी पूरी जिंदगी दलितों, वंचित और पिछड़े समाज के लिए वक्फ किया था. अध्यक्ष महोदय, उन्होंने एजुकेशन की इम्पोर्टेंस को पहचानते हुए सभी वर्गों के लिए उपलब्ध कराया. उन्होंने रिजर्वेशन लागू करके सामाजिक समानता की नींव रखी. उनका काम सिर्फ महाराष्ट्र तक सीमित नहीं था बल्कि पूरे देश के लिए उनका काम था. अध्यक्ष महोदय, उनका निधन 6 मई 1922 को मुंबई में हुआ था, लेकिन मुंबई या नई मुंबई के इलाके में किसी जगह पे उनका नाम नहीं रखा गया है. अध्यक्ष महोदय, एयरपोर्ट देश विदेश के नागरिकों का प्रमुख केंद्र होता है, इसलिए मेरी आज मांग है अध्यक्ष महोदय कि नई मुंबई इंटरनेशनल एयरपोर्ट का नाम सन्माननीय सदस्यांनी सगळ्यांनी बसून घ्यावा. सगळ्याला एकदम संधी देता येणार नाही. खाली बसा. नाही अबू आझमी साहेब, तुमचं सुरू राहू द्या. झालं. रोहित दादा पवार. अध्यक्ष महोदय, काय इसको सही करना. अध्यक्ष महोदय, मेरी मांग है कि नई मुंबई का इंटरनेशनल एयरपोर्ट छत्रपति शाहू महाराज के नाम से रखा जाए. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये बिबट्याचा प्रश्न अनेक वेळा चर्चेत आला. अध्यक्ष महोदय, जुन्नर, आंबेगाव, खेड या तालुक्यातल्या नातं आणि ते 20-25 तास अध्यक्ष महोदय ते आंदोलन चाललं. त्याच्यामध्ये सर्व पक्षातले पदाधिकारी, कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये सहभाग घेत होते. अध्यक्ष महोदय, तिथं उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी गेले होते आणि तिथं त्यांनी सांगितलं होतं की हे आंदोलन शेतकऱ्यासाठी आणि स्थानिक लोकांसाठी महत्त्वाचं असल्यामुळे ज्या लोकांवर FIR झालेली त्या लोकांची FIR ही मागे घेतली जाईल. अध्यक्ष महोदय, तिथं असं समजतं की जे सत्तेतले पदाधिकारी आहेत त्यांचे FIR मागे घेतले. देवदत्त निकम आणि इतरही जे काही सामाजिक कार्यकर्ते ते दुसऱ्या पक्षातले, विरोधातल्या पक्षातले असले तरी विषय हा सर्वसामान्य लोकांचा होता. त्यामुळे सरकारला विनंती करतो आपल्या माध्यमातून FIR मागे घेत असताना सगळ्यांचेच FIR अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मागे घेतले पाहिजे. धन्यवाद. आव्हाड साहेब. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये भोलानगर, शिवाजीनगर हा भाग असून या भागातनं उन्नत यानंतर भीमराव तापकीर साहेब प्रायोजित आहे. आता नाही, त्या ठिकाणी यानंतर 3,500 झोपड्या आहेत आणि त्याच्यातल्या 786 बाधित होणार आहेत. देतो. खाली बसून घ्या सगळ्यांनी. देतो. सांगण्यात आले की 3,500 देतो. आपल्याला 5 मिनिटात संपवायचं आहे. लक्षवेधी सुरू करायचे करण्यात येईल, पण तशा प्रकारचं कुठलंही लेखी आश्वासन देण्यात येत नाहीये. माननीय मुख्यमंत्र्यांचाही त्या बाबतीत निरोप होता. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की आपल्याला जर हा प्रकल्प पुढे न्यायचा असेल आणि लोकांचा विरोध नको असेल तर आपण इन सेतू हा प्रकल्प करत असताना लेखी आश्वासन शासनाच्या वतीने 3,500 लोकांना दिल्यास लोक सहकार्य करायला तयार आहेत. जर आपण असं हे लेखी आश्वासन दिलं नाही तर लोकांचा विरोध कायम राहील व या प्रकल्पाला ऑलरेडी 7 वर्ष उशीर झाला आहे. अजून जर उशीर व्हायचा नसेल तर आपण शासनाने लेखी आश्वासन देऊन त्या लोकांचं घर तिथेच निर्माण होईल याची व्यवस्था करावी. भीमराव तापकीर साहेब. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या द्वारे मी या ठिकाणी शासनाचं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो. देतो. 11 नोव्हेंबर 2025 रोजी मध्यरात्री रायगड जिल्ह्यातील तामिनी घाटातील कोंडेथर गावाजवळील अतिशय धोकादायक वळणावर व तीव्र उतारावर अपघात होऊन माझ्या या ठिकाणी 20 ते 18 ते 21 वयोगटातील
6 मुलांचा त्या ठिकाणी अपघाती मृत्यू झाला. ही सर्व मुलं हवेली तालुक्यातील कोपरे, कोंडवे, दावडे या परिसरातील रहिवासी होती. खरं तर त्या ठिकाणी जात असताना 500 मीटर खोल अशा दरीमध्ये त्या ठिकाणी गाडी कोसळून त्या ठिकाणी दुर्दैवी अशी ही घटना घडली. माझ्या मतदारसंघातील खरं तर पाहिलं तर गोरगरीब घराण्यातील ही सर्व मुलं आहेत. मी या ठिकाणी आपल्या माध्यमाद्वारे शासनाला विनंती करतो की आपण या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीतून या ठिकाणी या 6 मुलांच्यासाठी त्यांच्या कुटुंबाला या ठिकाणी आर्थिक अशी मदत त्या ठिकाणी द्यावी. ज्या ठिकाणी हा अपघात झाला त्या ठिकाणी जर पाहायला गेलं तर त्या ठिकाणी कठडे नव्हते होते, ते या ठिकाणी मोडकळीस आले होते. तर या ठिकाणी ते सर्व कठडे मोडकळीस गेलेले असतील ते दुरुस्त करण्यात यावी. पुन्हा त्या ठिकाणी अपघात होऊ नये यासाठी त्या ठिकाणी उपाययोजना करण्यात यावी व संबंधित कुटुंबाला त्या ठिकाणी भरपाई द्यावी. अशा नागपूरमध्ये प्रचंड थंडीमध्ये चालू कर ना बाबा. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नागपूरमध्ये एवढी थंडी आहे, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त थंडी या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, अशा परिस्थितीमध्ये आपल्या नागपूरच्या अधिवेशनावर काही मोर्चे आलेत, काही ठिकाणी उपोषणाला लोक बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, वस्तीशाळा शिक्षक या ठिकाणी उपोषणाला बसले. अध्यक्ष महोदय, त्यांची दखल घेण्याची आवश्यकता आहे. त्यांची मागणी आहे कारण ते शिक्षक वाडी, वस्ती, तांडा, पाड्यावर जाऊन ज्ञानदान करतात. अध्यक्ष महोदय, आदिवासी भागामध्ये जाऊन ज्ञानदान करतात आणि असे शिक्षक आज 1982 जुनी पेन्शन योजना यासाठी ते उपोषणाला बसले. त्याचबरोबर वरिष्ठ आणि निवड श्रेणीचा लाभ त्यांना मिळावा यासाठी ते उपोषणाला बसलेले आहेत. त्याची दखल शासनाने घ्यावी. याचबरोबर अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस संघटना ही या ठिकाणी उपोषणाला बसली. अध्यक्ष महोदय, त्यांची मागणी वय 60 वरून 65 करण्याचा एक विषय आहे. नूतनीकरण बंद करणे हा विषय आहे. रिटायरमेंटच्या नंतर त्याला ठोस रक्कम मिळावी हा त्यांचा विषय आहे. त्याचबरोबर पोलीस पाटील ॲक्ट 1967च्या अधिनियममध्ये दुरुस्ती करावी अशा विविध मागण्यासाठी उपोषणाला बसलेत. अध्यक्ष महोदय, याचबरोबर वस्तीशाळा, याचबरोबर उमेद, महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटना हेही या ठिकाणी बसलेले आहे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियानास स्वतंत्र कायमस्वरूपी त्यांना विभाग मिळावा यासाठी ते अनेक विविध मागण्या आहेत. या तिन्ही उपोषणाची दखल शासनाने घ्यावी, आपले प्रतिनिधी पाठवावे, त्यांचं म्हणणं ऐकावं, त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. थँक्यू. वर्षाताई युतीताई गायकवाड. धन्यवाद. ठीक. माझ्या बाजूच्या एरियामध्ये, माहीम एरियामध्ये माझ्या धारावीचे बरेच मुलं जातात. 1200 ते आता ही 1500 शेवटची लक्षवेधी होईल आणि हे आता लक्षवेधी सुरू करायचे आपल्याला. बसा. त्यात नाही. आणि तिथे कपडा बाजार मधून एक शाळा आहे माहीम मध्ये, त्या शाळेमध्ये मुलांची उद्या घेऊ आपण. उरलेलं उद्या घेऊ. सगळ्याला संधी नाही देता येणार. टॉयलेट मध्ये पाणी नाहीये. नंतर तिथे कचरा उचलला जात नाही. मच्छरांचं साम्राज्य आहे. टॉयलेट मध्ये पाणी नसल्यामुळे खूप वास आहे. बाजूला काम झाल्यामुळे खिडकी आणि दरवाजे दोन्ही बंद केलं जातं आणि त्या मुलांची घुसमट होते. त्याचबरोबर मुलांना तिथे टॉयलेटला जाऊन दिलं जात नाही. जे लहान लहान मुलं 8वी जाऊन दिलं जात नाही. एवढी भयावह माणसाचा जो अधिकार आहे तो सुद्धा देतो. त्यामुळे एवढंच मी म्हणते व्यवस्था मुलांना खाली बसा. चुकीचं आहे. त्यामुळे तिथे त्या मुलांना, जे लहान मुलं आहेत जी सांगू शकत नाही किंवा बोलतात, तिथे त्यांना टॉयलेटला जाऊन देत नाहीयेत आणि त्या मुलांना तसंच घरी जावं लागतं. त्या मुलं आजारी पडतात आणि शाळेची जी पटसंख्या आहे ती कमी झालेली आहे आणि त्यामुळे मुलांचा जो अधिकार आहे की साधारण प्रत्येकाचा अधिकार की टॉयलेटला जाऊन द्यायला पाहिजे, त्या मुलांना दिवस तसंच तिथे बसवलं जातं वर्गामध्ये आणि त्यामुळे तिथे सगळ्या मुलांची संख्या कमी झाली. तर प्लीज त्या विभागाला तुम्ही सांगावं की ह्या ज्या अमानवीय ज्या घटना तुम्ही करताय किंवा ज्या मुलांचा जो अधिकार आहे तो देत नाहीये त्याच्यावर काहीतरी कार्यवाही करावी. धन्यवाद. राणे साहेब दिलीप लांडे. मुंबई शहरामध्ये घाटकोपर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आरती वर्मा या महिलेवरती बलात्कार झालेला आहे. गेले 8 दिवस अध्यक्ष महोदय, 8 दिवस बलात्कार झाला असताना सुद्धा विलास वावळ नावाचा जो आरोपी आहे तो मोकाट फिरत आहे. कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली पोलीस काम करत नाहीये.
त्या बाईवरती झालेला बलात्कार, महिलेवरती झालेला तो बलात्कार मोर्चा काढला तरी पोलीस स्वस्थ बसलेले आहेत. माझी अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना विनंती आहे, एका महिलेवरती अत्याचार झालेला आहे, कुठलाही राजकीय पक्ष असू द्या, त्याचा त्या ठिकाणी विचार न करता त्या महिलेवरती, त्या गरीब महिलेवरती झालेला अत्याचार, विलास वावळ नावाचा जो आरोपी आहे मोकट फिरतोय, त्याला तातडीने अटक करण्यात यावी. बोंगीरवार साहेब देतो. बोंगीरवार साहेब जोरगेवार चालू साहेब. करणार आहे माईक. हॅलो अध्यक्ष महाराज, असं आहे, जोरगेवार साहेब बोलतो आहे तर अध्यक्ष महाराज. धन्यवाद. या ठिकाणी अध्यक्ष महाराज, मी आपल्या अनुमतीने चंद्रपूर गडचिरोली जिल्हा नक्षलग्रस्त आदिवासी बहुल व इंडस्ट्रीयल जिल्ह्यामध्ये जनतेच्या अत्यंत विषयाकडे सभागृहाचे व शासनाचे लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमेवर असलेल्या या जिल्ह्यामध्ये अजूनही रेल्वे सुविधांचा अभाव आहे. त्याच्याकरता चंद्रपूरची जनता मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर येत लॉंग मार्च सुद्धा या ठिकाणी केलेला 3 दिवसाचं धरणे आहे. आमच्या मागण्या आपल्या या सभागृहाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून पुढे जाव्या यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. चंद्रपूर ते मुंबई दररोज चालणारी सुपरफास्ट ट्रेन सुरू झाली पाहिजे. चंद्रपूरचे 15,000 पेक्षा अधिक विद्यार्थी हे पुण्याला शिकायला आहे. त्यामुळे पुण्याकरता सुद्धा आम्हाला एक चंद्रपूर गडचिरोलीच्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावं, यासाठी एक सुपरफास्ट ट्रेन सुरू करा ही विनंती आहे. चंद्रपूर आणि नागपूर हे काही दिवसांनी जुळं शहर होणार आहे. इंडस्ट्री जी आहे ती चंद्रपूरमध्ये, नागपूरमध्ये आहे, परंतु या ठिकाणी रोज डेली शटल सेवा सुरू करावी ही आमची मागणी आहे. बंगाली बांधव मोठ्या प्रमाणामध्ये चंद्रपूरमध्ये असल्यामुळे श्री महाकाली चंद्रपूर ते महाकाली कोलकाता ही सुद्धा लाईन या ठिकाणी सुरू केली पाहिजे. 3 लाख कोटी रुपयाचे इन्व्हेस्टमेंट चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यामध्ये येणार आहे. तर ते चंद्रपूरचं जिओग्राफिकल महत्त्व लक्षात घेता या ठिकाणी एक लोहखनिजाचा आयरन वर आधारित एक उद्योग या ठिकाणी यावा ही सुद्धा आमची विनंती आहे. महत्त्वाचं असं आहे की दुरांतो एक्सप्रेस आहे जी गोंदियावरून सुरू होते, तिला चंद्रपूरवरून सुरू करावा, जेणेकरून चंद्रपूरच्या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून रेल्वे सुविधा अत्यंत आवश्यक होणं ही महत्वाची आहे. धन्यवाद अध्यक्ष महाराज. आपण कोट घालून आहात, आम्ही जॅकेट घालून आहात. दोघांना एकमेक आपल्याला शुभकामना देऊ. धन्यवाद. लक्षवेधी क्रमांक 1 मुर्जी पटेल साहेब. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 14 से 12. लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मुर्जी पटेल साहेब. अध्यक्ष महोदय, अंधेरी पूर्व पश्चिम जोडणारा हा अंधेरी पूर्वचा एकमेक सबवे आहे. अध्यक्ष महोदय, उद्या घेऊ आपण राहिलेले लक्षवेधी उद्या घेऊ. 50 वर्षापासून पाण्याखाली असतो. उद्या घेऊ. अनेकांना संधी दिली. सगळ्या 100च्या 100 लोकांना संधी देऊ शकत नाही. मुर्जी पटेल साहेब लक्षवेधी. अध्यक्ष महोदय, हा सबवे गेला 50 वर्षापासून पाण्याखाली असतो. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये अध्यक्ष महोदय 5 महिने पाऊस पडतो. अध्यक्ष महोदय, हा तिसऱ्यांदा सभागृहात मी लक्षवेधी लावली. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय उत्तर देत आहेत, त्याच्यानंतर काही कारवाई होत नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हा सबवेमुळे पाणी साचल्यामुळे माझी विधानसभेत जवळजवळ 30% भाग हा पाण्याखाली असतो. अध्यक्ष महोदय, नागरदास रोड असेल, गोंदिवली असेल, मोगरापाडा असेल, आंबावाडी असेल, हा पूर्ण भाग पूर्ण पावसाळ्यामध्ये पाण्याखाली असतो आणि सबवे भरल्यामुळे वाहतुकी कोंडी होत असतात. अध्यक्ष महोदय, माझी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती आहे, येणाऱ्या पावसाळ्याआधी हा सबवेचा कायमस्वरूपी तोडगा निघणार आहेत का? मंत्री महोदयांनी मला उत्तर द्यावं. अध्यक्ष महोदय. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सदस्यांनी, मुर्जी पटेलांनी हा मुद्दा खरंच 3 वेळा आणलेला आहे इथे आणि अतिशय गंभीर आहे. हा जो नाला आहे हा सबवेमधनं वाहतो. अध्यक्ष महोदय, आणि नेहमी तिथे पाणी साचतं, त्यावेळेस महानगरपालिका पंप लावते, ते पाणी काढते, तोपर्यंत वाहतूक बंद करतात वगैरे, असे तात्पुरते उपाय केले जातात. अध्यक्ष महोदय, नाला रुंदीकरणासाठी जी सल्लागार कंपनी होती त्यांनी
नाला रुंदीकरणासाठी पण अध्यक्ष महोदय सुचवलं होतं, पण नाला रुंदीकरण तिथे होऊ शकत नाही कारण घरं असल्यामुळे आणि ती घरं आता आपल्याला जमीनदोस्त करता येत नाही. तर तो एक विषय अध्यक्ष महोदय म्हणून महानगरपालिका आणि IIT-कडनं आपण एक सल्लागार समिती नेमली होती आणि त्यांनी आपल्याला असा दिलंय की 981 मीटर लांबीचा एक बंदिस्त नाला आपण तिथे टाकू शकतो असा त्याचा पूर्ण त्यांनी अहवाल आपल्याला महानगरपालिकेला दिलेला आहे सल्लागारांनी आणि तो अहवालानुसार त्याची आर्थिक बाजू तपासून म्हणजे आर्थिक व्यवहारता किती आहे हे तपासून अध्यक्ष महोदय त्याच्यावर महानगरपालिका स्तरावर निर्णय घेण्यात येईल. दिलीप लांडे साहेब. महोदय आर्थिक बाबू तपासतात. मुंबई महानगरपालिका निश्चित मोठी महानगरपालिका अध्यक्ष महोदय, त्यांना आर्थिकची काय गरज आहे अध्यक्ष महोदय? पूर्ण त्यांना करायची मानसिकता नाही अध्यक्ष महोदय. ताई जे उत्तर देत आहेत त्याच्याशी मी समाधानी नाही. मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी जे त्यांना उत्तर लिहून देतात ते मंत्री महोदय बोलतायत. आर्थिकची गरज नाही. येणारा पावसाआधी कालावधी निश्चित करा अध्यक्ष महोदय. तुम्ही आदेश द्या येणाऱ्या पावसाआधी हा सबवेचं सोल्युशन होणार आहेत का, मला तारीख सहित कालावधी ताई निश्चित करून आपण उत्तर द्यावं मला. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, याची जी कारवाई सुरू केलेली आहे महानगरपालिकेने सदस्यांना आणि अध्यक्ष महोदय आपल्यालाही 6 महिन्यामध्ये असं होणं शक्य नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे ह्याच्या सगळ्या तांत्रिक बाजू तपासून आर्थिक बाजू तपासून नाही, तीन वेळा त्यांनी लक्षवेधी याच्यामध्ये आलेले आहे. नाला रुंदीकरणाचं सल्लागार होती त्यावेळेस आणि ते नाला रुंदीकरण झालं नाही अध्यक्ष महोदय. त्याच्यानंतर परत IIT तर्फे आणि मुंबई महानगरपालिकेने तांत्रिक सल्लागार नेमले. त्यांनी हा टनेलचा प्रस्ताव आता अध्यक्ष महोदय दिलाय. अध्यक्ष महाराज, सन्मान्य राज्यमंत्री महोदया त्या ठिकाणी व्यवस्थित उत्तर देत आहेत, पण सन्मान्य सदस्यांचा आग्रह आहे की त्या संदर्भातला जो सतत पावसामुळे कालबद्ध कार्यक्रम द्या, पाणी भरलं जातं. नवीन तांत्रिक सल्लागार सन्मान्य सदस्य महोदय विभागानं नेमलेला आहे. त्याला थोडा कालावधी, नवीन तंत्रज्ञान काय वापरणार आहेत, नवीन त्याच्यामध्ये काय टेक्नॉलॉजी आणणार आहेत, थोडासा वेळ दिला पाहिजे, जास्त नाही. पण मी आपल्याला एवढंच सांगतो, अधिवेशन संपल्या महानगरपालिकेचे अधिकारी, आपण स्वतः त्या विभागाचे प्रतिनिधी, जे नवीन तांत्रिक सल्लागार नेमलेले आहेत ते या सगळ्यांची आपण उच्चस्तरीय बैठक अधिवेशन संपल्या पहिल्या आठवड्यामध्ये लावू आणि जो सगळ्यात बेस्ट पर्याय असेल जेणेकरून या पावसाळ्यामध्ये ही अडचण भासणार नाही या बाबतीतल्या उपाययोजना सदर बैठकीमध्ये केल्या जातील. चला, नाही आता उत्तर दिलेलं आहे. आता लक्षवेधी क्रमांक 2 IIT-ने काही पर्याय सुचवलेला आहे. ऐका ना, रविवारी अधिवेशन संपत आहे. मान्य राज्यमंत्री महोदया पहिल्याच आठवड्यामध्ये त्या कन्सल्टंटला सुद्धा बोलवतील. आवश्यकता पडली तर दुसरे कोणी असतील हायर अथॉरिटीचे अधिकारी, जॉईंट म्युन्सिपल कमिशनर त्यांना बोलू आणि कोणी आपल्याला ओपिनियन दिलेलं आहे, दिलीप लांडे साहेबांनी दिलेला आहे, त्यांना आपण पाचारण करू. मी आपल्याला एवढंच सांगतो सन्मान्य सदस्य, नाही त्यांना आमदार महोदय तुम्हालाही बोलवतील. हा प्रश्न येणाऱ्या पावसाळ्यामध्ये भासवणार नाही या उद्देशानं ज्या उपाययोजना करणं जलद गतीनं करणं गरजेचं आहे त्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेतला जाईल. लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, नाही दोन नाही घेतले ना. खार सबवेचा सुद्धा आहे, अंधेरी सबवेचा आहे, जोगेश्वरीचा सुद्धा आहे.
त्यामुळे तुम्ही अंधेरीबद्दल सकारात्मक आहात, त्या संदर्भात तुम्ही बैठक घेणार आहात, याचं अभिनंदन. त्यासोबतच मंत्री महोदयांना, अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत आमची विनंती आहे की खार सबवे संदर्भात सुद्धा अशीच एक बैठक अधिवेशन संपल्यानंतर घ्यावी, असे निर्देश आपण कृपया त्यांना द्यावे, एवढीच विनंती होती. मंत्री महोदय, त्या बाहेरचं सगळे जर या ठिकाणी प्रश्न विचारू लागले तर त्याची माहिती या ठिकाणी आता नाही. ज्या स्पेसिफिक नाही, हे बघा, मुंबई आणि मुंबई उपनगरचा व्याप खूप मोठा आहे. सन्मान्य मुर्जी पटेल साहेबांनी त्यांच्या स्पेसिफिक विभागापुरता प्रश्न उपस्थित केलेला आहे. सन्मान्य सदस्यांना इतर जर त्यांच्या विभागाचे प्रश्न मांडायचे असतील त्यांनी मान्य नगरविकास मंत्री महोदयांच्याकडे तसं स्वतंत्र पत्र द्यावं, पत्र तपासून त्याच्यावर कार्यवाही करू. लक्षवेधी क्रमांक 2 अमीन पटेल साहेब. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मैं आपके माध्यम से सरकार और मंत्री महोदय जी से कहना चाहता हूं कि मुंबई में और ख़ास करके दक्षिण मुंबई में 100 साल 150 साल पुराने सब बिल्डिंगें हैं. मैं इस वक्त ये लक्ष्यवेधी से पहले सरकार का धन्यवाद भी देता हूँ कि कमाटीपुरा का रीडेवलपमेंट का प्रोसेस स्टार्ट होकर टेंडर कॉल करके सैकड़ों लोगों को, हज़ारों लोगों को घर देने का काम शुरू हो रहा है. क्लस्टर रीडेवलपमेंट को लेकर के कमाटीपुरा का क्लस्टर रीडेवलपमेंट टेंडर कॉल हो गया और बहुत जल्द उसका वर्क ऑर्डर इशू होने वाला है. उसी तरह से अध्यक्ष महोदय, तकरीबन 15-16 हज़ार बिल्डिंग है जो जूनी पुरानी इमारतें हैं जिसमें लोग बहुत ही परेशानी के साथ जीते. अध्यक्ष महोदय, माडा ने NOC देने के बाद में उसको IOD मिलता है, बिल्डिंग डिमोलिशन होता है. बहुत सारे डेवलपर मंत्री महोदय बिल्डिंग तोड़ के चले जाते हैं. इसमें आपने लिखा है कि 91 और 91A का हम प्रोसेस करते हैं, मगर IOD देने के टाइम पे जो NOC हम देते हैं उसी वक्त उसका भाड़ा, कई बिल्डिंग है जिसका 5-5 साल 10-10 साल तक डेवलपर भाड़ा नहीं देते. 10-10 साल तक बिल्डिंग न बनता है ना उनका भाड़ा दिया जाता है. ऐसे डेवलपर पे कड़क कार्रवाई होनी चाहिए, ये एक मेरा प्रश्न है. और 3 साल का भाड़ा पहले देने का प्रावधान इसके अंदर होना चाहिए. अध्यक्ष महोदय, ये जो पुरानी बिल्डिंग है उसको 33/7, 33/9 के अंदर रीडेवलपमेंट होता है. एक पॉलिसी जो हमने लाया था 79 का 79(1)A, उसको हाई कोर्ट ने स्थगित दिया है. आज उसको 7 महीना हो गया है. सुप्रीम कोर्ट के अंदर रोज डेट गिरता है. ये अर्जेंट सुप्रीम कोर्ट में मेंशन करके, क्योंकि हमने सैकड़ों बिल्डिंग को C1 डिक्लेयर कर दिया, उनको नोटिस दे दिया बिल्डिंग खाली करो. बिल्डिंग खाली करने का नोटिस देने के बाद में आज वो बिल्डिंग 79A और B के अंदर रुक गया है. मेरा आपके माध्यम से सरकार से प्रश्न है कि सुप्रीम कोर्ट के अंदर उसको अर्जेंट पिटीशन मूव करके कितने दिन के अंदर उसको सॉल्व करेंगे. अध्यक्ष महोदय, एक बहुत बड़ा जो मुद्दा मैंने इस सदन के सामने इस लक्ष्यवेधी के माध्यम से लाया है. अध्यक्ष महोदय, जो एग्जीक्यूटिव इंजीनियर का ऑफिस है वो कॉन्ट्रैक्टरों का अड्डा बन गया है. अध्यक्ष महोदय, ये पत्र मैंने एकनाथ शिंदे जी को लिखा था और DPDC में उन्होंने मुझको आश्वासन भी दिया था. कॉन्ट्रैक्टर 120% और 130% बिलो टेंडर भरते. इसका मतलब ये कि 25 लाख का काम है, रिपेयरिंग का 25 लाख का काम है, तो कॉन्ट्रैक्टर माडा को 37.5 लाख रुपए ऑफर कर रहा है कि मेरे को ये बिल्डिंग बनाने के लिए दीजिए, मैं आपको 37.5 लाख रुपया दूंगा, काम भी करूंगा और 37.5 लाख भी दूंगा. मतलब कि 52.5 लाख रुपए का डोनेशन वो माडा को देने को तैयार है. कोई भी आदमी ऐसा काम कर नहीं सकता है. अध्यक्ष महोदय, ये 18 बिल्डिंगों की लिस्ट मैंने लाया हूँ जो मैंने शिंदे साहब को दिया था DPDC के अंदर. उन्होंने मुझको आश्वासन दिया था कि असीम गुप्ता साहब के जो सेक्रेटरी है, प्रिंसिपल सेक्रेटरी है, उनके कमेटी के अंदर इसकी जांच होगी. अध्यक्ष महोदय, इसके अंदर होता क्या है, इन बिल्डिंगों के ऊपर इल्लीगल काम होता है. 3 माले की बिल्डिंग 5 माले की और 7 माले की बनती है, उस तरह से पैसा वसूल होता है. इसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए. ऐसे जो कॉन्ट्रैक्टर जो 120%, 130%, 70%, 80%, 35% ये जो टेंडर भरा जाता है, इसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए, ये मेरी एक मांग है. अध्यक्ष महोदय, उमर खाड़ी के अंदर आपने कमाटीपुरा का रीडेवलपमेंट किया. उमर खाड़ी के अंदर का 20 बिल्डिंग का क्लस्टर का प्रोजेक्ट आपके डिपार्टमेंट के पास है, आप कितना जल्दी उसको सहमति देंगे. और अध्यक्ष महोदय, आखिरी प्रश्न मेरा ये है, मंत्री महोदय जी, आखिरी प्रश्न मेरा ये है कि जो रिपेयर और रिकंस्ट्रक्शन बोर्ड है, इनका बिल्कुल स्टाफ नहीं है. हर जगह पर जो डेप्यूटी इंजीनियर है उसको एग्जीक्यूटिव इंजीनियर का चार्ज देकर रखा है, वो भी 2-2 वार्ड का चार्ज देकर रखा है. अभी कुछ ही दिनों के अंदर
मई महीना आ जाएगा, 3-4 महीने में बारिश गिरेगी अध्यक्ष महोदय, बिल्डिंग गिरेंगे, लोग मरेंगे। माडा के अंदर जो स्टाफ नहीं है उसकी भर्ती कितना जल्दी आप करेंगे और कैसे करेंगे, उसका प्लीज इसके उत्तर दीजिए। धन्यवाद अध्यक्ष। सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अमीन पटेल साहेबांनी जी लक्षवेधी या ठिकाणी विचारलेली आहे, त्याच्यामध्ये जे प्रकरण न्यायालयामध्ये या ठिकाणी गेलेलं आहे त्याला माननीय हायकोर्ट उच्च न्यायालयानं 28 जुलै 2025ला या ठिकाणी स्थगिती दिलेली आहे, जे आपण 29A वगैरे ज्या 2-3 पर्याय आपण या ठिकाणी दिले होते त्याच्यामध्ये आपण म्हाडामार्फत सुप्रीम कोर्टामध्ये SLP स्पेशल लीव पिटिशन या ठिकाणी दाखल केलेलं आहे। 4/8/2025ला आपण सदर पिटिशन या ठिकाणी दाखल केलं। आपण ते पिटिशन दाखल केल्यानंतर जेव्हा आपल्याला म्हाडाचं म्हणणं मांडायची संधी माननीय कोर्टाने दिली तेव्हा आपण त्या ठिकाणी आपली बाजू प्रखरपणाने मांडून स्टे हायकोर्टच्या ऑर्डरला द्यावा म्हणून आपण सुप्रीम कोर्टामध्ये प्रयत्न केला, परंतु स्टे मिळू शकला नाही। 3 ते 4 वेळा या बाबतीतली तारीख सुप्रीम कोर्टामध्ये झालेली आहे। आपण ॲडव्होकेट तुषार मेहता साहेबांना आपली बाजू सुप्रीम कोर्टामध्ये प्रभावीपणाने मांडण्यासाठी त्या ठिकाणी नेमलेलं आहे। आता सन्मान्य सदस्य महोदय 15 जानेवारी 2026ची तारीख आहे, जवळपास 1 महिन्याभराची तारीख आपल्याला या ठिकाणी आहे। म्हाडाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपण ॲडव्होकेट तुषार मेहता साहेबांना लिगल बाजू ज्या आपल्या आहेत आणि ज्या कसं घरं मुदतीत लोकांना मिळण्यासाठी आपल्या बाजू योग्य आहेत हे पॉइंटेड आणि व्यवस्थित त्याला आधार देऊन ते मान्य ॲडव्होकेट तुषार मेहता साहेबांकडे सादर करून ते मान्य सर्वोच्च न्यायालयासमोर कसं येईल याची पूर्ण तयारी करण्याच्या सूचना या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण या ठिकाणी विभागाला दिलेल्या आहेत। या तारखेला 15 जानेवारी 26च्या तारखेला मॅक्झिमम प्रयत्न म्हाडाच्या मार्फत गृहनिर्माण विभागाच्या मार्फत किमान खालच्या ऑर्डरला स्टे मिळावा आणि पुढे जरी मॅटर चालू राहिलं तरी आपल्याला त्याच्यामध्ये आपण आपली बाजू मांडू, हा एक विषय। सन्मान्य अध्यक्ष महोदय, आपण उमरखाडीचा सन्मान्य अध्यक्ष महोदय सदस्यांनी या ठिकाणी उल्लेख केला की उमरखाडीच्या प्रकल्पामध्ये आपण एकूण 20 इमारतींचे आर्किटेक्चर मार्फत अहवाल या ठिकाणी वास्तुशास्त्रज्ञाचे अहवाल सादर केलेले आहेत आणि त्या संदर्भातलं सुधारित अहवाल सादर करण्याचे म्हाडामार्फत आपण वास्तुशास्त्रज्ञांना या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत आणि एकूण या ठिकाणी 81 इमारतींसाठी व्यावहारिकता तपासणीबाबत त्या आपण वास्तुविशारद शास्त्रज्ञ जो आपला आहे त्यांना सूचना दिलेल्या आहेत। त्यांचा जो अहवाल प्राप्त होईल या एकूण 81 इमारतीचं रिडेव्हलपमेंट करण्यासंदर्भामध्ये या बाबतीत सुद्धा तो अहवाल प्राप्त झाल्या सकारात्मक निर्णय सन्मान्य अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपण घेऊ। त्याचबरोबर स्टाफिंग पॅटर्नच्या बाबतीत सन्मान्य अध्यक्ष महोदय, आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जवळपास 2022-23 मध्ये झालेल्या भरतीत आपण 565 कर्मचारी भरले, पण तरीसुद्धा ॲडिशनल चार्ज काही ठिकाणी दिलेत किंवा काही ठिकाणी वरिष्ठ दर्जाच्या अधिकाऱ्यांची पदरिक्त असल्यामुळे त्याच्या खाली असणाऱ्या अधिकाऱ्याला प्रभारी म्हणून त्या ठिकाणी काम करावं लागते। पण ही वरची पदं सोडून खाली जे क्लेरिकल स्टाफ किंवा इतर जो स्टाफ आहे तो आउटसोर्सिंग मार्फत घेता येतोय का? पण मॅनपॉवर म्हणजे जरी डायरेक्ट रिक्रुटमेंटला परमिशन मिळाली नाही तरी आता इतर आरोग्य विभागामध्ये किंवा इतर विभागामध्ये जसं आपण आउटसोर्सिंग मार्फत घेतो तसा पर्याय निवडता येतोय का, ही सुद्धा एक शक्यता या ठिकाणी पडताळून पाहिली जाईल। महत्त्वाचा मुद्दा सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की 140% बिलोनं या ठिकाणी काम भरलं, म्हणजे हे मी सुद्धा ब्रीफिंग घेताना आश्चर्य व्यक्त केलं, पण ते 2 जी अशी टेंडर आली होती ती 2 टेंडर आपण या ठिकाणी रद्द केली आणि 140% बिलो काम कसं परवडतं मी सुद्धा आज या ठिकाणी विभागाला आदेश दिलेले आहेत की याची चौकशी करा। म्हणजे मुळात इस्टिमेट चुकीचं केलं होतं का मग इस्टिमेट बरोबर होतं आणि सन्मान्य सदस्य म्हणतात तसं 2 माळेवरचे वाढवायचे त्या दुरुस्तीच्या नावाखाली आणि काहीतरी इल्लीगल लोकांना द्यायचे असं काही त्याच्यामध्ये रॅकेट होतं का, या सुद्धा सगळ्या गोष्टीची या ठिकाणी चौकशी करण्याचे आदेश या ठिकाणी विभागाला दिलेले आहेत। पण कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हाडामध्ये 10% बिलोचा जो नियम आहे की 10% बिलोशिवाय टेंडर कुठलेही स्वीकारलं जाणार नाही, याची कडक अंमलबजावणी करण्याच्या सूचना म्हाडाला देण्यात आलेल्या आहेत। चौधरी माझा एक अध्यक्ष महोदय, आपण सांगितले की आम्ही 81 बिल्डिंगच्या करायच्या नक्की करायच्या, त्यांना थोडा वेळ लागेल। 20 बिल्डिंगचा प्रस्ताव माडाकडे आलेला आहे, ते उद्या चालू होऊ शकतात। तिथे 1000 मराठी माणूस तिथे राहतात, 1000 फॅमिली माणूस नाही, 1000 माणूस। ते बिल्डिंग सगळे कोसळलेलं आहेत, बिल्डिंग डेंजर झालेलं आहेत, लोकांच्या स्लॅब पडतात आणि जीव हानी होतात
मालहानी होतात. तुम्ही 20 बिल्डिंगचा प्रोजेक्ट सुरू करा. पुढे जाताना आपण 50 बिल्डिंग, 7 बिल्डिंग, 80 बिल्डिंग, 100 बिल्डिंग घेऊया. माझा हरकत नाही, ते करायलाच पाहिजे. 100 बिल्डिंगच्या करायला पाहिजे. पण 20 बिल्डिंगचा जे प्रस्ताव तुमच्याकडे आलेला उंबरकाडीचा, त्याच्या तुम्ही श्री गणेश करा, त्यांची ओपनिंग करा आणि आपण नंतर पुढे घेऊ जाऊ. 20 बिल्डिंग इमारतींच्या संदर्भामध्ये जी बैठक या ठिकाणी झाली होती, त्या बैठकीमध्ये याचा फेर अहवाल सादर करण्याचे आदेश विभागाने दिलेले आहेत तत्कालीन यावेळी बैठकीमध्ये. त्याच्यामुळे हे फेर अहवाल जो या ठिकाणी प्राप्त व्हायचा तो प्रलंबित आहे. तो आपण या ठिकाणी किमान तो 20 बिल्डिंगचाच फेर अहवाल सादर करण्यासाठी 20 अधिक या उर्वरित 70 अशा 71 उर्वरित 61 अशा 81 बिल्डिंगचा एकत्र या ठिकाणी आपल्याला हा पुनर्विकास करायचा आहे. आपण जसं म्हणताय तसं 20चा एक टप्पा आणि 61चा दुसरा टप्पा असं करता येतंय का याची व्यवहारार्था या वास्तुशास्त्राकडनं तपासून घेतली जाईल. आमदार साहेब. अध्यक्ष महोदय, बोलू द्या. मुंबई सिटी साइन कोलीवाड़ा मेरा मतदार संघ में प्रतीक्षा नगर बाग है. प्रतीक्षा नगर बाग में माड़ा का 4 बिल्डिंग डेंजरस बिल्डिंग बोर्ड के डिक्लेयर किया अध्यक्ष महोदय. सम्मानीय माड़ा का सीईओ जयसोर साहब के साथ मीटिंग करने के बाद वो मीटिंग तोड़ने का पहले एग्रीमेंट करेंगे. उनका टोटल 400 स्क्वायर फीट का आगे देगा नहीं, ये जयसवार साहब का बात है. अध्यक्ष महोदय, जनता का तरफ से मेरा मांग है बीडीडी चाल और साइन कोलीवाड़ा में जो भी माड़ा का इमारती है उनका 630 स्क्वायर फीट मिल रहा है. अध्यक्ष महोदय, ये मंत्री महोदय का आशीर्वाद से उसी पूरा मराठी विभाग है उसमें तोड़ने के बाद डेमोलिशन विथ रिकंस्ट्रक्शन कंप्लीट होने के बाद 630 स्क्वायर फीट मिल सकता है क्या अध्यक्ष महोदय? दूसरा एक प्रश्न है, माड़ा का बिल्डिंग कम से कम 20-25 बिल्डिंग में पहले गरीब जनता का पास 500 रुपया भाड़ा लेता है माड़ा. अभी डायरेक्ट 3000 का चिट्ठी आ रहा है अध्यक्ष महोदय. 3000 गरीब लोग भर नहीं सकता है. वो पहले का भाड़ा से 100-200 आगे पीछे रहेगा, चलेगा. तो वो पहले का हिसाब से भाड़ा लेंगे तो अच्छा है. सम्मानीय अध्यक्ष महोदय, तो मेरा मंत्री महोदय का विनंती है. सन्मान्य अध्यक्ष महोदय, जे स्पेसिफिक प्रश्न सन्मान्य सदस्य कॅप्टन सेल्वन साहेबांनी विचारले ते या लक्षवेधीमध्ये त्या प्रश्नांचा समावेश नव्हता. तरी सुद्धा सन्मान्य सदस्यांनी जर त्याचं स्वतंत्र पत्र मला दिलं तर त्या पत्रानुसार ह्या सगळ्या गोष्टी तपासून पाहिल्या जातील आणि त्यांच्या अनुषंगाने जी काही सकारात्मक कारवाई करायची ती सकारात्मक कारवाई या बाबतीत केली जाईल. चौधरी. अध्यक्ष महोदय, आदरणीय मंत्री महोदय अत्यंत सकारात्मक उत्तर देत आहेत. मी ह्या स्कोपच्या बाहेर न जाता या संदर्भातलाच एक विषय आपल्याला माहिती करता म्हणून सांगतो. माननीय अमीन पटेल साहेबांनी अतिशय महत्त्वाच्या विषयाला हात घातला. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये 14,500 मोडकळीस आलेल्या उपकरप्राप्त इमारती आहेत. या इमारतीमध्ये मूळ मुंबईकर राहतात आणि ह्या इमारतींचा पुनर्विकास व्हावा त्याचे मालक सातत्याने आडमुठेपणा करतात. म्हणून एक विधेयक आपल्याकडे म्हाडा सुधारणा विधेयक आहे, आपण सर्वानुमते मंजूर केलं. परंतु याला हायकोर्टाने स्थगिती दिलेली आहे. जो काय 79A आणि 79B ही जी प्रोसिजर होती अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये फक्त एक वाक्य होतं की मुंबई महानगरपालिका म्हणजे ही इमारत राहण्यास अयोग्य आहे किंवा धोकादायक आहे हे मुंबई महानगरपालिकेने किंवा सक्षम प्राधिकरणाने ते जाहीर करावं आणि त्याची अंमलबजावणी म्हाडाने करावी. ह्या एका वाक्यावरती आपण सक्षम प्राधिकरण म्हाडा हे सिद्ध करू शकलो नाही म्हणून हायकोर्टाने स्थगिती दिली. आणि त्यामुळे काय झालं, या मुंबई मुंबई नगरीतल्या अनेक इमारती पुन्हा पुनर्विकासापासून वंचित राहिल्या. खरं म्हणजे आपण आपला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जो म्हाडाचा आहे त्यांनी ज्या काही नोटीस दिल्या 79A आणि 79Bच्या, या जर आपण सिद्ध करू शकलो असतो की सक्षम प्राधिकरण हे म्हाडा देखील आहे तर मला वाटते स्थगिती मिळाली नसती. म्हणून माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की फक्त एक वाक्य बदलायचं आहे की सक्षम प्राधिकरण ह्या म्हाडा देखील सक्षम प्राधिकरण आहे. हे जर आपण त्याच्या सुधारणा करून जर त्या विधेयकामध्ये जर करू शकलो तर मला वाटते याचा मार्ग मोकळा निघेल. या संदर्भात आपण गांभीर्याने विचार करावा, पाहिजे तर कायदेशीर सल्ला घ्यावा अशी विनंती आपल्या माध्यमातून मी आदरणीय मंत्री महोदयांना करतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अजय चौधरी साहेब सांगतात त्याप्रमाणे जी काही थोडंसं पॉइंटेडली माननीय न्यायालयासमोर यायला पाहिजे होतं, कारण प्राधिकरण ही म्हाडाच आहे की जे ठरवू शकते इमारत धोकादायक आहे का नाही.
आणि म्हणून ते फक्त त्या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयासमोर आणि आता सर्वोच्च न्यायालयासमोर हे म्हणूनच मगाशी मी सांगितलं की म्हाडाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना ॲडव्होकेट तुषार मेहतांची जी नेमणूक या ठिकाणी आपण केलेली आहे, ज्या सगळ्या मुद्द्यांच्यासाठी आपल्याला स्टे वेकेट करून घ्यायचा त्यातला हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. या मुद्द्यावरचं सुद्धा ब्रीफिंग मान्य तुषार मेहता साहेबांना आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी द्यावं. त्याच्यासाठी एक व्यवस्थित चार्ट जो काही ज्या मुद्द्यांच्या बाबतीतलं वेगळं मत माननीय न्यायालयाचं म्हणून स्टे दिला, तर ते कशा पद्धतीनं आपली बाजू योग्य आहे हे सगळं माननीय न्यायालयासमोर मांडायसाठी पूर्वतयारी गृहपाठ म्हणा आपण व्यवस्थित होमवर्क करून ॲडव्होकेट तुषार मेहता साहेबांना ब्रीफ करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि 15 जानेवारीच्या तारखेमध्ये निश्चितपणे हा स्टे वेकेट करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी न्यायालयापुढे मांडायच्यात, पुरावे द्यायचे ते सगळे म्हाडामार्फत दिले जातील. एक मिनटं फक्त मंत्री महोदय, आमच्या विभागात माहीम विभागामध्ये जास्तीत जास्त बिल्डरनी मंत्री महोदय 2 मिनटं फक्त त्यांच्यासाठी त्या बिल्डरनी ज्या काही ट्रान्झिट कॅम्प बांधले होते ते जवळजवळ 10 ते 15 वर्ष तिथे डेव्हलपमेंट नाही झाल्यामुळे BMCनी C1 कॅटेगरीमध्ये ते डिक्लेअर केले आणि त्या जमीनदोस्त केल्या. परंतु तिथे बिल्डर अस्तित्वात नाही, तर म्हाडासुद्धा त्यांना आम्ही विनंती करतो म्हाडांना की तुम्ही त्यांना कुठेतरी ट्रान्झिट कॅम्प द्या. परंतु म्हाडा म्हणते की आम्ही अशा BMCनी तोडलेल्या जे काही ट्रान्झिट कॅम्प आहे त्यांना आम्ही नियमात आमच्याकडनं ट्रान्झिट कॅम्प देऊ शकत नाही. त्यांना सध्या भाडासुद्धा मिळत नाही आणि ट्रान्झिट कॅम्पसुद्धा मिळत नाही, मधल्यामध्ये लटकलेले आहे. तर मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की तुम्ही म्हाडा अधिकाऱ्यांना एक सूचना करा किंवा त्यांना आदेश द्या की अशा ज्या इमारती आहेत C1 कॅटेगरीमध्ये BMCने डिक्लेअर केलं आहे त्यांना तुम्ही तुमच्या अधिकाराखाली ज्या काही रूम असतील त्या तिथे ट्रान्झिट म्हणून तात्पुरत्या स्वरूपात द्यावे अशी. आणि दुसऱ्या जे 10-10 वर्ष नाही आहेत त्यांना भाडं मिळत नाही, तर त्या बिल्डरकडनं भाडं मिळत नाही, तर म्हाडाला तुम्ही आदेश द्या की त्यांना सध्या पुनर्वसनासाठी भाड्याचा जो काही रेट आहे आमच्या विभागामध्ये तो त्यांना परवडत नाही, परंतु त्यामुळे त्यांना कुठेतरी बाहेर पालघर या ठिकाणी जावं लागतं. त्या म्हाडामार्फत तरी त्यांना एक 20,000 किंवा 25,000 भाडं द्यावं अशी तुम्हाला या विनंती करतोय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या स्कोपच्या बाहेरचा हा प्रश्न जरी असला तरी सन्माननीय सदस्य जो प्रश्न उपस्थित करतायत त्यानुसार पात्र भाडेकरूंना त्या बिल्डरनी भाडं देणं हे क्रमप्राप्त आहे. तो जर देत नसेल तर त्याच्याकडनं सक्तीनं वसूल करण्याचे अधिकार सुद्धा म्हाडाकडे आहेत. स्पेसिफिक नेमकं कुणाचं भाडं त्यांनी या ठिकाणी थकवलेलं आहे, कुठल्या रिजनमधलं ते आहे याची माहिती जर सन्माननीय सदस्य सावंत साहेबांनी माझ्याकडे दिली तर ती माहिती तपासून घेतली जाईल आणि संबंधित बिल्डरला ते अनिवार्य केलं जाईल की त्याने ते वेळेत भाडं द्यावं. अशा पद्धतीच्या सूचना विभागाकडनं दिल्या जातील. लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1389. सन्माननीय अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, आपल्या मुंबईत किंबहुना माझ्या विभागातील कुर्ला विधानसभेतील ज्या रेल्वेच्या हद्दीतील झोडपट्ट्या आहेत त्या संदर्भात आजची लक्षवेधी आहे. विशेष करून गेल्या 3 ते 4 वर्षांपासून मी या लक्षवेधी किंवा 293च्या माध्यमातून सातत्याने हा विषय उपस्थित करतो आहे, पण अजूनपर्यंत ह्या बाबतीमध्ये पुढे आपण जात नाही आहोत. आपण नेहमी हेच उत्तर आहे की केंद्र सरकारची जागा आहे, रेल्वेची जागा आहे, त्यांची NOC आपल्याला लागणार आहे. आणि म्हणून माझी शासनाला विनंती आहे, कारण आमच्याकडे विभागामध्ये कुर्लामध्ये बर्मा रेल्वे लाईनच्या लगतच फक्त एक सिंगल ट्रॅक जातो कुर्ला ते माहुल दरम्यान, आणि त्या ट्रॅकवरून जो ज्वलनशील पदार्थ अनेक असतात, कोळसा असतो, केरोसिन असते, पेट्रोल असतं, डिझेल असतं, काही इंडियन ऑइल वगैरे सर्व कंपन्या HP त्या ठिकाणी माहुलला आहेत. आणि त्याच्यामुळे बाजूला दुतर्फा त्या ट्रॅकच्या बाजूला बर्मा रेल्वेला एवढी मोठी झोडपट्टी आहे की उद्या पुढे भविष्यामध्ये त्याचा धोका हा संपूर्ण मुंबईला होऊ शकतो. आणि म्हणून त्या बाबतीमध्ये एक सातत्याने त्यांना नोटिसासुद्धा येत आहेत, निष्कासन करावं या बाबतीमध्ये. पण माझी विनंती आहे की गेल्या 40 ते 50 वर्षापासून हे झोपडीधारक त्या ठिकाणी राहत आहेत आणि त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जर PAP त्यांना उपलब्ध करून दिली तर मला वाटतं लवकरच हा प्रश्न त्यांचा निकाली लागेल. तर या संदर्भात हा एक प्रश्न आहे की नक्कीच या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत त्यांना PAP मिळणार का. आणि त्याचबरोबर दुसरा एक प्रश्न असा आहे की साबेनगर, क्रांतीनगर आणि संतोषी मातानगर या झोडपट्ट्या रेल्वेच्या हद्दीतीलच आहेत,
पण त्याला ट्रॅकपासून फार वेगळे आहेत आणि रेल्वेपासून फार वेगळ्या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे त्यांचा पुनर्विकास हा त्याच ठिकाणी होऊ शकतो. मुंबईतल्या अशा अनेक जागा आहेत रेल्वेच्या की त्या पुनर्विकसित करू शकतो आपण आणि त्याच्यावरती धोरण ठरवायची गरज आहे. तर या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक पद्धतीने जर का गेलं तर रेल्वे आणि महाराष्ट्र शासन असं म्हणून ज्या पद्धतीने SRA मध्ये नियम आहेत, आता आज क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्रामध्ये किंबहुना मुंबईमध्ये आपण डेव्हलपमेंट करतो आहोत. आज मुंबई आज वेगळ्या ठिकाणी आज आपल्या युती सरकारच्या माध्यमातून आज ती काट टाकते. पण या रेल्वेच्या हद्दीतील झोपड्यांचा विषय ऐरणीवर असल्यामुळे आज आपण कुठेतरी जवळजवळ 30 ते 40% झोपड्या ह्या मुंबईमध्ये या रेल्वेच्या हद्दीत आहेत आणि म्हणून ह्या बाबतीमध्ये एक सकारात्मक पद्धतीने जर का सरकारने निर्णय घेतला तर रेल्वेच्या या हद्दीतील झोपड्यांना माझ्या विधानसभेतच नाही तर मुंबईपासून ठाणे डोंबिवलीपर्यंतचा संपूर्ण विभाग हा संपूर्ण ह्याच्यामध्ये समाविष्ट आहे आणि म्हणून या बाबतीमध्ये सकारात्मक पद्धतीने सरकार ह्या बाबतीत निर्णय घेईल का आणि या रेल्वे आणि महाराष्ट्र शासनाशी बैठक लावून एक धोरण नक्की करणार का? सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य मंगेश कुर्लाकर साहेबांनी जो कुर्ला विभागातला रेल्वेच्या जागेवरच्या झोपडपट्ट्यांच्या संदर्भातल्या पुनर्विकासाचा विषय मांडला. एकूण जवळपास 3.87 एकर क्षेत्रामध्ये रेल्वेच्या जागेत 1241 झोपड्यांना त्या ठिकाणी आपण नंबरिंग केलेलं आहे आणि त्यातल्या 1188 झोपड्यांचं बायोमेट्रिक हे सुद्धा सन्माननीय अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपण पूर्ण केलेलं आहे. सर्वेक्षण करायला, बायोमेट्रिक करायला रेल्वेनं आपल्याला या ठिकाणी संमती दिली, त्याप्रमाणे आपण ही कार्यवाही पूर्ण केली. परंतु जो केंद्र सरकारचा ना हरकत प्रमाणपत्र रेल्वेचं या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे ते रेल्वेचं ना हरकत प्रमाणपत्र सन्माननीय अध्यक्ष महोदय आपल्याला अद्याप या ठिकाणी प्राप्त झालेलं नाही. मी आपल्याला सांगेन की सन्माननीय अध्यक्ष महाराज 23/3/2022 रेल्वे मंत्रालय सचिव रेल्वे मंत्रालय भारत सरकार यांना परत 21/2/2023 चेअरमन आणि CEO रेल्वे मंत्रालय भारत सरकारला, 25/4/2023 चेअरमन रेल्वे बोर्डला, 9/9/2024 मान्य मंत्री रेल्वे या ठिकाणी भारत सरकारला आणि 14/10/2024 कॅबिनेट सेक्रेटरी भारत सरकार यांच्याकडे एवढ्या 6-7 वेळा आपण सातत्यानं पाठपुरावा केलेला आहे. आणि त्यातलं मला सन्माननीय सदस्य मंगेश कुर्लाकर साहेबांना आवर्जून सांगायचं आहे की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना 9 सप्टेंबर 2024 माननीय केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः या ठिकाणी पत्र देऊन या प्रकल्प किती गरजेचा आहे हा कुर्ल्यातला आणि त्याला तातडीने NOC द्यावं अशा पद्धतीचा आग्रह, अशा पद्धतीचं लेखी पत्र तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेला आहे. जे सन्माननीय कुडाळकर साहेब सांगतात की याचा पाठपुरावा करणं गरजेचं, जर आपण केला जरी असला तरी सुद्धा जेव्हा म्हणजे मला आवर्जून सांगितलं पाहिजे की याच्या अगोदर असं डिफेन्स लँडचा एक प्रश्न सन्माननीय वरुण सरदेसाई इथं आहेत आणि आणखीन मला वाटतं मुरजीबाई पण इथं आहेत. तुम्ही पण त्या डिफेन्स लँडच्या लक्षवेधीच्या वेळी प्रश्न उपस्थित केला होता. आपण एक बैठक घेतली बघा, तुम्ही त्या बैठकीला आला होता माझ्या दालनामध्ये आणि त्या बैठकीमध्ये आपण डिफेन्सच्या अधिकाऱ्यांकडे सुद्धा याचा आग्रह केला की बाबा ह्या डिफेन्सला म्हणजे संरक्षण दलाच्या जागेला तेवढी तर सेन्सिटिव्ह रेल्वेचं नाही, म्हणजे जसं डिफेन्सला अनेक नियम आहेत तेवढे कडक नियम रेल्वेच्या बाबतीत नाही, पण डिफेन्सच्या बाबतीत सुद्धा आपण पाठपुरावा करतोय. आपली बैठक झाली, आपण त्यांच्याकडे विनंती केली आणि दिल्लीला जेव्हा सन्माननीय अध्यक्ष महोदय केंद्राचं अधिवेशन असतं लोकसभेचं आणि राज्याच्या प्रश्नासंदर्भात केंद्राकडे जे राज्याचे प्रश्न आहेत तेव्हा माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे खासदार साहेबांच्या बरोबर आपल्या महाराष्ट्रातल्या एक संयुक्त बैठक घेतात आणि खासदार साहेबांनी तिथं प्रयत्न करावा राज्याच्या प्रश्नांसाठी. त्यामध्ये याचाही समावेश केला जाईल. या कुर्ल्यातल्या रेल्वेच्या जागेच्या ज्या झोपड्या आहेत याचं पुनर्वसन करण्याच्या अनुषंगानं त्या केंद्राच्या जसं डिफेन्स लँडचा आम्ही पाठपुरावा करतोय तसं ही रेल्वेचा कुर्ला परिसरातला प्रकल्प सुद्धा त्यामध्ये घ्यावा हा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. आणि आदरणीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा जेव्हा दिल्लीमध्ये केंद्रातल्या कामांसाठीचा दौरा असतो किंवा बैठका असतात त्या शिंदे साहेबांच्या आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या या दोघांच्याही प्राधान्यक्रमाच्या कामात या प्रकल्पाचा निश्चितपणे दिल्लीतल्या पाठपुराव्यासाठी समावेश केला जाईल. दिलीप लांडे. अध्यक्ष महोदय,
तुमच्या माध्यमातून मंत्री महोदयाला विनंती आहे की कुर्ल्याचाच प्रश्न आहे. कुर्ल्यामध्ये गावदेवी विभाग आहे. रेल्वेच्या पटरीच्या बाजूला वसलेला विभाग गेले 40 ते 50-60 वर्षापूर्वीचा आहे. मंत्री महोदयांनी चांगलं उत्तर दिलं, मान्य आहे. प्रयत्न सुरू आहेत, मान्य आहे. परंतु अध्यक्ष महोदय, रेल्वेचे प्रशासन माझ्या गोरगरीब झोपडपट्टी धारकांना 6-6 महिन्यांनी परत नोटीस देऊन त्यांना जे भीती तयार करतात, ही या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने थांबणार आहे का? अध्यक्ष महोदय, माझा दुसरा प्रश्न आहे की महाराष्ट्र शासन मेट्रो प्रकल्पासाठी रेल्वेमध्ये बाधित असणाऱ्या लोकांना घराच्या बदली घर देत आहेत. पण त्याच धर्तीवरती या माझ्या गावदेवी विभागातील लोकांना, रेल्वेच्या हद्दीत असणाऱ्या बाधित लोकांना, गरीब लोकांना घराच्या बदली घर शासन देणार आहे का? आणि त्या पद्धतीने दुसरी, केंद्र शासनाकडे हे बोट दाखवत आहेत. केंद्र शासन पण आपलंच आहे, महाराष्ट्र शासन आपलं आहे. मग या ठिकाणी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे, पंतप्रधान आवास योजना, या योजनेच्या माध्यमातून या झोपडपट्टीमधील, रेल्वेच्या प्राधिकरणामध्ये येत असलेल्या झोपडपट्टीतील गोरगरिबांना आवास योजनेच्या माध्यमातून घरं देणार आहेत का? हे देत असताना, पाठपुरावा करत असताना तातडीने रेल्वे प्राधिकरण गोरगरीब झोपडपट्टीतील लोकांना नोटीस देणं शासन बंद करणार आहे का? सन्मान्य सदस्य दिलीप मामा लांडेंनी जो झोपडपट्टीधारकांना रेल्वे प्रशासनाकडनं सातत्यानं 15-15 दिवसाला नोटिसा देऊन त्यांना या ठिकाणी तिथनं निष्कासित करण्यासाठी या ठिकाणी सांगितलं जातं, या संदर्भात रेल्वे प्रशासनाच्या बरोबर चर्चा करून त्यांना उचित त्या सूचना दिल्या जातील. अनंत नर. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी एक मिनिट. सन्माननीय सदस्य कुडाळकर साहेब यांनी रेल्वेच्या हद्दीमधील झोपड्यांचा विषय या ठिकाणी आणला आहे. मंत्री महोदय देखील सकारात्मक उत्तर देत आहेत. पण अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आता त्यांनी सर्वे करायला लावला आहे आणि सर्वे करत असताना ते मला वाटतं SRAच्या माध्यमातून क्लस्टर सर्वे करून त्याचं SRA योजना राबवण्यासंदर्भातल्या हेतूने करतायत. परंतु ज्या ठिकाणी 25-25, 30-30 झोपड्या आहेत त्या ठिकाणचा काही सर्वे झालेला नाही आहे, होत नाही आहे. अध्यक्ष, माझ्या विभागामध्ये आंबोली फाटक 52 झोपड्या होत्या, त्या ठिकाणचा विषय आहे. सुभाषनगर इथे 30 झोपड्या होत्या. काल परवाकडे मागच्या नोव्हेंबर महिन्याच्यामध्ये 22 झोपड्या कुठल्याही प्रकारची नोटीस न देता, मीटर कटिंग न करता साहेब 22 लोकांचे झोपड्या तोडलेल्या आहेत. मला वाटतं मंत्री महोदयांनी या ठिकाणी इथे विश्लेषण केलं की SRAच्या माध्यमातून सर्वेक्षण करू. पण अध्यक्ष महोदय, 2016मध्ये 120 लोकांचं पुनर्वसन याच विभागातल्या लोकांचं केलं गेलं. 120 लोकांचं. ते कुठल्या धर्तीवर केलं गेलं? माझी विनंती अध्यक्ष महोदय, शासनाची जबाबदारी आहे, कुठल्याही जागेवर मुंबईमध्ये झोपडीधारक असेल आणि तो संरक्षित असेल तर त्याचं पुनर्वसन व्हायला पाहिजे. माझी विनंती आहे की शासन, महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन यांचा काय समन्वय होईल तेव्हा होईल. तोपर्यंत जी आवास योजना, पंतप्रधान आवास योजना आहे, त्या माध्यमातून जो काही निधी आहे त्याच्या माध्यमातून PTCच्या माध्यमातून जे काही उपलब्ध होतील, PAP उपलब्ध होतील, त्याच्या माध्यमातून खरेदी करून ते जर लोकांना केलं तर मला वाटतं ही रस्त्यावर येणारी घरं, रस्त्यावर येणारे संसार वाचतील. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना, जे इंदिरानगर, बांदेकवड इंदिरानगरमध्ये 22 घरं आहेत, आज अक्षरशः रस्त्यावर आहेत. त्याच्यामध्ये सांगायला वाटतं अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आमचे एक सहकारी BJPचे मागचे ज्येष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ नेते केवडे, आज बिचारे आज रस्त्यावर त्यांचं कुटुंब आलेलं आहे. ही किती गंभीर बाब आहे. अध्यक्ष महोदय, कुठल्याही शासनाचा कायदा आहे, मान्य आहे, परंतु शेवटी शासनाचा कायदा हा लोकांना दिलासा देण्यासाठी आहे, लोकांचं संरक्षण करण्यासाठी आहे. माझी विनंती आहे मंत्री महोदयांना की हे तातडीने याबाबत विचार करून या इंदिरानगरमधल्या 22 घरांना जसं 2016मध्ये पुनर्वसन केलं तसं त्यांचं पुनर्वसन करावं अशी विनंती आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य बाळानर यांनी जो काय कुठलं नगर, इंदिरा, त्यांनी जर माझ्याकडे लेखी स्वरूपामध्ये त्या विभागाची नावं आणि तिथली संख्या दिली तर सदरचे झोपडपट्टीधारक जर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाला पात्र असतील तर निश्चितपणे त्याचा फेर सर्वेक्षण करण्याची सुद्धा सूचना या ठिकाणी दिल्या जातील. लक्षवेधी क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, माझ्या अध्यक्ष महोदय, ह्या रेल्वेकडच्या झोपडपट्टीसाठी मी 3 लक्षवेधी लावल्या.
3 लक्षवेधी लावून सुद्धा त्याच्यावर एकही अजून उपाययोजना झाली नाही. सन्माननीय मंत्री महोदय इकडे आहेत. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये इंदिरानगर, साईनाथ नगर, दैसर गावठण, त्याचबरोबर पुष्पविहार कॉलनी, ह्या दैसर रेल्वेच्या बाजूला असलेल्या झोपडपट्ट्या, आणि त्यांना आज रेल्वेकडनं नोटिसा आल्या, इंदिरानगरच्या झोपड्या जमीनदोस्त केल्या. पण अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना माझं विनंती आहे, पहिला प्रश्न आहे की अध्यक्ष महोदय, रेल्वेने त्यांचा सर्वे केलेला आहे, त्या सर्वेनुसार जर 4 बांबू बांधून कुठल्याही माणसाला 2000चा पुरावा दिला तर त्याला 300 स्क्वेअर फूटचं घर मिळते. मग हे 50 वर्षापासून माझी लोक राहतात, आणि हे 50 वर्षापासून राहणाऱ्या लोकांना तुम्ही MMRDAच्या माध्यमातून तुम्ही त्यांना PAP देणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की अध्यक्ष महोदय, रेल्वेवाले म्हणतात की सेंट्रल रेल्वेमध्ये घरं द्यायचा कायदा नाहीये. थोडक्यात प्रश्न सांगा, प्रश्नच विचारते अध्यक्ष महोदय. रेल्वे म्हणते आमच्याकडे रेल्वे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये घरं द्यायचा नियम नाही आहे. मग महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्यांना आधार कार्ड देतं, त्यांना इलेक्शन कार्ड देतं, त्यांना रेशन कार्ड देतं. मग ह्या माणसांना 50 वर्षापासून राहणाऱ्या लोकांना तुम्ही MMRDAच्या माध्यमातून घरं देणार का? पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत स्वशुल्काने सुद्धा त्यांना घरं देणार का? हे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य मंदाताईंनी या ठिकाणी सन्मान्य सदस्यांनी जो या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला तो नवी मुंबई त्या परिसरामधला आहे. इथं चाललाय कुर्ला रेल्वे स्थानकानं बाधित रेल्वे परिसरामध्ये बाधित होणाऱ्या झोपडपट्ट्याचं पुनर्वसन करताना हरकत प्रमाणपत्र मिळवण्याचा. पण समजा ताईंनी जो सांगितला तो विषय जर त्यांच्या परिसरामधल्या पात्र असतील त्या झोपड्या, म्हणजे जे झोपडपट्टीधारक जर पात्र निकषामध्ये बसणार असतील आणि त्यांना 20-20 वर्ष तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे जर त्यांचं सर्वेक्षण केलं जात नसेल तर परिसर कुठला आहे आणि तो कुठं कोणत्या झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पामध्ये ते पात्र आहेत याची जर सविस्तर माहिती आपण माझ्याकडे दिली तर परत एकदा म्हाडाच्या अधिकाऱ्यांना म्हाडा पुनर्वसन प्रकल्पामध्ये ते पात्र असतील तर अद्याप का त्यांना PAP मध्ये समावेश करून घेतलं गेलं नाही या संदर्भातला त्यांच्याकडनं अहवाल प्राप्त केला जाईल आणि तो अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्याच्यावरती निर्णय घेतला जाईल. अजय चौधरी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील जिजामाता नगर, काळा चौकी येथील जवळजवळ 2800 झोपड्यांचा पुनर्विकास गेल्या 25 वर्ष रखडलेला आहे. अध्यक्ष महोदय, या पुनर्विकासच्या योजनेमध्ये विकासकाला 2004 मध्ये LOI देण्यात आला. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, अतिशय महत्त्वाचा विषय आहे. LOI हा 2004 मध्ये देण्यात आला आणि गेल्या 25 वर्षापासून पुनर्विकास रखडलेला आहे जिजामाता नगर, काळा चौकी. हा, 4 नंबर. चौथी लक्षवेधी. आणि अध्यक्ष महोदय, मी मुद्दामून हे सांगू इच्छितो, अध्यक्ष महोदय, या इथल्या ज्या झोपड्या आहेत त्या 5x5ची आहे, 6x4ची आहे, 8x10ची आहे. म्हणजे अक्षरशः जर एखाद्याच्या घरी दुर्घटना घडली, एखाद्याच्या बॉडी झाली तर दरवाजामध्ये देखील ठेवता येत नाही. ती कुठेतरी मोकळ्या जागेमध्ये मंडळाच्या आवारामध्ये नेऊन ठेवावी लागते. एवढ्या छोटी घरं आहेत, छोट्या गल्ल्या आहेत. आदरणीय अध्यक्ष महोदय, आपली मंत्र्यांची बाथरूम देखील 200 चौरस फुटापेक्षा मोठी आहेत. काही वेळेला मी त्या मतदारसंघामध्ये ज्यावेळी फिरतो पायी तेव्हा मन विषण्ण होते. मंत्री महोदय, कसे राहत असतील 5x5च्या घरामध्ये, कसे राहत असतील 8x5च्या घरामध्ये, कसे झोपत असतील, कुठे जेवण बनवत असतील, कुठे अभ्यास करत असतील. आणि मग असे जे स्वप्न बघितलेलं आहे मुंबईकरांनी की झोपडपट्टी पुनर्विकसित होईल, आम्हाला मोठी घरं मिळतील, पण अनेक डेव्हलपर, अनेक विकासक त्यांच्या या सगळ्या आकांक्षावरती पाणी फेरतात. अध्यक्ष महोदय, कुठल्याही परिस्थितीमध्ये याचा पुनर्विकास व्हायला पाहिजे. आम्हाला आमची हक्काची घरं मिळाली पाहिजे. हा त्या झोपडीवासियांचं सातत्याने मन मागत असते, परंतु ते पूर्ण होत नाही.
असं म्हणतात की प्रभू रामचंद्रांचा वनवास 14 वर्षांनी संपला, परंतु 30 वर्ष झाली आमचा वनवास मात्र संपलेला नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, जे काय घडते त्याला आपण आवर घालू शकतो. आपण जर मनात आणलं, सरकारने मनात आणलं, SRAने मनात आणलं, तर विकासकाचं जर नाक दाबलं तर त्याचं तोंड उघडायला वेळ लागत नाही. पुनर्विकास होणं गरजेचं आहे. पण अध्यक्ष महोदय, मला कल्पना अर्थसंकल्प अर्थ पुरवण्या मागण्यांवरती चर्चा आहे, मी फार वेळ घेणार नाही आपला. पण अध्यक्ष महोदय, पुनर्विकास हा झाला पाहिजे. त्याकरता जे आदरणीय मंत्री महोदय जे करता येईल ते करा. त्याला सांगा कर नाही तर मर, एक तर कर नाही तर आपलं तोंड काळं कर, दोघांपैकी एक काहीतरी करा. पण तुम्ही मनात आणलं तर हा पुनर्विकास होऊ शकेल. म्हणून ह्या संदर्भात माझे स्पेसिफिक 3 प्रश्न आहेत. 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत की गेले अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या प्रकल्पावर नियमानुसार आपण कारवाई करणार का? माझा प्रश्न क्रमांक 2 आहे, निष्कासित केलेल्या झोपडीधारकांना संक्रमण शिबिर अथवा भाड्या आपण देणार का? आणि माझा 3रा प्रश्न आहे, अशा प्रकारे वर्षानुवर्ष प्रलंबित प्रकल्पांच्या पूर्ततेकरता कालबद्ध कार्यक्रम व विशेष अधिकाऱ्याची नेमणूक आपण करणार का? सन्माननीय अध्यक्ष महोदय, मुंबईतील जिजामाता नगर काळा चौकी या परिसरातल्या जवळपास 2800 झोपड्यांच्या पुनर्विकास प्रकल्प अनेक वर्ष रखडला, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय, सुरुवातीला मंगलमूर्ती डेव्हलपर्स यांना या ठिकाणी हे काम देण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी त्याचं काम सुरू केलं नाही, डिले झाला, तिथल्या स्थानिक लोकांच्या अनेक तक्रारी आल्या आणि त्याच्यामुळं सन्माननीय अध्यक्ष महोदय 2005 साली मंगलमूर्ती डेव्हलपर्सची नियुक्ती रद्द करण्यात या ठिकाणी आली आणि त्याच्यानंतर पुन्हा नव्यानं तिथं आता 2011 साली LOI नवीन या ठिकाणी व्यावसायिकाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्या नवीन LOI प्रमाणे जवळपास 2791 झोपड्यांचं त्या ठिकाणी आपल्याला पुनर्वसन करणं बंधनकारक आहे आणि त्यानुसार आपण सुधारित LOI हा 31/12/2011 त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि 30/5/2022 रोजी आपण त्या विकासकांनी सदर योजनेत काही प्रगती केली नसल्याने 30/5 रोजी आदेशान्वये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्याची सुद्धा नियुक्ती या ठिकाणी रद्द केल्यामुळे तो आता AGRC शिखर तक्रार समितीकडे त्या ठिकाणी तो प्रकल्प करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे आणि त्याचा अपील मान्य करून आता त्याच्याकडनं टाइम शेड्यूल घेतलेला आहे. किती दिवसामध्ये सर्वेक्षण पूर्ण करणार, किती दिवसामध्ये जो काय आपल्याला टाइम बाउंड कार्यक्रम आहे त्या टाइम बाउंड कार्यक्रमाप्रमाणे तो किती दिवसामध्ये तो प्रकल्प पूर्ण करेल याचं त्याच्याकडनं लेखी अंडरटेकिंग हे या ठिकाणी रिसेंटली आमच्या महाराष्ट्राच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी घेतलेलं आहे. आम्ही तत्कालीन पालकमंत्री जे होते त्यांनी 21/11/2023 मुंबईच्या पालकमंत्र्यांनी या संदर्भामध्ये बैठक घेऊन त्याला उचित आदेश, उचित सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तो व्यावसायिक आहे बिल्डर, शांती बिल्डर्स, शांती ओम शांती बिल्डर्स नाव त्याचं आहे. तुम्हीच मुंबईला पालकमंत्री होता काही काळात, त्याच्यामुळे तुम्हाला कदाचित माहीत असेल. मी तर मुंबईला कधी नव्हतो पालकमंत्री, त्यामुळं तुमच्या असली ओळख तर काय माहीत, असली तर सांगा मला ओळख आहे म्हणून. आणि अजय चौधरी साहेब, आपण त्या बिल्डरला 21/11/2023 तत्कालीन पालकमंत्र्यांनी जे निर्देश दिले, जे मिनिट्स झाले, ज्या बैठकीमध्ये पालकमंत्र्यांचे निर्देश आहेत त्याचं तंतोतंत पालन करण्यासाठी या ठिकाणी जो बारचार्ट त्यानं दिलेला आहे, जे त्यानं कमिटमेंट दिलेलं आहे, जे त्यानं लेखी दिलेलं आहे, त्याप्रमाणे जर त्यानं कारवाई पूर्ण केली नाही, त्याची गती दिसली नाही तर त्यांना पुन्हा टर्मिनेट करण्यासाठी सुद्धा नोटीस दिली जाईल. हारून खान. अध्यक्ष महोदय, आता ज्या प्रकारे मंत्री महोदयाने आता उत्तर दिलेलं आहे ते उत्तर समाधानकारक आहे. पण माझं म्हणणं एवढंच आहे की 2800 घरं तिथे आहेत आणि गेल्या 20-22 वर्षापासून वेगवेगळे जे विकासक आहेत ते येत आहेत, त्यांना
दुसरा विकास नेमला जातो, तिसरा विकासक नेमला जातो. आमचं म्हणणं एवढंच आहे की जो आपण निर्णय घेतो आहोत किंवा पालकमंत्र्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यावर आपण जोराने, कारण विकासकाला आपण जोपर्यंत ठामपणे बोलत नाही आहोत किंवा त्याच्यावर आपण प्रेशर आणत नाही आहोत तोपर्यंत विकासक कोणताही काम करणार नाही आहे. 2800 विकास जे झोपड्या आहेत त्यांचा प्रश्न आहे. म्हणून तुम्हाला माझा प्रश्न असा आहे की कृपया यांच्यावर प्रेशर आणा आणि कोणत्याही परिस्थितीत हा काम चालू करावं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये सन्माननीय अजय चौधरी साहेब असतील, सन्माननीय माता मुर्जी पटेल साहेब बोलतायत आणि अनेक सन्माननीय सदस्य बोलले. या संदर्भात जे जे मी आश्वासन आज या ठिकाणी प्रभारी मंत्री या विभागाचा अधिवेशन काळातला म्हणून दिलेला आहे, या संदर्भात मी स्वतः अधिवेशन संपल्यानंतर 1 महिन्याच्या आत माझ्या दालनात याची पुन्हा एकदा बैठक घेतो, सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवतो, सगळ्या संबंधितांना बोलवतो. कुठल्याही परिस्थितीत आज सभागृहात मी जे आश्वासन दिलंय त्याची पूर्तता निश्चितपणे त्या बैठकीमध्ये केली जाईल. जयंतराव पाटील. अध्यक्ष महोदय, 2000 तसंच म्हणणार आहे. अध्यक्ष महोदय, जयंतराव पाटील. 2004ला माझ्या नंतर त्या बैठकीमध्ये भाडं जे प्रलंबित असेल त्याची सुद्धा चर्चा करू आपण. अध्यक्ष महोदय, 2004ला LOI दिलंय, आज 2025 साल आहे आणि आज मंत्री महोदय म्हणतात की पुन्हा त्याला संधी दिलेली आणि वरून सांगतायत की माझ्याकडे मीटिंग घेतो. यांच्याकडे अधिकारच नाही मीटिंग घ्यायचा, यांच्याकडे खातच नाही ते. हाच गृहनिर्माण खात्याचा या सरकारमध्ये हाच मोठा प्रॉब्लेम आहे. उत्तर देसाई साहेब देतात आणि सगळा कार्यक्रम तिकडे चालू आहे. हे फक्त उत्तराला येतात. जोपर्यंत एकनाथ शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत देसाई साहेब याची बैठक लावत नाहीत तोपर्यंत या प्रश्नाला फारसा अर्थ येत नाही. अध्यक्ष महोदय, सन्माननीय चौधरी साहेबांनी 2004 पासून काय अवस्था झालेली आहे सांगितलं. पुन्हा मंत्री महोदयांनी सांगितलं की पुन्हा आता त्यांना संधी देण्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणून मी विचारलं की विकासक आपल्या ओळखीचा आहे का. याचा उद्देश माझा काही आरोप नाही आहे, तुमची ओळखच मुंबईत असण्याचं काही कारण नाही आहे. पण अध्यक्ष महोदय, मी हा जाणूनपूर्वक प्रश्न ह्यासाठी विचारला की काही विकासकांना विशेष वागणूक देणे आणि काही विकासकांच्यावर गदा येणे आणि त्यांना थांबवणे किंवा स्टॉप करणे, अशापेक्षा सरकारने माननीय मंत्री महोदयांच्याकडून मी अपेक्षा करतो की जे 4 वर्षापासून किंवा 5 वर्षापासून प्रकल्प बंद आहेत, विकासकांनी कोणतंही पाऊल टाकलं नाही, अशा 5 वर्ष जुन्या प्रकल्पांची रिव्हिजन करून अशा विकासकांच्याकडून आत्ता जे तुम्ही कार्यक्रम घेणार आहे त्याकडून तसाच 5 वर्षापूर्वी थांबलेल्या प्रकल्पांच्याकडून घेऊन त्यांचं रिव्हिजन करून, नाही तर त्यांना बंद करण्याचं काम टर्मिनेट करून नवीन विकासक नेमण्याची व्यवस्था सरकार करेल काय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेबांनी अत्यंत पॉझिटिव्ह सूचना केलेली आहे की कुठेतरी ह्याचा एकदा रिव्ह्यू होणं गरजेचं आहे. की ज्या लोकांनी 5-5 वर्ष, एखादा दुसरा वर्ष एक्सटेन्शन आपण समजू शकतो काही तांत्रिक अडचण असेल म्हणून किंवा काय असेल म्हणून, पण 5-5, 10-10 वर्ष जर प्रकल्प रखडवत ठेवले असतील तर याचा निश्चितपणे एकदा कुठेतरी रिव्ह्यू घेणं गरजेचं आहे. आणि या बाबतीतला रिव्ह्यू गृहनिर्माण विभागाकडनं निश्चितपणाने घेतला जाईल. कारण शेवटी राज्य सरकारची प्रायोरिटी आहे आणि केंद्र सरकारची हाऊसिंगच्या बाबतीतली माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं सुद्धा विजन आहे की आपल्याला सगळ्यांना घरे या ठिकाणी हक्काची द्यायची आहेत. त्यामुळं जयंत पाटील साहेबांनी ते विजन पूर्ण करण्यासाठी पॉझिटिव्ह सजेशन दिलेलं आहे. पॉझिटिव्ह 25-25 ते विजन पूर्ण करण्यासाठी सन्माननीय ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेबांनी एक पॉझिटिव्ह सजेशन दिलेलं आहे. सजेशनचे पॉझिटिव्ह ॲक्शन त्याच्यावर सरकार सुद्धा घेईल, त्याचा आम्ही रिव्ह्यू घेऊ. आणि राहिला प्रश्न जयंत पाटील साहेब म्हणले मागे एकदा जे म्हणले होते तसंच की हे फक्त अधिवेशनापुरते आहेत. आमची जॉईंट अँड कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी आहे, संयुक्त जबाबदारी आमची आहे. आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे आम्हाला की जे उत्तर तुम्ही द्याल सभागृहामध्ये ते उत्तराचं आश्वासन पूर्ण करण्याचे सुद्धा अधिकार तुमच्याकडे आहेत. तुम्ही ते पूर्ण जबाबदारीने बैठका घ्या
निर्णय घ्या, त्याप्रमाणे विभाग अंमलबजावणी करेल. त्यामुळे आदरणीय जयंत पाटील साहेब, आपल्याला फक्त एक साक्ष काढतो. ऐका ना साहेब, तुम्ही वरुण सरदेसाई साहेब तुमच्या बाजूचे, त्यांना विचारा. त्याला मी आश्वासन एक दिलं होतं, मी माझी बैठक घेतली, त्यांना बोलवलं आणि पॉझिटिव्ह मार्ग आम्ही. वरुण सरदेसाई साहेब खाजगीत भेटून सांगा जयंत पाटील साहेबांना, ते बघा म्हणजे तुम्हाला आपलं दूध का दूध पाणी का पाणी करून दिलं. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी तेवढे अधिकार आम्हाला दिलेले आहेत, म्हणून तर 50 जण गेलो ना बरोबर आम्ही. आणि त्यामुळं तो राहिला प्रश्न वेगळा. आपण निश्चितपणे त्यांची सूचना सकारात्मक घेऊ, रिव्ह्यू घेऊ आणि गती देण्यासाठी अशा काही लोकांवर कारवाई करावी लागली तर निश्चितपणे माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या संमतीने त्यांच्यावर कारवाई सुद्धा करू. लक्षवेधी क्रमांक 5 मुर्जी पटेल. धन्यवाद. मुर्जी पटेल. अध्यक्ष महोदय, अजय चौधरी साहेबांनी आज अति महत्वाचा विषय आज पटलावर ठेवला, मी मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागात अध्यक्ष महोदय मूलगाव आदिवासी म्हणून एरिया आहेत. गेल्या 15 वर्षापासून एक बिल्डरनी रखडून ठेवलेला. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागात मंत्री महोदय विनंती आहे, माझी विनंती ऐकून घ्या. मंत्री महोदय, माझ्या विभागात मूलगाव आदिवासी म्हणून एरिया आहेत. गेल्या 15 वर्षापासून ते प्रोजेक्ट रखडले आहेत. एक गुंदिवली म्हणून एरिया आहेत अध्यक्ष महोदय, गुंदिवलीमध्ये 15-20 वर्ष प्रोजेक्ट रखडलेले आहेत. दोघे 13-2 करून लवकरात लवकर त्यांना मार्गी लावावं. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझी एक अजून विनंती आहे की जुना बिल्डिंग आहेत, जे SRD शिवशाही प्रकल्प झालेले आहेत, सगळं बिल्डिंगा त्यांना मालकी हक सोसायटीला द्यावा. परत ते रिलोप करायचे परवानगी सोसायटीला SRF सोसायटीला आपण द्यावी, अशी मंत्री महोदयाकडे माझी कडकडीची विनंती आहे. जो रखडलेल्या प्रकल्पाचा विषय सन्मान्य सदस्य मुर्जी पटेल साहेबांनी सांगितला, त्याचं नाव जर आपण माझ्याकडे दिलं तर हा जो रिव्ह्यू घ्यायचा आहे 5-5 वर्ष जे प्रकल्प जाणीवपूर्वक रखडलेले आहेत त्या रिव्ह्यूच्या यादीमध्ये त्याचा सुद्धा समावेश केला जाईल. त्याचाही रिव्ह्यू घेतला जाईल. एक अखेरची संधी दिली जाईल. अखेरची संधी देऊन सुद्धा जर त्याच्यामध्ये काही प्रगती दिसली नाही तर त्याच्यावर सुद्धा कठोर कारवाई करून पुढच्या दृष्टीनं तो विकासक दुसरा नेमण्याची कार्यवाही केली जाईल. वरुण सरदेसाई. आत्ताची जी लक्षवेधी आहे अध्यक्ष महोदय, आत्ताची जी लक्षवेधी आहे तशी तंतोतंत मंत्री महोदय पासून लोक राहतात दिले ना, त्यांना ते जमीन त्याच्या सोसायटीच्या नावावर करून द्या, कन्व्हेन्स करून द्या. ते लोक रिडेव्हलप करतील. घर पडायला आलायत, लोक राहू शकत नाही, 180 फुटाच्या घरामध्ये राहतात. त्यांना रिडेव्हलप करण्यासाठी शासनाने ते जमीन त्याच्या नावावर काढून द्यावी ही विनंती. सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये 2 तरतुदी आहेत. एक तर मूळ मालकाला पहिली संधी दिली जाते, मूळ मालकाने नाही केलं तर भाडेकरूंच्या संस्थेला दिली जाते आणि भाडेकरूंनी नाही केलं तर मग शेवटचा पर्याय म्हणून आपल्याला म्हाडामार्फत ते करावं लागतं. पर्याय 1 करून वापरून झालाय का, पर्याय 2 वापरून झालाय का, हे सगळे पर्याय वापरलेत का हे तपासून घेतलं जाईल. आणि त्याच्यामध्ये आपला जो विषय आहे की त्या लोकांना त्यांची घरं मिळावीत या दृष्टीनं सरकार सगळे नियम तपासून त्याच्यावर उचित कार्यवाही करेल. वरुण सरदेसाई. अध्यक्ष महोदय, आज मंत्री महोदय एकदम पॉझिटिव्ह मूड मध्ये जे रखडलेले प्रकल्प आहेत या सगळ्यांना मार्गी लावण्याच्या मूड मध्ये, त्यामुळे जशी ही लक्षवेधी आहे तंतोतंत सेम प्रकल्प हा माझ्या मतदारसंघ आहे जय शिवसाई. मंत्री महोदय, 1 मिनिटात बोलतोय. 22 वर्ष प्रकल्प रखडलेला आहे. ट्रान्झिट कॅम्प मध्ये लोक आहेत. 5 वर्षापूर्वी त्याच्यावर 13-2 ची कारवाई झाली. त्यानंतर बारचार्ट सादर केला. बारचार्ट सादर केल्याच्या नंतर एकही वीट रचली गेलेली नाही. जय शिवसाई या प्रकल्पाचं नाव आहे. भाडी दिलेली नाहीयेत, लोकांची घरं बांधलेली नाहीयेत. सोसायटीने ठराव केला की याला 13-2 मध्ये काढून टाकण्यात यावं. 13-2 ची सुनवाई झालेली आहे. आता केवळ सीईओंकडे कारवाई करता ते प्रलंबित आहे. म्हणजे 13-2 करण्याकरता जे तुमचे निकष आहेत प्रत्येक निकषामध्ये हे बसतं. लोकांना घरं नाही मिळाली, भाडी नाही मिळाली, ट्रान्झिट कॅम्पची दुरावस्था आहे आणि सोसायटीने सुद्धा ठराव केलेला आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की जसं ज्येष्ठ सदस्य जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की 5 वर्षाच्या अधिक जय शिवसाई प्रकल्पाला तर 22 वर्ष झालेली आहेत. कृपया
जसा आपण अजय चौधरी साहेबांना न्याय दिला तसा वांद्र्यातल्या सुद्धा 450 कुटुंबांना जय शिवसाईच्या प्रकल्पाला द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य वरुण सरदेसाई साहेबांनी जय शिवशाही प्रकल्पाचा जो या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, त्यांनी ज्या गोष्टी आज त्यांनी या ठिकाणी रेकॉर्डवर आणलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी तपासून घेतल्या जाईल आणि ज्या ज्या गोष्टी सरकारला किंवा महाडाला करणं अभिप्रेत आहे, हा SRA करणं अभिप्रेत आहे, हा प्रकल्प गतीनं पुढे नेण्यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या बाबतीत तपासून सगळ्या गोष्टी केल्या जातील. लक्षवेधी क्रमांक 5. लक्षवेधी क्रमांक 5. लक्षवेधी क्रमांक 5. अध्यक्ष महोदय थांबू. दादाने चंद्रकांत दादा पाटील. अध्यक्ष महोदय, सगळ्या गटनेत्यांची बैठक झाली विधानसभा अध्यक्षांकडे. त्यात 2 वाजता लक्षवेधी थांबवून बिलं सुरू करायचे 2 तास आणि मग पुरवणी सुरू करायची आहे. तर तुम्ही लक्षवेधी एखादी घ्या, प्रमुखाने प्रभूजी म्हणतायत, पण ते एक 5-10 मिनिटं संपवा, नाही तर मग हे सगळं गणित जमणार नाही. 5 संपून घेऊ. 1 मिनिट. लक्षवेधी क्रमांक 6. असं करू नका. हाय प्रभू साहेब. लक्षवेधी क्रमांक 5. सुनील प्रभू साहेब. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी वितरित 5. केल्याप्रमाणे आहेत ना. रणधीर दादा इकडे. मी आहे 5. अध्यक्ष महोदय, मी सर्वप्रथम आदरणीय मंत्री महोदयांचा आभार व्यक्त करतो की या अतिशय वाशिम जिल्ह्यासाठी महत्त्वाचा असलेल्या विषयाबद्दल आपण अतिशय सकारात्मक आहात. उत्तर सुद्धा सकारात्मक आलेलं आहे. आदरणीय अध्यक्ष महोदय, वाशिम जिल्हा हा गोदावरी नदी आणि तापी नदीच्या रिजवर आहे. छोटा जिल्हा आहे, तरुण जिल्हा आहे. आमची तहान मात्र मोठी आहे. 6 तालुक्यांचा जिल्हा मंत्री महोदय आमचा आहे. नदीजोड प्रकल्प हा महत्वाकांक्षी विदर्भासाठी जो प्रकल्प जाहीर झाला होता, तर पहिल्या GR मध्ये 15 तालुके आणि 6 जिल्ह्यांचाच उल्लेख झाला होता. पण आमच्या जिल्ह्याचे माजी मंत्री आदरणीय ठाकरे साहेब असतील, स्वर्गवासी पाटणी साहेब असतील आणि मी आपल्या राज्याचे तत्कालीन जलसंपदा मंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला आणि त्यांनी आमच्या सगळ्यांच्या गोष्टीचं लक्षात जी माहिती घेतल्यानंतर आपल्या जो GR निघाला 20 ऑगस्ट 2024 मध्ये, त्यामध्ये जनक साहेब फक्त 2च मिनिटात मांडा. अध्यक्ष महोदय, महत्त्वाचा विषय जिल्ह्याची तहान भागवणारा विषय आहे आणि मंत्री महोदय पॉझिटिव्ह आहेत. फक्त थोडक्यात मग प्रस्तावना मांडू द्या. जो त्यामध्ये उल्लेख झाला 20 ऑगस्टच्या GR मध्ये आदरणीय मंत्री महोदय, त्यामध्ये वाशिम जिल्हा तसेच नळगंगा ते पैनगंगा या गोष्टीचा उल्लेख त्यामध्ये झाला होता आणि सर्वेक्षणामध्ये समावेश करावा हा त्यामध्ये उल्लेख झाला होता. मी आदरणीय मंत्री महोदयांना एवढंच विनंती करेल की या लक्षवेधीचे 2 भाग आहेत. पहिला भाग आमचा वाशिम जिल्ह्याचा सहभाग नदीजोड प्रकल्पामध्ये झाला असेल तर कोणते प्रकल्प हाती घेण्यात आलेले आहेत. दुसरा महत्त्वाचा या लक्षवेधीचा भाग असा आहे की चाकातीर्थ प्रकल्प जो अतिशय महत्त्वाचा आहे, मालेगाव शहराजवळचा प्रकल्प आहे. एक महामार्गावरील पुलामुळे तो प्रकल्प आतापर्यंत पूर्ण होऊ शकला नव्हता. 2009 साली तो सुरुवात झाली होती, पण तो पूल आता साहेब जवळपास 50% पूर्ण झाला आहे आणि या उन्हाळ्यात तो मोटरेबल होऊन जाईल. तर त्या प्रकल्पाचं सुद्धा काम पूर्ण जर झालं तर मालेगाव शहराला सुद्धा पाणी उपलब्ध होईल. शेतकऱ्यांना सुद्धा जळुका भाग असेल, डवा भाग असेल, किरडा भाग असेल, तितक्या शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी उपलब्ध होईल. आणि तिसरा महत्त्वाचा उल्लेख या लक्षवेधीत जरी नसला तरी आपल्याला मागणी ही आहे मंत्री महोदय की आमच्या जिल्ह्याचं हक्काचं पाणी जे बुलढाणा जिल्ह्यातील पेनटाकळी धरण असेल किंवा कोराडी धरण असेल ते दरवर्षी सोडण्यात येतं, तर यावर्षी सुद्धा शेतकऱ्यांना ते उपलब्ध होईल का? आणि चौथा आणि शेवटचा प्रश्न, या बाबतीत आपण अधिवेशन संपण्यापूर्वी मीटिंग आपल्या दालनात आयोजित करसाल का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य यांनी हा प्रश्न विचारला आहे. त्यांच्या मतदारसंघासाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि आपल्याला माहिती आहे नळगंगा जो आपला प्रकल्प आहे, वैनगंगा नदीजोड प्रकल्प, या प्रकल्प आधी त्याचा तुमच्या तालुक्याचा समावेश त्यात नव्हता. आपण सांगितलं 20 ऑगस्टला जो GR निघाला, त्यामुळे या ठिकाणी आपलाही तालुका या ठिकाणी त्याचा समावेश करण्यात आला.
वाशिम जिल्ह्यात. हां ठीक आहे, पण आपण जे प्रश्न उपस्थित, आता खरं वेळ कमी आहे, खूप या ठिकाणी बोलता येईल, पण आपण जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे की लवकरात लवकर हा प्रकल्प मार्गी लागेल का, कारण पुलाच्या उंचीमुळे, कारण हा प्रकल्प जर पूर्ण क्षमतेने आपण अडवला तर त्या ठिकाणी हा पूल पाण्याखाली जाईल, तिथली रहदारी बंद पडेल, आणि म्हणून PWDने त्या ठिकाणी टेंडर काढलेलं आहे, पुलाचं काम सुरू आहे, आता स्लॅब टाकायचा राहिलेला आहे, तो स्लॅब टाकला की मला वाटतं की आपलं हे काम लवकरात लवकर, म्हणजे PWDशी आपलं बोलणं झालेलं आहे आणि हा प्रकल्प लवकरात लवकर मार्गी त्या ठिकाणी लागेल. पुढे आपण प्रश्न आपला, आता तुम्ही 4-5 प्रश्न मीटिंग घ्यायची ना, आणि मग कशाला एवढा वेळ येणार. तर अध्यक्ष महोदय, मुंबईला गेल्यावर आम्ही लगेच या संदर्भामध्ये आताच घेऊ, उद्या या संदर्भामध्ये बैठक लावून घेतो, सगळे अधिकारी इथेच आहेत आणि त्यांचे सगळे प्रश्न मार्गी लावून देतो. बोला सावरकर साहेब बोला. एक घटना घडली अकोल्यामध्ये 2 दिवस आधी. मी 2 दिवस विचार करत होतो त्याचा उल्लेख आपण केला पाहिजे की नाही सभागृहात. एका 13 वर्षा मुलीनं गळफास लावून आत्महत्या केली. मी जेव्हा माहिती घेतली तेव्हा त्या मुलीला एका विशिष्ट समाजाचा मुलगा गेल्या 6 महिन्यापासून त्रास देत होता, आणि ही घटना अशी अकस्मात नाही घडली. मुलीच्या वडिलानं सेंट ॲनस म्हणून शाळा आहे गीतानगरमध्ये, तिथल्या शिक्षकांना, प्राचार्यांना तक्रार दिली ती 2 महिने आधी की माझ्या मुलीला हा त्रास वारंवार हा मुलगा देऊन राहिला, तुम्ही लक्ष घाला. शेवटी तो त्रास असह्य झाला आणि त्या मुलीने, 13 वर्षाच्या मुलीनं फाशी घेऊन आत्महत्या करून टाकली. माझी या निमित्तानं फक्त सरकारला विनंती आहे की शालेय शिक्षक मंत्र्यांनी या सेंट ॲन्स शाळेवर कारवाई करून त्यांची मान्यता रद्द करावी, हा एक भाग, आणि ज्या शिक्षकांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं त्यांच्यावर कारवाई व्हावी, हा दुसरा भाग. पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं काम केलं आहे, मुलाच्या वडिलाला अटक केली आहे, याच्यावर कुठतरी आपण कठोर कारवाईची अपेक्षा मी या ठिकाणी सभागृहाच्या माध्यमातून करतो. शासन याची गंभीर नोंद घेईल. आहे का हो, हे काय 1 मिनिट बोलू द्या. मुद्दा मांडतो फक्त, बोलू द्या त्याला. महाराष्ट्र लिफ्ट एस्केलेटर्स आणि मुव्हिंग वॉकवेज ऍक्ट हा 2017 मध्ये 8 वर्षापूर्वी पास झाला होता, ज्याच्या आधारे सगळे लिफ्ट चालतात. तर अध्यक्ष महोदय, त्याची अंमलबजावणी अजूनही 8. तुम्ही खाली बसा. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन फक्त. लक्षवेधी सुरू आहेत आता. लक्षवेधी क्रमांक लक्षवेधी क्रमांक 6. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सभागृहाला मी सांगू इच्छितो की लाडक्या बहीण योजनेला कुठचाही विरोध नाही आहे, परंतु लाडकी बहीण योजनाची अंमलबजावणी केली गेली. त्यात मी लक्षवेधीमध्ये माननीय मंत्री महोदयांना हा प्रश्न विचारला होता की सदर योजनेत शासनाने केलेल्या पडताळणीत महिलांच्या नावाने 14,998 पुरुषांनी दरमहा 1,500 प्रमाणे 10 महिने लाभ घेतला, त्यांच्यावरती काय कारवाई झाली? महिलांच्या योजनेसाठी पुरुषांनी कसा काय डल्ला मारला? सदर योजनेमध्ये 14,998 पुरुषांची नावे कोणी घुसवली आणि त्याची पडताळणी न करता शासनाने चौकशी का केली नाही? दुसरं म्हणजे 8,000 बोगस लाभार्थी जे आहेत ते कोण आहेत? आणि तिसरं असं आहे की एकूण बोगस लाभार्थीची संख्या 26 लाख इतकी असून त्यापोटी 5,136 कोटी 30 लाख रुपये जे पुरुषांना गेलेत ते सरकार त्यांच्याकडनं परत घेणार आहे काय? आणि मंत्री महोदय, माझ्याकडे जे आकडे असतील ते मी आपल्याला सांगतो, मला करेक्ट करा की या सगळ्या याच्यामध्ये पुण्यामध्ये जवळजवळ 2,04,000 बोगस लाभार्थी सापडले. ठाण्यामध्ये 1,35,300 बोगस लाभार्थी सापडलेत. अहिल्यानगरमध्ये 1,25,756 बोगस लाभार्थी सापडलेत. नाशिकमध्ये 1,86,800 बोगस लाभार्थी सापडलेत. संभाजीनगरमध्ये 1,04,700 बोगस लाभार्थी सापडले. तिकडे कोल्हापूरमध्ये 1,14,000 बोगस लाभार्थी सापडले. मुंबई उपनगरामध्ये 1,13,000 बोगस लाभार्थी सापडले आहेत. नागपूरमध्ये 95,500 बोगस लाभार्थी सापडलेत. रायगडमध्ये मंत्री महोदय 63,000 बोगस लाभार्थी आहेत आणि बीडमध्ये 71,000 आहेत आणि लातूरमध्ये 59,000 आहेत. माझी मागणी एवढीच आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत 5,136 कोटी 30 लाख रुपयाचा आर्थिक घोटाळा झाला आहे,
तो घोटाळा ज्यांनी केला आहे त्याच्यावरती कारवाई काय करणार आहेत, आणि बोगस या ठिकाणी नोंदणी केली त्यावेळी शासनाचे अधिकारी त्याच्यामध्ये जे होते त्यांनी याला जी मंजुरी दिली त्यांच्यावरती शासन काय कारवाई करणार आहे, आणि आर्थिक घोटाळ्याची शासन चौकशी करून ऑडिट करून या संबंधीची श्वेतपत्रिका काढून महाराष्ट्राच्या जनतेला याची माहिती देणार आहे का, एवढे माझे प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, मला आपल्या अनुमतीने सभागृहाला आणि सन्मान्य सदस्य महोदयांना या ठिकाणी माहिती द्यायची आहे की एकंदर जे काही लाडकी बहीण योजनेचे रजिस्ट्रेशन फॉर्म्स जे आलेले होते ते साधारणपणे 2,63,83,589 इतके फॉर्म्स होते, आणि यापैकी साधारणपणे 2,43,82,936 इतके फॉर्म्स हे विभागाने ग्राह्य धरले. ज्या आकडेवारीचा 26 लाखाचा आपण उल्लेख केला ती क्रॉस व्हेरिफिकेशनसाठी माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून ज्या आकड्यांचा आपण उल्लेख केला ती आमच्याकडे विभागाकडे प्राप्त झालेली होती. साधारणपणे महिला व बालविकास विभाग म्हणून आणि सर्वच सन्मान्य समोर बसलेले वरिष्ठ सदस्य आहेत, अनेक वर्ष त्यांनी सुद्धा मंत्रिमंडळामध्ये वेगवेगळ्या खात्यांमध्ये काम केलेलं आहे. एखादा विभाग ज्या वेळेला एखादी योजना आणतो त्यावेळेला दुसऱ्या विभागाच्या डेटाचा त्यांच्याकडे ॲक्सेस नसतो, तो आपल्याला त्या विभागाकडून मागवायला लागतो. उदाहरणार्थ मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महिला व बालविकास विभागाकडून राबवली जाते. नमो शेतकरी योजनेचे जे लाभार्थी आहेत यांचा लाभाचा डेटा जो आहे तो कृषी विभागाकडे असतो. तो आम्हाला साधारणपणे जानेवारी महिन्यामध्ये प्राप्त झाला, आणि त्याच्यात आम्हाला लक्षात आलं की नमो शेतकरी आणि लाडकी बहीण योजनेचे काही कॉमन लाभार्थी आहेत. मग त्याच्यामध्ये त्यांना 1000 नमो शेतकरीचा लाभ मिळतो आणि वर्षे 500 जे आहेत ते लाडकी बहीण योजनेतनं मिळतात. तसंच माहिती व तंत्रज्ञान विभाग असेल, शालेय शिक्षण विभाग असेल, अन्न व नागरी पुरवठा विभाग असेल, अशा वेगवेगळ्या विभागांकडे या संदर्भातली माहिती महिला व बालविकास विभागानेच मागितलेली होती. त्यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने साधारणपणे 26 लाखाचा डेटा दिला, जो आपण या ठिकाणी आत्ता सभागृहासमोर मांडला. या डेटाचं आम्ही पूर्णपणाने क्रॉस व्हेरिफिकेशन केलं. क्रॉस व्हेरिफिकेशन करत असताना साधारणपणे त्या 26 लाखापैकी 4 लाखापर्यंतच डेटा असा होता की ज्याला रिवाईज स्क्रुटिनीची गरज होती. बाकी सगळे जे होते हे पात्र लाभार्थी होते, त्यामुळे त्यांना त्या पद्धतीनं लाभ सुरू आहे. आता आपण जे काही शासकीय ह्यांच्या संदर्भामध्ये आपण विचारलं, 8,000 जे आपण बोगस विचारले, तर ते 8,000 बोगस नसून ते 8,000 शासकीय कर्मचारी म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये किंवा वेगवेगळ्या शासकीय ज्या काही आपल्या नोकरी असतात त्याच्यामध्ये काम करणारे, आणि नियमानुसार ते तशा पद्धतीनं लाभ घेऊ शकत नाहीत. म्हणून या संदर्भातलं आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र लिहिलं, आणि त्याच्या रिकव्हरीचं काम त्यांच्याकडून साधारणपणे गेल्या 5-6 महिन्यापासून सुरू आहे. म्हणजे मी इथे सांगलीचं सुद्धा आपल्याला उदाहरण देऊ इच्छिते की सांगलीमधले सुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्रामधले किंवा इतर शासकीय याच्यामध्ये काम करणारे जे आहेत त्यांची सुद्धा रिकव्हरीची जी काही प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी 10,500 असतील, कोणाचे 4,500 असतील, म्हणजे ज्या महिन्याला त्यांना वितरित झाले त्यानुसार आहे. आणि ही प्रक्रिया साधारणपणे 2 महिन्याच्या कालावधीमध्ये सगळ्या जिल्ह्यांची पूर्ण होईल. आता 12,000 जे आपण पुरुषांचं म्हटलं तो खरं तर आकडा साधारणपणे 12,000 ते 14,000 मध्ये येतो. ज्या वेळेला ही योजना सुरू केली त्यावेळेला निदर्शनास आलं की अनेक अशा महिला आहेत ज्यांचं स्वतःचं वैयक्तिक बँक खातं नाही आहे. त्यांचा आधार कार्डला त्यांच्या घरातला जो पुरुष असेल, मग वडील असेल, भाऊ असेल किंवा पती असतील, यांच्या अकाउंटवर ते शासकीय योजनांच्या वेगवेगळ्या लाभ घेतात. म्हणजे लाडकी बहीणच नाही पण ह्या व्यतिरिक्त सुद्धा बहुतांशी योजनांचा लाभ हे त्यांच्या घरातले जे पुरुष आहेत त्यांच्या खात्यावरती घेतात. त्यांचं स्वतःचं स्वतंत्र खातं नसल्यामुळे त्यांच्या आधार कार्डला सुद्धा अनेक पुरुषांचे म्हणजे घरातल्याच पुरुषांचे अकाउंट हे त्यांनी लाभासाठी दिलेले होते. त्यामुळे त्या संदर्भातलं सुद्धा क्रॉस व्हेरिफिकेशन हे आम्ही साधारणपणे केलं, आणि त्याच्यामध्ये कुठलीही पात्र महिला लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून ही पावलं उचलत असताना ती 12-13 हजार एकदम आपण वगळून, जर त्याच्यातल्या खरंच लाभार्थी आहेत पण त्यांची बँकचं खातं नाही म्हणून घरातल्या पुरुषाचं त्यांनी खातं दिलेलं आहे, यामुळे ते लाभापासून वंचित राहता कामा नये म्हणून त्या संदर्भातली आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनची जी प्रोसिजर आहे ही त्या ठिकाणी गेल्या 3-4 महिन्यापासून राबवली. त्याच्यात बऱ्यापैकी अशाही केसेस आम्हाला आढळल्या की त्या खरंच बेनिफिशरी आहेत पण त्यांची अकाउंट त्यावेळेला नसल्यामुळे त्यांच्या घरातल्या यांचे त्यांनी त्या पद्धतीनं दिलेले आहेत. त्यामुळे अशा पद्धतीनं प्रक्रिया करत असताना KYC जे आपण सुरू केलं याला साधारणपणे आम्हाला
8 ते 9 महिन्याचा कालावधी ती eKYC प्रक्रिया ज्याच्यात 13 बाबी पूर्ण कराव्या लागतात, मग ती प्रक्रिया आपल्याला सुरू करता येत असते. तर ती आम्ही सुरू केली आणि eKYC झाल्यानंतर याच्यामध्ये आणखीन जो सुरळीतपणा आहे या सगळ्या सबंध लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये तो आपल्याला पाहायला मिळतो. सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांच्या उत्तरातच कबुली जबाब आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी ज्या घोषणा केल्या त्यामध्ये दुसरा कोणताही लाभ घेतलेला नसला पाहिजे अशी कंडिशन होती का? मग होती तर ज्यांनी असा लाभ घेतला ते अधिक दोषी ठरतात आणि ते दोषी ठरत असतील तर त्यांचे पैसे परत घेण्यापुरतं हे मर्यादित प्रकरण राहणार नाही. तर त्यांना अशी सिच्युएशन असताना मी दुसरीकडून लाभ 500 रुपयाचा घेतोय आणि तरी मी तुमच्याकडून 1500 मागितले आणि ती कंडिशन असेल तर त्या सगळ्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करणार काय? असं व्हेरिफिकेशन न करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करणार काय? आणि तिसरं म्हणजे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी काल परवा पेपरला मी काल वाचलं की लाडकी सून योजना चालू करायचं ठरवलेलं आहे. बरोबर आहे? लाडकी सून, सुरक्षित सून, सॉरी मी लाडकी, आता लाडकं काय इलेक्शन असल्यामुळे लाडकं काय करायची गरज नाही, तर सुरक्षित सून अशा योजनेचा समावेश. बरोबर आहे, मी पाठिंबा आहे तुम्हाला माझा कायम पाठिंबा आहे, प्रॉब्लेमच नाही. त्यामुळं अशी नवी योजना करण्याच्या आधी अशा कंडिशन्स करा. पण पहिला प्रश्न माझा जो आहे की ज्यांनी असा चुकीचे फायदे घेतले, पुरुषांची नावं देऊन, तुम्ही आता काय म्हणताय KYC करतोय, KYC त्यांना अप्रूव्ह करण्याच्या आधीच तुम्ही करायला पाहिजे होतं. KYC आत्ता करायला लागला म्हणजे का? तर तुम्हाला योजना जड जायला लागली, तुम्हाला ही योजना कमी करायची आहे, तुम्हाला खर्च कमी करायचा आहे, त्यामुळे तुम्ही हुडकायला लागलाय की कुणी डुप्लिकेशन झाले, कुणी ज्यादा बेनिफिट घेतले आहेत, कसे करायला लागले. तुम्हाला हे ज्या कंडिशन्स आहेत त्या नंतर आठवलेल्या आहेत, हे मुक्तपणाने आता मान्य करा आणि आपण आता नक्की कोणतं धोरण स्वीकारणार आहात आणि या सर्वांवर तुम्ही गुन्हे दाखल करणार का याचं उत्तर द्या. जयंत पाटील साहेबांनी या ठिकाणी ज्या बाबींचा म्हणजे उल्लेख या ठिकाणी केला, मी सर्वात पहिला जो लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय काढला त्यामध्येच या सगळ्या बाबी समाविष्ट केलेल्या होत्या. आणि साधारणपणे मी आपल्याला पुन्हा एकदा सभागृहाला माहिती देऊ इच्छिते की टोटल रजिस्ट्रेशन जे आलेलं होतं ते 2,63,83,000 होतं. त्यापैकी 2,43,42,936 म्हणजे जवळपास 20-22 लाख जे रजिस्ट्रेशन फॉर्म्स होते हे त्यावेळेला सुद्धा त्याचं रेक्टिफिकेशन झालेलं होतं. नाहीतर पहिल्याच ह्याला 2,63,00,000च लाभार्थी असते, ते 2,43,00,000 होते, म्हणजे 2.43 होते. म्हणजे व्हेरिफिकेशनची प्रोसिजर ही सुरू असताना साधारणपणे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरच्या कालावधीमध्ये, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये पूर्ण स्क्रुटिनीची जी प्रोसिजर आहे ही त्या ठिकाणी स्थगित होती. आणि त्याच्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये ज्या वेळेला सगळ्या विभागांना आम्ही त्या संदर्भातलं, खरं तर ऑक्टोबर महिन्यामध्येच त्या संदर्भातल्या सगळ्या विभागांना पत्र आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन डेटासाठी दिलं होतं. कारण इतर विभागांचा डेटा हा आपण ॲक्सेस करू शकत नसतो एखादं डिपार्टमेंट. तर त्या ह्याच्यामध्ये जानेवारीमध्ये जशी त्यांच्याकडनं हा सगळा डेटा प्राप्त होत गेला त्या पद्धतीने याच्यामध्ये सुधारणाही केली गेली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी eKYCची प्रक्रिया आहे, साधारणपणे eKYCची प्रक्रिया डायरेक्ट DBT योजना ज्या वेगवेगळ्या खात्याकडून राबवल्या जातात ह्या सगळ्यामध्येच eKYCचं धोरण हे घेतलं जात असतं. पण ते घेत असताना काही 13-14 बाबींची त्याच्यामध्ये पूर्तता कॉम्प्लायन्स करावे लागत असतात. त्या दृष्टिकोनातून हा 7-8 महिन्याचा कालावधी जरी लागला तरी ज्या विभागाकडून आम्हाला जानेवारी महिन्यापासून डेटा मिळाला त्या पद्धतीनं त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशनची सुरुवात केली. आजही eKYC प्रक्रिया करत असताना 31 डिसेंबरपर्यंत त्याची शेवटची मुदत आहे. पण साधारणपणे 1.25 कोटीपेक्षा अधिक महिलांची eKYC झालेली आहे.
म्हणजे पुढच्या 15-20 दिवसाच्या कालावधीमध्ये पण जी लाभार्थ्यांची संख्या आहे त्यांना KYC करण्याच्या संदर्भामध्ये निवडणुकीचा विषयच नाही. खरं तर सन्मान्य सदस्यांनी सुरुवातीलाच उल्लेख केला की लाडकी बहीण योजनेला विरोध नाहीये. हा लाभ जो आहे हा माता भगिनींनाच मिळालेला आहे. काही ठिकाणी पहिल्यांदा लाडकी बहीण सारखी योजना ही महायुतीच्या सरकारने आणली. ती चांगल्या पद्धतीनं त्याचा लाभ हा पोचावा या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. आणि मला सन्मान्य सदस्य महोदयांना सुद्धा भास्करराव जाधव साहेब असतील आणि इतर सगळ्यांना सुद्धा सांगायचं आहे की या योजनेला 1 वर्षापेक्षा कमी कालावधी झालेला आहे आणि सर्वात जास्त लाभार्थी असणारी ही योजना. त्याच्यामुळे वर्षभराच्या कालावधीमध्ये याच्यामध्ये काही त्रुटी सुधारणा ह्या सगळ्या बाबींवर आम्ही लक्ष केंद्रित करत आहोत. धन्यवाद. सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेब बोला. 2 अध्यक्ष मिनिटांमध्ये महोदय, कन्क्लूड करा साहेब. सन्माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की KYC करायला बराच 13-14 कंडिशन्स असतात. या कोणत्याही कंडिशन्स या योजना ज्यावेळी जाहीर झाली त्यावेळी लावण्यात आल्या नाहीत. आता तुम्ही लावायला लागल्या. तुमच्या वेबसाईटवर जर बघितलं तर मागच्या महिन्यामध्ये 1,06,00,000 महिला एवढाच आकडा दिसत होता. आपलं म्हणणं असं असेल की आता 1,70,00,000 झालेले आहेत किंवा 75,00,000 झाले आहेत. म्हणजे जसं KYC होईल तसं चाललंय. त्यामुळं अर्थ खात्याच्या ते किती तुमचा आढावा घेतात मला माहीत नाही. पण अध्यक्ष महोदय, KYC उशिरा करणं, चुकीच्या लोकांना लाभार्थी देणं आमचा लाडक्या बहिणीला पाठिंबाच आहे. आमचा एकनाथ शिंदे नाही पाठिंबा आहे. काय प्रॉब्लेम नाही ना बघा. त्यामुळं सगळ्यात राज्य सरकार तुमचं येण्यात फायदा झाला लाडक्या बहिणीचा. पण 1 नंबरचा आमचा माणूस 2 नंबरला जाऊन बसला हा तोटा महाराष्ट्राचा मोठा झालेला आहे. त्यामुळं ह्या KYC व्यवस्थित केल्या नाहीत यासाठी तेव्हापासून ज्या मंत्री महोदय होत्या त्यांना जबाबदार धरलं पाहिजेत. आणि हे सगळं जे झालेलं आहे ते माझं पूर्ण होऊ दे. अध्यक्ष महोदय, एकनाथ शिंदे साहेब असल्याच लोकांनी तुमचं नुकसान केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब असल्याच लोकांनी तुमचं नुकसान केलं. तुम्हाला ते सारखं समजावून सांगतायत. काय हरकत नाही. 1 नंबर हा 1 नंबरच असतो. 1 नंबर हा 1 नंबरच असतो. 2 नंबरला ठीक आहे. आमचं नाही अध्यक्ष महोदय माझ्या मला संरक्षण द्या. म्हणून माझा अध्यक्ष महोदय प्रश्नाला सन्माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं नाही की ज्यांनी चुकीची KYC भरली किंवा भरली नसेल त्यांच्यावर आपण गुन्हे दाखल करणार का. आणि दुसरा प्रश्न म्हणजे अध्यक्ष महोदय, या योजनेने गिरीश महाजन साहेब या योजनेने काय परिणाम झाला तर तुम्ही सगळे इकडे येण्याच्या म्हणजे झोल्यात होता पण तिकडे गेला. त्याला जो प्रमुख ज्याने हे तुम्हाला योजना आणायचं काम केलं त्या माणसावर अन्याय होतोय असं आता अलीकडे आम्हाला वाटायला लागले. त्यामुळं आता ते देसाई शंभूराजे काय म्हणतायत की 1 नंबरचा 2 नंबर जाईल तर 2 नंबरचा 1 नंबरही जाऊ शकतो. ते आता 1 नंबर इथं नाहीये म्हणून असं तुम्ही म्हणताय. त्यामुळे 2 नंबरचा माणूस 1 नंबरला जाणार आहे या 5 वर्षात एवढं तुम्ही जाहीर करा. आमचं काही म्हणणं नाही. अजून डबल 1500चा 2100 हा शेवटचा प्रश्न 1500चा रक्कम 2100 कधी करणार हे आम्हाला जाहीर करा. सन्मान्य सदस्य नाना पटोले साहेब बोला. मंत्री महोदय लक्षवेधी चालू आहे. आमच्यामध्ये नंबर आमचे बदलत असतात. त्यामुळे आम्ही म्हणतोय असं नाही. स्वतः माननीय मुख्यमंत्री जे म्हटलेत की आम्ही 1 नंबर 2 नंबर आमच्या अदली बदली करत असतो. सन्मान्य सदस्य नाना पटोले साहेब सुरू करा तुम्ही. प्रश्नाचं उत्तर मंत्री महोदय मॅडम एकत्र देतील. अध्यक्ष महाराज, नाही दुसरा प्रश्न असा आहे की आपण दादा 2 शेवटचा प्रश्न आहे. 1 मे केसेस करणार का
आणि 1500 रुपयाची आपण घोषणा शिंदे साहेबांनीच केलेली आहे, 2100 रुपये करणार. तर ते 2100 रुपये या आर्थिक वर्षात आपण करणार का पुढच्या आर्थिक वर्षात करणार? की बहीण योजनेचे ॲप्लिकेशन सर, ज्याचा उल्लेख आपण आकडेवारीचा केला, ॲपवर साधारणपणे 1,34,85,000 इतके ॲप्लिकेशन्स आहेत आणि पोर्टलवर ज्याचा आकडेवारीचा आपण उल्लेख केला ते 1,06,00,000. असं दोन्ही बायफर्केशननी हे 2,43,00,000 आहेत आणि ते आकडे आत्ताही आपल्याला ॲप आणि पोर्टलवर दोन्हीवरही आपल्याला हे पाहायला मिळतात. मी ह्याची कारण आपण रजिस्ट्रेशन करताना ज्यांना ॲप सोयीस्कर पडतो त्यांना ॲप, ज्यांना पोर्टल सोयीस्कर पडतो त्यांना पोर्टल, अशा पद्धतीनं आपण दिलेलं आहे. मी साहेब या संदर्भातली आपल्याला सविस्तर माहिती ही त्या ठिकाणी ठेवते आणि त्याच्यामुळे लाभार्थ्यांची संख्या ही व्यवस्थित रजिस्टर्ड पद्धतीनं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी काही रिकव्हरीची प्रक्रिया आहे, ज्या सरकारी कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ती 2 महिन्याच्या आत पूर्ण केली जाईल. 12,000 का 12,500 जे पुरुष लाभार्थी सुद्धा जे दाखवण्यात आलेले आहेत स्क्रुटिनीमध्ये, त्या संदर्भामध्ये सुद्धा क्रॉस व्हेरिफिकेशन करून त्याच्यातले किती जेन्युइन बेनिफिशरीज आहेत, किती फेक बेनिफिशरीज आहेत, या संदर्भातली हे करून त्या संदर्भातली चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. महाराज, लाडकी बहीणची चर्चा काल कुठलंही कारण नसताना मुख्यमंत्र्यांनी या सभागृहात उपस्थित केली. आज योगायोगाने लक्षवेधी लागली. अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महाराज, आणि ज्यांनी सुरू केलेली होती ते सभागृहात आहेतच, एकनाथ शिंदे साहेब. माझा प्रश्न एवढाच आहे की आपण जेव्हा योजना जाहीर केली त्यावेळेस आपण सांगितलं एवढे काही अर्ज भरले जातील त्या सगळ्या अर्जाला आम्ही 1500 रुपये लाडक्या बहिणीला आम्ही निधी उपलब्ध करून देऊ, असं आपण केलं. आम्हाला आनंद झाला, काही आम्हाला अडचण नाही. मग तुम्ही 2100 जाहीर केलं त्याचाही आनंद झाला. पण माझा एक स्पेसिफिक प्रश्न असा आहे की निवडणुकीच्या ऐन तोंडावर तुम्ही ही ज्या पद्धतीची घोषणा केली, कुठलाही नियम न पाहता या पद्धतीनं जे काही आता याच्यामध्ये अफरातफर झाली असं तुम्हीच मान्य करताय. मग अफरातफर झाली, योजना तुम्ही सुरू केली, तर गुन्हे दाखल करायची जी भूमिका आहे ती त्या लोकांवर करायची का तुमच्यावर करायची, हा एक प्रश्न आहे. एक, तुम्ही 2100 करणार का, दुसरा प्रश्न. आणि तुमची ॲप आणि पोर्टल याच्यामध्ये हे आकडे फरक का दिसतात? म्हणजे ही योजना जशी ज्या उद्देशाने तुम्ही सुरू केली, जी गडबड तुम्ही लोकांनी केली ती आता ॲप आणि पोर्टलमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. मग या योजनेमधले लाभार्थी नेमके कोण आहेत ते पण कळायला पाहिजे. नाही, उत्तर त्यांना देऊ द्या ना. या सुरुवात म्हणजे चुकीची माहिती रेकॉर्डवर जाऊ नये म्हणून मी एक क्लेरिफाय करते. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म घेत असताना आपण ऑफलाईन, आपण ॲप, आपण पोर्टल असे वेगवेगळे माध्यमं लाभार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिले होते आणि म्हणून त्याच्यामध्ये ॲप आणि पोर्टल हे दोन्हीही प्लॅटफॉर्म्स आहेत. आणि हे दोन्ही प्लॅटफॉर्म्स असताना जे ऑफलाईन फॉर्म पण जे अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका आहेत, तिथले ग्रामसेवक आहेत, वेगवेगळी जे सरकारी यंत्रणा आहे, यांना सुद्धा आपण तिथं लाभार्थ्यांना सोयीस्कर पडावं रजिस्ट्रेशनसाठी, त्या दृष्टिकोनातून आपण हे केलेलं आहे. आणि KYC साधारणपणे 1,74,00,000 महिलांपेक्षा जास्ती महिलांची झालेली आहे. हे मी ऑन रेकॉर्ड आपल्याला इथे सांगत आहे. 31 डिसेंबरपर्यंत त्याची मुदत आहे आणि त्याच्यामुळे कुठेही या संदर्भामध्ये रजिस्ट्रेशन करत असताना वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आपण त्यांच्यासाठी रजिस्ट्रेशनसाठी उपलब्ध करून देत असताना कुठल्याही लाभार्थ्यांच्या आकडेवारीची, कुठल्याही गोष्टीची इथं गडबड किंवा कुठल्याही पद्धतीचे याच्यामध्ये दुर्लक्ष झालेलं नाही. ठीक आहे. सन्मान्य सदस्य हारून खान. केलं अध्यक्ष महाराज, त्यांनी आता मान्य प्रश्नात केलं. उत्तर दिलं ना. अध्यक्ष 10 महाराज, मिनिटं त्यांनी झाले मान्य चालू आहे केलं. लक्षवेधी. 15 त्यांनी मिनिटं झाली. मान्य केलं. आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक आम्ही सगळ्यांना कामाला लावलं. यांनी टार्गेट दिलं होतं अध्यक्ष महाराज त्यावेळेस, एवढे फॉर्म भरलेच पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांनी फॉर्म भरलेत आणि बोगस भरले. तुम्ही टार्गेट दिलेलं होतं, आणि मग तुमचं आता टॅब आणि या दोन्ही त्याच्यात फरक जाणवत आहे. आम्ही काय तुम्हाला मदत केली ना, पण तुम्ही सरकारच्या योजना आम्ही त्याचं समर्थन केलेलं आहे. पण याच्यात जे गडबड झालेली आहे
त्याला गुन्हेगार कोण? आखरी हे जनतेचे पैसे आहेत, तुम्ही मालक नाही आहात, तुम्ही मालक नाही आहात. जनतेच्या पैशाचा हिशोब द्यावा लागेल तुम्हाला. अजून सांगायचंय की या रजिस्ट्रेशनमध्ये कुठल्याही पद्धतीची गडबड किंवा कुठल्याही पद्धतीचे दोन आपण त्यांना माध्यमं उपलब्ध करून दिले होते. प्रत्येक योजनेमध्ये असतात ॲप आणि पोर्टल. ऑनलाईन पद्धतीनं रजिस्ट्रेशन करत असताना दोन माध्यमं ही सगळ्या स्कीममध्ये दिले जातात. आपण इतरही स्कीममध्ये तपासलेत तरी त्या पद्धतीनं आहे. आणि लाभार्थ्यांची संख्या ही सुरुवातीपासून अडीच कोटीच्या संख्येमध्येच आहे. त्याच्यामुळे या संदर्भातला आता नव्याने काही आपण त्याबद्दल कॉन्ट्रोवर्सी तयार करून किंवा लाडक्या बहिणींच्या योजनेला आणखीन बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून काही वेगळे विषय इथे काढू नये आणि रेकॉर्डवर काही चुकीचं येऊ नये अशीच माझी सभागृहाला विनंती आहे. ती संख्या वाढायला पाहिजे, कमी कशी होते? याचा अर्थ फ्रॉड झालाय, गडबड झाले, भ्रष्टाचार झालाय, चुका झाल्या, राजकारणाकरता, सगळ्या करता, मतांकरता महाराष्ट्र राज्य लुटण्याचं तुम्ही काम केलं आणि तुम्ही समाधानकारक उत्तर देत नाही म्हणून आम्ही तुमचा निषेध करतो. चला करतो. चला अध्यक्ष नाना तुम्हाला ऐकायचंय ना? लक्षवेधी 7 आणि 8 एक मिनिट. लक्षवेधी 7 आणि 8 पुढे ढकलण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय आता आपण विधेयक घेऊ. बिल थांबा अध्यक्ष, थांबा 1 मिनिट. राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब काय बोलतायत? लक्षवेधी संदर्भात लाडक्या बहिणीच्या संदर्भात नाना आपल्या आदिती तटकरे यांनी व्यवस्थित उत्तर दिलं. ऐका ना. अरे तुम्ही ही योजना जेव्हा सुरू केली तेव्हा ती आता तुम्ही म्हणताय लाडक्या बहिणीवर अन्याय होतोय. तुम्ही योजना बंद करण्यासाठी कोण गेला वडपल्लीवर कोर्टामध्ये? कोण गेलं? बघा वडपल्लीवर कोणाचा समर्थक होता? अनिल वडपल्लीवर. अध्यक्ष महोदय यांनी योजना बंद व्हावी म्हणून कोर्टात गेले आणि ते नानाचा माणूस होता वडपल्लीवर. आणि या ठिकाणी बसा ऐका, सत्य ऐका जरा. आणि म्हणून आम्ही जी योजना सुरू केली त्या योजनेमध्ये बिलकुल कुठल्याही परिस्थिती आम्ही चांगल्या भावनेने भूमिकेत ही योजना सुरू केली. त्यावेळेस तुम्हाला वाटलं हे फक्त निवडणुकीपुरती घोषणा आहे. तुम्ही चुनावी जुमला म्हणाले नाना, तुम्ही म्हणाले ही फसवी घोषणा आहे. तुम्ही एवढ्यावर थांबले नाही, तुम्ही हायकोर्टात पाठवलं. हायकोर्टाने पण एक चपराक दिली, त्याला पाठवून दिलं परत. आणि तरी सुद्धा आम्ही या ठिकाणी त्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे नाना जमा केले. त्याच्यामध्ये तुम्हाला वाटलं आता आचारसंहितेत पण पैसे बंद होतील, तर आचारसंहितेचे पण ॲडव्हान्स पैसे आम्ही टाकले. आम्ही पण बरोबर डोकं लावून काम केलं लाडक्या बहिणींना पैसे मिळाले पाहिजे म्हणून. आणि लाडक्या बहिणींनी तुमचा टांगा पलटी केला आणि पार असं लँडस्लाईड मॅन्डेट दिलं की म्हणून आता बघा आदितीने जे उत्तर दिलं आमच्या मंत्री महोदयांनी अतिशय स्पेसिफिक प्रश्नांना उत्तर दिलंय. आणि तुम्हाला सांगतो कुठल्याही परिस्थितीमध्ये लाडकी बहीण योजना तुम्हाला वाटतं कमी होईल, बंद होईल, मी सांगतो तुम्हाला लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि सांगतो तुम्हाला, तुम्ही 2100 रुपये बोलले, योग्य वेळी आम्ही जे बोललोय ते सगळं पूर्ण करणार नाना. कारण लाडक्या बहिणींमुळे तुम्ही जे नाही लाडक्या तुम्ही खोडा घालायला प्रयत्न केला की नाही? लाडक्या बहिणीने चांगला जोडा दाखवला की नाही? लाडक्या बहिणीने काय चांगला जोडा दाखवला की नाही? विधानसभेत दाखवला की नाही? आणि म्हणून आता नाना एकच आहे, तुम्ही लाडक्या बहिणींच्या विरोधात कधी बोलू नका बिलकुल. नाहीतर आता येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये लाडक्या बहिणी परत या ठिकाणी नाना तुम्ही तुमच्यावर का घेताय? बोला ना. ऐका. अरे लाडक्या बहिणींना आतापर्यंतच्या इतिहास किती वर्ष होतं हो काँग्रेसचं सरकार? आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी अशी योजना सुरू केली? आम्ही सुरू केली. त्याला हिंमत लागते, धाडस लागतं आणि लोकांचे पैसे लोकांना देण्याची दानत लागते. ती दानत आम्ही दाखवली. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. जे आम्ही बोललोय ते पूर्ण करणार आणि करणार. योग्य वेळी देणार.
आता शासकीय विधेयके सुरू करावी. शासकीय विधेयके विधान परिषदेने संमत केल्याप्रमाणे विचार, खंडशः विचार व संमत करणे सन 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 13. महोदय, विधान परिषदेने संमत केलेले सन 2025चे विधान परिषद विधेयक 13 महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती सुधारणा विधेयक 2025 मी आपल्या अनुमतीने मांडतो. विधेयक मांडण्यात आले. प्रस्ताव मांडायला सांगा ना. प्रस्ताव कुठं मांडलाय तेच सांगतोय. मांडायला सांगा मंत्र्यांना. महोदय, विधान परिषदेने संमत केलेले सन 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 13 महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. 25 हा विधेयक हो, क्रमांक 13. मग अध्यादेशाचं कन्व्हर्शन करा. असं नसतं चालत. असं कसं सांगता तुम्ही चुकीचं? तेरा नंबर मांडला आणि आता हो मग आता पण बोलताय. प्रस्ताव मांडू का? प्रस्ताव मांडू का? विधेयक 13 प्रस्ताव असा आहे की विधान परिषद संमत केलेले सन 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 13 महाराष्ट्र ग्रामपंचायत महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे. भास्करराव जाधव बोला. अध्यक्ष महोदय, हे महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक 2025, 13 आणि 14 ही दोन्ही एकसारखीच विधेयकं आहेत. त्याच्यामध्ये दोन्ही प्रस्तावावर एकत्रितपणे चर्चा करता येत नाही म्हणून मी दोन्ही विषय एकत्र मांडतो. पुढच्या वेळेला बोलण्याची आवश्यकता नाही दादा. या विषयात बोलण्यासारखं काहीच नाही अध्यक्ष महोदय. याचं कारण असं की सर्वसाधारणपणे गेले 2, 2.5, 3 वर्ष विजय पंडित आपसात बोलू नका तुम्ही दोघं तिघे जण. बोला. दर 6 महिन्यांनी हा प्रस्ताव सभागृहासमोर येतोय. आपल्याकडं स्थानिक स्वराज्य संस्था असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, महानगरपालिका असतील, ग्रामपंचायती असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या ठिकाणी जे रिझर्व्ह कॅटेगरीमधले जे उमेदवार उभे राहतात त्या उमेदवारांना निवडून आल्यापासून 6 महिन्याच्या आतमध्ये त्यांनी त्यांचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्या ठिकाणी जमा केलं पाहिजे किंवा व्हॅलिडिटी सर्टिफिकेट त्या ठिकाणी दिलं पाहिजे. न पेक्षा त्यांचं निवडून आलेली निवड रद्द होते आणि ते डिस्क्वालिफाय होतात. आणि म्हणून याकरता आपण दर 6 महिन्यांनी ही मुदत आपण वाढवून देत असतो. कशा करता? तर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आपण 6 महिन्यामध्ये देऊ शकत नाही. त्याला जेवढी प्रशासकीय यंत्रणा अपेक्षित आहे तेवढी प्रशासकीय यंत्रणा ही आपण पुरी करू शकत नाही. आणि म्हणून ज्याला कोणाला सर्टिफिकेट मिळण्याचा जो कोणी लाभार्थी आहे किंवा ज्याचा हक्क आहे त्याला प्रशासकीय यंत्रणेमुळे उशीर होतो म्हणून त्याला आपण सातत्याने ही मुदत वाढवून देतो. ही मुदत दादा गेले अनेक वर्ष आपण वाढवतोय. माझा मुद्दा एवढाच आहे की गेल्या वेळेला याच सभागृहामध्ये याच मंत्रिमंडळातले सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब जे आता महसूल मंत्री आहेत त्या महसूल मंत्र्यांनी काही अशा पद्धतीचे जे कोणी जिल्हा पातळीवरचे अधिकारी आहेत, समाज कल्याण खात्याचे अधिकारी आहेत, ते सगळे महाराष्ट्रातले अधिकारी आम्ही भरले. आणि आता याच्या पुढं अशा प्रकारची व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळण्याला कोणत्याही प्रकारचा उशीर होणार नाही या सभागृहामध्ये त्यांनी सांगितलं. आणि आम्ही सर्वांनी त्यांचं कौतुक केलं. आम्ही सर्वांनी बाकं वाजवून त्यांचं अभिनंदन केलं. आज सरकार येऊन 1 वर्ष होऊन गेलंय. 1 वर्षानंतर सुद्धा नुकत्याच झालेल्या नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीकरता हाच प्रश्न उभा राहणार आहे, कारण अजून मतमोजणी झाली नाही. आणि म्हणून पुन्हा आपण अधिवेशन असल्यामुळे या सभागृहाच्या समोर गेलेलो आहोत. आणि म्हणून जी अधिकाऱ्यांची दादा नेमणूक झाली, अधिकारी नेमून गेले, मग तरी सुद्धा आपण आजच्या ह्या युगामध्ये जे कॉम्प्युटराइज युग आहे, पूर्वीसारखं सगळं हँडरायटिंगनी करण्याची गरज आहे अशातला भाग नाही. आता सगळ्या कागदपत्राची त्या ठिकाणी जशी कलेक्टर कचेरीमध्ये लँड बँक असते
अशा पद्धतीच्या बँका त्या विभागाच्या तयार झालेल्या असताना सुद्धा हे अशा पद्धतीचं 6 महिन्याकरता आपल्याला विधेयक समोर आणण्याची वेळ का यावी? आणि म्हणून ही जी काही नेमणूक झाली अधिकाऱ्यांची, त्या अधिकाऱ्यांची नेमणूक होण्यापूर्वी महाराष्ट्राची अवस्था काय होती ही व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळण्यासंदर्भात, मग कोणाला नोकरीला असेल, विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश घेण्याकरता असेल, कोणाला अशा पद्धतीने निवडणूक लढण्याकरता असेल, किंवा काही लोक हे व्हॅलिडिटी सर्टिफिकेटमध्ये त्या कास्टमधले त्या कॅटेगरीमध्ये असल्यामुळे घेऊन ठेवतात, ते असतील जे कोणी असतील ते. आपण इतका मोठा खर्च केला, एवढी मोठी अधिकाऱ्यांची नेमणूक केल्यानंतर आपल्याला रिझल्ट काय आला हे मंत्री महोदय सांगण्याची गरज आहे का? आपलं आहे ते जैसे ते आहे. बरं, ही 6 महिन्याची मुदत आपण वाढवू, 6 महिन्याची दाबा आपण ही मुदत वाढवून देतो. तुम्ही म्हणाल तेवढं, अगदी आरामात या, 2-4 मिनिटाचं काम आहे. हा काय नेहमीचाच विषय आहे, खरं सांगायला गेलं तर काय फार मोठा विषय नाही आहे. आणि म्हणून आपण अशा पद्धतीचं पुन्हा पुन्हा विधेयक आणतो. दादा, तुम्हाला एक मी माझा अनुभव सांगतो. आपण इथं हा कायदा पास करतो आणि खाली 6 महिन्याच्या आतमध्ये व्हॅलिडिटी सर्टिफिकेट एखाद्यानं जमा केलं नाही तर त्याला मुदत वाढलेली ही माहिती असून सुद्धा काही लोक उच्चापती असतात. काही लोक तक्रारी करतात की अमक्या तमक्या उमेदवाराला निवड होऊन 6 महिने झाली आणि या 6 महिन्यामध्ये त्यांनी त्याचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जमा केलं नाही. का केलं नाही त्यांना माहिती असतं, परंतु ह्या तक्रारी करायच्या आणि मग या तक्रारीचा निपटारा आणि निवाडा करण्याकरता ॲडिशनल कलेक्टरच्याकडे हा विषय जातो. ॲडिशनल कलेक्टरला हा अधिकार दिलेला आहे किंवा RDCकडे हा विषय जातो आणि मग RDC याच्यावर तारखावर तारखा लावतो. मंत्री महोदय ऐकून ठेवा जरा. RDC तारखावर तारखा, ॲडिशनल कलेक्टर तारखावर तारखा लावतो आणि त्याला सांगतो की तू 6 महिन्याच्या आतमध्ये हे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट दिलंच नाही आणि म्हणून तुला आता त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय का करण्यात येऊ नये अशा प्रकारची नोटीस देतो. त्याला तिथे जावं लागतं, त्याला उत्तर देऊन चालत नाही, त्याला वकील करावा लागतो आणि त्या अधिकाऱ्याकडे सकाळ संध्याकाळ खेपा घालाव्या लागतात. माझी विनंती आहे की आज हा कायदा पास होणार आहे. हा कायदा पास होताना मंत्री महोदयांनी एक महाराष्ट्राला दिलासा दिला पाहिजे की हा कायदा पास झाल्यानंतर संपूर्ण सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये समाज कल्याण अधिकाऱ्यांच्याकडं ह्या कायद्याची प्रत पाठवा आणि त्यांना स्पष्टपणे सांगा की 6 महिन्याच्या आतमध्ये कुणी तक्रार केली तर संबंधित ज्याच्या विरोधात तक्रार आहे त्यांनी पुरावे दाखल करण्यापेक्षा त्यांनी मी कसा डिस्क्वालिफाय होणार नाही, मी कसा नियमामध्ये आहे, मी कायद्याचं कसं उल्लंघन केलेलं नाही हे सर्टिफिकेट सबमिट करण्याकरता म्हणून कशी मुदत वाढवून दिलेली आहे याचा कायदा महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये झालेला आहे आणि त्याची प्रत ही संबंधित अधिकाऱ्याकडे असली पाहिजे. कशा करता त्या माणसांनी खेपा घालायच्या, कशा करता त्या माणसांनी वकील द्यायचं? जर अधिकाऱ्यांना माहितीच आहे की सरकारनं कायदा करून याची मुदत 6 महिन्याकरता वाढवलेली आहे, पुन्हा 6 महिन्याकरता वाढवलेली आहे, हे अधिकाऱ्यांना माहिती असतं तरी सुद्धा कुणीतरी खोटी तक्रार करायची, उचापती करायच्या आणि त्या माणसानं मी नियमाचा भंग कसा केला नाही, मी नियमबाह्य कसा वागलो नाही, माझा अधिकार कसा शाबूत आहे हे सिद्ध करण्याला लावण्यापेक्षा आजच्या आज हे सभागृहामध्ये तुम्ही घोषित करा की सरकारनं जितके दिवस मुदत वाढेल तेवढ्या पद्धतीमध्ये कोणाच्याही विरोधात तक्रारी अर्ज खोटा आला तर त्याने पुरावे देण्यापेक्षा शासकीय अधिकाऱ्यांनीच ते पुढे समोर ठेवावेत. तू अमुक अमुक तारखेला निवडून आलास आणि सरकारनं इतके महिन्यापर्यंत ह्याची मुदत व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देण्याची मुदत वाढवलेली आहे. त्यामुळं संबंधित माणसाचा त्रास वाचेल, त्याची डोकेदुखी वाचेल, त्याचा खर्च वाचेल आणि समोरचा माणूस सुद्धा सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी तक्रारी करून विरोधाला विरोध म्हणून संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा वेठीस धरण्याचं सोडून देईल. कारण त्याला माहिती असतं वेठीस धरतात आणि म्हणून याला पाठिंबा तर आहेच, तो द्यावाच लागणार आहे. ती गरज सगळ्यांचीच आहे आणि ऑलरेडी त्याचा ऑर्डिनन्स निघालेलाच आहे. त्यामुळं वेगळं काय नाही, परंतु खोट्या तक्रारी करून त्रास ज्यांना होतो त्यांना त्रास होऊ नये याकरता सरकारनं अतिशय सुटसुटीत आणि सोपी पद्धती राबवावी आणि या लोकांना संरक्षण द्यावं. व्हॅलिडिटी सर्टिफिकेट ज्यांना आवश्यकता आहे त्यांना संरक्षण द्यावं, एवढंच या बिलाच्या माध्यमातून माझी सूचना आहे.
अध्यक्ष महोदय, माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव जाधव साहेबांनी जी सन्माननीय रत्नाकर गुट्टे बोला. ज्या सूचना, एक मिनिट मंत्री महोदय, त्यांना बोलायचे. बोला. नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन बिलावर बोलणार आहेत का आपण? बिलवर नाही. नाही मग थांबा थोडं होऊ द्या, बिल होऊ द्या. सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव साहेबांनी ज्या सूचना केलेल्या आहेत त्या संबंधीच्या अध्यक्ष महोदय सगळ्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या जातील आणि आदरणीय जाधव साहेबांना 6 महिन्याची मुदत वाढवण्यासाठी विषय निवडणुकीचा फॉर्म भरताना जात प्रमाणपत्र आणि पडताळणी प्रमाणपत्र देण्याचा कायदा आहे. आता निवडणुका आता लगेच लागत आहेत. निवडणुका लागल्या आपल्याला व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देणं अनेक उमेदवारांना शक्य नाही, म्हणून आपण 6 महिन्याची मुदत आपण त्याला देतोय. हा एक खूप संक्षिप्त असा विषय आहे. याचा ऑर्डिनन्स ऑलरेडी निघालेला आहे आणि त्याचं कायद्यात रूपांतर करण्याची आवश्यकता आहे. माझी विनंती आहे की सभागृहातल्या सगळ्या सदस्यांना याची अडचणही माहिती आहे आणि या संदर्भात खूपदा सभागृहात चर्चा झालेली आहे, परंतु सातत्यानं ज्या आवश्यक असणाऱ्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी शासनाने केलेल्या आहेत. अधिकाऱ्यांच्या नेमणुका केलेल्या आहेत. तरीसुद्धा खूप मोठ्या संख्येनं या पडताळणीचे फॉर्म येतात, त्यामुळं खूप मोठा लोड या ठिकाणी आहे. माझी विनंती आहे की आत्ता ही प्राप्त परिस्थितीमध्ये सभागृहाने जे विधेयक आहे त्या विधेयकाला पाठिंबा द्यावा आणि विधेयक मंजूर करावं. प्रश्न असा आहे की विधान परिषद संमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 13 महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यायचे का? अनुकूल असतील त्याने होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे एकमत, होयचे एकमत. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते खंड 7, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत, होयचे एकमत. खंड 2 ते 7, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, विधान परिषदेने संमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक 13 महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती सुधारणा विधेयक 2025 संमत करण्यात यावे. प्रश्न असा आहे की विधान परिषद संमत केलेले सन 2025 चे विधान परिषदेचे विधेयक क्रमांक 13 महाराष्ट्र ग्रामपंचायत महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की विधान परिषद संमत केलेले 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 13 महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत, होयचे एकमत. विधेयक संमत झाले. सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 14. अध्यक्ष महोदय, विधान परिषदेने संमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 14 मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2025 मी आपल्या अनुमतीने मांडतो. विधेयक मांडण्यात आले. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, विधान परिषदेने संमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 14 मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडते. प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 14 मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायत व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे. कोण बोलणार आहे का? प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 14 मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायत औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यायचे
घ्यावेत यावे, अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत, होयचे एकमत विधेयक विचारात घेण्यात आले. विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. अध्यक्ष महोदय, विधान परिषदेने खंड 2 ते 8, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत, होयचे एकमत. खंड 2 ते 8, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, विधान परिषदेने संमत केलेले 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 14 मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2025 संमत करण्यात यावे. प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 14. आपण आपल्या आसनावर बसा. सन्मान्य सदस्य, असं करता येणार नाही. तुम्हाला वेलमध्ये येता येणार नाही. तुम्ही तुमच्या चेअरवर बसा. सन्मान्य सदस्य, आपण कपडे चेंज करा आणि आपण आपल्या आसनावर जाऊन बसा, नाहीतर आपल्यावर कारवाई करण्यात येईल. सन्मान्य सदस्य, आपण सिनियर सदस्य आहात. आपण सिनियर सदस्य आहात, वरिष्ठ आहात या सभागृहात. आपण दुसऱ्या तिसऱ्यांदा प्रतिनिधित्व करतायत. आपण आता बिल चालू आहेत. अध्यक्ष, सन्मान्य सदस्य, आपण आपल्या जागेवर बसावं. सन्मान्य सदस्य, आपल्याला विनंती करण्यात येते आहे की आपण आता एक तर आपण आपला ड्रेस बदलावा आणि आपण आपल्या चेअरवर जाऊन बसावे. प्रस्ताव असा आहे की विधान परिषद संमत केलेले 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 14 मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायत औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले 2025चे विधान परिषद विधेयक क्रमांक 14 मुंबई महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायत आणि औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत. विधेयक संमत झाले. 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 98. महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 98 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2025 विचारणात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 98 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. मंत्री महोदय, मंत्री महोदय, एक मिनिट. खाजगी विद्यापीठाचं विधेयक आहे, कोणाला बोलायचं का? सार्वजनिक विद्यापीठाचा जो कायदा 2017ला आपण केला त्याच्यामध्ये एकूण 9 क्लॉजेसमध्ये त्या विद्यापीठावर आर्थिक शिस्त राहावी म्हणून काही छोटे बदल केले आहेत. ते मी एका रांगेने सांगतो. प्रामुख्याने 2 मध्ये सेक्शन 8(6) मध्ये युनिव्हर्सिटीचं इन्स्पेक्शनमध्ये केवळ आपल्याला भास्करराव विद्यापीठाच्या डिपार्टमेंटचं इन्स्पेक्शन करता यायचं. त्याच्याशी एंटायर युनिव्हर्सिटी असा आपण शब्द टाकला आहे. जॉईंट डायरेक्टर इन्स्पेक्शन करायचे, त्याच्याऐवजी डेप्युटी सेक्रेटरी करावे असा बदल केला आहे. 3 मध्ये 18 पास मध्ये फायनान्स अकाउंट ऑफिस याच्यामध्ये ऑफिसरला आपण 5 वर्षाची टर्म द्यायचो आणि ती 5 वर्ष किंवा रिटायरमेंट यातली जी आधी असेल त्याप्रमाणे तो निवृत्त व्हायचा. त्यातला 5 वर्षाची एक टर्म, पण ती संपल्यानंतर त्याचं कामकाज चांगलं असेल तर 2 टर्म देता येतील. अशा वेगवेगळ्या सूचना आहेत. मूळ विद्यापीठ कायदा आहे त्याला दुरुस्त्या आहेत.
या दुरुस्त्यांवर काय बोलायचं असेल तर बोला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय यांनी सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 98 हे सभागृहाकरता या सभागृहाच्या मंजुरीकरता ठेवलेले आहे. सन्माननीय मंत्री महोदयांनी जी माहिती सांगितली त्यातून एक निश्चितपणे घोषित होतंय किंवा एक गोष्ट लक्षात येते की आपण ही प्रशासकीय सुधारणा केलेली दिसतेय. काही पदांची पदोन्नती केलेली दिसते. जे कोणी चौकशी करू शकतील, एन्क्वायरी करू शकतील किंवा ज्यांना तपास करण्याचे अधिकार आहेत ते थोडेसे उच्च पदस्थ असावेत, अशा प्रकारचा हा बदल दिसतोय, म्हणजे प्रशासकीय बदल दिसतोय. ठीक आहे, त्याच्या संदर्भामध्ये मी काय आता फार भाष्य करत नाही. पण माझा एक प्रश्न आहे दादा तुम्हाला. 1 वर्षापूर्वी मी माझ्या कोकणातला एक प्रश्न उपस्थित केला. आता नक्की ऑर्डर द्याल मला, कारण काय माझं कुठल्याही संस्थेच्या विरोधात नाही, कुठल्या व्यक्तीच्या विरोधात मी आयुष्यात कधी भांडलो नाही. हा, आणि ते कोकणाला एक कलंक लागू नये, कारण तुम्ही बघताय कोकण निवड मंडळ हे राज्यामध्ये सातत्यानं प्रथम क्रमांकानं रिझल्ट लागतोय. दुसरी गोष्ट, संपूर्ण कोकणामध्ये एकही कॉपी केलेला विद्यार्थी आपल्याला आज तगायत सापडलेला नाही. मेरिटवर पुढे आहे. आमच्या परीक्षा मंडळाचा रिझल्ट सर्वोत्तम आहे. आणि म्हणून कोकणाला ही जी कीड लागली होती की खोटे विद्यार्थी दाखल करायचे, परराज्यातनं विद्यार्थी इथं आणायचे, ते त्या ठिकाणी दाखवायचे आणि त्यांना त्या ठिकाणी डिग्री देऊन करोड रुपये कमवायचे, हे आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून आपल्याला मी तेव्हा प्रश्न उपस्थित केला होता, आपण दखल घेतली होती. खरोखर प्रशासक नेमलाय का, एवढं मला फक्त उभं राहून ऑन रेकॉर्ड सांगा. तुम्ही आपल्या सभागृहात दिलेल्या आश्वासनाप्रमाणे लगेच प्रशासक नेमला. त्याने एवढ्या कोर्ट कचेऱ्या केल्या, कारण शेवटी त्यांना ते कॉलेज ताब्यात ठेवायचं होतं. सगळ्या केसेस संपवल्या आणि सभागृहात येण्यापूर्वी प्रशासकाची ऑर्डर फायनल झाली. त्याची कॉपी तुम्हाला देतो. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 98 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक, सन्माननीय सदस्य हेमंत उगले साहेब बोला. मंत्री महोदय साहेब, आपण याच्यामध्ये 3 नंबरचा जो मुद्दा घेतलेला आहे, वित्त व लेखा अधिकाऱ्यांची 5 वर्षाच्या कालावधीसाठी नियुक्तीचा विषय घेतलेला आहे. मी मागच्या अधिवेशनामध्ये, याच बिलामध्ये मागच्या अधिवेशनामध्ये मी आपल्याला प्रश्न विचारला होता आणि आपल्याला पत्रही दिलं होतं. पुणे विद्यापीठात 300 कोटींचा भ्रष्टाचार झालेला आहे. त्या बाबतीत अद्यापर्यंत कुठलाही खुलासा किंवा काही आमच्याकडे त्याचं पत्र आलेलं नाही. तर या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो की त्या बाबतीत आपण काय आपल्या माध्यमातून कारवाई झाली आहे, या अध्यक्षांच्या मार्फत मी आपल्याला विचारणा करतोय. धन्यवाद. नाही, तुम्ही असा आरोप केला होता, त्याच्यावर मी असं उत्तर दिलं होतं की याची संपूर्ण चौकशी करून आपण त्याचा अहवाल मांडू. चौकशीअंती काही त्याच्यामध्ये लक्षात आलं नाही, तरीही येत्या सिनेटमध्ये काही जणांनी प्रश्न विचारला, त्यालाही उत्तर दिली. मला असं वाटतं की आपण वेगळं ह्या विषयामध्ये तुमच्याकडे असणारे पुरावे घेऊन बसू अधिवेशन संपल्यानंतर, कारण तुमच्या मागणीप्रमाणे चौकशी पूर्ण करून आता काही निष्पन्न झालं नाही आहे. पण तरी तुमचं म्हणणं असेल की नाही असं कसं होईल, तर वेगळं बसायला लागेल. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 98 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्याने होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 9 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत खंड 2 ते 9 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. मंत्री महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 98 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2025 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 98 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 98 महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे,
प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत विधेयक संमत झाले. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 99. महोदय, सन 2025चे 98 झाला होता 99. 99 2 98 99 जिल्हा नाही दिलंच म्हणजे आपल्या पिजनहोलमध्ये टाकलंय तेही असंच आहे की प्रायव्हेट युनिव्हर्सिटीचा आता वारंवार आपण ॲक्ट करत नाही, त्याच्यामध्ये नवीन नाव जोडतो फक्त. महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 99 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठ स्थापना विनियमन दुसरी सुधारणा विधेयक 2025 विचारण्यात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमती प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 99 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियम दुसरी सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. कोण बोलणार आहे का? सन्माननीय सदस्य नाना पटोले साहेब. मंत्री महोदय, करणार आहात ही खाजगी विद्यापीठ काही नावं ठरवून त्या ठिकाणी आपण करताय का पॉलिसी तयार करताय या संदर्भामध्ये? एकच मिनिट सर, मी मांडल्यानंतर बहुतेक तुम्हाला बोलावं लागणार. खाजगी विद्यापीठ स्वयंअर्थसहाय्यित या विषयाचा या सभागृहामध्ये खूप उहापोह करून आपण कायदा केला. तो कायदा ज्याला आपण अमरेला ॲक्ट असं म्हटलं की ज्या कायद्यामध्ये सगळ्या प्रकारच्या सूचना आल्या की किती जागा असली पाहिजे, काय कोर्सेस केले पाहिजेत, याचं ऑडिट कसं होणार, यात शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब असं रिझर्वेशन आहे की नाही, असं सगळं होऊन आता दरवेळेला नवीन विद्यापीठ आलं जयंतराव की त्या निकषाप्रमाणे त्याचं चेकिंग होतं आणि फक्त नाव जोडण्यापुरतं एक लाईनचं विधेयक येतं. तेव्हा आता ह्या विषयामध्ये त्याच्या नियमांवर चर्चा करण्याचं काही राहिलंच नाही, कारण ते एकदाच आपण चर्चा केली आणि ती चौकट समोर ठेवून तुम्ही समजा नव्याने तुमचं विद्यापीठ मांडलं, ह्यांनी घेतलं विनय कोरेंनी, तर त्यावेळेला फक्त त्या चौकटीप्रमाणे ते आहे की नाही ते चेकिंग झालं की एक लाईनचं त्यांचं नाव जोडण्याचं, बाकी ॲक्ट काहीच नाही, असं ते विधेयक असतं. माझी थोडीशी जी काही शंका संशय मला सरकारच्या भूमिकेचा काही जो डाऊट होता तो थोडा आता माझा अधिक गडद झाला आहे. थोडंसं हातात बिल आल्यानंतर वाचल्यानंतर मी आपल्याला वाचून दाखवतो. मी सांगितलं की मी वाचलेलं नाही, माझा अभ्यास केलेला नाही, तुम्ही आम्हाला क्लिअर करा म्हणून जयंतरावांनी सांगितलं. काय लिहिलं याच्यामध्ये? 2 उक्त अधिनियमाच्या उक्त कलम 6 मध्ये तरतूद केल्याप्रमाणे उक्त अधिनियमाच्या कलम 5च्या पोटकलम 4 अन्वये पडताळणी समितीने सादर केलेल्या अहवाल विचारात घेतल्यानंतर प्रायोजक मंडळाने उक्त अधिनियमाच्या कलम 5च्या तरतुदीचे अनुपालन केले आहे अशी शासनाची खात्री पटल्यावर शासन राज्य विधानमंडळाद्वारे कायदा अधिनियमित करून अनुसूचीमध्ये केलेल्या सुधारणेद्वारे अनुसूचीच्या भाग 2 मध्ये खाजगी विद्यापीठाचे व त्याच्या प्रायोजक मंडळाचे नाव ठिकाण मुख्यालय समाविष्ट करून त्याद्वारे खाजगी विद्यापीठ स्थापन करण्यास परवानगी देऊ शकाल. हा धोरणात्मक निर्णय झाला. आता त्याच्या खाली वाचा. 3 मध्ये म्हटलेलं आहे की उक्त अधिनियमाच्या उक्त कलम 6 मध्ये तरतूद केल्याप्रमाणे उक्त अधिनियमाच्या कलम 5च्या पोटकलम 4 अन्वये पडताळणी समितीद्वारे सादर केलेला अहवाल विचारात घेतल्यानंतर शासनाची अशी खात्री पटली आहे की जिओ विद्यापीठ या नावानं खाजगी विद्यापीठ स्थापन करण्यासाठी रिलायन्स फाउंडेशन इन्स्टिट्यूशन ऑफ एज्युकेशन अँड रिसर्च 9वा मजला प्लॉट 222 ईस्ट विंग मेकर चेंबर्स 4 JB मार्ग नरिमन पॉईंट मुंबई 400021 या प्रायोजक मंडळाने कलम 5च्या तरतुदीचे पालन केले आहे. म्हणून जिओ विद्यापीठ हे स्वयंअर्थसहाय्यित विद्यापीठ म्हणून स्थापन करण्यासाठी महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना विनियम अधिनियम 2023 यात जोडलेल्या अनुसूचीच्या भाग 2 मध्ये समाविष्ट करणे इच्छा. म्हणजे मी जो माझा पहिलाच डाऊट होता की आपण हे फक्त धोरणात्मक काहीतरी ते विषय ठरवण्याकरता किंवा धोरण ठरवण्याकरता म्हणून हे विधेयक आणलेलं दिसत नाही, तर एका पर्टिक्युलर त्या ठिकाणी रिलायन्स कंपनीच्या विद्यापीठाला मान्यता देण्याकरता. म्हणजे मी असंच म्हटलं, मी जेव्हा उभा राहिलो तेव्हा मला डाऊट हाच होता
की हा धोरणात्मक निर्णय आहे की कोणाची एखादी संस्था डोळ्यासमोर ठेवून आपण हा निर्णय घेतोय. आणि म्हणून तो माझा डाऊट खरा ठरला की आपण एका संस्थेकरता एका संस्थेला मान्यता मिळावी, खास करून याचा अर्थ असा भविष्यामध्ये असा होणारच आहे की शासनाला वाटेल त्यालाच फक्त ते मान्यता देतील. धोरणात्मक दृष्ट्या कुणीही शासनाच्या कंडिशन फुलफिल केल्या तरी त्याला मान्यता मिळणार नाही. तर मान्यता फक्त आणि फक्त शासनाची मेहर नजर ज्याच्यावर होईल, शासन ज्याला मेहर नजर करेल, असं माझं स्वतःचं मत आहे. आणि तसंच आहे याच्यामध्ये. ज्या अर्थी एखाद्या विद्यापीठाचं नाव घेऊन मंजुरी करता आपण आलात त्या अर्थी हा निर्णय धोरणात्मक नाही, तर हा निर्णय कोणाला तरी एका संस्थेला फेवर करण्याकरता आहे. आणि म्हणून या गोष्टीला माझा विरोध आहे. सन्मान्य मीच बोलतो जयंत पाटील साहेब. नाही, तुम्हाला बोलायची गरजच लागणार नाही, मी बोलतो 2 मिनिटं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, तात्यासाहेब कोरे थोड्या वेळापूर्वी ते आधीचं बिल ते आहे आणि हे जिओचं बिल आहे. अशी यापूर्वी ज्यांनी त्यांच्याकडे अर्ज केले त्या सर्वांचे असे प्रस्ताव यायची प्रथा आहे. त्यात ढाचा सेम आहे, काही वेगळं नाही आहे. त्यामुळं असा अनुभव आलेला नाही की त्यांच्याकडे अर्ज केला आणि त्यांनी केलेलं नाही. तसं जर काय असतं तर आपण त्यांच्यावर खुलासा मागू शकतो. तर आत्तापर्यंत ज्यांनी त्यांच्याकडे अर्ज केलेले आहेत ते सगळे मला वाटतं आपण सभागृहापुढं मांडून त्यांचं कायद्यात रूपांतरित केलं. असे राज्यात 22 विद्यापीठं स्थापन झालेली आहेत. त्यामुळं तसा असं आढळलेलं नाही आहे. म्हणून हे 2 विद्यापीठांचे आज 2 आपण करताय. आतापर्यंत आढळलं नाही जयंतरावजी, ते चांगलं आहे. पण चंद्रकांत दादांसारखा सभ्य आणि सज्जन माणसाच्या हातामध्ये आहे म्हणून ते आढळणार नाही. आपल्याला माहित आहे साखर कारखान्याला सरकारच्या वतीनं जो हमी दिली जाते, कर्जाला हमी दिली जाते, ती सरसकट दिली जाते का साखर कारखान्यांना? ते कारखाने कोणाचे आहेत? ते कुठल्या राजकीय पुढाऱ्याच्या जवळचे आहेत, कुठल्या मंत्र्याचे आहेत, कुठल्या सत्ताधारी पक्षाचे आहेत? आता दादांसारखा सज्जन आणि सभ्य माणसं किती इथे आहेत हे मला माहित नाही. म्हणजे मी कोण नाही असं म्हटलं नाही, कोण किती आहेत मला माहित नाही. पण आजपर्यंत दादांच्याकडे एक हात आहे म्हणून 22 विद्यापीठांना मिळालं. पण मग त्याच्याऐवजी तुम्ही नियम आणि निकष ठरवून त्या क्रायटेरिया फुलफिल करणाऱ्या लोकांना कोणालाही आम्ही मान्यता देऊ असा कायदा का करत नाही तुम्ही? प्रत्येक वेळी व्यक्ती आणि प्रत्येक वेळी विद्यापीठ ठाव ठिकाणा कशाला पाहिजे? सरसकट करा. बरं, अर्ज ते पण सांगा. हा, आम्ही काहीच खरं बरोबर आहे. पण आम्हाला साधे विकासाला मिळणारे बजेटला 1 रुपया सुद्धा तुम्ही देत नाही, तर तुम्ही आम्हाला विद्यापीठ द्याल? देव अर्ज. अध्यक्ष महाराज, या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आपण खाजगी विद्यापीठासाठी ज्या पद्धतीचे काही आपण कायद्यामध्ये स्वरूप करून त्यांना मान्यता दिलेली आहे त्याचा जयंतराव पाटलांनी उल्लेख केला. पण अध्यक्ष महाराज, मूळ उद्देश आहे की जे विद्यार्थी असतात त्यांनी मगाशी सांगितलं की SC ST OBC या सगळ्यांचं आरक्षण आणि त्या सगळ्या गोष्टी, पण अध्यक्ष महाराज त्याचं पालन केलं जात नाही. विद्यार्थ्यांच्या खऱ्या अर्थानं जे गरीब असतात, जे आर्थिक मागास असतात, अशा मुलांचं शोषण या सगळ्या खाजगी विद्यापीठात मोठ्या प्रमाणात केलं जातं. हे अनेकदा निदर्शनास आलेलं आहे. सभागृहात अनेकदा ते चर्चेलाही आलेलं आहे. आपण कायदा बनवतो पण कायद्याचं पालन होत नाही, कारण की सगळी मोठी व्यक्ती असतात. माशी शब्द वापरणार नाही, हे मोठी व्यक्ती असतात आणि मग या लोकांच्या विरोधात जाणं हे शक्य होत नाही. आणि म्हणून या कायद्यामध्ये असं एक प्रोव्हिजन आलंच पाहिजे. आपण जेव्हा हे कायदा आणतो आणि त्या विद्यापीठाला मान्यता देतो, पण त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट निदर्शनास आणली पाहिजे की आपला उद्देश याला चांगलं, कारण की आपण जगामध्ये शिकायला मुलं मुली जातात. आपल्याच राज्यामध्ये विशेष करून महाराष्ट्रामध्ये आपल्याला आता नाही बिलं नाही, आता नाही. मी या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी सांगेल की अनेक विद्यापीठाच्या तक्रारी आपल्याला पाहायला मिळतात आणि त्या ठिकाणी ज्या आर्थिक कमजोर असतात पण मेरिट असतात, ते मागासवर्गीय असतात, त्या मुलांना त्या ठिकाणी प्रवेश दिला जात नाही आणि मग ते बिचारे फिरत राहतात.
मग ते ऑनलाईन भरती आहे, मग ऑनलाईन भरतीमध्ये काय काय गडबडी होतात दादा आपल्याला सगळं माहिती आहे. त्यामुळे कायद्यामध्ये हे सगळं आपण खाजगी विद्यापीठाला जेव्हा मान्यता देतोय तर त्याच्यामध्ये हे एक प्रोव्हिजन आलं पाहिजे. हे असे गोष्टी निदर्शनास आल्यात तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू, ते युनिव्हर्सिटीज बंद पाडू, अशा पद्धतीची अगर भूमिका घेतली तर मला वाटतं की आपण आणि त्या ठिकाणी एक धाक आपल्याला शासनाचा राहील. आणि दुसरं या सगळ्या विद्यापीठात आता जिओ म्हटलं तर आता रिलायन्स म्हटलं तर मोठं काम आहे. याच्यामध्ये शैक्षणिक सबसिडी त्या मुलामुलींना मिळतील का, या गोष्टीचा एक खुलासा आपण केला पाहिजे, एवढंच माझं मत आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मुळात नॉर्मल कॉलेज नॉर्मल विद्यापीठामध्ये जी जातीचे आरक्षण असतात ती सगळी त्याच्यात आहेत. प्लस यांना आपण फी जास्त असल्यामुळे 10% आर्थिक मागासांना मोफत शिकवण्याचे कंपल्शन केलं आहे. आणि माननीय नाना पटोलेजी, त्यासाठी एक वेगळी राज्यमंत्री दर्जा असणारी एक कमिटी आहे, जी कमिटी या सगळ्याचं मॉनिटरिंग करत असते. त्याच्या कंप्लेंट्स आपण नीट करू. जिओ हे नाव असलं तरीसुद्धा प्रामुख्याने माशेलकरजी हे त्याचे प्रमुख आहेत. आणि ह्या विद्यापीठाची कल्पना तर जयंतरावाशी आहे की खूपच आपल्या विद्यार्थ्यांना उपयोगी पडेल. विदेशातल्या प्राध्यापकांना, त्यांच्याकडे पैसे असल्यामुळे विदेशातल्या प्राध्यापकांना ते लेक्चरसाठी हायर करणार आहेत. म्हणजे कोण कोण आहेत? सदर प्रस्तावित विद्यापीठाच्या व्यवस्थापन मंडळाने डॉक्टर आर ए माशेलकर, पद्मविभूषण, डॉक्टर दीपक जैन, माजी अधिष्ठाता केलॉंग स्कूल ऑफ मॅनेजमेंट USA, डॉक्टर प्रदीप खोसला, कुलगुरू कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटी सॅन डिएगो USA, डॉक्टर जीन लिओ चेमूर, फॉर्मर प्रोवोस्ट त्याच्यानंतर डॉक्टर सुब्रा सुरेश, फॉर्मर प्रेसिडेंट कार्नेगी मेलियन युनिव्हर्सिटी, अशी वेगवेगळ्या. आणि त्याला लीड करतात माशेलकर. याच्या फी ज्या आहेत त्या त्यांनी ठरवायच्या असतात, परंतु त्याच्यामध्ये 10% विद्यार्थ्यांना पूर्ण फ्रीशिप असते आणि शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचं आरक्षणही त्यात असतं. हे सगळं नीट फॉलो होतं की नाही, म्हणून म्हटलं ना की एकदा सभागृहामध्ये काही तास चर्चा करून याचा ॲक्ट आपण करून टाकला आणि फक्त दरवेळेला आपण नावं जोडतो. त्या ॲक्टमध्ये हे सगळं आलेलं आहे. कशाची? स्कॉलरशिप मिळणार का म्हणतायत? त्यांची फी आपण रिएम्बर्स करणं लागतोच ना, करायला लागतोच. हॉस्पिटल जे आहे तिथं आपण अनेकदा कायदे केले, या सभागृहात अनेकदा चर्चा केली, पण चॅरिटी हॉस्पिटलमध्ये जी परिस्थिती असते तीच परिस्थिती या पद्धतीच्या खाजगी विद्यापीठामध्ये असते अध्यक्ष महाराज. म्हणून मी माननीय मंत्री महोदयांना सांगतो की आपल्याला परवानगी द्या, चांगल्या क्वालिटीचे कॉलेजेस विद्यापीठं आलीच पाहिजे महाराष्ट्रात, त्याचा कोणाला विरोध नाही. पण हे जे काही आहे त्याचं पालन होत नाही आणि ते पालन करण्यासाठी सरकार काय करेल तेवढंच आम्हाला स्पष्टीकरण द्या. कमिटी काहीच करत नाही ना. चॅरिटी हॉस्पिटलमध्ये तसंच होतंय. मुंबईचं आपल्याला नेहमी आपल्याला समोर प्रश्न येतात, लीलावती असेल, बॉम्बे हॉस्पिटल असेल. या विषयात कंप्लेंट आली आणि ती आत्तापर्यंत असं झालं नाही, पण या विषयात कंप्लेंट आली आणि त्या कंप्लेंटची खातरजमा आपण केली नाही. नानासाहेब, या विषयात कंप्लेंट आली, कंप्लेंटची खातरजमा आपण केली नाही, ॲक्शन घेतली नाही, असं झालंच नाही. कशाच्या? या प्रत्येक विद्यापीठावर शासन नियुक्त 2 जण असतात. कशा होणार नाही? त्या बोर्डाच्या प्रत्येक विद्यापीठाला 2 जण शासनाचे प्रतिनिधी घ्यायला लागतात. जे शासनाचे प्रतिनिधी तिथे सगळ्या गोष्टी मॉनिटर होतात की नाही बघतात. नाही बरोबर. आता हे बघा, गाडी चालवताना ॲक्सिडेंट होतो म्हणून गाडी चालवणं बंद करतो का आपण? गाडी चालवताना काळजी घेतो, बाकी काय काय. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 99 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना विधिनियम दुसरी सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत खंड 2 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले.
मंत्री महोदय. महोदय, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 99 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 99 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विधिनियम दुसरे सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 99 महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना विधिनियम दुसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत विधेयक संमत झाले. सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 96. अध्यक्ष महोदय, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 96 महाराष्ट्र जनविश्वास तरतुदींची सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय, राज्यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय असलेलं हे विधेयक आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र जनविश्वास तरतुदीमध्ये सुधारणा विधेयक 2025 या विधेयकाची पार्श्वभूमी जी आहे ती राज्यात येणाऱ्या फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, होऊ घातलेल्या रोजगाराची निर्मिती, सामान्य नागरिकाला आणि व्यावसायिकरणाला सुविधा मिळावी यासाठी केलेलं हे विधेयक आहे. आणि म्हणून या विधेयकाचा मूळ गाभा जो आहे तो भारत सरकारने बनवलेल्या कायद्याच्या अभिप्रेत अशा पद्धतीचा गाभा आहे. आणि त्याचा मूळ मंत्र आहे तो किमान सरकार आणि कमाल प्रशासन. या आधारावर महाराष्ट्रामध्ये रेग्युलेटरी फ्रेमवर्क आणि रिड्यूस कंप्लायन्स बर्डन, विविध पद्धतीच्या नियमनामधल्या असणाऱ्या अडचणींना बाजूला करून किमान सरकार आणि कमाल प्रशासन यामध्ये नियामक चौकटीचे सुलभीकरण व अनुपालनाचा बोजा कमी करणे हा त्याचा हेतू आहे. आणि म्हणून या आधारावर केंद्र सरकारने भारत इंडियाज जनविश्वास अमेंडमेंट प्रोव्हिजन ॲक्ट 2023 हा जो केला त्या आधारावर हा कायदा प्रस्तावित केलेला आहे. ही दुसरी सुधारणा आहे. या अगोदर 5 वेगवेगळ्या कायद्यातल्या सुधारणांच्या विषयामध्ये आपण हे विधेयक मंजूर केल्यानंतर दुसरी सुधारणा आहे. याचा फोकस जो आहे तो अपराधीकरण रद्द करणे आणि विविध छोट्या तरतुदीमध्ये रॅशनलायझेशन पिनल प्रोव्हिजनमध्ये करणं अशा पद्धतीचं आहे. आणि म्हणून या आधारावर 5 विभागातील जवळजवळ 7 कायद्यात 49 तरतुदीत या अपराधीकरण कमी करणे आणि फाईन्स याचं रॅशनलायझेशन करून व्यवसायाला पूरक, डिटेल खूप आहे, मांडू सगळ्या कायद्यातलं मांडू. उदाहरण सांगतो. आता आपल्याकडे पीटी ॲक्ट आहे, प्रोफेशनल टॅक्स ॲक्ट आहे. तर त्यामध्ये एखादा वकील असेल, एखादा एस्टॅब्लिशमेंट असेल तर त्याने कायद्यामध्ये ज्या गोष्टी बंधनकारक कळवणं, नोंदवणं, त्याचं कार्यवाहन करणं याच्यात 1946च्या कायद्यामध्ये ते केलं नाही तर त्याला क्रिमिनल पेनल्टी आहे. आणि मग त्या क्रिमिनल पेनल्टीमुळे राहिलेल्या गोष्टींमध्ये ही भीती व्यावसायिकाला अन्यथा राहतच असते की एखादा अधिकारी आपल्यावर कारवाई करेल, त्यापेक्षा त्याला सिव्हिल फाईन करू असे जर चुका केल्या तर असं पेनल्टीला फाईनमध्ये रूपांतरित करणं, क्रिमिनल ॲक्शनला जिथे जिथे गंभीर स्वरूपाचे गुन्हे नाहीत त्यामध्ये सिव्हिल ऑफेन्स करणं आणि याचे सर्व अधिकार न्यायालयात जाण्यापेक्षा अधिकारिक स्तरावर प्रशासकीय स्तरावर देणं, म्हणजे न्यायालयाचे खेटे घालण्यात छोट्या छोट्या विषयात ज्या अडचणी होतात त्यात वकिलाचा खर्च, न्यायालयाचं बर्डन, गुंतवणूकदाराला गुन्हेगारीची ट्रीटमेंट आणि बरोबरीने तिथे काम करणाऱ्या एस्टॅब्लिशमेंटमधल्या कामगार असो, विविध प्रोव्हिजन्समधले, त्यालाही ती दाद मागायला कोर्टासमोर जायला लागतं. त्यामध्ये विविध पद्धतीच्या प्रशासकीय सुधारणा करून या सगळ्यामध्ये हा वेळ वाचावा, अडचणी निर्माण होऊ नये म्हणून या 5 विभागातील 7 कायद्यातील 49 तरतुदीतला पहिला फेज, ज्यामधले मी तुम्हाला त्यातले प्रस्तावित जे विभाग आहे त्या विभागाची सुद्धा माहिती या समोर आपल्या सगळ्यांच्या समोर देतो.
उदाहरणार्थ महाराष्ट्र इंडस्ट्रीयल रिलेशन्स ॲक्ट, यामध्ये 2 डिक्रिमिनलायझेशनचे कायदे केले, आपण 23 रॅशनलाइज केले. महाराष्ट्र रेकग्निशन ऑफ ट्रेड युनियन्स प्रिव्हेन्शन ऑफ अनफेअर लेबर प्रॅक्टिस ॲक्ट, यामध्ये 2 रॅशनलाइज कायदे करतो आपण. महाराष्ट्र शॉप्स अँड एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट, यामध्ये 6 डिस्क्रिमिनलाइज करून त्यामध्ये सुविधाजनक कामगार आणि व्यावसायिक या दोघांचा, नागरिकांचा आणि व्यावसायिकांचा हेतू आपण साध्य करू पाहतो. महाराष्ट्र नर्सिंग होम रेग्युलेशन ॲक्ट, यामध्ये 5 रॅशनलाइज आपण करतो आहोत. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल ॲक्ट, यामध्ये 2 रॅशनलाइज करतो आहोत. महाराष्ट्र स्टॅम्प ॲक्ट, यामध्ये 8 रॅशनलाइज करतो आहोत. महाराष्ट्र स्टेट टॅक्स ऑन प्रोफेशनल ट्रेड्स कॉलिंग्स अँड एम्प्लॉयमेंट ॲक्ट, यामध्ये एक डिस्क्रिमिनलाइज करतो आहे. अशा पद्धतीने या 49 कायद्यामध्ये काही ठिकाणी आपण पनिशमेंट जी 100 रुपये होती, 150 रुपये होती, ती 10,000 रुपये, 50,000 रुपये, लाख रुपये अशी रॅशनलाइज करतो आहोत. काही ठिकाणी आपण म्हणू इम्प्रिझनमेंट रिगरस होती, ती सिंपल करतो आहोत. काही ठिकाणी कामगारांना न्यायालयासमोर जाण्यापासून प्रशासकीय अधिकारी स्तरावरच न्याय मिळावा अशा पद्धतीच्या प्रोव्हिजनचा हा कायदा राज्याच्या संपूर्ण हिताचा आहे. त्याला सभागृहाने मंजुरी द्यावी अशी माझी विनंती आहे. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 96 महाराष्ट्र जनविश्वास तरतुदींची सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. कुणाला याच्यावर मत मांडायचं असेल? सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेब. सन्माननीय मंत्री महोदय आशिष शेलारजींनी एक सर्व कायद्यांना सुसूत्रीकरण करण्यासाठी एक चांगलं विधेयक मांडलेलं आहे. अशी चांगली कामं अलीकडे ते करताना आम्हाला क्रिकेटच्या मैदानावरही आढळतात आणि आता इथेही आढळायला लागलेत. पण अध्यक्ष महोदय, एक आपल्या देशात सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि तो म्हणजे एखादा कशात अडकला तर तो बाहेर कधी येईल ह्याचा नेम नसतो. कोर्टाचे हेलपाटे मारून मारून बिझनेसमन, व्यवसाय करणारे थकून जातात आणि त्यांना 5-5, 7-7, 8-8 वर्षांनी न्याय मिळतो आणि कुणी अंगावर काही घेत नाही. त्यामुळे ब्युरोक्रेसी कधी स्वतः काही रिस्क घेत नाही आणि मग ते कोर्टाकडे गेलं प्रकरण की बराच काळ जातो, ज्याचा तुम्ही मगाशी उल्लेख केला. हे खरं आहे आणि जगामध्ये बऱ्याच गोष्टी सहजगत्या हाताळल्या जातात, पण आपल्या देशामध्ये आपण बऱ्याच गोष्टी कॉम्प्लिकेटेड करून ठेवलेल्या आहेत. व्यावसायिकांनाही ठेवलेल्या आहेत आणि रहिवाशांनाही बऱ्याचशा गोष्टी त्रासदायक होतात आणि म्हणून असं दुरुस्ती करणं हे आवश्यक होतं. ते जे आपण केलेलं आहे, कदाचित आणखीन बरेच कायदे असे आहेत की ज्याच्यात आपल्याला दुरुस्ती करणं योग्य होईल आणि आवश्यक आहे. मी एकदा अर्थमंत्री असताना अमेरिकेत गेलो आणि सगळ्या भारतीयांच्या समोर एक भाषण केलं आणि त्याला कसं आमच्यात मुंबई पुणे एक्सप्रेसवे चांगला झाला आहे, तुम्ही इन्व्हेस्टमेंटला या, अशी आता व्यवस्था आहे, हिंजवडीला MIDC मोठी इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकाल, असं एक जवळपास 35-40 मिनिटाचं भाषण कॅलिफोर्नियामध्ये एका शहरात केलं. ते म्हटले ठीक आहे, चांगलं भाषण केलं, तर आम्हाला प्रश्न विचारायचे आहेत. प्रश्नोत्तर आहे ते मला माहीत नव्हतं, पण ते प्रश्न विचारायला लागलं. एकाने मला असा प्रश्न विचारला की आमच्या शेजारच्या प्लॉटचा आणि आमचा डिस्प्यूट झाला आणि तक्रार झाली किंवा त्यांनी आमच्यावर अतिक्रमण केलं, तर आम्ही किती दिवसात हा डिस्प्यूट आमचा रिझॉल्व्ह होईल, त्याला काही मुदत आहे का? मी म्हटलं नाही, त्याला न्यायालयात जावं लागेल. हा नाही, न्यायालयालाच किती मुदत आहे, न्यायालय किती दिवसात हा निकाल देईल? मग मी म्हटलं माझ्याकडे असं काही ऑथेंटिक उत्तर देण्याची क्षमता माझी नाही आहे, पण होईल 2-3 वर्षात होईल. म्हटले 2-3 वर्ष आम्ही तुमच्या राज्यात यायचं आणि अडकून बसायचं, तुमच्याकडं काही अशी व्यवस्था आहे का की डिस्प्यूट जागेवर रिझॉल्व्ह होईल आणि इन्व्हेस्टरला प्रोटेक्शन होईल? आज महाराष्ट्रात काय चाललेलं आहे, महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टरला त्रास देणारे फार लोक तयार झालेत. इन्व्हेस्टमेंट येते म्हटल्यावर स्वागत करण्याच्या ऐवजी सगळ्यांनी त्याला कसं घेरायचं
आणि मग त्याचं माझंच सिमेंट घे, माझीच वाळू घे, माझीच खडी घे, माझ्याच ट्रक लाव, मीच तुझं करणार, ही जी चालू आहे, मी अनेक वेळा या सभागृहात तो आग्रह केला आहे आणि आपण हे रॅशनलायझेशन करतायच. असा एक कायदा महाराष्ट्रात आणा जसा मोका लावतो आपण. इन्व्हेस्टरने तक्रार केली तर त्या कलमाखाली त्याला स्टेट अरेस्ट करण्याची अरेंजमेंट काहीतरी करा. कारण हे इतकं महाराष्ट्रात वाढलेलं आहे की ब्लॅकमेलिंग करणे, त्यांना त्यांच्या मागं लागणे, पोलिसही उघड्या डोळ्याने बघत राहतात. मग पोलिसांचेही काही इंटरेस्ट जर असले तर आणखीनच त्याची वाट लागते. त्यामुळं असा एक कायदा आपण मंत्रिमंडळात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करा. असा एक कायदा महाराष्ट्रात आणू. आपलं महाराष्ट्र हे पहिल्या नंबरचं राज्य होईल असा कायदा आणणारं, की कुणीही इन्व्हेस्टरला प्रोटेक्शन द्यायची व्यवस्था आपण जर केली. दोन, एक म्हणजे त्याच्या सिव्हिल डिस्प्यूट्स, कोणतेही क्रिमिनल त्याच्यावर ॲक्शन होण्याच्या आधी 10 वेळा व्हेरीफाय झालं पाहिजे त्याने खरंच चूक केली आहे का. आणि सहजासहजी त्याला प्रोटेक्शन देऊन सहजासहजी कोणी त्याच्या अंगावर जाणार नाही याची कायद्याने व्यवस्था केली तर मला खात्री आहे की इन्व्हेस्टर्स अजून वाढतील. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपल्या राज्यामध्ये जसं इन्व्हेस्टरचं आहे तसं राज्यामधल्या बाकीच्या व्यावसायिकांना फार त्रास दिले जातात. आता नवीन येणाऱ्या इन्व्हेस्टरचं आपण बोलतोय, पण ऑलरेडी जे महाराष्ट्रात आहेत त्यांना किती लोकांना सहज एक प्रश्नावली पाठवा प्रत्येकाला की तुम्हाला त्रास देणाऱ्यांची यादी पाठवा. प्रत्येक इंडस्ट्री 2 ते 10 जणांपर्यंत तुम्हाला यादी पाठवेल अशी आज महाराष्ट्रात परिस्थिती आहे. आणि लिबरल जोपर्यंत वातावरण आपण करत नाही, हे त्याचं एक पाऊल आहे असं मी म्हणतो. मी याचं स्वागत करतो. आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस ते मोदीजी सांगत होते. 2005 का 6ला मी वर्ल्ड बँकेत गेलेलो, त्यावेळी त्यांनी एक डॉक्युमेंट दिलेलं, ईज ऑफ डुईंग बिझनेस महाराष्ट्राने केलं तर किती महाराष्ट्राचा प्रोग्रेस होऊ शकेल आणि देशाचं रेटिंग कसं इम्प्रूव्ह होईल. तशी हे प्रयत्न फार महत्त्वाचे आहेत आणि यासाठी पाहिलं तर एखादी कमिटी बसवा, आणखीन कुठं अशा सुधारणा करता येतील ती बघा. पण माझी सूचना जी आहे की इन्व्हेस्टरला प्रोटेक्ट करण्यासाठी आपण विशेष कायदा आणा. इन्व्हेस्टरला कोणी धक्का लावणार नाही याच्याविषयी, धक्का लावायचा तो भानगडीच करत असेल तर लावायला हरकत नाही, त्याच्या चोऱ्या दडवणं हा याच्यात उद्देश नाही. पण त्यांना त्रास देणार नाही कोणी, त्याला पाहिजे तसं लिबरली त्याने लोकांना कामं देणं वगैरे, बाकी त्याला बिझनेस करायला अडथळा होऊ नये, त्याची कॉस्ट ऑफ बिझनेस वाढू नये याची जरा व्यवस्था करण्यासाठी कायदा सरकारने आणावा अशी सूचना करतो. आणि एक चांगलं विधेयक आपण आणलेलं आहे. याच्यात आता बरेचसे आपण बंद करतोय, म्हणजे शिक्षा कमी करतोय आणि दंड वाढवतोय. उत्पन्न वाढीचा हा मार्ग आहे असं मी म्हणणार नाही, परंतु दंड करताना असं कुठंही होऊ नये याची काळजी घ्या की जिथे दंडामुळे ते करण्यासाठी, म्हणजे शिक्षा करताना त्याला अरेस्ट आहे, आता 1-2 ठिकाणी आपण त्या अरेस्टच्या ऐवजी ऑर केलेलं आहे, म्हणजे हे अँड हे नाही आहे तर हे ऑर हे किंवा दोन्ही असं खाली वाक्य आहे. तर ह्याच्यामध्ये कुठंही फार मोठा, म्हणजे आता ह्याचा फायदा घेऊन एक 10-15 कोटी रुपयाचा GSTचा कर किंवा GST नाही आहे आपलं काय स्टॅम्प ड्युटी भरणं, याच्यातनं कोणी सुटू नये याची काळजी पण आपण घ्यावी, एवढीच माझी विनंती आहे. सन्माननीय वरिष्ठ सदस्य जयंत पाटील साहेबांनी या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे मुद्दे मांडले आणि त्यांनी या बिलाचं स्वागत केलं, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. आणि कारण आपण सुद्धा अर्थमंत्री म्हणून काम केलं आहे, या सभागृहातल्या कुठल्याही सदस्याला असं वाटणार नाही की राज्यामधली गुंतवणूक कमी व्हावी, रोजगार निर्मिती कमी व्हावी, असं कोणालाच वाटणार नाही. आणि म्हणून तुम्ही जे योग्य म्हणालात की ईज ऑफ डुईंग बिझनेसचा हा एक भाग आहे आणि त्याचा दुसराही भाग आहे की नागरिकांना सुद्धा त्यांचं नागरीकरण आणि व्यावसायिकता याची सुलभीकरण व्हावे. आणि या दोन्ही हेतूने हा सगळा विषय आणि हे बिल आपण या ठिकाणी प्रपोज केलेलं आहे. आपण या ठिकाणी म्हणालात की बाबा इन्व्हेस्टर्सची तक्रार, खरं आहे आपण सगळेच जाणता काही ठिकाणी इन्व्हेस्टर्सच्या तक्रारीसुद्धा महत्त्वाच्या आहेत, त्या पद्धतीने प्रचलित कायद्यामध्ये आपण बघतोच. पण तुम्ही मांडलेला जो मुद्दा आहे
तो इन्व्हेस्टरची तक्रार म्हणजे इन्व्हेस्टमेंट प्रोटेक्शनसाठी आपण विचार केला पाहिजे. त्याच्या चुका असतील तर त्या नक्की त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. पण बरोबरीने इन्व्हेस्टमेंट प्रोटेक्शन हा ध्येय धोरण ठेवून त्या आधारित आपण विचार करतो आहोत. आणि म्हणून मला याच्याकडे सांगायचं आहे की आपल्या राज्यामध्ये इंडिया कोड वेबसाईटप्रमाणे 624 असे कायदे आपल्याकडे आहेत, ज्यामध्ये 152 कायदे ज्याच्यामध्ये क्रिमिनल प्रोव्हिजन्स आहे. मी छोटे छोटे म्हणतो, म्हणजे आयपीसी नाही, आता भारतीय दंड संहिता ही वगैरे म्हणत नाही आहे, ज्याच्यामध्ये फाईन्स आहेत, पेनल्टी आहेत, या पद्धतीचे जे आहेत त्या कायद्यांबद्दल म्हणतो. त्यासाठी आपण विधी नावाची एक कन्सल्टन्सी ज्याने केंद्रातले कायदे केले त्यांची एक्सपर्टी आपण घेतली, त्यांना हे काम दिलं, विभागाने अभ्यास केला आणि त्याच्यापैकी 31 कायद्यांवर विचार आपण केला. विधी आणि आपल्या विभागाशी चर्चा केल्यानंतर त्यामधल्या 26वर आपण आता निर्णय करत होतो आणि त्या आधारावर आता या 7 कायदे आणि 5 विभाग याचा पहिला फेस केलेला आहे. आणि म्हणून यामध्ये इन्व्हेस्टर प्रोटेक्ट झाला पाहिजे, नागरिकांचे हक्क प्रोटेक्ट झाले पाहिजेत, कामगारांचे हक्कही प्रोटेक्ट झाले पाहिजेत आणि इन्व्हेस्टर फ्रेंडली वातावरण झालं पाहिजे. या अर्थानेच याचा विचार केला. आता उदाहरणादाखल संयुक्त समिती कामगारांनी मागितली तर मालकाने संयुक्त समिती केली नाही तर ₹1 फाईन आहे. 1946चा आहे. पर दिवसाला ₹1. त्याला आपण 10,000 रुपये केले. हे कामगारांच्या हिताचं पण केलं आहे. बट ॲट द सेम टाईम ज्याचा उल्लेख तुम्ही और वगैरे केलात त्यामध्ये न्यायालयाला मुभा दिली आहे की ज्याच्यामुळे बॉडीली अरेस्ट ही जरुरी आहे, त्यात तुम्ही हे वापरा. ज्यातनं केवळ रिव्हेन्यू आणि पिनलायझेशन पनिशमेंट होईल तिथे केवळ पेनल्टी वाढवून ₹1,00,000 ₹2,00,000 पण केले ते वापरा. ही मुभा न्यायालयाला मिळाली पाहिजे म्हणून त्या पद्धतीने और अदरवाईज अशा पद्धतीने त्या कायद्यातला बदल केलेला आहेत. आणि म्हणून 1940, 46, 52, 72 या कायद्यात 100, ₹125, ₹1, ₹5 असे जे दिवसाचे पेनल्टी होते त्या सगळ्याला रॅशनलाइज करून वाढवले आहेत. न्यायालयाला मुभा दिली आहेत. इन्व्हेस्टर आणि इन्व्हेस्टमेंटला सोयीचं वातावरण होईल आणि कामगारांना प्रशासकीय अधिकारी स्तरावर सुद्धा काम करता येईल अशा पद्धतीने हा प्रस्ताव त्या ठिकाणी केलेला आहे. मी सदनाला विनंती करतो की याला संमती द्यावी. अजून कुणा सदस्याला चर्चा करायची या विधेयकावर? प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 96 महाराष्ट्र जनविश्वास तरतुदींची सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 व 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 व 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. मंत्री महोदय. महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 96 महाराष्ट्र जनविश्वास तरतुदीची सुधारणा विधेयक 2025 सुधारणा स्वीकृत झाल्यास सुधारल्याप्रमाणे संमत करावे अशी मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 96 महाराष्ट्र जनविश्वास तरतुदींची सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 96 महाराष्ट्र जनविश्वास तरतुदींची सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. विचार पुढे सुरू. खंडशः विचार व संमत करणे. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 95. माननीय अध्यक्ष महोदय, 2025चे विधेयक क्रमांक 95 मध्ये काल आपली चर्चा झाली होती. या संदर्भामध्ये मी अधिकची माहिती देऊ इच्छितो की आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये MPSC आणि UPSC मार्फत जेवढी निवड प्रक्रिया आहे त्या कुठल्याही निवड प्रक्रियेमध्ये कट ऑफ नाही आहे. तर कॉम्पिटिटिव्ह एक्झाममध्ये जो मेरिट असतो त्या मेरिटनुसारच निवड केली जाते. आणि JMFC आणि दिवाणी न्यायाधीशच्या संदर्भामध्ये
माननीय सर्वोच्च न्यायालयाने 20 उच्च न्यायालयाच्या जजेसच्या अफिडेविटवर जो निकाल दिलेला आहे मे 2025ला, त्या निकालामध्ये त्यांनी अशा पद्धतीचे निर्देश दिले आहे आणि त्यामुळे आपण थेट 3 वर्ष प्रॅक्टिस असलेल्या वकीलच चॅरिटी कमिशनर सहाय्यक चॅरिटी कमिशनरच्या पदासाठी पात्र होऊ शकेल, अशा पद्धतीची एक छोटीशी दुरुस्ती केली आहे. जयंत पाटील साहेबांनी यापूर्वीच्या बिलमध्ये अतिशय सकारात्मक दाद दिली आहे. हा छोटासा बिल आहे. माझी विनंती आहे की या संदर्भामध्ये IAS आणि IPSला देखील कुठलाही कट ऑफ नाही आहे, राज्यामध्ये देखील कुठल्याच्या, त्यामुळे जे ज्युडिशियल प्रोसेस आहे त्यामध्ये आपण अशा पद्धतीची कट ऑफ एका पदाला आपल्याला लावता येणार. माझी सभागृहाला विनंती आहे की आपण हा बिल संमत करावा. अध्यक्षमहोदय, सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेब. महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांचा आग्रहच आहे म्हणून आम्ही मान्यता देण्यात काही हरकत नाही, पण तरी देखील आमचा आग्रह आहे की मेरिट मॅक्सिमम असलं पाहिजे. आता सगळीकडे कट ऑफ नाही आहे कुठंच असं तुम्ही आग्रह करताय, पण हा पूर्वीच आहे प्रोव्हिजन. आपली प्रोव्हिजन पूर्वी असताना सुप्रीम कोर्टाने सांगितलं की 3 वर्षाचा अनुभव, ती एक ॲडिशनल कंडिशन झाली, पण आपली मूळची 55% अट आहेच. म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती काल होती, आता आज त्यांची विनंतीच आहे म्हटल्यावर मी परत रिपीट करण्याची आवश्यकता नाही, पण जे आपल्याला एवढं माझ्यानंतर ते बोलणार आहेत, त्यांचं कन्सेंट घेतल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. त्यांचा कन्सेंट एवढ्यापुरती आमची युती झालेली आहे. पण माझी विनंती आहे की कसं आहे की जेवढं स्ट्रिंजंट होईल ना तेवढं चांगलं कॅलिबर आत येईल. आपण जेवढं लूज करू ना तेवढे प्रश्न, काल आता सुधीर मुनगंटीवार साहेब पण नाही आहेत, तुम्ही त्यांच्या गैरउपस्थितीत हे बिल मंजूर करणं कितपत योग्य आहे, परत तुम्हाला ते ताचतील आणि त्यांना म्हणजे आमचं काय, आम्ही बाहेरचे आहोत पण ते तुमचे पक्षाचे आहेत आतले, त्यामुळं त्यांचाही कन्सेंट घ्यायला पाहिजे होता. पण काही असलं तरी माझी विनंती आहे, आता शेवटी तुमची सरकार तुमचं आहे, मेजॉरिटी तुमची आहे, पण सरकारच्या बद्दल इम्प्रेशन रॉंग जाऊ शकतं की हे आपलं मेरिट कमी करायला लागलेत, एवढी काळजी आपण घ्यावी. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य जयंत पाटील महोदयांना मी सांगू इच्छितो की ही जी 55% अट होती ही देखील 2001ला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानेच आली होती आणि त्यामुळे आता 20 वर्षाच्या अनुभवानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या लक्षात आलं की 3 वर्षाची प्रॅक्टिस करून ही अट त्यांनी JMFC मध्ये रिलॅक्स केली आणि त्याची नोटिफिकेशन आपण काढलेलं आहे. आणि त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की ही जी प्रक्रिया आहे ते थ्रूआउट पूर्ण महाराष्ट्र UPSC आणि MPSCच्या सर्व निवड प्रक्रियेमध्ये आपण या ठिकाणी अशा पद्धतीची सेम तरतूद आहे. आणि JMFC आणि दिवाणी न्यायाधीश ही पोस्ट चॅरिटी कमिशनरची समकक्ष असल्याने जी सुधारणा त्यांनी त्याच्यात केलेली आहे ती सुधारणा आपण याच्यात करत आहोत. त्यामुळे माझी जयंत पाटील महोदयांना विनंती आहे की आपण अतिरिक्त या संदर्भामध्ये चर्चा न करता हे विधेयक मंजूर करावं. की सुप्रीम कोर्टाने JMFCचा डिसिजन देताना ही 55% अट काढा असं म्हटलंय का? असं नाही म्हटलेलं. त्यांनी सांगितलं की 3 वर्षाचा अनुभव असणारी माणसं घ्या. हे 3 वर्षाचा अनुभव आणि इन ॲडिशन टू दॅट असा घ्या की ज्याला 55% पेक्षा जास्त मेरिट आहे. म्हणून मला असं वाटतंय की आले का, म्हणून मला असं वाटतंय की सुधीर भाऊंच्या गैरहजेरीत गडबड करणं हे बरोबर नाही. सुधीर भाऊंचा तो अवमान होईल कारण ते कधी एवढे बोलत नाहीत. दादांनाही सुधीर भाऊंच्या बरोबर राहावंच लागेल. त्यामुळे मनात असो वगैरे नसो पण दादा अशा बऱ्याच गोष्टी करतात जे त्यांच्या मनाच्या विरोधी आहेत, तरी ते दादा करत असतात. पण माझी विनंती आहे की सुप्रीम कोर्ट 55% डायल्यूट करा असं म्हणणार नाही. जर सुप्रीम कोर्ट, आता शब्द कुठला वापरायचा परत ते योग्य असेल तर, पण सुप्रीम कोर्ट असं म्हटलं नसेल, असं म्हटलं असेल की 3 वर्षाचा अनुभव असल्याशिवाय घेऊ नका, कारण अनुभव आला असेल की बऱ्याच मिस्टेक्स
इमॅच्युअर लोकांच्यात होत आहेत आणि म्हणून 3 वर्षाचा प्रॅक्टिसचा अनुभव प्लस 55% अशा दोन्ही कंडिशन जर स्वीकारल्या तर सरकारची इमेज अशी होईल, सुप्रीम कोर्टात जातील लोक, सुप्रीम कोर्ट म्हणणार ये तो अच्छा है, इन्होंने किया है, वो क्या गलत नहीं किया है, तुमचं कौतुक होण्याचा चान्स आहे सुप्रीम कोर्टात. सुप्रीम कोर्ट फार तर असं म्हणेल नाही नाही ती अट काढा, एवढंच होईल, तुमच्यावर काही येणार नाही, पण तुम्ही रिस्क घेतली तर सुप्रीम कोर्टात तुमचं कौतुक होईल. आता गवई साहेब नसले तरी जे दुसरे सूर्यकांत आले तेही कौतुक कदाचित करू शकतील. चान्सेस कमी आहेत पण शक्यता आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये आपण JMFC मध्ये देखील रिलॅक्सेशन दिलेलं आहे. म्हणजे JMFC आणि हे दोन्ही कोर्टाच्या निकालानंतर झालेलं तशी अधिसूचना निघालेली आहे आणि त्यामुळे तिन्ही अपॉइंटमेंटमध्ये विसंगती करणं योग्य नाही आणि त्यामुळे अतिरिक्त चर्चा न करता कृपया विधेयक मंजूर करावं अशी माझी आपल्यास विनंती आहे. मत करा. अरे तुम्ही अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे JMFC मध्ये आपण म्हणताय तर JMC मध्ये ही जी अट आहे ना, सुप्रीम कोर्टाने ही अट काढा असं सांगितलेलं नाही. त्यामुळे सुधीर भाऊ आपल्याला कालचं बिल पुन्हा घेतलेलं आहे. माझं कर्तव्य होतं तुम्ही येईपर्यंत किल्ला लढवणे, त्यामुळे ते 55%ची अट काढा असा त्यांचा आजही आग्रह आहे. कालचा दिवस आणि आजचा दिवस याच्यात काही रात्रीत काही बदल झालेला नाही. तरी मला असं वाटतं की मी काही जास्त मॅच फिक्सिंग आहे का? फिक्सिंग आहे, मॅच फिक्सिंग आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या संदर्भात अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ मला बाहेर भेटलं, निवेदन दिलं. त्या निवेदनावर मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र घेण्यासाठी माझ्या PAला सूचनाही केल्या. अध्यक्ष महाराज, कोणताही कायदा करत असताना त्या कायद्याच्या संदर्भात सर्वंकष आणि त्या संदर्भातले जे वर्ग त्याला जोडून आहे त्यांचं मत ऐकलं पाहिजे. हे बघा, हे विक्रमादित्य वेताळची चांदोबाची कथा नाही आहे की आम्ही आपला हट्ट सोडणार नाही. अध्यक्ष महाराज, आपण जर तुमच्याच विभागाचे जे चॅरिटी कमिशनर विभागाचे अधीक्षक आहेत ते आत्ता भेटलेत, ते मला म्हणाले की आमचे वरिष्ठ अधिकारी हे मुद्दाम अशा कायद्यात तरतुदी करतात की ज्या तरतुदीचा फायदा त्यांच्याच कुटुंबातील त्यांच्या नातेवाईकांना व्हावा. आम्ही दीन दुर्बल शोषित वंचित समाजातून येतो, पण आमचे प्रमोशन थांबवण्याचं हे महापाप हे या पवित्र विधानसभेत केलं जातं. अध्यक्ष महाराज, हे खरं आहे की हे चुका आपण करू नये म्हणून मी पोटतिडकीने सांगतो. चूक केली तर शेवटी हे जग राहट आहे, हे तर चालत राहणार आहे. पण चुका केल्या तर त्या चुकावा कधी ना कधी भोगाव्या लागतात. आता निवडणूक आयुक्तांनी केलं, मी निवडणूक आयुक्ताशी जेव्हा विचारणा करतो तेव्हा तेच सांगतात की तुम्हीच कायदा केला आणि मग काही घटना झाली की झोपी गेलं जागा. अध्यक्ष महाराज, आमचा आग्रह काय, याच्यातून आम्हाला काही आमचे काय आमदार निधी वाढणार आहे का? मग आम्हाला काय, शेवटी आमची शक्ती खर्च होते, आम्हाला जाऊन एक चपाती जास्त खावी लागते, आमचंच नुकसान आहे. पण तुम्ही इतका का हट्ट करताय? चर्चा करा ना तुम्ही. का तुम्हाला गुणवत्ता नको आहे का? तुम्हाला गुणवान नको आहे का? आणि तुमच्याच विभागाचे अधिकारी कर्मचारी भेटले आता बाहेर, तुमच्याच विभागाचे, कमीत कमी ज्या विभागाचं आपण नेतृत्व करतो त्या विभागाचे अधिकारी कर्मचारी हे जर आपल्या विभागाबद्दल असं निगेटिव्ह बोलत असतील तर अध्यक्ष महाराज हे काही चांगलं नाही. ठीक आहे, शेवटी असं आहे की सुधारायचं की नाही हे प्रत्येक व्यक्तीला त्याच्यानुसार ठरवावं लागतं. सरकारच्या या विभागाला ठरवायचं आहे की गुणवत्ता द्यायची की नाही द्यायची. आणि मी आता खरं तर आशिष जयस्वालजी माझे जवळचे मित्र आहे, मी काल शोधायला सांगितलं, माझ्याकडे लिस्टही येत आहे की अशा अनेक स्पर्धा परीक्षा आहे की ज्या स्पर्धा परीक्षेमध्ये पर्सेंटेज आहे. काल तुम्ही म्हणाले की असं नाही आहे, अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये आहे. आणि त्याचं कारण साधं आहे की उद्या स्पर्धा परीक्षा घेणाऱ्यांना उद्या जर तुम्ही मार्किंग सिस्टीमच ठेवली तर लाखो लोक नशिबात मला येतील. ते होऊ नये. आता ती सुद्धा लिस्ट मी तुम्हाला देणार आहोत. पण तुम्हाला कोण सांगताय, कोण अधिकारी आहे हे आम्हाला माहीत नाही की त्यांचा अनुभव हा जास्त असू शकतो, मी असं म्हणणार नाही. पण काही गोष्टी या कॉमन सेन्सच्या असतात. या कॉमन सेन्सच्या गोष्टीमध्ये
स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचं ते उदाहरण प्रसिद्ध आहे की मी एखाद्या बुद्धिमान माणसाला विचारलं की 27 उणे 9 किती होतात, तो म्हणे 18. पण मी एखाद्या शेतकऱ्याला विचारलं 27 उणे 9 किती, तो म्हणे 0. कारण 9 पाण्याचे नक्षत्र जर नाही आले, बरसले नाही, तर त्याचं जीवन 0 होते. हे याच सभागृहामध्ये दिलेलं भाषण आहे. आणि म्हणून माझं आपल्याला आग्रह आहे की तुम्ही समजून घ्या ना, असा दुराग्रह हट्ट का करताय, कोण सांगताय, आणि करायचं असेल नक्की करा. पण शेवटी चित्रगुप्ताच्या वहीमध्ये जे निगेटिव्ह मार्किंग होईल की नाही, त्याच्यानंतर मात्र गडबड होईल एवढं सांगतो. अमीन पटेल साहेब. अमीन पटेल साहेब. कल से हम लोग ये बिल पे डिस्कशन कर रहे हैं, बहुत इंपॉर्टेंट बिल है. मैं सुधीर मुंगीटवार जी, विजय वडेट्टीवार जी, जयंत पाटिल जी और सभी लोगों ने इस बिल को बोला है कि इससे गुणवत्ता को धक्का पहुंचेगा. मेरा आपसे योगेश सागर जी बीजेपी के कल मैडम, ये बिल को मेरे आपके रिक्वेस्ट है कि जॉइंट सेलेक्ट कमेटी को भेजा जाए बिल को चर्चा के लिए, और इसके बाद में जॉइंट सेलेक्ट कमेटी जो रिकमेंड करेंगी वो बिल को बाद में पेश किया जाए. मंत्री महोदय, मेरी आपसे रिक्वेस्ट है कि आप बिल को जॉइंट सेलेक्ट कमेटी के बाद भेजिए उसको. मंत्री महोदय. सांगू इच्छितो अध्यक्ष महोदय की एकूण साधारणतः 328 प्रकारचे पद स्पर्धा परीक्षेतून राज्यात भरण्यात येतात, आणि त्यापैकी आणि MPSC UPSCचे वेगळे, कुठल्याही IAS असो की IPS असो की राज्य सरकारच्या MPSCच्या निवडीमध्ये एकही ठिकाणी कट ऑफ नमूद नाही आहे. आणि त्यानंतर मी एक अतिरिक्त बाब या ठिकाणी सांगू इच्छितो की आता प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळे विद्यापीठ असतात, परीक्षेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे परीक्षा होऊ शकतात, परंतु कॉम्पिटिटिव्ह एक्झाम मध्ये कॉमन एक्झाम होते आणि त्या कॉमन एक्झामची मेरिट लिस्ट असते, त्यामुळे कोणावरही अन्याय होण्याचा प्रश्न उद्भवत नाही. आणि जी प्रक्रिया अनेक वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे, सन्मान्य सुधीर भाऊ ज्या खात्याचे मंत्री होते त्या खात्यामध्ये असताना जेवढी भरती झाली, मान्य जयंत पाटील साहेब आजपर्यंत ज्या खात्याचे मंत्री होते त्या खात्यामध्ये जी भरती झाली त्या कुठल्याही नियुक्तीमध्ये निवडमध्ये कट ऑफ नव्हतं. त्यामुळे अशा पद्धतीचा अट्टास मी करत नाही. माझी आपल्याला विनंती आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयासोबत सकाळी देखील या विषयावर चर्चा झाली, तो विषय एकदम क्लिअर आहे. त्यामुळे आपण बिल मतास टाकावं आणि सभागृहाला मंजुरी द्यावी एवढी माझी विनंती आहे. मंडळ भेटलं अधिकाऱ्यांचं, त्यांचा आग्रह काय आहे की हे एक षडयंत्र आहे की न्याय व्यवस्थेमधल्या लोकांना आणण्यासाठी ही पद्धत विकसित केली जात आहे. म्हणजे जे कोर्टाच्या मध्ये काम करणारे लोक आहे त्यांना या ठिकाणी आणता यावं म्हणून ही व्यवस्था आहे. हे खरं आहे की नाही आहे, किंवा तुम्ही असं मान्य करणार का की महाराष्ट्रामध्ये असणारे याच प्रवर्गातल्या लोकांना या परीक्षेमध्ये बसू द्या, संपला विषय. मग हे आणत कशासाठी आहे बिल, आणि 55% अट का काढताय? सुप्रीम कोर्टाने फक्त अर्हता समान ठेवावी एवढं म्हटलं आहे, पण त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काम करणारे जे 20-25 वर्षीय सेवा करताय त्यांना दिलं पाहिजे. नवीन माणूस तिकडून आला टाका इकडे, असं का करतोय आपण? हे जे मला आत्ताच बाहेर भेटले ते लोक, नाही तक्रार देतोच आहे. आता मी पत्रासाठी पाठवले, ते पत्र तुम्हाला देणारच हो, पण एकदा बिल पास झाल्यावर माणूस मेल्यावर अमेरिकेतून औषधी आणून फायदा काय हो? वडेट्टीवार साहेब. अध्यक्ष महोदय, कालपासून मी ठराविक शब्द माननीय मंत्री महोदयांच्या मी ऐकतो, तेच भावना दुसऱ्यांच्या अजिबात ऐकूनच घ्यायचं नाही. असं काही तुम्ही ठरवूनच जर आला असाल आणि तुम्ही जे कालपासून ठरवता सगळं रेकॉर्ड काढा. तुम्ही त्या पलीकडे जातच नाही, तुम्ही विचारच करायला तयार नाही. न्याय व्यवस्थेमध्ये काही सुधारणा आणायची किंवा तुम्हाला माहित आहे की आता वकिली करणारे 3 वर्षाचं प्रॅक्टिस करणारे सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेले नाही तशातला भाग नाही. पण तुम्ही इथूनच काय होताय की ज्यांची एक सायकल आहे, सर्कल आहे, तोच त्या ठिकाणी बसला पाहिजेत, त्यांचेच आपतेष्ट बसावेत, त्यांच्याच जवळपासचे बसावेत. आता मुद्दाम काय होतं की डॉक्टरचा पोरगा डॉक्टर, वकिलांचा पोरगा वकील, मॅजिस्ट्रेटचा पोरगा मॅजिस्ट्रेट, हे असं काही पद्धत चालली. आणि यालाच पोषक आहे हे जे बिल आहे. तुम्ही जे अट काढताय 55%ची, ते त्या दिशेनं त्याचा प्रवास दिसतोय अध्यक्ष महोदय. आणि म्हणून हे घातक आहे की तुम्ही त्या धर्मदाय आयुक्त असेल, JMFC असतील, आणि या बाकीच्या पदाचा समकक्ष पदाचा तुम्ही इथे विषय काढूच नका.
समकक्ष वेगळी पद आहेत. कालचे उदाहरण सुधीर भाऊनी इतके छान उदाहरण दिले, 4-5 उदाहरण, तरी पण तुम्ही आपल्या गोष्टीवर आपल्या म्हणण्यावर ठाम आहात. म्हणजे तुम्हाला या सभागृहामध्ये असलेल्या एवढे सगळे वरिष्ठ सभागृहातली सदस्य बोलतायत, त्या भावना सांगतायत, या बिलामागची जी काही पार्श्वभूमी आहे ती सांगतायत, होणाऱ्या त्याचे दुष्परिणाम सांगतायत, तरी पण तुमचा रेट आहे. त्यामुळे काल मग बावनकुळे साहेब म्हणालेत की या संदर्भात मुख्यमंत्री उद्या बोलवा, मुख्यमंत्री महोदयांना होऊ द्या त्यांच्याबरोबर चर्चा, येऊ दे, ते आले तर त्यांच्याबरोबर तरी होईल, त्यांनी उत्तर दिलं पाहिजेत. कुठेतरी आपण नाहीतर मग आत्ता आमचे सन्माननीय सदस्य म्हटले अमीनभाई त्याप्रमाणे पाठवा जॉईंट सिलेक्शन कमिटीकडे. आपण पाठवतो ज्यावेळेस अशा प्रकारचे प्रॉब्लेम होतात. आणि मला हे कळत नाही की कोण मागे जाईल, नाही त्यांनी नाही केलं, ह्यांनी नाही केलं, स्पर्धा परीक्षेमध्ये नाही आहेत म्हणून इथे नाही. पण हा नियम होता. बरं, सर्वोच्च न्यायालयाने असं नाही म्हटलं, त्यामध्ये कुठेच उल्लेख नाही, हे सगळे सन्मानित सदस्य सांगतायत. आता सुधीर भाऊनी पण सांगितलं की त्यामध्ये कुठेही सर्वोच्च न्यायालय म्हटलं नाही की तो कटाप काढा. मग हा आग्रह कशासाठी, कुठल्या लाभीला पोसायसाठी, कुठल्या विशिष्ट लोकांच्या फायद्यासाठी, अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात अध्यक्ष महोदय. म्हणून आपण आपल्यालाच पुन्हा, तुम्ही ठीक आहे बहुमत आहे असं म्हणाल, आम्ही काय एकटे विरोध म्हणून बोलत नाही, सत्ताधारी पक्षाचे सन्माननीय अनेक सदस्यांनी या संदर्भातलं मत मांडलं आहे. आमचे सुधीरभाऊ म्हणतायत, योगेश साहेब आपले सागर साहेब म्हणलेत. आता आज काय बदल नाही माहीत, पण कदाचित ती खुर्ची बदलली, संगतीचा तुमच्या बाजूला बसल्यामुळे तुम्ही काही दिलं असेल त्या. पण एक आहे की तुम्ही भावना समजा, या एका बाजूच्या भावना नाही. इथे बहुमत तुम्ही टाका, मतास टाका असं म्हणताय. जर त्या बिलाला विरोधक म्हणून माननीय आशिषजी आम्ही विरोधक म्हणूनच विरोध केला असता, तर बहुमताच्या भरोशावर तुम्ही तो बिल मंजूर केला असता तर गेलं ठीक आहे बा, हा विरोधकांनी विरोध केला, सत्ताधारी पक्षांचा विरोध नव्हता. इथे सत्ताधारी पक्षाच्या ज्येष्ठ सदस्यांचा विरोध आहे. या लोकभावना आहेत असं समजा तुम्ही, जनभावना आहेत. हे काही एवढ्या पुरतीच घेऊ नका, लाईटली घेऊ नका. फार तुम्ही अत्यंत कालपासून बघतोय, तुम्ही आपलं म्हणणं पूर्ण करण्यासाठी, तुमच्या मनात असलं ते पूर्ण करण्यासाठी, तुम्ही ठरवून आलं ते पूर्ण करण्यासाठी जर हे असं होत असेल तर मग या ठिकाणी चर्चेचा संबंध कुठे आला. तुम्हाला बहुमत, कुठलीही चर्चा आपण बिलावर का करतो की त्यामध्ये चर्चा होऊन सुधारणा करता येईल, अधिक चांगलं पुन्हा त्यामध्ये करता येईल, ही त्यामागची भूमिका असते. आणि ती सोडून तुम्ही ठरवून आलात कालपासून की नाही मला हे करायचं आहे, किती कोणी काय बोलू देत, किती कोणी काय ओरडू देत, पण मी करणारच, अशी जर भावना असेल तर तुम्ही, तुमच्याकडे बहुमत आहे, पण तुमच्या बहुमतातील ज्या लोकांचा विरोध आहे त्याची मत या ठिकाणी नोंदली गेलेली आहेत. जनमत नोंदलं गेलेलं आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळं जाऊ दे ना, काय फरक पडणार आहे, आपण करू बजेट सेशन मध्ये, 2 महिन्यांनी काय फरक पडेल, 3 महिन्यांनी, पुढच्या ह्याच्यात आणा, जाऊ दे जॉईंट सिलेक्शन कमिटीकडे. काल पण माननीय अध्यक्ष महोदय हे बिल कालपासून चर्चेला आहे आणि कालपासून या बिलावर दोन्ही बाकावरती, सत्ताधारी आणि विरोधी बाकावरती सर्व सदस्य या बिलाच्या संदर्भात आपली भूमिका म्हणतायत. जो तुम्ही हायकोर्टाचे, सुप्रीम कोर्टाचे वकील राहिलात अध्यक्ष महोदय, आणि त्यामध्ये हे जे काही बिल आलं ते JMFC आणि चॅरिटीच्या संदर्भातलं, त्या बिलाच्या संदर्भात जे 55% अट आहे ती शिथिल करायचं कारण केवळ 3 वर्ष प्रॅक्टिस केली की तोच त्याला पात्र ठरेल, ही भूमिका सगळ्या सभागृहातील अनेक लोकांची त्या संदर्भातली वेगळी आहे, विरोधाची आहे. म्हणून आपल्याला विनंती करतोय की आपण हे बिल जॉईंट सिलेक्शन कमिटीकडे पाठवण्याचा निर्देश द्यावेत आणि पुढच्या वेळेस यावर विस्तृत आणि सविस्तर चर्चा व्हावी आणि मग हे बिल पुढे यावं आणि त्याला मंजुरी द्यावी, असं माझं मत आहे. आपण या संदर्भात गांभीर्याने घ्यावं, कारण हा मी विरोधक म्हणून पुन्हा सांगतोय की आम्ही विरोध करतो असं नाही, पण या सभागृहातील सर्व दोन्ही बाजूच्या विरोधी आणि सत्ताधारी पक्षांच्या लोकांचं म्हणणं, भावना, जनभावना हे लक्षात ठेवून या संदर्भात निर्णय व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय
सदस्यांनी उपस्थित केलेल्या प्रत्येक मुद्द्यांवर मी सविस्तर आणि समर्पक उत्तर दिलेलं आहे. वारंवार सन्मान्य सदस्य अशा पद्धतीचे वातावरण निर्माण करत आहे की दोन्ही सभागृहाच्या सदस्याची भावना या संदर्भामध्ये अशी आहे, ही वस्तुस्थितीला आधारित नाही आहे. मी या संदर्भामध्ये अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की एक मिनिट मला बोलू द्या अध्यक्ष महोदय. मला कंप्लीट करू द्या, माझ्या नंतर बोला. तुम्ही बोलत असताना मी नाही. हे जे चुकीचं काय रेकॉर्डवर येत आहे, कारण योगेश सागर साहेब काल बोलले की नाही आणि आमचे सुधीर भाऊ बोलले की नाही, विचारा हे कुठल्या बाजूचे आहेत. पण वडेट्टीवार साहेब मला एक जरा आपण सांगा, आपण शासनात प्रमोशनसाठी असो किंवा इतर गोष्टींसाठी मेरिट कम सिनियरिटीचं प्रिन्सिपल अप्लाय करतो, बरोबर आहे ना. मेरिट कम सिनियरिटी म्हणजे काय? मेरिट म्हणजे त्यांनी केलेलं काम, त्याचे CR, त्याचा रेकॉर्ड, हा मेरिट. सिनियरिटी म्हणजे त्याचा अनुभव. कोणी 5 वर्ष नोकरी केली आहे, कोणी 20 वर्ष केली आहे. आता तुम्ही जो मुद्दा इकडे मांडलात, एक मिनिट, तुम्ही जो इकडे मुद्दा मांडलात की ह्याच्यात 55% अट शिथिल करून आपण मेरिट कॉम्प्रोमाइज केलं आहे, पण त्याच्यात त्यांनी 3 वर्षाचा अनुभवही ॲड केलेला आहे. त्यामुळे चेक अँड बॅलन्स कुठेतरी आहे ह्याच्यात. आपण असं म्हणू शकणार नाही की हे कम्प्लिटली मेरिटला वगळून काम करण्यात येत आहे. त्यामुळे मला वाटतं मंत्री महोदयांनी पण काल असो आज असो संपूर्ण स्पष्टीकरण या विषयातलं दिलेलं आहे. आणि एवढं स्पष्टीकरण आल्यानंतर मला वाटतं बहुतेक जेवढे सदस्य आहेत त्यांचं या स्पष्टीकरणातून समाधान झालेलं दिसून येत आहे. त्यामुळे मला वाटतं आपण आता पुढे जायला पाहिजे. हे खातं विधी न्याय आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, एक मिनिट सुधीर भाऊ, एक मिनिट. विधी न्याय खात्याच्या अंतर्गत हा विषय येतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे हा पोर्टफोलिओ आहे, ते स्वतः येत आहेत. तोपर्यंत चालू आहे. ठीक आहे, तोपर्यंत आपण धर्मादाय आयुक्त कार्यालयात काम केलेल्यांचं निवेदन आहे. अध्यक्ष महाराज, हे त्यांचं निवेदन आहे, याच्यावर सह्या केलेले आहे. अमरावती, रायगड, नाशिक, ठाणे, परभणी सर्वांच्या सह्या आहे. त्यांना माहीत नसेल ना, तर ते व्यस्त राहतात. नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बोला आशिष शेलारजी, बोला. साहेब आले, बोलू का मी? CM साहेब आले. मला अध्यक्ष महोदय या बिलावरती काल जेव्हा साधक बाधक चर्चा होत होती अध्यक्ष महोदय, या बिलावरती जेव्हा चर्चा सुरू झाली अध्यक्ष महोदय, त्यावेळेला बिलमध्ये ओरिजिनली 55 वर्षाची अटची त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आला होता. अध्यक्ष महोदय, मी जेव्हा त्याला हे विचारलं की हे सुधीर भाऊंनी विषय मांडला की 55 बदले 60 का नको, मग अध्यक्ष महोदय मंत्री महोदय म्हणाले की 55 सुद्धा आम्ही विड्रॉ करतो. मग अध्यक्ष महोदय माझा प्रश्न तेवढा पुरता होता की हे जर मेरिटवर घ्यायचं असेल आणि 3 वर्षाची त्याची प्रॅक्टिस हे त्याचा एक क्रायटेरिया असेल आणि 55च्या वयाच्या बदली 60चे वय सुधीरभाऊ सुचवत आहेत, मग तुम्ही 55 मागे का घेताय? याचा अर्थ 55 पेक्षा कमी. मला माहिती आहे अध्यक्ष महोदय, स्पर्धात्मक परीक्षेमध्ये कुठलीही अट लागत नाही आहे. कुठल्याही स्पर्धात्मक परीक्षेमध्ये कुठलीही अट टक्केवारीची अशासाठी लागत नाही, कारण तो परीक्षाचा स्वरूप वेगळा असतो आणि त्याच्यावरनं त्याचा पुढचं काय नोकरी वगैरे जे काही प्रमोशन असेल किंवा पोस्टिंग असेल ते ठरतं आहे. परंतु अध्यक्ष महोदय 55 तुम्ही काढून टाकताय, तर तुम्ही 55 टाकलं का होता हा माझा प्रश्न होता. त्याचं समर्पक उत्तर मंत्री महोदयांनी काल दिलं नाही. त्यांनी नंतर सांगितलं असं की बाबा कुठल्याही स्पर्धात्मक परीक्षेमध्ये ही टक्केवारीची मर्यादा नसते, म्हणून आम्ही हे विड्रॉल करतोय. अध्यक्ष महोदय, माझं म्हणणं ते होतं की ती चिठ्ठी तिकडून आली, मग कायदा तिकडून आला, त्या वेळेला तुम्ही 55% का टाकले होते, एवढाच माझा प्रश्न होता. अन्यथा अध्यक्ष महोदय, माझा या विषयामध्ये कुठलाही दुधाभाव की सत्ताधारी आणि विरोधी पक्ष एकत्रित आहे याच्यातला सत्ताधारी आणि विरोधीचा भाव नाही आहे. माझं जे म्हणणं होतं ते मी मांडलं होतं. धन्यवाद. माननीय अध्यक्ष महोदय,
55% अट हे देखील 2001च्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे होती. तेव्हा 3 वर्षाची अट नव्हती, डायरेक्ट पासआउटला जेव्हा घेत होतो. आणि आता मे 2025ला माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्या निकालानंतर JMFC आणि सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन यांना देखील 55% अट नाही आहे. चॅरिटी कमिशनरची पोस्ट ही समकक्ष असल्याने जे निकष आणि नियम JMFC आणि सिव्हिल जजसाठी होते तेच निकष या सहाय्यक धर्मदाय आयुक्तासाठी ठेवण्यात आलेले आहे. आणि या विषयावर आपण अतिशय स्पष्टपणे सांगितलं आहे की एकूण 328 ज्या भरत्या राज्य सरकारच्या MPSC मार्फत होतात ते काही कोणाच्या शिफारशीवर होत नाही, तर ते गुणवत्तर होतात, एक्झाम घेतली जाते. आणि त्यामुळे अशा पद्धतीने कुठल्याही माणसाला कुठल्याही पद्धतीचं फेवर किंवा डिस्क्रिमिनेशन करता येत नाही. उलट या केसमध्ये ही जी अमेंडमेंट आपण केलेली आहे या अमेंडमेंटमुळे जर आपण ही विसंगती केली तर परत सुप्रीम कोर्टात पिटिशन होईल आणि परत सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाच्या तिन्ही समकक्ष पदामध्ये आपण विसंगती निर्माण करता येत नाही. या संदर्भामध्ये समर्पक उत्तर दिल्यानंतर देखील वारंवार या विषयावर तेच प्रश्न विचारले जातात, ज्याचं उत्तर मी ऑलरेडी दिलेलं आहे. त्यामुळे आपण हा बिल मतास टाकावं आणि बिल मंजूर करावं अशी माझी आपणास विनंती आहे. साधा प्रश्न आहे की 60%ची अट टाकल्याने सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचा अवमान होतो का, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होतं का? आपण मग पाठवू आपण नंतर. पण तुम्ही काल हा प्रश्न विचारला की 60% टाकता येते का. आता हे निवेदन अधिकाऱ्यांनीच दिलं आहे, त्यांनी तर गंभीर विषय उपस्थित केले आहे या आपल्या विधेयकाच्या नुसार. आता ठीक आहे, त्यांचं ऐकायचं नाही आहे, काही अडचण नाही. पण तुम्ही जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर तर येऊ द्या की 60%ची अट शासनाला टाकल्याने सुप्रीम कोर्ट हे जसं मागे एका मंत्र्याला 7 दिवसाची जेल झाली तशी यांना जेल होण्याची शक्यता आहे. एवढं संपला विषय. एका मिनिटाच्या उत्तरासाठी आमचं समाधान होईल, रेकॉर्डवर येईल, मग अभ्यास करू आपण. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाने तुम्ही 60%ची अट टाकली. मला एक गोष्ट माहिती आहे की सुप्रीम कोर्ट एक किमान मर्यादा देते. तुम्ही चांगल्यात चांगलं काम करायला सुप्रीम कोर्ट जर नाही म्हणत असेल तर मग या देशाला कुणीच वाचवू शकत नाही, कोणीच नाही वाचवू. सुधीर भाऊ, मुळात प्रश्न हा आहे की 55%ची अट टाकणं हे, एक मिनिट, 55%ची नाही, तुमचं सध्या म्हणणं आहे की 55%ची अट शिथिल का केली गेली आहे, बरोबर आहे. आता शिथिल करण्यासाठी शासनाने कारणं सांगितलेली आहेत, त्यामुळे परत 55 ठेवणं अथवा ते 60वर वाढवणं हे हितात आहे की नाही या संदर्भात आत्ता सभागृहात चर्चा चालू आहे. त्यावरती शासनाने आपलं उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे आता परत सुप्रीम कोर्टचा अवमान होतोय की नाही होत आहे हा विषयच राहत नाही ना. राज्यमंत्री महोदयांनी खूप स्पष्ट सांगितलेलं आहे, मग याच्यात काही कन्फ्युजनच नाही आहे. मेरिटवर कुठे कॉम्प्रोमाइजच नाही आहे याच्यामध्ये. मुळात काय होतं, आपण जर बघितलं तर 4 पद्धतीने लोक यायचे. त्यातली एक पद्धत होती उच्च न्यायालय किंवा दुय्यम न्यायालयांमध्ये किमान 3 वर्ष अधिवक्ता म्हणून अनुभव. दुसरं, किमान 3 वर्ष सरकारी अभियोक्ता किंवा सरकारी अधिवक्ता म्हणून अनुभव. तिसरं, किमान 3 वर्ष विविध न्याय विभागात विधी सहाय्यक पेक्षा कमी दर्जा नसलेल्या पदाचा अनुभव. चौथं, नवीन विधी पदवीधारक, सर्व परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण, अंतिम वर्षात किमान 55% गुण. आणि 5वं, विधी पदवी प्राप्त केल्यानंतर धर्मदाय संघटनेत लिपिक टंकलेखकापेक्षा कमी दर्जा नसलेल्या पदावर 3 वर्षाचा अनुभव. अशा 5 पद्धतीने ह्या नियुक्त्या व्हायच्या. हे 5 कॅटेगरी होत्या. यातली जी चौथी कॅटेगरी आहे, 4 कॅटेगरीत आता काहीच वाद नाही आहे. ही जी चौथी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीच्या संदर्भात ही जी सेवेत येण्याची पद्धती होती, नवीन विधी पदवीधारक, सर्व परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण व अंतिम वर्षात किमान 55% गुण, याच्यावर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की हे बरोबर नाही आहे. तुम्ही स्पर्धा परीक्षेतनं यांना घ्या, बस एवढंच आहे याच्यामध्ये. आता स्पर्धा परीक्षेतनं घ्या, स्पर्धा परीक्षा दिल्यानंतर म्हणजे जो 55% नाही 75%वाला आणि 80%वालाच येणार आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे याच्यामध्ये जे सुधीर भाऊंनी विचारलं, हा कंटेम्प्ट होईल. 60% केलं तरी कंटेम्प्ट होय. कारण
त्याची पद्धती मी सांगतो, त्याची पद्धती त्यांनी सांगितली आहे, तुम्हाला टक्केवारीवर डायरेक्ट घेता येणार नाही, तुम्हाला स्पर्धा परीक्षेतून घ्यावं लागेल अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे तुम्ही 60 करा, 55 करा, 75 करा, एव्हरीथिंग विल बी कंटेम्प्ट, एव्हरीथिंग विल बी अगेन्स्ट सुप्रीम कोर्ट्स ऑर्डर. कारण असं आता घेताच येणार नाही. तुम्हाला घ्यायचं असेल स्पर्धा परीक्षा घ्या, स्पर्धा परीक्षेत जो पहिला मेरिट असेल तो 1 नंबर, दुसरा असेल तो 2 नंबर, असंच तुम्हाला घ्यावं लागेल. आणि म्हणून अतिशय सोपं आणि सिंपल बिल आहे. मेरिट कमी होत नाही आहे, मेरिट कमी होत नाही आहे. जसं MPSCच्या परीक्षेमध्ये आपण ज्यावेळेस स्पर्धा परीक्षा होती MPSCची, सगळे देतात. त्या स्पर्धा परीक्षेमध्ये एखादा 12वीमध्ये 80% मिळवणाराही नापास होतो आणि एखादा 12वीमध्ये त्या ठिकाणी 50% मिळवणाराही मेरिटमध्ये येतो आणि MPSC पास होतो. अशा पद्धतीनं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. याच्यामुळे याच्यापेक्षा वेगळं काही केलं तुम्ही तरी तो सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा अवमान होईल आणि दॅट विल बी सब्जेक्ट टू सुप्रीम कोर्ट्स म्हणजे स्क्रुटिनी. आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यात पहिल्यांदा हे डोक्यातनं काढून टाकलं पाहिजे की बाबा आपण कुठेतरी 55% अट काढतोय म्हणजे कमी लोकांना घ्यायचं आहे. अटीचा विषय संपलाय आता. 55 नाही, 60 नाही, 50 नाही, 80 नाही, अटीचा विषयच नाही आहे. आता स्पर्धा परीक्षा आहे. अजून स्ट्रिंजंट झालंय. तसं ट्विस्ट होत आहे. इथं स्पर्धा परीक्षा होणारच आहे, त्याच्याबद्दल कोणाचाच वाद नाही. स्पर्धा परीक्षा देण्यासाठी जी अर्हता आहे ती अर्हता 55च्या ऐवजी 60 व्हावी एवढा मुद्दा आहे. बघा तुम्ही जे स्पष्टीकरण दिलं त्याच्यामध्ये कदाचित असा भाव आहे की 55% 60%नाच एंट्री आहे असं नाही. स्पर्धा परीक्षेची अर्हता आणि तुम्ही जे सांगत आहात तो जर नियम आजपासून आपण गृहीत राज्यातल्या सर्व परीक्षांना लावला तर यानंतर कोणतीही स्पर्धा परीक्षा असेल त्याच्यामध्ये 35% वागा सुद्धा अर्ज भरू शकेल असं साधारणतः सुतोवाच तुम्ही करताय आणि हे रेकॉर्डमध्ये राहील एवढीच माझी विनंती आहे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय म्हटले तर हा 55%चा विषय कंटेस्ट सुप्रीम कोर्टात झालाय का? फक्त सुप्रीम कोर्ट असं म्हटलेलं असावं की किमान त्यांना 3 वर्षाचा अनुभव असणाऱ्यांनाच या परीक्षा करायला परवानगी द्या. हा 55%च्या अटीचा विषय कंटेस्ट झालाय का? आणि त्यासाठी स्पेसिफिक सुप्रीम कोर्टाने ही अट काढून टाका असं म्हटलंय का? याची माहिती सभागृहाला आपण द्यावी. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी अतिशय स्पष्टपणे पुन्हा 7व्यांदा हा खुलासा करत आहोत. सेम शब्द सेम वर्ड. JMFC आणि सिव्हिल जज याची निवड करताना जे क्रायटेरिया होता तोच क्रायटेरिया, कारण की ते JMFC ट्रान्सफर होऊन सहाय्यक चॅरिटी कमिशनरून पोस्टिंग होते आणि ते जे निकष आहेत त्या तिघी निकषामध्ये कुठल्याही डिस्क्रिमिनेशन पक्षपातपूर्ण कृती होऊ नये आणि ती एकसारखी असावी जेणेकरून परत सुप्रीम कोर्टात कोणी जाऊ नये म्हणून सेम टू सेम तरतुदी त्या ठिकाणी लागू केलेल्या आहे. आज मी आता अतिशय क्लिअरपणे परत सांगतो की सन्मान्य जयंत पाटील साहेब ज्या खात्याचे अनेक वर्ष मंत्री होते, सन्मान्य सुधीर भाऊ ज्या खात्यात तेवढ्या भरत्या झाल्या, एकाही भरतीमध्ये कट ऑफ नव्हतं. 100% कॉम्पिटिटिव्ह एक्झामनी मेरिटवर निवड झालेली आहे. त्यामुळे हा बिल मंजूर करावं अशी माझी विनंती आहे. परत मला वाटतं आता पुढे जाऊया. एक मिनिट मी सांगतो. एक मिनिट. जयंतराव जे म्हणतायत ना, असं आहे, तुम्ही असं खा की असं खा. जर समकक्ष करायचं आहे, सुप्रीम कोर्ट सांगताय समकक्ष करायचं आहे, समकक्षाचा अर्थ काय आहे? त्याला जे निकष लागू आहे तेच याला निकष लागू आहे, ह्याला समकक्ष. याच्यापेक्षा वेगळं जर तुम्ही काय केलं, तिथे जर 55%ची अट नाही आहे, सुप्रीम कोर्टाने म्हटलं समकक्ष करा, इथे 55%ची अट केली, कंटेम्प्ट नाही होणार? आपण वकील आहात, बरोबर होईल की नाही होणार? होईल. तेच मंत्री सांगतायत, मगापासून मंत्री तेच सांगतायत. आमचं काय म्हणणं नाही, आमचं काही म्हणणं नाही, काही हरकत नाही. चला पुढे जाऊया. माझा फक्त मुद्दा, माझी काही तक्रार नाही. तुम्हाला मेरिट कमी करायचं असेल तर हरकत नाही, पण माझा मुद्दा असा आहे की सुप्रीम कोर्टात ते कंटेस्ट झालेलं का नव्हतं, त्याला तुम्ही जयंत पाटील उत्तर साहेब द्या. 55%. जयंत पाटील साहेब
साहेब हे कंटेस्ट झालंय ना. अल्टिमेटली अर्हतावर जेव्हा त्यांनी त्या ठिकाणी निर्णय दिला, अर्हता पाहूनच निर्णय दिला ना. ही अट जेव्हा काढतोय सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने, सुप्रीम कोर्टाने अर्हता पाहिली ना. नाही तर सुप्रीम कोर्टाने म्हटलं असतं ना की बाबा नाही हे 55% ठेवा म्हणून, असं नाही म्हटलेलं ना. किंवा याचा दुसरा अर्थ असा होऊ शकतो की जर सुप्रीम कोर्टाला 55%ची अट ठेवायची असती तर त्यांनी असे आदेश दिले असते की सगळ्या परीक्षांमध्ये तुम्ही 55% ठेवा. तसं केलं नाहीये ना. चला, अध्यक्ष प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 95 महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था तिसरी सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. खंड 2 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री महोदय, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 95 महाराष्ट्र सार्वजनिक विश्वास व्यवस्था तिसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 95 महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था तिसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 95 महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था तिसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. विधेयक संमत झाले. पुरवणी मागण्या एक आपलं बोला अमित साटमजी. पहिली आजी मग माझी. आमचे 2 मिनिटं फक्त. आशीजी 2 मिनिटं. अध्यक्ष महाराज, हो त्यांचं होते ना. मला 2 महत्वाच्या विषयांकडे शासनाचं लक्ष वेधायचं आहे. जुहू मिलिटरी ट्रान्समीटर स्टेशनच्या 500 यार्डांमध्ये असलेल्या इमारतींचा पुनर्विकास हा गेल्या 16 वर्षापासून थांबलेला असून या संदर्भामध्ये बहुतांश इमारती या आता 40 वर्षापेक्षा जास्त जुन्या झाल्या असून त्या ठिकाणी आता एक इमारतींना मुंबई महानगरपालिकेची C1ची नोटीस ही या ठिकाणी येऊ लागली आहे. मध्यमवर्गीय कुटुंब त्या इमारतींमध्ये राहत असून जर C1ची नोटीस आली आणि डिलॅपिडेटेड डिक्लेअर झाली तर सर्व सदर कुटुंबांना रस्त्यावर येण्याची वेळ येणार आहे. अध्यक्ष महाराज, त्यामुळे माझी शासनाला ही विनंती आहे की DCRमध्ये या संदर्भामध्ये आणि काही रेग्युलेशन्समध्ये प्रावधान करून या जुहू मिलिटरी ट्रान्समीटर स्टेशनच्या 500 यार्डामध्ये असणाऱ्या इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग काढावा आणि हे अधिवेशन संपण्याच्या अगोदरच सदर पॉलिसी आणि सदर रेग्युलेशन हे या ठिकाणी विधानसभेमध्येच या ठिकाणी निवेदन शासनाने करावं अशा प्रकारची माझी विनंती आहे. माझी दुसरी विनंती अशी आहे अध्यक्ष महाराज की DN नगर येथे एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या जमिनीवर असलेल्या ट्रान्समीटर स्टेशनच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा अशाच प्रकारची हाईट रिस्ट्रिक्शन असल्यामुळे गुलमोहर आणि DN नगर या परिसरातील इमारतींचा पुनर्विकास हा खोळंबला असून त्या ठिकाणच्या इमारतीही 40 वर्षापेक्षा जास्त जुन्या झाल्या असून त्यांनाही मुंबई महानगरपालिकेची C1ची नोटीस यायला सुरुवात झालेली आहे. सदर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती मराठी कुटुंब ही राहत असून त्यांना रस्त्यावर येण्याची वेळ ही येणार आहे. अध्यक्ष महाराज, माझी अशी विनंती आहे की DN नगरच्या एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या जमिनीवरती असलेल्या ट्रान्समिटिंग स्टेशनच्या टॉवर्सला इतरत्र हलवावे. या ठिकाणी शासनाने एक जागा ही आयडेंटिफाय केलेली आहे. त्या जागेचा ऑप्शन हा एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या टीमला देऊन त्यांची त्या ठिकाणी स्थळ पाहणी करून हे टॉवर हलवून लवकरात लवकर त्या ठिकाणी हाईट रिस्ट्रिक्शन असल्यामुळे ते हाईट रिस्ट्रिक्शन लवकरात लवकर शिथिल करून
सदर परिसरातील इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा करावा. या संदर्भात शासनाने अधिवेशन संपण्याच्या आत निवेदन करावे अशी माझी विनंती आहे. हॅलो, जो विषय आता मांडला तसाच विषय माझ्या मतदारसंघाशी संबंधित आहे. 2 मिनिटं हो विजय भाऊ, ओ विजू भाऊ 2 मिनिटं. नाना भाऊ त्यामुळे माझ्या मतदारसंघामध्ये सीओडीचे 2 डेपो आहेत. 2016च्या मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सच्या सर्क्युलर प्रमाणे 10 मीटरच्या बाहेर कुठल्याही प्रकारची एनओसी त्या ठिकाणी घ्यावी लागत नाही. मुंबई महानगरपालिकेने 1 वर्षापूर्वी या संदर्भात मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सला स्पष्ट कळवलं, कुठल्याही कामांना आम्ही स्थगिती देणार नाही हे अधिकृतरित्या कळवलं. केवळ इन डेफरन्स टू द आर्मी आम्ही नवीन कामांना परवानगी देणार नाही असं आपल्या विधानसभा निवडणुकीच्या आधी महानगरपालिकेने तोंडी त्यांना सांगितलं होतं. आज 1 वर्ष होऊन गेलं, नवीन सर्क्युलर आलेलं नाहीये. 2016च्या सर्क्युलर प्रमाणे आम्ही काम करू असं राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयामध्ये ॲफिडेव्हिट केलेलं आहे. परवाच सर्वोच्च न्यायालयाचा या संदर्भातला एक निर्णय आला. तो निर्णयाने हेच सांगितलं 2016चं सर्क्युलर MODचं हेच राज्य सरकारला लागू आहे. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला विनंती आहे की ओरल ऑर्डरवर नवीन बांधकामांना जी परमिशन थांबवली होती ती तात्काळ उठवावी आणि सीओडीच्या संदर्भातल्या इमारतींचा विकास हा मोकळा करावा. कारण माझ्याही मतदारसंघामध्ये हे बोर्ड लागलेले आहेत, नो रिडेव्हलपमेंट, नो व्होटिंग. आणि व्होटिंग करणं आपला मूलभूत अधिकार आहे. त्या अधिकारापासून जर का लोक वंचित राहत असतील तर हे मला वाटतं योग्य नाही. ते कायद्याच्या विरोधी आहे, घटनेच्या विरोधी आहे, लोकांच्या विरोधी आहे. त्यामुळे आपण सरकारला निर्देश द्यावे. सदस्य श्री अतुल भाटकळकरजी यांनी आता सभागृहात जो मुद्दा मांडलेला आहे तो मुंबईच्या विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कुलाब्यापासून ते दहिसरपर्यंत अनेक ठिकाणी या डिफेन्सच्या NOCमुळे अनेक इमारती ज्या मोडकळीस आलेल्या आहेत त्यांच्या पुनर्विकासासाठी खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. यातून सामान्य रहिवासी नागरिक व्यथित आहे आणि शासनाची या गोष्टीची वस्तुस्थितीची त्वरित दखल घेऊन अधिवेशन संपण्यापूर्वी रविवारी दुपारी 3 वाजण्याच्या पूर्वी शासनाने या संदर्भातलं निवेदन करावं. शेलार साहेब. अध्यक्ष महोदय, आज आपल्या सगळ्यांसाठी आणि महाराष्ट्रासाठी अतिशय अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे असं निवेदन या ठिकाणी मी करतोय. अध्यक्ष महोदय, युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत म्हणजे ज्याला आपण इनटँजिबल कल्चरल हेरिटेज म्हणतो असं युनेस्कोने आता आपल्या दीपावलीच्या सणाचा समावेश त्या यादीत केलेला आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राची सांस्कृतिक क्षेत्रातील कामगिरी अधोरेखित करणारा मराठा लष्करी भूरचनेचे म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गड किल्ल्यांचा युनेस्कोने मानांकन आपल्या माननीय देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालील सरकारने मिळवला आणि हा वारसा टँजिबल म्हणजे मूर्त स्वरूपाचा आहे. हा आपण त्या ठिकाणी मानांकन मिळवलं. सांस्कृतिक मंत्री म्हणून मला सभागृहाच्या निदर्शनास आणताना आनंद होतो की युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा इनटँजिबल कल्चरल हेरिटेज या यादीत दीपावलीचा समावेश करण्यात आला आहे. ही आपल्या सर्वांसाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. केंद्र सरकारच्या संस्कृती मंत्रालयाने वर्ष 2025-26 साठी दीपावलीचे नामांकन केले होते. अंधारातून प्रकाशाकडे, निराशेतून आशेकडे आणि संघर्षातून यशाकडे नेणारा हा सण आपल्या जीवनातील सकारात्मकतेचे प्रतीक आहे. दीपावली हा महाराष्ट्राच्या कृषी संस्कृतीशी आणि मराठी परंपरेशी अतूट नाते असलेला उत्सव आहे. या सणाचा इतिहास निश्चित प्राचीन आहे. निसर्गावर आधारित साजरे होणारे सण हे भारतीय संस्कृतीचे वेगळेपण, त्याचे जागतिक अद्वितीय मूल्य अधोरेखित करतात. त्यामुळे भारतीय सण परंपरा पर्यायाने भारतीय संस्कृतीचा जगात प्रसार होण्यास हातभार लागणार आहे. आपल्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेला हा ऐतिहासिक गौरव मिळवून देण्यासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रीय सांस्कृतिक मंत्री माननीय गजेंद्रसिंग शेखावतजी
यांनी सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे हे शक्य झाले. या सभागृहाच्या माध्यमातून मी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी व केंद्रीय सांस्कृतिक मंत्री मान्य गजेंद्र सिंग शेखावतजी यांचे अभिनंदन करतो व आभार व्यक्त करतो. धन्यवाद. पुरवणी मागण्या. आता नगरविकास विभाग, गृहनिर्माण विभाग आणि पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग या विभागांच्या पुरवणी मागण्या चर्चेला घेण्यात येतील. विभागांच्या मागण्यांच्या तपशील व स्वीकृत कपात सूचनांची यादी सदस्यांना टपालखान्याद्वारे वितरित करण्यात आली आहे. कपात सूचना न मांडता मान्य करण्यात आलेल्या कपात सूचनांची उत्तरे मान्य मंत्री महोदयांच्या स्वाक्षरीने 30 दिवसांच्या कालावधीत सदस्यांना पाठवण्याची प्रथा जुलै 2010 पासून मान्य झाली असल्यामुळे आता कोणत्याही कपात सूचना मांडणार नाही असे मी गृहीत धरतो. या चर्चेसाठी एकूण 3 तास वेळ देण्यात येईल. सदस्य वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. प्रत्येक सदस्याने भाषण सुरू करण्याच्या वेळी विभाग त्याचबरोबर बाब क्रमांक व पूरक विवरणपत्रातील पुष्ट क्रमांक यांचा उल्लेख करावा. पुरवणी मागण्यांवरील चर्चा संबंधित बाबींपुरतीच मर्यादित असल्यामुळे सदस्यांना मूळ अनुदान अथवा मूळ मागणी यावर चर्चा करता येणार नाही. आता चर्चेला सुरुवात करण्यात येईल. कोण करताय सुरू? सुनील प्रभू साहेब. सुधीर भाऊंचा हरकतीचा मुद्दा असल्यामुळे त्यांना बोलू द्या. अध्यक्ष महाराज, विदर्भामध्ये अधिवेशन होत आहे. आपल्याला याची जाणीव आहे की विदर्भात अधिवेशन का होतं? कारण हा करार झाला विदर्भाच्या जनतेला न्याय देण्याच्या दृष्टीने. अध्यक्ष महाराज, एका गंभीर बाबीकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो आणि विदर्भ मराठवाड्याचा आवाज हा या कराराने या पुरवणी मागण्यामध्ये आर्थिक आकड्यामध्ये दिसावा यासाठी वैधानिक विकास मंडळ हे आपण निर्माण केलं. अध्यक्ष महाराज, आज गेले 5 वर्ष झाले वैधानिक विकास मंडळ नाही. त्याचा वाईट परिणाम काय होता? अध्यक्ष महाराज, तुम्ही पुरवणी 1000 कोटीच्या सादर केल्या. जेव्हा तुम्ही मुख्य अर्थसंकल्प मांडता अध्यक्ष महाराज, तेव्हा वार्षिक कार्यक्रमाच्या अनुषंगाने तुम्ही आकडेवारी दिली. विदर्भ 30,604 कोटी, मराठवाडा 23,949 कोटी, उर्वरित महाराष्ट्र 67,538 कोटी, असं 1,22,092 विभाजित निधी याच्या संदर्भातले आकडे तुम्ही दिले. पण अध्यक्ष महाराज, त्यानंतर दुसरं पत्र तुम्ही काय दिलं अध्यक्ष महाराज, की पहिल्यांदा विदर्भाच्या 23% लोकसंख्येनुसार किंवा मराठवाड्याच्या लोकसंख्येनुसार वैधानिक विकास मंडळाचा कायदा असल्याने नोकरीमध्ये आमचं संरक्षण व्हायचं. आता तुम्ही पत्र काय दिलं? विभागनीय लोकसंख्येच्या प्रमाणात नोकर भरती करण्याचे बंधन सध्या वैधानिक विकास महामंडळे अस्तित्वात नसल्याच्या परिस्थितीत लागू आहे किंवा नाही हे सरकार सांगू शकत नाही. म्हणजे विदर्भाच्या मराठवाड्याच्या तरुणांवर अन्याय करायची ही जी भूमिका आहे अध्यक्ष महाराज, ही वैधानिक विकास मंडळ नसल्याने अध्यक्ष महाराज आहे. वैधानिक विकास मंडळ बंद करून विदर्भ मराठवाड्यावरचा अध्यक्ष महाराज आपल्याला जर हा नवीन निर्माण झालेला अनुशेष, दांडेकर समितीने अनुशेष काढला, आपण इतके ढोल वाजवले की नाही अनुशेष भरतोय. मग विजय केळकर समिती आली, सत्यशोधन समिती, त्यांनी सांगितलं की अजूनही अनेक सेक्टरमध्ये हा अनुशेष आहे. अध्यक्ष महाराज, आज पुरवणी मागण्यांवर चर्चा करताना माझा गंभीर आक्षेप आहे की तुम्ही मुख्य बजेट देत असताना जरी कागदावर या संदर्भातला निधी विभाजनाचा आकडा दिला असला तरी या पुरवणी मागण्यामध्ये त्याचं प्रतिबिंब नाही आणि बॅलन्स बिघडलेला दिसतोय. विदर्भामध्ये हुरडा खायचा, विदर्भामध्ये आपण एक दिन, तुम्ही काय सुंदर गाणं म्हटलं, एक दिन बिक जाएगा माती के मोल, सुंदर गाणं होतं. आणि मी विचार केला आता कोणाला आवडो अथवा न आवडो आपण विदर्भाची बाजू मांडली पाहिजे, ते आपली जबाबदारी आहे. अशा पद्धतीने दबून काम केल्याने आपल्या आयुष्यामध्ये मग तुम्ही जे म्हटलं की ते गाणं तुम्ही फार चांगलं म्हटलं, आवडलं मला तुमचं गाणं, आणि त्याच्यातून खरं तर मी प्रेरणा घेतली. एक दिन बिक जाएगा माती के मोल और दुनिया में रह जाएंगे प्यारे तेरे बोल. एक दिवस जायचंच आहे, आता कुणाला घाबरायचं आहे. आणि म्हणून अध्यक्ष महाराज,
पहिला मी मुद्दा तुम्हाला सांगतोय की 26 जुलै 1984ला राज्य विधानमंडळाच्या दोन्ही सभागृहांनी एकमताने पारित केला आणि हा कोण्या पक्षाचा विषय नाही. कारण मी तुम्हाला पत्र सांगतो 23 जून 2020 ला कालावधी हा 30 एप्रिल 2020 ला संपला. 30 एप्रिल 2020. आता 25 डिसेंबरमध्ये आम्ही आहोत. 25 डिसेंबरमध्ये बरं सर्वांची पत्र आहे. 23 जूनला देवाशीष चक्रवर्तींनी मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव दिला. 22 एप्रिल 2020ला नितीन राऊत ऊर्जा मंत्री त्यांनी पत्र दिलं की वैधानिक विकास मंडळ झालं पाहिजे. मी स्वतः 41 आमदारांच्या सह्या घेऊन पत्र दिलं. 41 आमदारांनी सांगितलं. अशोक चव्हाण साहेबांनी वैधानिक विकास मंडळ व्हावं 25 एप्रिल 2020ला पत्र दिलं. 25 एप्रिल 2020ला सौ मेघनाताई दीपक साकोरे बोर्डीकर यांनी देवेंद्रजी विरोधी पक्ष नेते होते त्यांना प्रत पाठवली. मुख्यमंत्र्यांना प्रत पाठवली. आमदार विकास कुंभारे यांनी पत्र पाठवलं. प्रदीप ठाकरे निवासी उपजिल्हा प्रमुख रामटेक लोकसभा क्षेत्र शिवसेना उबाठा म्हणजे तेव्हा उबाठा झाली त्यांनी पत्र दिलं. संजय खडतकर यांनी अध्यक्ष महाराज 100च्या वरती वैधानिक विकास मंडळाचे पत्र आहे. विदर्भ मराठवाडा उर्वरित महाराष्ट्र विकास मंडळे पुनर्गठित जर केलं नाही अध्यक्ष महाराज इथं अधिवेशन घेऊन अध्यक्ष महाराज इथं पाणी प्यायचं हुरडा खायचा 200 कोटी अधिवेशनावर अध्यक्ष महाराज खर्च करायचे आणि निष्पन्न काय तर धूळफेक आकडेवारी करायची नाही. अध्यक्ष महाराज या पुरवणी मागण्यांमध्ये जेव्हा मी वाचत होतो तेव्हा लक्षात आलं की कोणत्याही आम्हाला सांगितलं गेलं. मी विचारलं अधिकाऱ्याला त्यामुळे आम्ही खात्री देतो. म्हणजे कशाची खात्री देता तुम्ही? प्रत्येक गोष्टीला आपण कायदा काय करतो खात्रीचा संबंधच येत नाही. वैधानिक विकास मंडळ हे जर 371(2) नुसार केलं आहे तर वैधानिक विकास मंडळ विदर्भाचा हक्क आहे मराठवाड्याचा हक्क आहे. विदर्भ आणि मराठवाड्याला तुम्ही वैधानिक विकास मंडळ देत नसाल तर मग अध्यक्ष महाराज शेवटी अधिवेशन घेऊन आपण संविधानाच्या अनुच्छेद 371 खंड 2चा इनडायरेक्ट अपमानच करतोय. आपल्याला कसा अधिकार राहील अध्यक्ष महाराज? म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही या क्षणाला केंद्र सरकारकडे एकमताने पुरवणी मागणीची चर्चा होण्याच्या अगोदर आणि असे प्रस्ताव आपण घेतले आहे. नाना पटोलेजी अध्यक्ष असताना ते उभे झाले म्हणाले ओबीसीची जनगणना घ्या ठराव टाकला घेतला. म्हणजे आपल्याला काही नवीन पद्धत परंपरा निर्माण करायची नाही. जुनी पद्धत नाना पटोलेंनी केली आहे तीच पद्धत घ्या आणि आता हा ठराव ताबडतोब पाठवा. मी विस्तृत बोलणार नाही कारण वेळेचा अभाव आहे. पण अध्यक्ष महाराज मी जी कागद पाहतोय सरकारच्या विभागाला विचारतोय तुम्ही विदर्भाचं खाऊन पिऊन बर्फाच्या चाकूनी खून करून वापस जाणार आहात का? की तुम्ही या रविवारपर्यंत आमचा प्रस्ताव गृहमंत्र्याकडे प्रलंबित आहे उद्या फोन करा काढा. मी तिथं विचारणा केली ते म्हणतात की सरकार पाठपुरावाच करत नाहीये. सरकारचं साधं पत्र नाही आहे की द्या म्हणून वैधानिक विकास मंडळ. विदर्भाच्या जनतेशी आपण भामरागडमध्ये आदिवासी बांधव आहे. विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भावना सरकारपर्यंत पोहोचवल्या जातील. अध्यक्ष महाराज तुम्ही ठराव मांडा ना अध्यक्ष महाराज. अशा भावना पोहोचून अध्यक्ष महाराज एवढ्या कानामध्ये इतके आवाज आपल्याला माहिती आहे आपण ज्या वेळेला एखादा ठराव सभागृहात मांडायचं ठरवतो त्याआधी आपण BSc मध्ये याची चर्चा करतो सगळ्यांची सहमती घेतो आणि मग ठराव आणतो. त्यामुळे आपण योग्य ती प्रचलित पद्धतीचं पालन करून आपण मांडलेल्या मुद्द्याला निश्चितपणे प्रचलित पद्धतीप्रमाणे न्याय देऊ. अध्यक्ष महाराज नाना भाऊ फक्त मी चेअरवर असताना प्रचलित पद्धतीची आठवण करून देतात ते असताना त्यांना त्याचा विसर होत होता. माझी विनंती आहे साहेब इतकं सुंदर गाणं नाही तर प्यारे तेरे बोल रहेंगे नाही. अध्यक्ष महाराज तुम्ही एवढं सुंदर गाणं म्हणतो त्याचा फायदा काय? गाणं हे शब्द नाही अर्थासहित घेतलं पाहिजे. काल तुम्ही गाणं म्हणाले अध्यक्ष महाराज. तुम्ही मांडलेल्या प्रस्तावाला ज्या वेळेला शासन मंजुरी देईल तेव्हा गाण्यासकट म्युझिक डायरेक्शन पण मी करीन. आता पुढे जाऊ साहेब. खरंच सांगतोय विदर्भाच्या जनतेचा विश्वासघात होता कामा नये. काळजी घ्या साहेब. चला आपलं प्रभूसाहेब सुनील प्रभूसाहेब करा. एक मिनिट. चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी माझी विनंती आहे अनेक नवीन सदस्यांनी माझ्याकडे चेंबरमध्ये येऊन पण विनंती केलेली आहे की आपण वेळेचं भान ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. पहिल्या फळीतली नेते मंडळी जेव्हा बोलत असते तेव्हा आपण सहसा डेकोरमच्या हिशोबाने त्यांना कधी थांबवत नाही. परंतु माझी विनंती राहील की सगळ्यांना बोलायची संधी जर द्यायची असेल
तर सुरुवातीच्या बोलणारी जी सदस्य आहेत त्यांनी पण तेवढ्याच वेळेत आपलं भाषण, आपलं म्हणणं मांडावं, जेणेकरून इतर सदस्यांना पण न्याय मिळेल. नाही नाही, आता नाही, आता पुरवणी नंतर, रात्री पुरवणी झाल्यावर, पुरवणी झाल्यावर. एक मिनिट, आता आपण कामकाज संपेपर्यंत पुरवणी मागण्यांवर चर्चा करू. उद्या सकाळी स्पेशल सिटिंगमध्ये आपण 293ची चर्चा सुरू करू. ठीक आहे, संपल्यावर तुमचं करू. चला भाऊ, आज पुरवणी मागण्यांना प्रायोरिटी द्यायला लागेल. आज देऊ ना, घेऊ. पुढचे 3 दिवस आहेत तेव्हा घेऊ. 4 दिवस आहेत, आपण करू. अध्यक्ष महोदय, नको आता संपूया. चला, नागपूर अधिवेशनामध्ये देतो तुम्हाला संधी. 2025च्या ज्या पुरवणी मागण्या सरकारने या ठिकाणी मांडल्या, त्या जवळजवळ 75,200 कोटीच्या पुरवणी मागण्या या ठिकाणी आपण मांडल्या आहेत. आणि विविध विभागामध्ये वेगवेगळ्या रूपात पैसे त्यासाठी आवश्यकता आहे, म्हणून हा प्रस्ताव आमच्या समोर आला. कोण आहे तालिका? खऱ्या अर्थाने आपण जर बघत असाल, आणि सुधीर भाऊ मगापासून जे बोलत आहेत त्यांचं म्हणणं एवढंच होतं की नागपूरचं अधिवेशन हे नागपूर करारानुसार किमान 6 आठवडे चालावं, आणि विदर्भाचा बॅकलॉग जो आहे तो भरून काढण्यासाठी या अधिवेशनामध्ये चर्चा व्हाव्यात, आणि किमान हे अधिवेशन नाही म्हटलं तरी 4 आठवडे चालावं. मला आठवतं की मुख्यमंत्री मनोहर जोशी असताना हे अधिवेशन 4 आठवडे चाललं. आपल्या काळामध्ये हे अधिवेशन एकदा आपण 3 आठवडे चालवलं, परंतु खंडित पडलेली ही प्रथा पूर्णपणे पुन्हा एकदा जास्तीत जास्त दिवस चालवल्याने या विदर्भाला न्याय मिळू शकतो, हीच सर्वसाधारण सदस्यांची भूमिका आहे. आणि म्हणून हे अधिवेशन आपण या ठिकाणी घेतो. मी या ठिकाणी नगरविकास विभागावरती बोलत असताना मुख्य लेखा शीर्षक 4217 नगरविकासावरील भांडवली खर्च बाब क्रमांक 114 दत्तमणी पान नंबर 73 महानगरपालिका क्षेत्रातील मूलभूत सेवा सुविधा विकास वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी नगर परिषदा विशेष अनुदान या विषयावरती मी माझे मत या ठिकाणी मांडतो. अध्यक्ष महोदय, देशाची राजधानी असलेली आणि जगाच्या आर्थिक उलाढालीमध्ये ज्या शहराचं नाव आहे ते मुंबई शहर, आणि त्या मुंबई शहरातील एका मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करतो. त्या मतदारसंघातील जवळजवळ 4 लाख लोकांनी मला या ठिकाणी लोकशाही पद्धतीने मतदान करून निवडून पाठवलं. तिसऱ्यांदा या सभागृहामध्ये त्या नागरिकांचं नेतृत्व करतोय. परंतु अध्यक्ष महोदय, दुर्दैव हे आहे की या भागातील नागरिकांना पाण्याची जी समस्या आहे त्या समस्येवरती अनेक वेळा या सभागृहामध्ये मी बोलून देखील त्यावरती सरकारने अथवा मुंबई महानगरपालिकेने मार्ग काढला नाही. अध्यक्ष महोदय, मी अत्यंत पोटतिडकीने आणि भावनिक होऊन बोलतोय. याचं कारण मुंबई शहरात उपनगरात दैनंदिन जी गरज आहे पाण्याची ती 4,500 ते 6,600 दशलक्ष लिटर गॅरंटी आहे. आज मी तिला आपण जर बघितलं तर सद्यस्थितीत आपण जवळजवळ 3,800 दशलक्ष लिटर ते 4,000 दशलक्ष लिटर पाणी हे आपण ठाण्या शहरातून आपली जी तलाव आहेत त्या तलावातून मुंबई शहरामध्ये आणतो. यावर्षी यंदा पाऊस अत्यंत चांगला पडला. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या उर्ध्व व वैतरणा, मोडकसागर, तानसा, मध्य वैतरणा, भातसा, तुलसी आदी 7ही धरणं 98% अध्यक्ष महोदय पाण्याने भरली. परंतु आज मितीला आपण जर बघितलं तर मुंबई दैनंदिन पाणी पुरवठा जो आहे त्यामध्ये दरवर्षी कपात होते, आणि प्रतिवर्षी किमान 500 ते 1000 दशलक्ष लिटर अतिरिक्त पाणी पुरवठा करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी शासनाने कुठचीही प्रोव्हिजन केलेली नाही. अध्यक्ष महोदय, आज काय परिस्थिती आहे? मागच्या वेळेला मी सभागृहात बोललो होतो की पाण्याचं एवढं दुर्भिक्ष मुंबई शहरात आहे. ज्या दिंडोशी मतदारसंघात मी नेतृत्व करतो तिथे
होळी आणि रंगपंचमी हे दोन जे सण आहेत आमचे, त्या सणाला डोक्याला रंग लावला, अंगाला रंग लावला तर आंघोळीसाठी पाणी नाही, ही परिस्थिती आहे. ही दिवाळी, त्या दिवाळीचा उल्लेख आता आशिष शेलारांनी केला, ज्या सणासाठी आपल्याला फार मोठं नामांकन मिळालं. त्या दिवाळी शहरामध्ये त्या सणाच्या दिवशी लोकांना आंघोळीला पाणी नाही, ही परिस्थिती आहे. सरकारला सांगून सांगून आता आम्ही थकलो. सरकारला याची कुठचीच काय त्याला तीळ मात्र देखील त्याला पाजर फुटत नाही आणि कुठच्याही पद्धतीने हे सरकार गेंड्याच्या गातडीचं आहे, यावरती उपाययोजना करत नाही. अध्यक्ष महोदय, आज मी पुरवणी मागण्याच्या निमित्ताने बोलतोय. आज अशी परिस्थिती आहे की या भागातील नागरिक संतप्त झालेले आहेत. राजकीय पक्ष सोडून नागरिक केवळ पाण्याकरता हे रस्त्यावरती सतत येत आहेत. लोकप्रतिनिधींना या ठिकाणी फिरणं कठीण झालेलं आहे आणि उद्या सकाळी जर अनुचित प्रकार घडला, पाण्यासाठी घडला, पाण्याचा दुर्भिक्ष आहे म्हणून घडला, तर त्याला जबाबदार हे सरकार असणार आहे. या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे नगरविकास खात्याचे उपमुख्यमंत्री आणि महानगरपालिकेचा आयुक्त याला जबाबदार असेल. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की अरे 4 वर्ष झाली, 4 वर्ष सत्ता नाही आहे, प्रशासक आहे, जरा ऐकून घ्या. तुमच्याकडे पण हीच परिस्थिती आहे. प्रत्येक गोष्टीत राजकारण करू नका, प्रत्येक गोष्टीत राजकारण करू नका. तुमच्या मतदारसंघात पण हीच परिस्थिती आहे, समजलं ना? तुमच्या मतदारसंघात पण हीच परिस्थिती आहे. हा, पण ती बोलतोय ना, जबाबदारीने बोलतोय. अध्यक्षाकडे बघून बोला, अध्यक्षाकडे बघून बोला. उद्या नाही, मी असं नाही अध्यक्ष महोदय, मी असं बोलू शकत नाही. अध्यक्ष महोदय, मी अध्यक्ष महोदय पुरवणी मागण्यावर बोलतोय, त्याने त्यांच्या भाषणात बोलायला सांगा. अजिबात नाही. हे बोलतायत, पुरवणी मागण्यावर बोलता येत नाही. हरकतचा मुद्दा, पुरवणी मागण्यावर हरकतचा मुद्दा बोलता येत नाही. सांगा सेक्रेटरी त्यांना. तुम्ही अध्यक्षाकडे बसून बोला. अध्यक्ष महोदय, पाण्याचा दुर्भिक्ष बसा आणि मी आपल्याला विनंती करतो की दिंडोशी विभागात आपण केवळ माझ्याकडे भाषण करतोय विधानसभेत, उद्या पाणी व्यवस्थित येईल. अध्यक्षाकडे बघून बोला. मी आपल्याकडे बघूनच बोलतोय. आज मी या सभागृहात भाषण करतोय, उद्या पाणी व्यवस्थित येईल. पुन्हा 10 दिवसांनी पाणी कपात केलं जाईल आणि पुन्हा माझ्या भागात तीच परिस्थिती आहे. मुंबईतलं या भागातलं पाणी काढायचं, त्या भागात द्यायचं, त्या भागातलं काढायचं, त्या भागात द्यायचं, ही परिस्थिती आहे. आणि सगळ्याच राजकीय पक्षाच्या लोकप्रतिनिधींना हे सहन करायला लागतं. इकडे काय म्हणतात ना, एक मराठीमध्ये म्हण आहे की मांजराचं खेळणं आणि उंदराचं मरण, तशी परिस्थिती आहे. या भागातल्या नागरिकांना पाणी सोडलं की पलीकडची माणसं जी आहेत त्यांची बोंबाबोंब होते. आणि शेवटी याला कुठच्याही पक्षाचा राजकीय लोकप्रतिनिधी असला तरी त्याला सहन करायला लागतं. आयुक्त, अतिरिक्त आयुक्त हे सगळे AC कॅबिनमध्ये बसून राहतात. सकाळी उठल्यानंतर त्यांच्या घरी लोक येत नाहीत की आमच्या घरी पाणी नाही म्हणून, ते लोकप्रतिनिधीच्या घरी येतात. मग तो भारतीय जनता पक्षाचा असेल, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा असेल, आणखी कोणत्या पक्षाचा असेल, ते आम्हाला जाब विचारतात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, याच्यावरती सरकारने गांभीर्याने कारवाई करायला पाहिजे. आयुक्तांनी यावर तात्काळ त्या ठिकाणी बैठका घेऊन जिकडे जिकडे म्हणून पाण्याचे प्रश्न आहेत ते सोडवायला पाहिजे, अशी आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, या मुंबई शहरामध्ये प्रदूषणाचा फार मोठा विळखा आहे. आपण जर बघत असाल तर मुंबई शहरामध्ये आज इतर जी देशातली शहरं आहेत किंवा जगातली शहरं आहेत, त्या शहरापेक्षा आज जी परिस्थिती इतकी भयावह आहे की सकाळी उठल्यानंतर पूर्णपणे धुक्याचं साम्राज्य मुंबई शहरामध्ये असतं. अध्यक्षपणे धुक्याचं साम्राज्य असतं, त्याचा विमानावरती परिणाम होतो, बाकी सगळ्या निसर्गावर परिणाम होतो, पण मनुष्य प्राण्याच्या तिकडे असणाऱ्या शरीरावर परिणाम होतो. आज मुंबईची परिस्थिती अशी आहे की या प्रदूषणामुळे जवळजवळ 80% लोक, मग ती स्लममध्ये राहणारे असतील, इमारतीमध्ये राहणारे असतील, बंगल्यामध्ये राहणारे असतील, टॉवरमध्ये राहणारे असतील, त्यांना घशाचे विकार झालेत. घशाने त्यांना बोलता येत नाही, घशाखाली खाज येते, प्रचंड मोठ्या प्रमाणात खोकला लागतो आणि मग या सगळ्या प्रदूषणाचा प्रभाव हा संपूर्ण तिकडे असणाऱ्या नागरिकांच्या आरोग्यावरती होतो. म्हणून हे प्रदूषण सुधारण्यासाठी प्रदूषण सरकार नेमकं काय करणार आहे? मागच्या वेळेला प्रदूषण झालं, धुळीचे लोट आले, तर आमच्याकडे असणाऱ्या सरकारने आणि सरकारच्या प्रतिनिधींनी रस्ते धुण्याची योजना काढली. अध्यक्ष महोदय, काय तर माझं शहर सुंदर शहर, मोठमोठे मंत्री,
मुख्यमंत्री रस्ते धुत आहेत, पाण्याचे टँकर लावत आहेत, मला त्याच्याबद्दल काही वाईट बोलायचं नाही. पण यासाठी जे पैसे खर्च केले गेले त्याचा ऑडिट रिपोर्ट असा आलाय की 600 कोटी रुपये स्वच्छ मुंबईसाठी, सुंदर मुंबईसाठी खर्च केले, ते वाया गेले. त्या 600 कोटी रुपयाला कोण जबाबदार? अध्यक्ष महोदय, जे गेलं तर गेलं, पण याच्या पुढे आपण नेमकी उपाययोजना काय करणार आहात हे आम्हाला कळणं गरजेचं आहे. आपल्या माध्यमातून सरकारला मी विनंती करतो की प्रदूषणावरती मुंबई शहरामध्ये नियंत्रण ठेवण्यासाठी कोणती उपाययोजना आपण करणार आहात ते मंत्री महोदयाने आपल्या उत्तरामध्ये सांगावं. अध्यक्ष महोदय, या मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रिडेव्हलपमेंट सुरू आहे. मग ती इमारतीची असेल, स्लममध्ये SRAला मोठ्या प्रमाणामध्ये रिडेव्हलपमेंट करून मुंबई शहरातील झोपडपट्टी मुक्त शहर करण्याचं सरकारचं धोरण आहे. त्या धोरणाला आमचं देखील या ठिकाणी मान्यता आहे. आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेनाप्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी 1990 साली ही योजना तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार साहेबांनी दिली. त्यांनी ती अंमलबजावणी केली नाही, पण त्यानंतर आलेल्या सरकारने ही योजना आणली. 180 फुटापासून आता 300 फुटापर्यंत लोकांना घरं मिळत आहेत. परंतु आज परिस्थिती अशी आहे की या SRA योजनेमध्ये जे आतल्या बाजूला मोठमोठे स्लम आहेत, जिकडे मोठ्या प्रमाणात सेलेबलला भाव मिळत नाही, तिकडे असणारे डेव्हलपर मोठ्या प्रमाणामध्ये PTC बांधतात. PTC काय आहे की SRAमध्ये जी घरं उभी राहतात त्यांना भाड्याने ती घरं देण्यासाठी PTC बांधली जातात. पण कुठून? तारदेवरून लोक जोगेश्वरला आणायची, कुर्ल्यावरनं लोक गोरेगावला आणायची. ह्या जी काय तिकडनं तिकडे लोक आणण्याचा जो काय प्रयत्न आहे, त्या प्रयत्नाला स्थानिक नागरिकांचा विरोध आहे. आज मी ज्या इंडस्ट्रीचं नेतृत्व करतो तिकडे मोठ्या प्रमाणात PTC बांधण्यासाठी तिकडे असणारे आयुक्त SRAचे त्यांनी त्या ठिकाणी परवानगी दिली. मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, 2 वर्षापूर्वी पत्र दिलं की PTC आमच्याकडे चालणार नाही, तुम्ही घरं उभारा, ती PAP म्हणून उभारा आणि ती महानगरपालिकेला द्या, MMRDAला द्या. तिकडे माझ्याकडे नाल्या रुंदीकरणाचा प्रकल्प आहे, जवळजवळ 2000 घरं पाहिजेत. 120 फुटाचा रस्ता जो लोखंडवाल्यापासून अगदी फिल्म सिटीपर्यंत जातो, तिकडे त्या ठिकाणी मला 400 घरांची आवश्यकता आहे. जो संस्कार कॉलेजपासून GG मालकर रोड इकडे जो मोठा DP रोड आहे तो उघडणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी जवळजवळ 400 घरांची आवश्यकता आहे. आपण लोखंडवाल्यापासून आप्पापाड्यापर्यंत जाणारा जो रस्ता आहे त्यासाठी जवळ 450 घरांची आवश्यकता आहे. किमान 5000 घरं जी या ठिकाणी PTC बांधली जातील, सरकारने निर्णय घेऊन ती PAP म्हणून द्यावी. आणि PAP असतील तर त्या भागातले नागरिक तात्काळ स्वखुशीने त्या घरामध्ये राहतील, रस्ते मोकळे होतील, नाले मोकळे होतील. आणि मी जे बोलतोय माझ्या या मताशी या सभागृहातील प्रत्येक आमदार सहभागी असेल की PTCच्या ऐवजी PAP द्या आणि त्या नागरिकांना तिथेच स्थलांतरित करा. त्यामुळे लवकरात लवकर डेव्हलपमेंट होऊ शकतं. याची अंमलबजावणी सरकारने करायला पाहिजे. आणि दिंडोशीमध्ये होणाऱ्या PTCला यापूर्वी मी विरोध केला आहे, मुख्यमंत्र्यांना पत्र दिलंय, SRAला सांगितलंय आणि आजही आपल्या माध्यमातून मी विनंती करतोय की जिकडे PTC आहेत त्या PAP म्हणून आम्हाला द्या आणि बाजूला असणाऱ्या विकासाच्या जी लोक बाधित होतात त्यांना त्या इमारतीमध्ये टाका. या ठिकाणी प्रकल्पाचं डेव्हलपमेंट होऊ शकेल आणि लोकांना त्याचा फायदा मिळेल. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे शिवशाही प्रकल्पाच्या इमारती या बांधल्या गेल्या आणि त्या शिवशाही प्रकल्पात जी घरं होती त्यामध्ये आप्पापाड्यामध्ये जवळजवळ 198 PTC बांधले गेले. ज्या दिवशी लॉटरी निघाली त्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी मी पत्र दिलं की मुख्यमंत्री महोदय, माझ्याकडे डेव्हलपमेंटसाठी आज 5000 घराची आवश्यकता आहे आणि इकडे ज्या ठिकाणी आपण PTC बांधताय ती जवळजवळ 189 जी घरं आहेत, ती घरं जी आहेत ती लॉटरी न करता आपण तात्काळ PTCचे PAP म्हणून मुंबई महानगरपालिकेला द्यावी. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो की तात्काळ त्यांनी त्याच्यावरती रिमार्क्स दिले. ते शिवशाहीच्या प्रकल्पाच्या COकडे गेले, COने त्याला मान्यता दिली आणि आज ते PAP म्हणून मुंबई महानगरपालिकेला देण्याबाबतची फाईल ही नगरविकासचे सचिव असीम गुप्ता यांच्या टेबलावरती आहे. मी आपल्या माध्यमातून विनंती करतो सरकारला, नगरविकास विभागाला की तात्काळ त्याबद्दल आपण कारवाई करा आणि त्या PTC ज्या आहेत त्या PTC PAP मध्ये कन्वर्ट करण्याची परवानगी दिलेली आहे. त्याचे पैसे महानगरपालिका सरकारला देणार आहे. ते ज्या PAP आमच्या ताब्यात दिल्या तर तिकडे असणारा बाजूला जो आप्पापाड्यापासून लोखंडवाला जाणारा रस्ता आहे त्यातील जी घरं आहेत त्यांना आपण त्या इमारतीत घरं देऊ शकतो आणि तात्काळ त्या रस्त्याचं डेव्हलपमेंट झालं तर वाहतुकीची कोंडी दूर होऊ शकते. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की याबाबत देखील तात्काळ कारवाई मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून करण्याबाबत आज सरकारकडनं आयुक्तांना आदेश द्यावे अशी मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, या मुंबई शहरातील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि ज्यामुळे SRAचे सारखे प्रकल्प
जे रखडलेत त्याचं कारण तळमधला आणि वरच्या मजल्यावरील घरं म्हणजे 1+1 या 1+1ला घरं दिली पाहिजेत. हा मुद्दा या सभागृहामध्ये मी गेली 10 वर्ष आणि हे माझं 11वं वर्ष सातत्याने मांडतोय. पहिल्या टर्ममध्ये मी सरकारसमोर एक अशासकीय बिल आणलं आणि या बिलाद्वारे मी सरकारकडे मागणी केली की या मुंबई शहरामध्ये 1+1च्या लोकांना घर दिलं पाहिजे. त्याच्यामध्ये मी उदाहरण दिलं की शहरी भागामध्ये रिपेरिंग बोर्ड आहेत पण उपनगरामध्ये रिपेरिंग बोर्ड नाही आहेत. उपनगरामध्ये रिपेरिंग बोर्ड झाले तर 65च्या जाळी आहेत, 75च्या जाळी आहेत. त्या चाळी त्यावेळेच्या इमला मालकाने तिकडे असणाऱ्या नागरिकांना सोयीनुसार आवश्यकता म्हणून ती वरची घरं त्याने विकली. त्यांच्याकडे असेसमेंट बिल आहे, त्यांच्याकडे लाईट बिल आहे, त्यांच्याकडे पाणी बिल आहे, त्यांच्याकडे तिकडे असणारी भाडेपावती आहे आणि मतदार यादीत नाव आहे, तरी देखील त्यांना SRA मध्ये वरच्या माळ्यावर राहतात म्हणून ग्राह्य धरलं जात नाही. आणि जर चुकून T1 आणि T2 म्हणून SRAच्या अधिकाऱ्याने मानवता म्हणून त्यांना पात्र केलं तर तिकडे असणाऱ्या माहितीच्या अधिकारातले लोक तक्रार करतात आणि त्यांच्याकडे असलेला NXL मधलं त्यांचं नाव हे कमी केलं जातं, त्यांना बेघर व्हावं लागतं. आणि म्हणून मी सरकारला विनंती केली की अशी जी लोक आहेत, उदाहरण म्हणजे जोगेश्वरीमधलं मागच्या वेळेला मी महादेव लक्ष्मण चाळ नावाची एक चाळ आहे, 1975ची चाळ आहे. तळमजल्यावरती लोक राहतात, त्यांना SRA मध्ये घेणार, वरच्या लोकांना पण घ्या. आणि म्हणून या कायद्यामध्ये कुठेतरी आपण सुसूत्रता आणा म्हणून मी विनंती केली होती. माझ्या दिंडोशी मतदारसंघामध्ये अशा 10 चाळी आहेत की ज्याच्यामध्ये खाली आणि वरती लोक राहतात, त्यांच्याकडे पुरावे आहेत, मतदार यादीत नाव आहे, 2011च्या पूर्वीचे पुरावे आहेत, तरी देखील त्यांना वरच्या माळावर राहतात. म्हणून त्या ठिकाणी आपण त्यांना SRA मध्ये घर देऊ शकत नाही. आज आशिष शेलार या सभागृहात नाही आहेत, पालकमंत्री म्हणून 1+1च्या विषयावर त्यांनी 2, 3, 4 बैठका घेतल्या. वृत्तपत्रामध्ये बातमी आली की पालकमंत्री आता 1+1साठी पुढाकार घेत आहेत आणि आता घरं मिळणार आहेत. पालकमंत्र्यांनी बैठका घेतल्या, ती फाईल गेली कुठे? मंत्रालयात त्याच्यावरती कोण बेटोळा म्हणून दागोबा म्हणून बसलाय आणि म्हणून 1+1ची घरं मिळत नाहीत. हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून झारीतले शुक्राचार्य जे कोण असतील, ज्यांनी ही फाईल अडकवून ठेवली आहे त्या अधिकाऱ्याला शोधा, त्याच्याकडनं ती फाईल क्लिअर करा आणि तिकडे असणाऱ्या 1+1 ज्यांच्याकडे असेसमेंट बिल आहे, ज्यांच्याकडे पाणी बिल आहे, ज्यांच्याकडे लाईट बिल आहे, ज्यांचं मतदार नाव आहे, ज्यांच्याकडे भाडेपावती आहे, अशा सगळ्या लोकांना 1+1 मध्ये घरं द्या अशी मागणी मी आज नगरविकास विभागाच्या चर्चेमध्ये करतोय. अध्यक्षामध्ये बेल मारू नका, मी पहिला वक्ता आहे, त्यामुळे मला माझे विषय जे आहेत ते मोकळेपणाने मांडून मी जास्त वेळ घेत नाही आणि मी मुद्देसूद बोलतोय. वेळेचं बंधन आहे. अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागाच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलतो. अध्यक्ष महोदय, मी नगर विकास विभागाच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलतोय. अध्यक्ष महोदय, अलीकडच्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेत असं बेल नका, मी बोलतोय, मी पहिला वक्ता आहे, त्यामुळे पहिल्या वक्त्याला किमान बेल मारायची नाही. माझे 3-4 मुद्दे आहेत ते मला मांडू दे. अध्यक्ष महोदय, ज्या बदल्या झाल्या त्या बदल्यांना मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली. मुख्यमंत्री जेव्हा स्थगिती देतात तेव्हा त्यात भ्रष्टाचार असतो. कोण अधिकारी IAS अधिकारी होता, कोण मुंबई महानगरपालिकेचा अधिकारी होता, कोण त्या बदलीकडे इंजिनियरांकडनं 25-25 लाख रुपये गोळा करत होता आणि म्हणून ती बदलीची लिस्ट त्यांनी बनवली आणि मग ते मुख्यमंत्र्यांना कोणीतरी तक्रार केली म्हणून ती बदली थांबवली. मला एवढंच म्हणायचं आहे, भ्रष्टाचार नसेल तर चौकशी करा. SIT लावा म्हणून मी मागणी केली आहे. CID मार्फत चौकशी करा आणि हे भ्रष्टाचारी कोण आहेत त्यांना शोधा आणि त्यांना फासावर लटकव. जे लोकांसमोर येऊ दे आणि कळू दे की आम्ही सुशासन चालवतोय पण अधिकारी अशा पद्धतीचे भ्रष्टाचार करतायत. त्यांना एकदा लोकांसमोर येऊन त्यांचं जे काय आहे ते सत्य उघड होऊ दे अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, आज ट्रॅफिकची समस्या मुंबईमध्ये आहे. हरकत होऊ शकत नाही. मी पुरवणी मागण्यावर बोलतोय. अध्यक्ष महोदय, हरकत होऊ शकत नाही. मी पुरवणी मागण्यावर बोलतोय. अध्यक्ष महोदय, विकास खातं आणि त्याची दिलेली स्थगिती याचा अर्थ भ्रष्टाचाराची होतो का? त्याचा काय पुरावा यांच्याकडे आहे का? हे जे निनावी पद्धतीने आज भाष्य करतायत, आज निवडणुका डोळ्यासमोर आहे आणि ही विधानं करणं ही महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेची आणि त्या मतदाराची फसवणूक आहे. ही दुर्बेक आहे. यांनी त्या पटल्यावर किंवा आपल्या अध्यक्ष महोदय ते पुरावे द्यावेत
आणि मग नगर विकासाचं नाव यांनी घ्यावं. हे दादांचं खोटं आहे, हे चुकीचं आहे आणि हे पटलावर काढण्यात यावं. हे चुकीचं पटलावरून काढण्यात येईल. मी पुराव्याशिवाय बोलत नाही, मी पुरावे आपल्याला देतो. अरे तपासून तर बघा, मी बोलतोय चुकीचं बोलतोय खरं आहे. विजय वडेट्टीवार अध्यक्ष महोदय ट्रॅफिक बद्दल बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय आणखी एक विषय. अध्यक्ष महोदय सगळ्यात महत्वाचा विषय. अध्यक्ष महोदय सशुल्क ज्यांचे घर सशुल्क पात्र झालेत, सशुल्क पात्र झालेत, SRA मध्ये असतील मुंबई शहरामध्ये, त्यांना सशुल्कतेचं मान्यता मिळाली. पैसे कुठे भरणार? SRA वाले म्हणतात महानगरपालिकेच्या प्रकल्पातील घर आहेत, तुम्ही महानगरपालिकेत पैसे जाऊन भरा. महानगरपालिकेमध्ये कुठचीही व्यवस्था नाही, ना तिथे विंडो आहे, ना कोण पैसे घेत, ना महापालिकेचा आयुक्त, ना अतिरिक्त आयुक्त, ना DMC, ना वॉर्ड ऑफिसर. पैसे भरायचे कुठे? सशुल्क पात्र करता, लोकांवर वाऱ्यावर सोडता, लोक आपले फेऱ्या मारतायत, SRA मध्ये जात आहेत, महानगरपालिकेत जात आहेत. आणि म्हणून या सशुल्कतेबद्दल निर्णय घ्या अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, अरे मी पहिला वक्ता आहे. पुरेसा वेळ दिला. रत्नाकर गुट्टे. अध्यक्ष महोदय मला तुम्ही बसू शकत नाही. अध्यक्ष महोदय मी पहिला वक्ता आहे. अरे अध्यक्ष महोदय पहिला वक्ता आहे, काय बसवताय? अरे अधिकार आहे माझा. वेळ दिला जाईल ना. अध्यक्ष महोदय, हा अध्यक्ष महोदय मी पहिला वक्ता है. अमीन पटेल. क्यों? मेरा पार्टी का है, मेरा पार्टी का सभा है. बैठो तुम, बैठा. अरे बैठो नीचे. तुम्ही आपल्याकडे बघून बोला. बैठ नीचे. मी अध्यक्षाबरोबर बोलतोय. सुनील प्रभू, तुम्ही आपल्याकडे बोलून बघायचं, ते काय बोलतात बघून बोलायचं आहे. तुमचा वेळ झाला. रत्नाकर गुट्टे. तुमचा वेळ झाला आहे, बस. बरं 5 मिनिटात संपवा. अध्यक्ष महोदय मी आणि सर्वांनी नोंद घ्यायची, फक्त मुद्दे या ठिकाणी मांडायचे आहेत, भाषण करण्याची आवश्यकता नाही. बरं ट्रॉमा हॉस्पिटल जोगेश्वरीला आहे. या ट्रॉमा हॉस्पिटल मध्ये मेरे जगह में बाद में बात करने वाला. एक मिनिट थांबा ना, एक मिनिट. माझं नाव काढलं होतं, मी अमित देशमुख साहेब बोलणार आहे. त्याच्यानंतर तुमचं आहे, इनके बाद में बोलो. चलो. अध्यक्ष ट्रॉमा हॉस्पिटल आमच्याकडे जोगेश्वरीला आहे. आज काय परिस्थिती आहे? डॉक्टर नाही आहेत. ऑपरेशनला समजा एकदा ऍक्सिडेंट होऊन तिकडे गेला रुग्ण तर डॉक्टर नाही आहेत, तिथे ऑपरेशन होत नाहीत, गोळ्या नाहीत, औषधं नाहीत. काल कुत्र्यावर चर्चा होती, कुत्रा चावला तर रेबीजचं इंजेक्शन नाही. ही परिस्थिती आहे. आणि मग महानगरपालिका हॉस्पिटल चालवते की मस्करी करते, हा प्रश्न आहे. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की आज कांदिवलीला शताब्दी उडाले, नवीन बांधण्याची इमारत तिकडे आपण सुरू केलं काम, परंतु 3 माळे झाले, पुढे अद्यापपर्यंत इमारतीचं काम बंद आहे, पुढचे पैसे मिळाले नाहीत. उपनगरामध्ये आपण आरोग्य व्यवस्था देणार कशी, हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे जर कोण नोटिंग करत असेल, मंत्री हे समोर बसलेत ते, तर त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये ट्रॉमा रुग्णालयामध्ये आपण कशी व्यवस्था करा, डॉक्टरांची, औषधांची आणि ऑपरेशनची आणि शताब्दी रुग्णालयाची, ती इमारत तिचं काम बंद आहे, ते कधी सुरू होणार हे जरा कृपया सांगावं. आणि अध्यक्ष शेवटचा मुद्दा, शेवटचा मुद्दा कन्क्लूड करा. शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, गृहनिर्माण विभागाशी संबंधित मुद्दा आहे. गृहनिर्माण शेवटचा मुद्दा आहे. शेवटचा मुद्दा आहे. अरे शेवटचा मुद्दा आहे रे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे शिवशाही पटेल सांगितलं ना, शिवशाही नावाचा एक प्रकल्प आहे. कुर्ल्यावरनं स्थलांतरित झाले एअरपोर्टची लोक आपण शिवशाहीने बांधलेल्या त्यावेळेच्या त्या इमारतीमध्ये आणून बसवली. 2600 घरं आहेत आणि आज इमारती जीर्ण झाल्यात. ना तिकडे शिवशाही रिपेरिंगला पैसे देत, डिलॅबिलेट कंडिशनमध्ये बिल्डिंग आहे, ना मुंबई महानगरपालिका रस्ते बनवत, ना सिवरेज लाईन. माझी विनंती अशी आहे की सरकारने स्वतःहून पुढाकार घेऊन
या सगळ्या इमारती तोडून पुन्हा नव्याने त्याचं रिडेव्हलपमेंट करावं. आणि मला असं वाटतं की मुंबई महानगर क्षेत्रामध्ये जसं 20 वर्षापूर्वी SRच्या इमारती आहेत त्या तोडून 33/9ची स्कीम जी आपण डेव्हलपमेंटसाठी आणतोय त्याच पद्धतीने म्हाडाच्या या इमारती शिवशाहीच्या पुनर्विकासासाठी सरकारने पुढाकार घ्यावा आणि याचा पुनर्विकास करावा अशी मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, सन 2025-26 या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. नगरविकास, गृहनिर्माण, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 105, पृष्ठ क्रमांक 63, बाब क्रमांक 106, पृष्ठ क्रमांक 68, बाब क्रमांक 113, 114, 115, बाब क्रमांक 276, 277. अध्यक्ष महोदय, नगरविकास, गृहनिर्माण, पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या मागण्यांवर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये अलीकडं या सगळ्याच विभागाच्या संदर्भाने जी चर्चा सुरू आहे, किंबहुना जे प्रश्न महाराष्ट्रामध्ये चर्चेला आलेले आहेत, यामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये नाशिक येथे कुंभमेळा होणार आहे आणि या मागण्यांमध्ये जवळपास हजारो कोटी रुपयाची तरतूद या कुंभमेळ्यासाठी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, कुंभमेळ्याच्या तयारीच्या संदर्भामध्ये ज्या काही शासनाने या ठिकाणी कार्यक्रम किंवा धोरण आखलं आहे अध्यक्ष महोदय, त्या संदर्भामध्ये अपेक्षा एवढीच आहे की याचा जो विकास आपल्याला करायचा आहे तो सगळ्यांना बरोबर घेऊन त्याचा विकास करणं आवश्यक आहे. तपोवन येथील ज्या वृक्षांच्या बाबतीमध्ये जी चर्चा या संदर्भाने होते, त्या संदर्भाने सुद्धा या चर्चेमध्ये शासनानं आपली काय भूमिका आहे ही सुद्धा सभागृहापुढं स्पष्ट करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, हे मला आपल्याला या निमित्तानं सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, हजारो कोटी रुपये त्या कुंभमेळ्यामध्ये खर्च होणार आहेत. फक्त ते खर्च करत असताना पारदर्शक पद्धतीनं तो खर्च झाला पाहिजे, कारण अलीकडं पारदर्शकता ही कुठंतरी या महाराष्ट्रामध्ये हरवली आहे असे चिन्ह आपल्याला अध्यक्ष महोदय पाहायला मिळत आहेत. अध्यक्ष महोदय, काल परवाच जी हवाई उड्डाणं इंडिगो एअरलाईनच्या संदर्भामध्ये देशभर चर्चेला आलेली आहेत, अजूनही ती हवाई उड्डाणं ही काही पूर्वपदावर आलेली नाही आहेत. या संदर्भामध्ये शासनानं कुठंही हे जेव्हापासनं सुरू झालं तेव्हापासनं शासनाच्या वतीनं म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं कुठंही भूमिका ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर किंबहुना हे जे काही नागरी भाग आहेत, मुंबई, नागपूर, पुणे, संभाजीनगर, नाशिक या शहरांमध्ये नागरिकांची खूप हेळसांड झाली. नागरिकांना हा प्रश्न पडला की पाहावं कुणाकडं, आणि एवढी त्यांची अडचण झाली की आपण सगळं हे TV वर पाहिलं, वर्तमानपत्रामध्ये वाचलं, पण महाराष्ट्र शासनाकडून त्यांना दिलासा देण्याचं काम हे झालं नाही अध्यक्ष महोदय. आणि अजूनही या अडचणी काही संपलेल्या नाही आहेत. आणि म्हणून माझी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून ही विनंती आहे राज्य सरकारला की या इंडिगो एअरलाइन्स किंवा ही जी काही उड्डाणं इंडिगो एअरलाइन्सच्या माध्यमातून आपल्या राज्यात होत आहेत याच्यामध्ये सुलभता कधी येईल यासाठी राज्य सरकार काही प्रयत्न करणार आहे का अध्यक्ष महोदय? या संदर्भामध्ये सुद्धा शासनाकडनं त्यांची भूमिका यामध्ये त्यांनी विशद केली पाहिजे.
अध्यक्ष महोदय, मुंबईचा देखील कायापालट शासन करतंय. पुणे, नागपूर, नाशिक, पिंपरी चिंचवड, संभाजीनगर या सगळ्या शहरांचा कायापालट होतोय अशी भूमिका राज्य सरकारनं या ठिकाणी घेतली आहे. अध्यक्ष महोदय, शेकडो, हजारो, लाखो कोटी रुपये या सगळ्या पायाभूत सुविधामध्ये खर्च होत आहेत. पण अलीकडं आपण पाहिलं की अतिवृष्टी या सगळ्या शहरांमध्ये झाली आणि अतिवृष्टीमुळं या शहरांचा नेमका विकास कसा झाला आहे हे आपल्यापुढं या ठिकाणी त्याचं स्पष्ट चित्र आपल्याला पाहायला मिळालं. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की कुठंतरी या शहरांना पुन्हा एकदा नव्यानं पाहण्याची गरज आहे. हे सगळ्या विकासाच्या योजना आपण राबवतोय, एवढा पैसा आपण खर्च करतोय, पण त्याला न्याय सरकारकडनं किंबहुना सरकारी ज्या काही व्यवस्था आहेत यांना न्याय करता आला का, हा खरा अध्यक्ष महोदय आपल्यापुढं प्रश्न आहे. एवढंच नव्हे तर आता शहरांमध्ये आपण अनेक बिबट्यांच्या संदर्भामध्ये चर्चा झाली, भटक्या कुत्र्यांच्या संदर्भामध्ये चर्चा झाली, कबुतरांच्या बाबतीमध्ये चर्चा झाली. अध्यक्ष महोदय, आता हे सुद्धा प्रश्न या शहरांना भेडसावत चाललेले आहेत आणि म्हणून हे सगळे जर प्रश्न भेडसावत असतील तर ही शहरंसुद्धा सुरक्षित आहेत का, हा खरा मुद्दा या सरकारच्या समोर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी विचार करावा लागेल. लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून मी येतो आणि लातूर शहर महानगरपालिका याचे सुद्धा अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. सरकारचं मी लक्ष वेधू इच्छितो की लातूरमध्ये वाहतुकीची कोंडी होतोय, तिथं ट्रॅफिक सिग्नलची व्यवस्था नाही आहे, पार्किंग लॉट्स नाही आहेत, किंवा लातूर शहर महानगरपालिकेनं मल्टी स्टोरीड पार्किंगच्या ज्या काही व्यवस्था करायच्या त्याकडं या ठिकाणी दुर्लक्ष होतं आहे. सिटी बसची व्याप्ती ही वाढवायला हवी, त्या संदर्भामध्ये काम करणं गरजेचं आहे. लातूर शहर महानगरपालिकेमध्ये अनेक ज्या महानगरपालिकेच्या योजना आहेत, अगदी दप्तर दिरंगाईमुळं नागरिकांची खूप कुचंबणा होते आहे. भ्रष्टाचार हा फोफावत चाललेला आहे. बांधकाम परवानेसुद्धा आता सहज मिळत नाही आहेत. तिथंसुद्धा ऑनलाईन पद्धतीनं बांधकाम परवानगी शासनाच्या आदेशानुसार दिले जातात, पण ते 45 दिवसात काही ते मिळत नाहीत. 6-6 महिने, वर्षभर नागरिकांना बांधकाम परवान्यासाठी वाट पाहावी लागते आणि तिथं देखील पैसे मोजल्याशिवाय बांधकाम परवाने मिळत नाहीत. ही शोकांतिका आहे. अध्यक्ष महोदय, हॉकर पॉलिसी ही देशभरामध्ये सगळ्या शहरामध्ये राबवण्यात आलेली आहे, पण लातूर शहरामध्ये हॉकर पॉलिसीच्या संदर्भामध्ये कुठेतरी उदासीनता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ती अंमलबजावणी ही शासनाच्या वतीनं नगरविकास विभागानं या संदर्भामध्ये लातूर शहर महानगरपालिकेला सूचना द्याव्यात आणि एक कालबद्ध कार्यक्रमाअंतर्गत या हॉकर पॉलिसीची अंमलबजावणी या ठिकाणी त्यांनी केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, लातूर शहरामध्ये लातूर औद्योगिक सहकारी वसाहत अध्यक्ष महोदय आहे आणि ही जी काही औद्योगिक वसाहत आहे, आता या औद्योगिक वसाहतीमध्ये जे प्लॉट धारक आहेत त्यांनी त्याचा उपयोग आता बदललेला आहे आणि म्हणून राज्य सरकारनं या औद्योगिक वसाहतीमध्ये ज्या प्लॉट धारकांच्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी एक नवं धोरण आणि ज्या शहरांमध्ये या औद्योगिक वसाहती आहेत त्या औद्योगिक वसाहतीचा वापर बदलण्याच्या संदर्भामध्ये काही धोरण स्वीकारायला हवं आणि त्या अडचणी अध्यक्ष महोदय त्यांनी दूर करायला हव्यात. अध्यक्ष महोदय, आता शहरांमध्ये औद्योगिक वसाहती आलेल्या आहेत, MIDC, आणि म्हणून MIDCमध्ये सुद्धा आता मालमत्ता कर हा आकारला जातो आणि औद्योगिक करसुद्धा आकारला जातो आणि म्हणून हा दुहेरी कर अशा औद्योगिक वसाहतींसाठी लागू झालेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा शासनानं लक्ष देण्याची गरज आहे, हे मला आपल्याला या ठिकाणी मुद्दामून सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, लातूर शहरामध्ये अनेक जी काही वसाहती आहेत त्याच्यामध्ये कबाले अध्यक्ष महोदय त्यांना देण्यात अजून आलेले नाही आहेत. त्यामध्ये विलासनगर, ओल्ड ट्रेंचिंग ग्राउंड, तुळजाभवानीनगर, राजीवनगर, इंदिरानगर, जय भीमनगर, कुष्ठधाम, कॉईल नगर, अण्णाभाऊ साठे नगर, इस्लामपुरा या सगळ्या वसाहतींमध्ये अनेक नागरिक आजही कबाल्यांच्या प्रतीक्षेमध्ये आहेत.
माझी विनंती आहे, अध्यक्ष महोदय नगर विकासाच्या राज्यमंत्री या ठिकाणी आहेत, त्यांना माझी अशी विनंती आहे की लातूर शहर महानगरपालिकेमध्ये अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांनी त्यांना सूचना केल्या पाहिजेत की त्या सगळ्या कबाल्यांचा जो काही निवाडा आहे तो तातडीनं त्यांनी काढावा, ही एक विनंती मी आपल्याला या ठिकाणी करणार आहे. अध्यक्ष महोदय, अनेक शहरांमध्ये स्लॉटर हाऊसच्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी प्रश्न आहेत. तिथं अनेक समाजामध्ये देखील तेढ निर्माण होण्याची भीतीही असते आणि म्हणून राज्य सरकारनं स्लॉटर हाऊस, कत्तलखाना या ज्या काही व्यवस्था करणं आवश्यक आहे त्या व्यवस्थासुद्धा अध्यक्ष महोदय त्यांनी या ठिकाणी केल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, याच संदर्भामध्ये पुन्हा पाणी पुरवठ्याच्या योजना, मलनिसारण योजना, कचरा व्यवस्थापन, झोपडपट्टी पुनर्वसन या सगळ्याच बाबतीमध्ये कुठंतरी या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांनी थोडीशी काही गतिमानता जर दाखवली तर याच्यामध्ये हे सगळे प्रश्न मिटू शकतील. अध्यक्ष महोदय, गृहनिर्माणच्या संदर्भामध्ये मुंबई, पुणे, ठाणे एवढ्याच मर्यादेमध्ये गृहनिर्माण या विभागाचा कामाचा विस्तार झालेला आहे. पण धाराशिव, लातूर, नांदेड इथं देखील शासनानं विस्तार करावा आणि त्या योजना त्या ठिकाणी राबवाव्यात, ही एक विनंती आपल्या माध्यमातून करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, शेवटी पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग जो आहे, अध्यक्ष महोदय दोनच मुद्दे राहिलेत. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागामध्ये ज्या काही ग्रामीण भागामध्ये दुर्लक्ष होतं आहे मला असं वाटतं आहे, कारण अनेक पाणी पुरवठा विभागाने योजना मंजूर केल्या पण त्या योजना काही ना काही कारणामुळे त्या अपूर्ण राहिलेल्या आहेत. कुठंतरी वीज बिल थकलेलं आहे, कुठंतरी कंत्राटदारानं काम सोडून तो गेला आहे आणि म्हणून या सगळ्या योजना पाणी पुरवठा विभागानं या कार्यान्वित जलद गतीनं केल्या पाहिजे. तरी कचरा व्यवस्थापन, स्वच्छता विभाग जो आहे, ग्रामीण भाग शहरांमध्ये सुद्धा स्वच्छता ही अडचणीची झालेली आहे आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा स्वच्छतेसाठी पुरेसा निधी हा शासनानं उपलब्ध करून दिला पाहिजे, ही एक सूचना या निमित्तानं करतो. या ज्या मागण्या या सरकारने या ठिकाणी प्रस्तुत केलेल्या आहेत त्या मागण्या या सगळ्या महाराष्ट्राला न्याय देणाऱ्या नाही आहेत, म्हणून याचा विरोध करून मी या ठिकाणी माझे शब्द थांबवतो. ते ठरलं त्याप्रमाणे 3 किंवा जास्तीत जास्त 4 तास आपण पुरवणी मागण्यावर चर्चा घेणार आहोत. माझी आपल्याला विनंती आहे की अप टू पॉईंट घेऊन सदस्यांना टाईम ठरवून घेऊन आणि लगेच बसायला सांगा. अध्यक्ष महोदय, 52 नावं तर भारतीय जनता पक्षाची आहेत आणि त्यामुळे सदस्यांनी कमी शब्दात बोललो पाहिजे आणि तुम्ही त्यांना बसवलं पाहिजे. मिहीर कोटेचा. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यांवर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, 2024ला अध्यक्ष महोदय, पण रात्री 11 वाजता पण चालेल, सगळे सदस्य बसणार. सर्वांना रुलिंग या ऑपोजिशनला बोलायचं तुम्ही संधी द्या, कारण हे पुरवणी मागणी आहेत त्याच्यावर सर्वांना आम्ही सगळे सूद बोला, थोडक्यात बोला. हो, पण सर्वांना बोलायची संधी द्या. मिहीर कोटेचा. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यांवरती बोलण्यासाठी, नगरविकास खात्यावरती बोलण्यासाठी मी उभं आहे. अध्यक्ष महोदय, 2024ला महाराष्ट्रामध्ये सुनामी आली आणि महाराष्ट्राचे लाडके भाऊ देवाभाऊ हे महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि एक मुंबईकर म्हणून गेल्या 1 वर्षात मुंबईकरांनी जे विकासाचा झपाटा बघितला, न भूतो न भविष्यती एवढा विकास हे मुंबईकरांनी गेल्या 1 वर्षात बघितला. अध्यक्ष महोदय, मेट्रोची एक्वा लाईनचा काम थांबवण्याचा पाप जे यांनी केला होता, ते मेट्रो एक्वा लाईन पुन्हा चालू झाल्यानंतर आज दिवसाचे 2 लाख मुंबईकर हे सुखाचा प्रवास करतायत. मुंबईचा विकास थांबवण्याचा पाप यांनी केलं होतं, आज 2 लाख मुंबईकर सुखाचा प्रवास करतायत. आणि अध्यक्ष महोदय, एक्वा लाईनचा जो रूट आहे, अरे थांबा हो प्रभूजी, तुमच्यामध्ये बोललो नाही आम्ही, तुम्ही थांबा, मागणी करतो मी. अरे सोडा, तुम्ही सोडा. अरे तुम्हाला एक्सपोज करतोय तर घाबरू नका, अजून खूप करणार आहे. अध्यक्ष महोदय, कोस्टल रोड आपण बघितला,
अध्यक्षाकडे बघून बोला. अध्यक्ष महोदय, कोस्टल रोड 2 तासाचा प्रवास आज 20 मिनिटावरती आणला. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 114 झालं. प्रभू साहेबांचा झालं. बाब क्रमांक थोडा सत्य ऐकायची सवय टाका. बाप क्रमांवरती फोकस करू नका प्रभूजी. हा तेच बोला. तुमच्याकडे बाकी काय बोलण्यासारखंच नाही आहे. अध्यक्ष महोदय, कोस्टल रोड आता उत्तर पूर्व मुंबईमध्ये राहणारे लाखो नागरिकांसाठी MMRDA द्वारा ठाण्यापासून चेंबूरला कनेक्ट करणारा नवीन एलिव्हेटेड कॉरिडोराचं काम चालू झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, आज जे ठाणेकर, मुलुंडकर, भांडुपकर यांना जो ट्रॅफिकचा त्रास आहे त्याच्यात नाही येणाऱ्या 2 वर्षात मुक्ती भेटणार आहे. मुलुंडवरनं थेट छत्रपती शिवाजी टर्मिनस पर्यंत ईस्टर्न फ्रीवे कॉरिडोरवरनं मुंबईकर हे सुखाचा प्रवास करणार आहेत आणि 45 मिनिटात त्यांचा प्रवास होणार आहे. अध्यक्ष महोदय, मी कौतुक करतो आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी आणि अजितदादा पवार यांचा मुंबईमध्ये राणीचा बाग हे 110 वर्षाआधी ब्रिटिशरांनी बनवलं होतं आणि त्यानंतर यांनी एक्झॉटिक. अध्यक्ष महोदय, मला बोलू द्या. बाब क्रमांक सांगून आपण बाब क्रमांक 114 बोललो. अध्यक्ष महोदय, आणि पुरवणी मागण्यावरच बोला. हो अध्यक्ष महोदय, 110 वर्षाआधी ब्रिटिशरांनी जो राणीचा बाग बनवला, यांचे नेते पशुप्रेमी तर आहे पण 25 वर्ष मुंबईमध्ये काहीच केलं नाही. आज सांगताना अभिमान होतोय. आजच महानगरपालिका आयुक्तांनी मुलुंड बर्ड पार्क याला मान्यता दिलेली आहे. लवकरच त्याचा भूमिपूजन होणार आहे. 110 वर्षानंतर मुंबईकरांना नवीन पर्यटनच्या स्थळ भेटणार. अध्यक्ष महोदय, तेवढंच नाही, 150 वर्षाआधी ब्रिटिशरांनी मुंबईमध्ये गोल्फ कोर्स बनवले होते. त्यानंतर काहीच मुंबईमध्ये झाला नाही. आज अभिमानाने सांगतो, मी आमचे देवाभाऊंकडे मागणी केली होती आणि आज सांगताना आनंद होतोय की महानगरपालिका आयुक्तांनी मुलुंड गोल्फ कोर्ससाठी फिजिबिलिटी सर्वेची परवानगी दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, याला म्हणतात विकास. कारण आमच्या शासनामध्ये मुंबईकरांचा हित, मुंबईकरांचा सुख हेच बघायचंय. कोणत्या कॉन्ट्रॅक्टमध्ये दुप्पट रक्कम कशी करायची, एक्झॉटिक ॲनिमल एन्क्लोजरच्या नावाखाली 150 कोटीचा खर्चाला 300 कोटी कशी दाखवायची आणि मग ते आम्ही एक्सपोज करतो तर ते टेंडर कॅन्सल करावा लागतो. हे आता नाही होत. अध्यक्ष महोदय, मुंबईचा विकास चाललाय आणि म्हणून माझी मागणी आहे राज्याचे मुख्यमंत्र्यांकडे की आज मुंबईकरांना दररोज जो पाणी पुरवठा होतोय त्याच्यात 500 MLD पाण्याचा शॉर्टफॉल प्रति दिवस आहे. सुनील प्रभूजी बोलत होते, खूप विकास चाललाय, बिल्डिंगा बनतायत. अध्यक्ष महोदय, आपल्याला पाणी पुरवठालाही बघावं लागणार. माझी मागणी आहे, आवश्यकता नाही. माझी मागणी आहे मुख्यमंत्री महोदयकडे की मुंबईला नवीन धरणाची गरज आहे. कारण येणाऱ्या 5 वर्षात हा पाणीची टंचाई, हा शॉर्टफॉल हे 2000 मिलियन लिटर पर डे होणार आहे आणि तातडीने माझी मागणी आहे की नवीन धरणाची सोय आपण करावी. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये प्रदूषण खूप वाढत चाललंय. बसून घ्या आता. योगेशजी बोलू द्या मला, बसून घ्या. नाही, मी नाही थांबणार, तुम्ही बसून घ्या. नाही. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये प्रदूषणाचा दर्जा खूप वाढलाय. अध्यक्ष महोदय, आता जे मेट्रो लाईन 3चा काम आहे त्याच्यात 550 कोटी रुपयाचा हाऊसकीपिंगचा कॉन्ट्रॅक्ट हे MMRDA ने दिला होता.
पूर्ण परिसराचा 2 किलोमीटर मी प्रवास केला अधिकाऱ्यांसोबत. भंगार आणि धूळचा डम्पिंग यार्ड त्यांनी बनवलं होतं अध्यक्ष महोदय. हे 2 किलोमीटर मध्ये 100 GIS टॅगिंग करून मी फोटो काढलेले आहेत, जेणेकरून प्रदूषण वाढतोय हे मी तुम्हाला पाठवू इच्छितो अध्यक्ष महोदय. माझी आपल्याद्वारे मुख्यमंत्री साहेबांकडे मागणी आहे की 550 कोटी रुपये आपण या कंत्राटदाराला हाऊसकीपिंगसाठी, स्वच्छता आणि सुंदरता राखून ठेवण्यासाठी दिली होती. तो काहीच करत नाही आणि त्याच्यावरती कडक कारवाई व्हावी, चौकशी व्हावी. शासनाचा पैसा वाया नाही गेला पाहिजे अध्यक्ष महोदय. तेच बोलतोय ना मी पण. आम्ही तुमच्यासारखे नाही आहोत. आम्ही कॉन्ट्रॅक्टदार चुका करत असेल तर बोलतो. हा, तुम्ही फक्त घेतात. अध्यक्ष महोदय, GMLR गोरेगाव मुलुंड लिंक रोड एवढा महत्वाचा प्रकल्प आहे मुंबईचा. पश्चिम मुंबईला पूर्व मुंबईनी जोडणारा महत्वाचा प्रकल्प अध्यक्ष महोदय. तिकडेही हाच प्रकार दिसून आला. SP सिंगला नावाचा कंत्राटदार 500 कोटीचा कॉन्ट्रॅक्ट आहे अध्यक्ष महोदय. काम तर डिले आहेच, पण त्याचबरोबर बॅरिकेडिंग नाही. एक चांगला पट्टा आमचा मुलुंडचा हे एलिव्हेटेड रोड आहे. 25-25 फूट खड्डे खोदलेत अध्यक्ष महोदय. सुरक्षाच्या नावाने तिकडे शून्य आहे आणि तेही मी तुम्हाला पाठवू इच्छितो. 100 लोकेशन हे GMLRचे आम्ही GIS टॅगिंग केलेत आणि AQI जो वाढत चाललाय त्याचे प्रमुख जबाबदार हे बेजबाबदार कंत्राटदार आहे. त्यांच्यावरती पण कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी मी ठेवतो आणि हे 100 फोटो हे आपल्याला पाठवतोय. अध्यक्ष महोदय, महसूल मंत्री बावनकुळेजी पण सभागृहात बसलेत. मुंबईचा 1 मिनिट, मुंबईचा प्रश्न आहे प्रभूजी, तुम्ही मान्य करणार, थांबा. बसलेत म्हणून त्याचा फायदा घेतोय. मुंबईकरांची आस्थाचा केंद्रबिंदू म्हणजे बाबुलनाथ महादेव मंदिर. त्याची फाईल मी मागणी करतोय की तब्बल 1 रुपयामध्ये बाबुलनाथ मंदिरची जी जागा आहे ते महसूल विभागाने त्या मंदिरासाठी देण्यात यावी. कारण करोडो मुंबईकर हे बाबुलनाथ महादेवला प्रार्थना करायला जातात अध्यक्ष महोदय आणि हे आस्थाचं स्थान आहे. मला खात्री आहे बावनकुळेजी आता नगरविकास वरती बोलतोय, पण तुम्ही सकारात्मक निर्णय या संदर्भातही घेणार. अध्यक्ष महोदय, AQI झाला. अर्जुन खोतकर. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा आहे, शेवटचा. एक अर्धा मिनिट लवकर कन्क्लूड अध्यक्ष करा. महोदय, मुंबईमध्ये जो हवाचा दर्जा खालवलाय, माझी मागणी आहे की प्रत्येक महत्वाचा प्रकल्प तिकडे स्पेशल AQI मॉनिटर लावलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला आयडेंटिफाय होणार की हे पोल्युशन कंट्रीब्युटर्स कोणती साईट आहे. अध्यक्ष महोदय, आपण मला बोलायची संधी दिली, खूप खूप धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मी नगर विकासची बाब क्रमांक 114 आणि 106, पृष्ठ क्रमांक 107 आणि 73, गृहनिर्माणचा बाब क्रमांक 277, पाणी पुरवठा विभागाची बाब क्रमांक 432 या विषयावरती आपलं मत या ठिकाणी मांडण्यासाठी उभा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, संपूर्ण राज्याच्या लोकसंख्येमधून शहरीकरण हे आता 50% पुढे गेलेलं आहे आणि त्यामुळं नगर विकास विभागाची जबाबदारी ही अत्यंत समर्थपणे पेलणारे या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की या सर्व बाबीला अत्यंत समर्थपणे न्याय देण्याची भूमिका माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी गेली 6 वर्षापासून या ठिकाणी घेतलेली आहे आणि तेवढीच समर्थ साथ माननीय देवेंद्रजी आणि माननीय अजितदादा यांनी या संदर्भामध्ये या ठिकाणी दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, शहरीकरण जसं वाढलं सांगितलं ना 114 आणि 100
मी तुम्ही तुमचं लक्ष नाही यंत्र माझ्याकडं. मी सर्व सांगितलं साहेब, पृष्ठ क्रमांक सुद्धा सांगितलं. या सर्व बाबीकडं शहरीकरण जसं वाढलं अध्यक्ष महोदय, तिथल्या समस्याही अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत. शहरीकरणाच्या बरोबरच जो काही निधी शासनाच्या माध्यमातून शहराला दिला जातो त्यामध्ये निश्चितपणे मोठा वाटा माननीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी उचलला, त्याबद्दल अभिनंदन करतोच. परंतु अध्यक्ष महोदय, मागच्या पावसाळ्यामध्ये ज्या पद्धतीनं परिस्थिती निर्माण झाली, शहरीकरणामध्ये सर्वात जास्त ग्रामीण भागामध्ये तर इफेक्ट झालाच झाला, परंतु शहरी भागामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या पुराचा तडाखा शहरातल्या लोकांना या ठिकाणी बसलेला आपण या ठिकाणी बघितलं. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे कुंडलिका आणि शिना नदी आहे. या दोन्ही नद्यांनी नदीचं पात्र पलटवलं, दोन्ही नद्याचं पात्र पलटलं आणि शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये पाणी घुसलं. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये हनुमान घाट असेल, साठेनगर असेल, कोठारी नगर असेल, खानसरी असेल, रहीमनगर असेल, या संपूर्ण भागामध्ये अध्यक्ष महाराज पाणी गेल्यानंतर माननीय शिंदे साहेबांना मी तातडीनं त्या ठिकाणाहून व्हिडिओ कॉलवरती बोललो. त्यांनी तातडीनं सर्व यंत्रणा पाठवली, खाजगी यंत्रणा पाठवली, लोकांना अन्नधान्य पाठवलं, रोजच्या गरजांचं सामान त्या ठिकाणी पाठवलं अध्यक्ष महाराज. परंतु एवढ्यावरती हे थांबणार नाही अध्यक्ष महाराज. ज्या नद्यांनी पात्र बदललं त्या पात्राच्या ठिकाणी निश्चितपणे संरक्षण भिंत बांधणं, कुंडलिका शिना नदीवर या ठिकाणी संरक्षण भिंत बांधणं गरजेचं आहे. याचा अभाव यामध्ये या पुरवणी मागण्यामध्ये नाही. अध्यक्ष महाराज, मी आपल्या माध्यमातून मागणी करतो की या दोन्ही ठिकाणी निश्चितपणे संरक्षण भिंत बांधल्या जावी. शहराच्या मध्यभागी छत्रपती शिवाजी महाराज संकुल आहे. या संकुलामध्ये निश्चितपणे पाणी घुसल्यानंतर शिवाजी महाराज संकुलामध्ये पाणी घुसलं, त्या भागामध्ये मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय की जिंदल कॉम्प्लेक्स असेल, शिवाजी महाराज स्टेशन रोड असेल, सनराईज हॉटेल असेल, मोहन इंगळे, पाटेकर, विष्णू पाटेकर, कैलास जाधव, डॉक्टर हुशे, डॉक्टर चेतन बोथरा, गणेश बन, राकेश गांधी आणि आमचे म्हस्के यांचे जवाई यांच्या 3-3, 4-4 कोटीचं नुकसान दवाखान्यात पाणी गेल्यामुळे झालं. अध्यक्ष महाराज, त्यामुळे ही बाब अत्यंत महत्त्वाची की या शहरामध्ये संरक्षण भिंत बांधणं अत्यंत गरजेचं किंवा अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महोदय, मी माननीय बावनकुळे साहेबांचं आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आणि फडणवीस साहेबांचा आभार व्यक्त करतो की जालन्यात त्या 42 झोपडपट्ट्या, ज्या अधिकृत झोपडपट्ट्या आहेत, ज्या यादीवर आहे सरकारच्या, त्या यादीवर आम्ही मागणी केली की तुम्ही सर्व PR कार्ड देण्याच्या संदर्भातली भूमिका घ्यावी. माननीय शिंदे साहेबांनी, बावनकुळे साहेबांनी आणि माननीय फडणवीस साहेबांनी भूमिका घेतली आणि शहरातलं काम सर्वे सुरू झाला. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे अध्यक्ष महाराज, या 42 झोपडपट्ट्याला तर न्याय मिळणारच आहे, परंतु त्याबरोबर सुद्धा अजून काही ज्या लिस्टेड झोपडपट्ट्या नाहीत त्या झोपडपट्ट्याला निश्चितपणे PR कार्ड देण्याच्या संदर्भातली भूमिका, अशा 40 झोपडपट्ट्या अध्यक्ष महाराज की त्या 40 झोपडपट्ट्याला सुद्धा PR कार्ड देण्याच्या संदर्भामध्ये कारवाई या ठिकाणी सुरू करावी, अशा प्रकारची विनंती मी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय या ठिकाणी सरकारला या ठिकाणी करतो. अध्यक्ष महाराज, मला आपल्याला सांगितलं पाहिजे की जालना शहर हा संपूर्ण राज्यामध्ये आपण भूमिगत गटार योजना राबवतो. अमृतची योजना आपण सर्व शहरामध्ये राबवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण तो का जाणो कशामुळे ही अमृतमध्ये जालना शहर येऊ शकले नाही. अध्यक्ष महाराज, माझी सभागृहाला आपल्या माध्यमातून विनंती आहे माननीय मंत्री महोदयाला की या ठिकाणी सर्व झालेला आहे, पण अमृतमध्ये ज्या शहराची लोकसंख्या आता 5 लाखापेक्षा पुढे झाली, महानगरपालिका झाली, महानगरपालिका झाल्यानंतर सुद्धा गुलाबरावजी आपण ऐकताय की अमृतसारखी योजना या शहरामध्ये ती बाब क्रमांक 7 आणि पृष्ठ क्रमांक 69 जयंतरावजी या बाबीवरती निश्चितपणे अमृतमधून ही योजना घेण्याचा विशेष बाब म्हणून या ठिकाणी ही अमृत योजना जर या शहरासाठी दिली अध्यक्ष महाराज तर 7 लाख लोकांना या ठिकाणी न्याय मिळाला असं या ठिकाणी होईल. यामध्ये आपल्या पुरवणी मागण्यामध्ये याचा अंतर्भाव अध्यक्ष झालेला नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे मी विनंती करतो की या संदर्भात प्राधान्याने या ठिकाणी या ठिकाणी विचार करावा आणि ही मदत आम्हाला या ठिकाणी करावी. अध्यक्ष महोदय, महानगरपालिका झाल्यानंतर GSTचा जो परतावा आहे हा परतावा देण्यासाठी निश्चितपणे आपल्याला बंधनकारक या ठिकाणी असताना सुद्धा आम्हाला 93 कोटी रुपये मंजूर झाले अध्यक्ष महोदय. फक्त मंजूर केले, पहिला हप्ता 93 कोटीचा पाठवला,
परंतु अद्याप निधी आम्हाला प्राप्त झालेला नाही. अध्यक्ष महोदय, मी माननीय अजितदादाकडे अनेकदा बोललो की या संदर्भातली बैठक लावा. त्यांनी खाली अधिकाऱ्याला सांगितलं का बैठक लावा, पण अजूनही त्या बैठकीचा मुहूर्त ठरला नाही. अध्यक्ष महाराज, आम्ही जो काही जालना शहर हे उद्योग नगरी आहे आणि मोठ्या प्रमाणात तुम्हाला कल्पना आहे अध्यक्ष महाराज, मी तुमचा जमानतदार आहे अध्यक्ष महाराज, तुम्हाला कल्पना आहे त्या गोष्टीची की जालना शहर हे व्यापारी पेठ मोठी आहे, स्टीलचं मार्केट मोठं आहे, बियाण्याचं मार्केट मोठं आहे. अध्यक्ष महोदय, तिथून GST राज्यातल्या मुंबई, नागपूर, पुणे या शहरानंतर सर्वात जास्त GST जर कुठलं शहर देत असेल तर ते जालना शहर देतं अध्यक्ष महाराज. आणि त्या तुलनेमध्ये GSTचा परतावा या ठिकाणी आम्हाला आमच्या महानगरपालिकेला मिळाला पाहिजे. 93 कोटीचा परतावा पाठवला, परंतु तो अजूनही आम्हाला मिळालेला नाही. त्या संदर्भात सुद्धा तातडीने पावलं उचलणं अत्यंत गरजेचं अध्यक्ष महाराज. त्यासाठी आमच्या नगरपालिकेला निश्चितपणे मदत केली पाहिजे. केंद्र शासनाच्या ज्या एक अर्थसहाय्य योजना आहेत, ज्या शहरी मूलभूत समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी निधीची गरज आहे अध्यक्ष महाराज. त्या संदर्भामध्ये ती सुद्धा निधीची गरज आमची मान्य करावी ही विनंती या माध्यमातून मी करतो. अध्यक्ष महोदय, शहराचा विस्तार या ठिकाणी झाला. रामतीर्थ पूल आहे, भूमिगत रामतीर्थ इथे मोठा पूल आहे अध्यक्ष महाराज. संभाजीनगर आणि जालना शहराला जोडणारा पूल आहे. यावेळेस 10 वेळेस तो बंद झाला. बस स्टँड जवळचा पूल आहे, तोही बंद झाला अध्यक्ष महाराज. हे 2 पूल अत्यंत महत्त्वाचे शहरामधले अध्यक्ष महाराज. याचाही या ठिकाणी उल्लेख झालेला नाही. या दोन्ही पुलाचा उल्लेख त्या ठिकाणी करावा अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे. अध्यक्ष महाराज, मला 5 मिनिट लागतील अध्यक्ष महाराज. या ठिकाणी जालना शहरात पाणीपुरवठा करणारा घाणवडी जलाशय अध्यक्ष महोदय, या घाणवडी जलाशय याची दुरावस्था झालेली आहे. निजामकालीन तलाव आहे. त्या संदर्भामध्ये निश्चितपणे, कारण की हा शहराचा तलाव आहे, त्यामुळं या तलावामध्ये आपण जी काही सुधारणा आम्ही आपल्याला प्रस्तावित करू किंवा जो प्रस्ताव तुम्हाला आम्ही या ठिकाणी पाठवलेला आहे तो प्रस्ताव निश्चितपणे तशाचा तसा तुम्ही मान्य करावा. अध्यक्ष महाराज, जालना शहराच्या 60 MLD पाण्याची गरज आहे. आज आमच्याकडे फिल्टर बेट आम्ही बांधायला घेतलं, अधिकची गरज आम्हाला आहे. त्या संदर्भात मी माननीय गुलाबरावजी आपल्याला विनंती करणार, शहरीकरण जरी तुमच्याकडे नसलं तरी तुम्ही या संदर्भाने बोलू शकता की त्या संदर्भाने सुद्धा आम्हाला अत्यंत गरज आहे पुन्हा फिल्टर बेल्ट बांधण्याची. त्या संदर्भात सुद्धा आपण आम्हाला मदत या ठिकाणी करावी. अध्यक्ष महोदय, शहरामध्ये आता अनेक प्रश्न येऊन गेले. कुत्र्यांचा सुस्वार प्रचंड झाला. अध्यक्ष महाराज, या 2 महिन्यामध्ये मी तुम्हाला नाव सांगू शकेल, या 2 महिन्यामध्ये कुत्र्याने चावा घेतला. 2 मुली, एक यशवंतनगरमधली रोजी परी दीपक गोसावी, ही 3 वर्षाची मुलगी. अध्यक्ष महाराज, आई वडिलांचं भांडण झालं. आई निघून गेली घरातून, माहेरला निघून गेली. मुलगा आणि वडील आणि आई झोपली. अध्यक्ष महाराज, रात्री 3ला मुलीला जाग आली. आईशिवाय ती झोपू शकत नव्हती. बाहुली घेतली, रस्त्यावरती बाहेर आली. रात्री 3ला कुत्र्याने तिला उचललं आणि पूर्ण खाऊन टाकलं अध्यक्ष महोदय. रात्री 3च्या वेळेला खाऊन टाकलं अध्यक्ष महोदय. दुसरी मुलगी अध्यक्ष महाराज, रामनगर मधली मुलगी, तिचं नाव संध्या प्रभुदास पाटोळे, ही 7 वर्षाची मुलगी आईसोबत चालली आहे. एक मिनिट अध्यक्ष महाराज, मला ही मुलगी अध्यक्ष महाराज कुत्र्याने त्या ठिकाणी उचलून नेली. अध्यक्ष महाराज, तिला सुद्धा त्या ठिकाणी उचलून नेऊन खाल्लं कुत्र्याने. 2 मिनिट जयंतरावजी, या संदर्भात कुत्र्याच्या संदर्भात निर्बीजकरण केंद्रा संदर्भामध्ये तातडीनं आपण सूचना करणं गरजेचं आहे. माननीय जिल्हाधिकारी अशिमा मित्तल यांनी निश्चितपणे निर्णय घेतला, खाजगी व्यापाऱ्यांना बोलले आणि त्या संदर्भात ती व्यवस्था केली. अध्यक्ष महाराज, आमचा मास्टर फुलंब्रीकर नाट्यगृहाचा प्रश्न असेल, आमचे अनेक प्रश्न अध्यक्ष महाराज आहेत की ज्या माध्यमातून लाईटचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, या सर्व महात्मा फुले मार्केट असेल, महात्मा फुले मार्केटबद्दल मी माननीय शिंदे साहेबांना धन्यवाद देईल की त्यांनी 2दा बैठका या संदर्भात घेतल्या. जे निर्वासित सिंधी समाजाचे लोक आहेत, जे बाहेर पाकिस्तानहून आपल्याकडे आलेले आहेत, त्यांचं मार्केट पाडलं गेलं अध्यक्ष महाराज, त्यांना द्यावं म्हणून सातत्याने प्रयत्न आम्ही करतो. या संदर्भात पुन्हा एकदा आपण या संदर्भामध्ये भर टाकावी आणि लवकरात लवकर त्यांना हे देण्याच्या संदर्भामध्ये, त्यांच्या मालकीच्या दुकानात देण्याच्या संदर्भामध्ये सूचना करावी अशा प्रकारची विनंती मी तुम्हाला आपल्या या ठिकाणी करतो. अध्यक्ष महोदय, एक गृहनिर्माणचा अध्यक्ष महोदय, आमच्याकडे सिडकोचा प्रकल्प या ठिकाणी होऊ लागला अध्यक्ष महाराज. तुम्ही अर्ध्या लोकांना पैसे देऊन टाकले, पण जे शेतकरी आहेत त्या शेतकरी लोकांना तुम्ही अजून पैसे दिले नाही अध्यक्ष महाराज. तातडीनं सिडकोचा प्रकल्प तुम्हाला करायचा असेल तो ताबडतोब करा आणि शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या घेतल्यात त्या तातडीनं त्यांना पैसे देऊन टाका अध्यक्ष महाराज. आज या ठिकाणी बाकी इतर गोष्टी ज्या आहेत अध्यक्ष महाराज, भटक्या कुत्र्यांचा प्रश्न, जनावरांचा प्रश्न, जलजीवन मिशनच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय 85% कामं पूर्ण झालेले आहेत. तुमचा विषय माननीय गुलाबरावजी,
15% कामे आता होण्यास विलंब या ठिकाणी होतो, त्या संदर्भात सुद्धा आपण तातडीने निधी पाठवावा ही विनंती या ठिकाणी करतो. अध्यक्ष महाराज, आपण मला संधी दिली त्याबद्दल आपले मनापासून आभार. जयंतरावजी, आपण बोलू शकता. श्री जयंत पाटील. अध्यक्ष महोदय, नगरविकास खात्याच्या पुरवणी मागण्यांवरती चर्चा करण्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी बोलतो आहोत. अध्यक्ष महोदय, ठाणे शहरामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष्य हे फार मोठ्या प्रमाणात आहे. अध्यक्ष महोदय, ठाणे शहरातला एकही भाग नाही त्याच्यात मुबलक पाणी आहे. प्रत्येक विभाग दुसऱ्या विभागाकडे संशयाने बघतो. जे आमचे मित्र सुनील प्रभू म्हणाले ही गोष्ट एकदम खरी आहे की एका विभागाला खुश करायचं, दुसरा विभाग नाखुश, त्या विभागाला खुश करायचं, तिसरा विभाग नाखुश. अध्यक्ष महोदय, गेले अनेक वर्ष ठाणे महानगरपालिकेत ज्यांची सत्ता आहे त्यांच्याकडनं अपेक्षा होती की ते धरण बांधतील, पण अध्यक्ष महोदय, कुठल्याही प्रकारची योजना न आखल्यामुळे आज ठाण्यामध्ये प्रचंड पाणी टंचाई आहे. घोडबंदर रोडला प्रत्येक सोसायटीला 10 ते 12 लाख रुपये दर महिन्याला टँकरचा खर्च येतो. हे पाण्याचं दुर्भिक्ष्य आहे, पाण्याच्या टँकर लॉबीमुळे होतंय का हे कळायला काही मार्ग नाही. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील कळवा आणि मुंब्रा या भागामध्ये गेले अनेक वर्ष पाण्याचं दुर्भिक्ष्य आहे. तत्कालीन मुख्यमंत्री माननीय अशोक चव्हाणजी यांनी त्यावेळेस 200 कोटी रुपयाची योजना जाहीर केली, अंमलात आली. पण अशोक चव्हाण मुख्यमंत्री होऊन आता जवळजवळ 15 वर्ष होत आली, ती योजना काय पूर्ण होताना दिसत नाही. अध्यक्ष महोदय, पाण्याच्या टाक्या बांधल्या जात नाही आहेत. अध्यक्ष महोदय, इथे आश्वासन देण्यात आलं की या योजना त्वरित पूर्ण केल्या जातील, पण विधानसभेमध्ये देणाऱ्या आश्वासनांची काही किंमत राहिलेली नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. विधानसभेत आश्वासनं द्यायची, ती पूर्ण नाही झाली तरी काही फरक पडत नाही. अध्यक्ष महोदय, प्रत्येक ठिकाणी हीच परिस्थिती आहे ठाण्यामध्ये. अध्यक्ष महोदय, घोडबंदर रोडचा ट्रॅफिक, मुंब्र्याचा ट्रॅफिक, कळव्याचा ट्रॅफिक आणि एकंदर शहरातला ट्रॅफिक याचा विचार केला तर पुढच्या येणाऱ्या काळामध्ये काय वाढून ठेवलंय हेच कळत नाही. नवीन DCPR मध्ये जो काय FSI देण्यात आलेला आहे त्याच्यातनं निर्माण होणाऱ्या बिल्डिंगी, त्याच्यातनं वाढणारी लोकसंख्या आणि अस्तित्वात असलेले रस्ते याचा जर विचार केला तर याच्यावर काहीतरी तोडगा निघेल असं मला तरी या क्षणाला शक्य वाटत नाही. अध्यक्ष महोदय, प्रत्येक शहराची गरज ही सर्व्हिस रोड असते, पण घोडबंदर रोडचे सर्व्हिस रोडच गहाळ झालेत, म्हणजे पळवलेत MMRDने. म्हणजे एकीकडे मेट्रो मोनो चालू असताना दुसरीकडे त्याचे जे स्टेशन आहेत त्याचे जे पिलर्स आहेत ते पिलर्सच मुळात त्या सर्व्हिस रोडवर उतरवलेत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, हायकोर्टामध्ये केस गेली. हायकोर्टाने विचारलं तुम्ही झोपले आहात का? 22 लोक घोडबंदर रोडवरती गेल्या वर्षभरात मरण पावले ट्रॅफिकमुळे. अध्यक्ष महोदय, असाच गंभीर प्रश्न मुंब्र्यामध्ये उभा राहिला आहे. मुंब्र्यामधल्या हॉकर्सचा प्रश्न, सगळे प्रश्न सोडवत आम्ही हॉकर्सच्या प्रश्नाकडे आलो. हॉकर्सनी अर्धा रस्ता व्यापलाय. आमदार महोदय तक्रार करून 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 कंटाळतात, कोणालाही लक्ष द्यायला वेळ नाही. खरं तर हॉकर्स जर व्यवस्थित बसवले तर ट्रॅफिकची समस्या मुंब्र्यामध्ये उरणार नाही, पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वेळच नाही, कारण हप्ते एवढे मोठे आहेत हॉकर्सकडनं की आमच्या अधिकाऱ्यांना हॉकर्सकडे बघायला वेळच नाही. अध्यक्ष महोदय, ब्रिटिशकालीन एक ब्रिज आहे आमच्या इथे, त्या ब्रिटिशकालीन रोडवरनं आमच्या इथे मुंब्र्याचा ट्रॅफिक जातो. अध्यक्ष महोदय, दोन्ही बाजूला हा ब्रिज वाढवावा
याला रेल्वेने पण मंजुरी दिलेली आहे, पण महानगरपालिकेकडे खर्च करायला, इतर ठिकाणी खर्च करायला करोडो रुपये, हा ब्रिज बांधायला पैसा नाही. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी इथे मागणी करतो की माननीय उपमुख्यमंत्री आणि तेव्हाचे मुख्यमंत्री हे ठाण्यातले होते, त्यांनी जर त्या ब्रिजकडे लक्ष दिलं आणि तो ब्रिज बांधून घेतला तर मला वाटतं की ही समस्या सुटू शकेल. अध्यक्ष महोदय, पर्यायी रस्ते देणं ही काळाची गरज आहे. आज कळव्यामधला रस्ता, कळव्यामधला ट्रॅफिक साफ करत असताना कळव्यामध्ये अध्यक्ष महोदय पॅरेलल रोड देणं ही गरज असताना त्याकडे लक्ष दिलं जात नाही आहे. जो ब्रिज आम्ही, सागर साहेब मंत्री होते नगरविकास खात्याचे, तेव्हा त्यांचा कळव्याचा दौरा झाला होता आणि त्यांनी एका ब्रिजला मंजुरी दिली होती. माननीय देवेंद्रजी फडणवीसांनी पण त्याला मंजुरी दिली होती. दौरा झाला, त्याला मान्यता मिळाली, तो ब्रिज आहे तसा आहे. तो जर ब्रिज काढला, जो ब्रिज थेट कळव्यातनं पटणी नावाच्या एका एरियामध्ये उतरतो, तर कळव्यातला ट्रॅफिकच गायब होईल. पण अध्यक्षमध्ये कोणालाही वेळ द्यायला वेळ नाही. बाकी सगळीकडे पैसा खर्च करायला वेळ आहे, पण बाकी मुख्य ज्या गरजा आहेत त्याच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. पाण्याचा प्रश्न कसा सुटणार? इथे बोललं तर मग सत्ताधारी आमदारांना, सत्ताधारी मंत्र्यांना राग येतो. अध्यक्ष महोदय, ठाण्याला भीक मागावे लागते अशी परिस्थिती आहे पाण्यासाठी. कधी आम्ही स्टेमकडे जातो, कधी इरिगेशन कडे जातो, वेगवेगळ्या डिपार्टमेंटसाठी जातो. पण 2002 साली आणलेलं शाही धरण पूर्ण करायला आम्ही नकार दिला राजकीय कारणासाठी. आज आमच्याकडे स्वतःचं धरण नाही आणि शाही धरण बांधायला घेतलं तर आज शाही धरणाची किंमत 2800 कोटी रुपयावरती गेलेली आहे. अध्यक्ष महोदय, जर ह्या समस्यांकडे जर गांभीर्याने लक्ष दिलं नाही तर पुढच्या काळामध्ये पाण्यावरनं मारामाऱ्या होतील, रक्त सांडलं जाईल, अशी परिस्थिती शहरामध्ये निर्माण झाली आहे. आणि ती फक्त गरिबांच्या वस्त्यांमध्ये नाही, तर श्रीमंतांच्याही वस्त्यांमध्ये तीच परिस्थिती आहे. अशा पद्धतीचं आज कॉन्ट्रॅक्टरची बिलच मिळत नाहीत. अध्यक्ष महोदय, नगरविकास खात्याचे मंत्री आमचे स्वतःचे असताना आज ठाण्यामध्ये इतकी मोठी समस्या उभी राहिली आहे की पैसे येतात, कामं केली जातात, पण कामाची बिलं कोण देणार? आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, ठाण्याच्या एकंदर परिस्थितीचा विचार केला असता आज मेंटल हॉस्पिटलमध्ये एक मागच्या 4 दिवसापूर्वी 5 दिवसापूर्वी जवळजवळ 200 झाडं कापण्यात आली. ती 200 झाडं कापत असताना त्यांना जाऊन विचारलं की अध्यक्ष, की तुमच्याकडे परवानगी आहे का? त्यांनी सांगितलं आमच्याकडे कुठल्याही प्रकारची परवानगी नाही. पण अध्यक्षमध्ये 200 झाडं कापण्यात आली. अध्यक्ष महोदय, संपवतोय मी. अध्यक्ष महोदय, आमच्या इथे भोलानगर, शिवाजीनगर, मांडेकर, अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे भोलानगर, शिवाजीनगर नावाचा भाग आहे, त्याच्यावरनं उन्नत रेल्वे जाते. लवकर कन्क्लूड करा. एकच मुद्दा आहे, 3500 झोपड्या त्याच्यामध्ये अफेक्ट होणार आहेत. मला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शब्द दिला होता की आपण याच्यावरती तोडगा काढू. अध्यक्ष महोदय, आम्ही सांगतो एवढंच आहे की एवढ्या मोठ्या जागा, सरकारी जागा तिथे उपलब्ध आहेत की त्या जागीच त्या लोकांचा तिथे त्यांना विस्थापित होऊ देऊ नका, त्यांना तिथेच स्थापित करा. अध्यक्ष महोदय, याच्यात सर्वात कळीचा मुद्दा हा आहे की सगळं धुणे भांडी काम करणारी लोक तिथे राहतात आणि त्याच्यामुळे जर त्यांना तिथेच दिलं नाही तर परत एकदा ते झोपड्या नवीन बांधतील आणि त्यांचं परत तेच होतील. बाप क्रमांक 432 आणि बाप क्रमांक 114 वर बोलण्यासाठी उभा आहे. माझ्या मतदारसंघात भोर, राजगड, मुळशी या 3 मतदारसंघामध्ये जलजीवन मिशन व राष्ट्रीय पेयजल अंतर्गत अनेक कामं मंजूर झाली आणि आपण पाहताय कामं मंजूर झाली, त्यांचे वर्क ऑर्डर झाल्या, परंतु बरीचशी कामं अर्धवट पडलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी योजना होऊन देखील या ठिकाणी लोकांना त्याचा काही फायदा होत नाही. शासनाने अतिशय चांगलं धोरण अवलंबून या ठिकाणी प्रत्येक घरात नळ देण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या योजना आणल्या, परंतु खऱ्या अर्थानं आपण असं पाहिलं तर ह्या योजना फक्त ठेकेदारांसाठी एक चांगली गोष्ट होऊन बसलेली आहे. कारण की अनेक ठेकेदार वेगवेगळी कामं घेतात आणि ती कामं न पूर्ण करता बिलं काढून मोकळी होतात. त्यामुळे अनेक योजना या अर्धवट अशा अवस्थेत पडलेल्या आहेत. तर खऱ्या अर्थानं भविष्यकाळात ही शासनाची फसवणूक आहे, तेव्हा यावर कठोर कारवाई करून ज्या ठेकेदार असेल किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी पण आपण पाहतोय की बऱ्याच वेळा बिलं काढलेली आहेत, कागदावर योजना पूर्ण दिसतात, परंतु प्रत्यक्ष गेलो तर योजना अपूर्ण आहेत.
तेव्हा माझी आपणास विनंती आहे, याची सखोल चौकशी करून संबंधित अधिकारी असू द्या, ठेकेदार असू द्या, त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे अशी माझी सभागृहाला या ठिकाणी विनंती आहे. त्याचप्रमाणे माझ्या मान हिंजवडी या भागामध्ये खऱ्या अर्थानं नदीतनं पाणी पिण्यासाठी उचललं जातं, त्याच्यावर प्रक्रिया करून पाणी वापरत असताना देखील हे अतिशय दूषित आहे. म्हणून खऱ्या अर्थानं त्या भागाचं नदीचं पुनरुज्जीवन करण्यासाठी नदी सुधार योजनेअंतर्गत त्याचा विकास व्हावा अशी माझी सभागृहाला या ठिकाणी माझी विनंती आहे. त्याचप्रमाणे भोर शहराचा आपण जर विचार केला, ही ऐतिहासिक भूमी आहे. भोर शहरात अनेक अशी काही गोष्टी आहेत, त्याचं पुनरुज्जीवन होणं महत्त्वाचं आहे. भोर शहराला ब्रिटिशकालीन जुना ऐतिहासिक शहराचा वारसा आहे आणि 1885 साली भोर संस्थकांनी उभारलेली भोर नगर परिषद इमारत आहे, ही खऱ्या अर्थाने या इतिहासाचा साक्षर आहे. या वास्तूचं संरक्षण आणि पुनरुज्जीवन करण्यासाठी शासनाने निधी दिला पाहिजे आणि तो मिळावा अशा ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे रामबाग तलाव असा या भोर शहरात आहे, त्या ठिकाणी हा तलाव नसून खऱ्या अर्थाने शहरातील एक अतिशय जुन्या काळातलं एक वैभवशाली वैभव आहे. त्या ठिकाणासाठी आपण या ठिकाणी निधी द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. बोर शहरात या ठिकाणी नदीच्या शेजारीच बोर शहर आहे आणि नीरा नदी त्या ठिकाणी वाहती. भुयारी गटर त्या ठिकाणी नाही आहे किंवा सांडपाण्याचा कुठलाही प्रकल्प त्या ठिकाणी झालेला आहे, तेव्हा तो व्हावा. त्यासाठी मोठ्या प्रमाणात निधीची अपेक्षा आहे. तो निधी मिळाला तर शहराची चांगली समस्या पण सुटेल आणि खऱ्या अर्थानं नदी जी नीरा नदी आहे ती भविष्य काळात चांगल्या परिस्थितीत राहील अशा ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. सर तर 2 मिनिटं साहेब आम्हाला बोलू द्या. बाकीचे मंडळी साहेब एक 20 अर्धा तास बोलतात आणि तुम्ही नवीन सदस्यांना संधी देताना 2 मिनिटात उरकायला सांगता, हे बरोबर नाहीये. बोला आपण. राष्ट्रीय पातळीवर अनेक खेळाडू या ग्रामीण भागामध्ये तयार होतात, परंतु या ठिकाणी अजून क्रीडांगण नाहीये. भोर राजवाडा कमान ही खऱ्या अर्थानं भोर संस्थानाचा आत्मा आहे. त्या विकास करण्यासाठी आपण या ठिकाणी मदत केली तर संस्थांचा इतिहास, सांस्कृतिक वैभव याचे प्रतीक समजून याचा सर्वांगीण विकास केल्यास भोरला पर्यटन, अर्थकारण आणि सांस्कृतिकदृष्ट्या खऱ्या अर्थानं महत्त्व प्राप्त होईल. ही चारही मागण्या फक्त आर्थिक मागण्या नाहीत तर भोर शहराचा इतिहास, पर्यावरण, आरोग्य, संस्कृती आणि तरुणाईचं भविष्य याशी निगडीत आहे. त्याचप्रमाणे माझ्या राजगड तालुक्यामध्ये राजगड हा स्वराज्याची पहिली राजधानी होती. त्या ठिकाणी तोरणागड सुद्धा या ठिकाणी आहे. स्वराज्याचं पहिलं तोरण त्या ठिकाणी बांधलं गेलं आणि स्वराज्याची स्थापनेची शपथ सुद्धा त्याच भागात घेतली गेली. परंतु हे सर्व गड किल्ले आज आपण पाहतोय राजकीय दृष्ट्या दुर्लक्षित राहिलेलं आहे. म्हणून मी सभागृहाला विनंती करतो, भविष्यकाळात या भागाच्या विकासासाठी याचं संवर्धन होणं गरजेचं आहे. त्यासाठी लागणाऱ्या मूलभूत सुविधा दिल्या तर खऱ्या अर्थाने या भागाचं पर्यटन वाढणार आहे, या भागातील परिस्थिती, आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. त्यासाठी आपण लक्ष द्यावं आणि त्यासाठी निधीची तरतूद करावी एवढी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. माननीय मंत्री महोदय. एक मिनिट घेतो याला. माननीय अध्यक्ष महोदय, एक छोटंसं बिल आहे. माननीय मी नाना पटोले साहेब, माननीय सुनील प्रभूजी, विजय वडेट्टीवारजी यांना विनंती केलीच आहे. आपल्याला विनंती करतो की उद्या वरच्या सभागृहामध्ये या बिलाला आपल्याला आणायचं आहे. तर अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 97 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे अशी मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 97 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. कोणी बोलणार आहे? नाही अध्यक्ष महोदय, थोडी बिलाची पार्श्वभूमी मांडतो. मग त्या ठिकाणी काही सदस्यांना बोलायचं असेल तर ते आपल्या सूचना या ठिकाणी देतील. अध्यक्ष महोदय, या बिलामागे एवढीच फक्त पार्श्वभूमी आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 42 अ, ब, क, ड व कलम 44 अ मध्ये जमिनीच्या अकृषिक प्रयोजनाबाबत वापर करण्याकरता परवानगी नसल्याबाबतचे वेळोवेळी 94 मध्ये 1994, 2014, 2017, 2018 मध्ये या तरतुदी केल्या की आता येण्याची अकृषिक अट राहणार नाही. पण अध्यक्ष महोदय, एकीकडे आपण येण्याची अट काढली, जिथे जिथे जो वापर आहे त्या ठिकाणी वाणिज्य वापर असेल तिकडे येण्याची गरज नाही. वाणिज्य वापर करताना
औद्योगिक वापर करताना औद्योगिक वापराची येण्याची अट नाही, ती आता रद्द केली शासनाने. ते नियमात आपण सुधारणा केली आणि रहिवासी असेल तर रहिवासी क्षेत्रामध्ये सुद्धा येण्याची गरज नाही, अशी आपण त्या ठिकाणी सुधारणा केल्याच आहे. पण या सुधारणेमध्ये ही बाब अंतर्भूत होती की सनद घ्यावी लागेल. म्हणजे येण्याची अट काढली आणि दुसरीकडे सनदची अट ठेवली, म्हणजे तीच प्रक्रिया करायची आणि तेच त्या ठिकाणी मग ते तेवढीच प्रक्रिया करून आपण एवढी मोठी येण्याची अट रद्द करूनही काही त्या ठिकाणी उपयोग होत नव्हता. आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी प्रकरणं त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा येणे करता जाणे, पुन्हा सनद करता जाणे आणि सनदची प्रक्रिया तशीच आहे येण्यासारखी. त्यामुळं येण्याची अट रद्द करूनही उपयोग झाला नव्हता आणि त्यामुळं आता 42मध्ये आपण सुधारणा करतो आहे आणि 42मध्ये सुधारणा करून आता स्वतंत्र अकृषक परवानगीची आता गरज पडणार नाही, सनदही आता काढून टाकतो आहे. त्यामुळं राज्य शासनाने हा बिल आणण्यामागचा एवढाच उद्देश आहे की सनदची अट आपण काढतो आहे आणि जमीन वर्ग 1 अथवा वर्ग 2 जरी असली तरी या ठिकाणी या बांधकाम आणि विकासाकरता कुठलेही त्या ठिकाणी अडचण येणार नाही. दुसऱ्या या ठिकाणी 2 प्रकारचे टॅक्स आहे. अकृषक परवानगी देताना एक टॅक्स आहे की स्थानिक संस्थाकरता प्रॉपर्टी टॅक्स आणि दुसरा अकृषक वापराचा टॅक्स. 2 टॅक्स या ठिकाणी राज्यात आहे. तर आता आपण दोन्ही टॅक्स कमी करून एक सिंगल टॅक्स आणतो आहे आणि त्यामुळं डबल टॅक्स भरण्याची गरज पडणार नाही. एकच टॅक्स या राज्यामध्ये आता त्या ठिकाणी ज्याला आपण प्रीमियम म्हणतो आहे, सांगतो ना प्रीमियम कसं भरावं लागणार आहे. 1000 चौरस मीटरपर्यंत जो भूखंड आहे त्याला 0.1% ओनली, 0.1% केवळ ही त्या ठिकाणी सर्व अटी रद्द करून प्रीमियम भरायचा आहे 0.5%, 0.1%. हां, रेडी रेकनरच्या 0.1% आणि 1001 चौरस मीटर ते 4000 चौरस मीटरपर्यंत 0.25%, 0.25% रेडी रेकनरच्या आणि 4001 चौरस मीटरच्या वरचे भूखंड आहेत त्यांना 0.5% इतकं आपण त्या ठिकाणी खाली आणलेलं आहे. आणि त्यामुळं आता यानंतर कुठल्याही सनदची गरज नाही, येण्याची गरज नाही. जो वापर ज्या ठिकाणी अनुज्ञेय आहे तो वापर त्यांनी करावा आणि आता आपण सनदची अट काढून टाकलेली आहे. एवढी सुधारणा या कायद्यामध्ये आहे आणि ही हजारो लोकांची मागणी आहे की महसूल खात्याने सनदची अट रद्द करावी, येण्याची अट रद्द केली तर सनदची रद्द करावी. ही मागणी आता आम्ही या बिलामध्ये मान्य करतो आहे. 2 टॅक्सपैकी फक्त एक प्रीमियम एवढंच ठेवलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांना जे काही या ठिकाणी आपण जे शुल्क देतो ते आता याच्यातनं त्यांना जाणार आहे आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांनाही त्यांच्या जे काही त्यांना जे टॅक्स मिळतं त्यात त्यांना कुठली अडचण येणार नाही. एवढी सुधारणा या बिलामध्ये आहेत. नाही तेच विचार त्याच्यावरच बोलतोय. अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांनी फार उत्तम हा बिल इथे प्रस्तुत केला आहे. या बिलामध्ये एनए टॅक्स कॅन्सल केल्यानंतर जी सनदची प्रोसिजर होती ती पण आता कॅन्सल होत आहेत आणि माननीय मंत्री महोदयांनी 1000 मीटर, 1000 ते 4000 मीटर आणि 4000 मीटरच्या वरती ज्या 0.1 प्लस 0.25 आणि त्यापुढे जे ज्या दाखवलेत ते रेडी रेकनरप्रमाणे की बाजार मूल्याप्रमाणे तेवढं ते खाली खुलासा करावा. अध्यक्ष महोदय, रेडी रेकनरप्रमाणे. अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांनी जे उद्देश या ठिकाणी सांगितला त्या उद्देशाचं आम्ही स्वागतच करतो. त्याच्यामुळे त्याला विरोध करायचं काही कारण नाही. पण अध्यक्ष महाराज, कृषक जमीन जी आहे आपली, त्या कृषक जमिनीचा जो विषय आहे की आपण मोठ्या प्रमाणात आता शहरीकरण होत आहे आणि कृषक जमीन आपली कमी होत चालली. दर वर्षाला मोठ्या प्रमाणात पुराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्यामुळे नदीकाठातली जमीन ही जवळपास आता रेतीवाली होत आहे आणि पूर्ण जमीन त्याच्यातून संपत चालली आहे. नदी आपल्याला आपली शेत जमीन ताब्यात घेते आहे. आपलं धोरण पण आहे सरकारचं की हे जे नदीमध्ये जाणाऱ्या जमिनीचा मोबदला तातडीने त्याचे सर्वे करून त्या शेतकऱ्याला द्यायचा आणि ते आपल्या रेकॉर्डला घ्यायचा. पण ते काही होत नाही.
नदीकाठात त्या पुराच्या जमिनीमध्ये ते तसंच असते. एकीकडे आता आपण हे धोरण आणताय ते ठीक आहे. आता ज्यांनी आता शेतात घरं बांधण्याची एक नवीन पद्धत आलेली आहे, फार्म हाऊस बांधायची पद्धत आलेली आहे आणि शहरीकरण मोठ्या प्रमाणात वाढतं आहे त्याच्यामुळे. पण कृषक जमीन ही त्याची एक मर्यादा आपल्याला भविष्यात ठरवावी लागणार आहे. त्याच्यामुळे हे सगळे आपण करताय त्याचं स्वागत करतो असं मी पहिले सांगितलं. पण कृषक जमिनीचं प्रमाण पण याला किती प्रमाणात आपण या राज्यात आपलं राहिलं पाहिजे आणि तिला कसं आम्ही सुरक्षित करू शकू हे आपल्याला धोरण भविष्यात ठरवावंच लागणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे बिल आपण आणतायत त्याला आमचं स्वागत आहे. पण मी जे 2 मुद्दे मांडलेले आहेत त्या मुद्द्याचं आपण स्पष्टीकरण द्यावं. महोदय, हे जे आपण एनए रद्द केला आणि एनए सनदी आता रद्द करतोय, हे बिल फक्त औद्योगिक, इंडस्ट्रीयल, कॉमर्शियल आणि रहिवासी क्षेत्राकरता आहे. तिथे जे एनए आपण करतो, वाणिज्याला वाणिज्य वापर करतो, औद्योगिकला औद्योगिक वापर करतो आणि रहिवासीला रहिवासी वापर करतो. त्यामुळं यांना वारंवार येण्याची गरज नाही. व्यावसायिक क्षेत्रात व्यावसायिक वापर करण्यास, औद्योगिक क्षेत्रात औद्योगिक वापर करण्यास आणि रहिवासी क्षेत्रात रहिवासी वापर करण्यास कुठलीही येण्याची गरज नाही असा निर्णय असा कायदा आपण पारित केला. पण सनद ठेवली होती. त्यामुळे हा शेतीशी काही संबंध नाही आहे. कृषकची या बिलाचा काही संबंध नाही. हा फक्त संबंध हा रहिवासी, वाणिज्य आणि औद्योगिक क्षेत्राकरता आहे. त्यामुळं कृषक क्षेत्राला याचा काही इफेक्ट होणार नाही आहे. दुसरं, नदी काठाच्या जमीन ज्या खरडून गेलेल्या आहे त्या खरडून गेलेल्या जमिनीकरता नदीच्या पात्रात गेल्या त्याकरता त्या जमिनीचा पुनर्विकास करणे, त्या जमिनीला पूर्ववत करणे याकरता किती आपण केलं तरी इतका फ्लो असतो नदीचा की त्या ठिकाणी आपल्याला त्या खरडूनच गेल्या आहे. तर मला असं वाटतं की यामध्ये काही वेगळं धोरण राज्य सरकारला करावं लागेल. कारण हजारो एकर जमिनी या नदीच्या पुराने वाहून गेलेल्या आहे. त्यामुळं आपल्याला कधीतरी मदत पुनर्वसन खात्या माध्यमातून या ब्ल्यू लाईन ठरवताना आपल्या ज्या जमिनी शेतकऱ्यांच्या नदीत गेल्या आहेत त्याच्याबद्दलही वेगळं त्या ठिकाणी काही मदत पुनर्वसन विभागाकडनं वेगळं धोरण आणण्याची गरज आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो की शासन याच्यामध्ये पूर्ण लक्ष टाकेल. मला एकच फक्त क्लॅरिफिकेशन पाहिजे की आपण आत्ता रेडी रेकनर रेट म्हणालात, इंग्लिश व्हर्जनमध्ये तसंच लिहिलंय ॲन्युअल स्टेटमेंट ऑफ रेट्स, पण जे मराठी याच्यात आहे त्यात चालू बाजार मूल्य लिहिलंय म्हणजे तो मार्केट रेट होतो. आता मार्केट रेट आणि रेडी रेकनर रेट हे शहरी भागात त्याच्यामध्ये बऱ्यापैकी तफावत असते. त्यामुळे त्याच्यावर आपण कृपया क्लॅरिफिकेशन द्यावं एवढी माझी विनंती. नाही, मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो की रेडी रेकनरच्याच दराप्रमाणे हे मूल्य राहील. नाही, आपण याच्यात जर बाजार मूल्याचा अर्थ असा होत असेल की त्या ठिकाणी मार्केट रेट, तर आपण ते रद्द करू. आपला रेडी रेकनर जो आहे चालू बाजार मूल्य आपण आता याच्यातून कमी हा वाक्य कमी करू, हा शब्द कमी करू आणि रेडी रेकनर रेट प्रमाणे मी मराठी भाषेत याचा आता मराठी त्याला बाजार मूल्यच म्हणतात, पण ठीक आहे, आपण एक याच्यामध्ये रेडी रेकनर ॲड करू. पण रेडी रेकनरच्या 10% 1000 चौरस मीटरला, 1001 ते 4000 चौरस मीटरला 0.25% आणि 4001 चौरस मीटरला 0.5%. या असं आपण एक वन टाईम प्रीमियर घ्यायचं, वन टाईम प्रीमियम घ्यायचं आणि सनद आणि एने रद्द करून टाकायचं. माननीय अध्यक्ष महोदय, आत्ताच माननीय सदस्यांनी सांगितलं, आपण क्लिअरिफाय केलं, मी आपलं अभिनंदन करतो. पण शहरात जे काही लेआउट्स आपण मंजूर करतो आहे NITच्या माध्यमातून, तिथे गैर कृषी कर लागतो आहे. तो हा कायदा आल्याबरोबर तो वन टाईम घेऊन आपण तो नियमित संपवणार आहोत का, नंबर 1. आणि माननीय पालकमंत्री किंवा माननीय महसूल मंत्री महोदय, आपण इथे लिहिलं आहे की जमिनीचे 31 डिसेंबर 2001 रोजी किंवा त्यापूर्वी अकृषिक वापरामध्ये रूपांतर करण्यात आले आहे त्या जमिनीसाठी दरवर्षी अकृषक निर्धारणाऐवजी सन 2001च्या वार्षिक दर विवरणपत्रानुसार निर्धारित केलेल्या
जमिनीच्या चालू बाजार मूल्याच्या पोट कलम 2 मध्ये नमूद केलेल्या दराने एकाच वेळेला अधिमूल्य आकारण्यात येईल व वसूल करण्यात येईल. माननीय महसूल मंत्री महोदय, माननीय बावनकुळे साहेब, हा जर कलम हे आपण लावलं तर ते खूप अधिक होणार आहे. त्यामुळे याची तपासणी आपल्या विभागातर्फे आपण करावी, जेणेकरून ते नागरिकांना परवडलं पाहिजे आणि त्यांनी तुमच्याकडे ते भरलं पाहिजे. आपण हे जर वाजवी कराल तर सर्व नागरिक, विशेषतः नागपुरातल्या NITच्या भागांमध्ये ज्यांना दरवर्षी हे भरावा लागतो, ते सर्व नागरिक हे भरतील. त्यामुळे या विषयाची आपण एकदा परत तपासणी करावी व योग्य ती दुरुस्ती करावी अशी माझी आपल्याला विनंती आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मी आधीच सांगितलं की 2 कर प्रणाली रद्द करण्यात आल्या, त्यामुळं अकृषकचे पुन्हा पैसे भरण्याची गरज नाही. एकच प्रीमियम भरावं लागेल. तेही मी सांगितल्याप्रमाणे 0.1%, 0.25% आणि 0.5%, यामुळे एवढं कमी केलेलं आहे. आता इथून पुढे जे लेआउट पडणार आहे त्यांना हा दर लागू राहील जो आत्ता आपण केला आहे. आणि आता जो दरवर्षी NA टॅक्स आपण घेत होतो तोही रद्द केला आहे. प्रत्येक वर्षी NA टॅक्स जो आपण घ्यायचो तो रद्द केला. आता फक्त वन टाईम एकदा रेडी रेकनरच्या 0.1% भरले फ्री झाला. रेडी रेकनरच्या मी सांगितलं ज्या प्लॉटचा जो एरिया सांगितल्याप्रमाणे, त्यामुळं आता NA टॅक्स प्रतिवर्षी भरायची गरज नाही. आत्तापर्यंत प्रतिवर्षीचा NA टॅक्स हा त्या ठिकाणी साचला होता, तो आता आपण रद्द केलेला आहे. यानंतर फक्त या आपण जे काही रेट लावले त्याप्रमाणे पैसे भरून वन टाईम प्रीमियम भरून आता सरळ सर्व त्या ठिकाणी NAची अट आणि सनदची अट आपण रद्द करतो आहे. राहिला 2001, तर जे यापूर्वी जे NA टॅक्स लागलेले आहे त्यांना वन टाईम करण्याकरता, त्यांना वन टाईम भरण्याकरता 2001चा रेडी रेकनर लावून त्यावर हा रेट लावायचा, 2001चा रेट लावायचा. म्हणजे बघा, याच्या पूर्वीचे जे NA आणि झालेले आहेत त्यांना जे 1000 चौरस मीटरला 0.1% भरलं तर ते त्या ठिकाणी पुन्हा कधीच भरायची गरज नाही. जुनही त्या ठिकाणी रद्द आणि नवीनही पुढच्या काळात त्याला भरायची गरज नाही. त्यामुळं त्यांना काय रेट लागले पाहिजे, 2001चं त्या ठिकाणी रेट लागले पाहिजे असा या ठिकाणी आपण सुधारणा आणतो आहे. त्यामुळं डबल टॅक्सची अटही काढली, वन टाईम प्रीमियम म्हणून आपण त्या ठिकाणी आता हे विधेयक आणतो आहे. त्यामुळं मला असं वाटतं या राज्यातली अत्यंत महत्त्वाची मागणी या बिलाच्या माध्यमातून आपण पूर्ण करतो आहे. माझी सभागृहाला विनंती आहे की माननीय जयंत पाटील साहेब तुम्ही उशीर आल थोडे. माझी विनंती आहे की सभागृहाने तुमची आमची सर्वांची मागणी होती तेच बिल आलं आहे, आपण सर्वांनी एकमताने या बिलाला मान्यता द्यावी अशी विनंती मी सभागृहाला करतो. परंतु आणखी असे अध्यक्ष बावनकुळे साहेब, एकच माझी विनंती आहे की दुसरा पॅरेग्राफ परत आहे की 2002 रोजी किंवा त्यानंतर अकृषिक झाल्याच्या जमिनीच्या बाबतीतला एक आहे, त्या बाबतीत आपण असं म्हटलं आहे की वापरामध्ये रूपांतर करण्यात आलेल्या जमिनीसाठी दरवर्षी आकारण्यात आलेल्या अकृषिक निर्धारणाऐवजी ज्या वर्षी अशी जमीन अकृषिक वापरासाठी रूपांतर करण्यात आली असेल त्या वर्षाच्या वार्षिक दर विवरणपत्रानुसार जमिनीच्या बाजार मूल्याच्या पोट नियम 2 मध्ये नमूद केलेल्या दराने एकाच वेळेस. सर, हे खूप जास्त होईल, इथेही रेडियज्ञप्रमाणेच घ्यावे अशी माझी विनंती आहे. या बिलामध्ये नमूद असलेल्या प्रत्येक बाबीबद्दल बाजार मूल्य नाही तर रेडी रेकनर प्रमाणेच करणार आहोत. करतोय या सरकारचं अभिनंदन करतोय. अध्यक्ष महोदय, एक अतिशय चांगला महाराष्ट्राच्या सामान्य जनांसाठी आणि कमीत कमी 50% शहरी विस्तार, मग ते नगरपालिका, नगरपरिषद, महानगरपालिकाच्या विभागात आहे, त्यांच्या सगळ्या या आकर्षक प्रश्नाचा सोल्युशन माननीय मंत्री महोदयांनी आणि माननीय सरकारने केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, माझी 2 विनंती आहे. केवळ हे आकर्षक दर जे आहेत ते वसूल करण्याची यंत्रणा शासनाच्या महसूल विभागाकडे आहे. अध्यक्ष महोदय, मी मुंबई शहराचा बोलीन तर मुंबई शहराचे जवळजवळ 70-75% लोकांना तहसीलदार, तलाठी ही ऑफिस कुठे आहे हीच माहीत नसते. त्यांना महापालिकेची ऑफिस माहीत असते. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आकृषिक दराच्या संदर्भामध्ये महापालिका प्रॉपर्टी टॅक्सच्या संदर्भामध्ये प्रत्येक 6 महिन्यांनी प्रॉपर्टी टॅक्स वसुलीसाठी त्यांना नोटीस पाठवते त्यांच्या यंत्रणेमार्फत. पण माननीय मंत्री महोदय,
मंत्री महोदय आकृषिक संदर्भामध्ये एक मिनिट मंत्री महोदयांना ऐकू द्या. हो आमदार साहेब 2 मिनिटं थांबा. आकृषिक विषयामध्ये मंत्री महोदय आपल्याला भरपूर पैसा याच्यात येणार आहे. आता आपण याच्यामध्ये 1-2 गोष्टी केवळ करा की आकृषिक दराच्या ज्यांचे पेमेंट रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टनी पूर्वलक्षी प्रभावानी बाकी आहे त्यांना अध्यक्ष महोदय आपण 3 महिन्याची 4 महिन्याची ॲम्नेस्टी स्कीम द्या. त्यांच्यापर्यंत हा मेसेज जाण्यासाठी अध्यक्ष महोदय महापालिकेच्या माध्यमातून किंवा कलेक्टरच्या ऑफिस आणि तहसीलदार ऑफिसच्या माध्यमातून शहरामध्ये प्रत्येक इमारतीमध्ये ही नोटीस लावण्याची एक यंत्रणा सुरू करा. आणि याच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय ज्यांचे जुने आकृषिक दर बाकी आहे अध्यक्ष महोदय त्यांना या एमनेस्टीमध्ये 2001 पर्यंत आणि 2002 पर्यंतचा जो नियम आपण लागू केला आहे तो रेडी रेकनर प्रमाणे लावावा. त्याच्यात काही आर्बिट्रेशन न करायचं असेल अध्यक्ष महोदय तर त्यांची दंडमाफी आणि अध्यक्ष महोदय त्याला व्याज माफी याच्या संदर्भात सरकारने सहानुभूतीपूर्वक विचार करावा अध्यक्ष महोदय, ही माझी विनंती आहे. मंत्री महोदय याच्यावर सकारात्मक उत्तर देतील. माननीय योगेश सागरजींनी अत्यंत महत्त्वाचे 2 मागण्या केल्या आहेत. मी आधीच सांगितलं आहे योगेश सागरजी की 2001च्या पूर्वी ज्यांचे येणे झाले आहेत त्यांना 2001चे रेट लागतील. 2002 ते आत्तापर्यंत जसं जसं रेडी रेकनर असेल त्याप्रमाणे आपल्याला 0.1 मी जे आता वारंवार रिपीट करत नाही 1000 स्क्वेअर मीटरला किती त्या ठिकाणी 4000ला किती त्याच्यावर किती सांगितलं आहे. यामध्ये आपली जी मागणी आहे की ती आम्हाला मान्य आहे. आपण त्या ठिकाणी 6 महिने ॲम्नेस्टी स्कीम देऊ. दंड व्याज आकारणार नाही. आम्ही ॲम्नेस्टी स्कीम देऊ आणि त्यांनी 2001च्या पूर्वी ज्यांचे झाले असेल येणे त्यांनी 2001च्या रेडी रेकनरप्रमाणे 0.1%, 0.25%, 0.5% भरून त्या ठिकाणी परमनंट त्या ठिकाणी आपला येणे करू शकतात. 2002 ते 2024पर्यंत जसे जसे रेडी रेकनर वाढलेले आहेत त्याप्रमाणे 0.1, 0.25, 0.5 हे असतील आणि 2024 नंतर आताचे जे नवीन लेआउट मंजूर होतील त्यांना असतील. राहिला प्रश्न व्याजाचा, व्याज घेणार नाही आणि 6 महिने ॲम्नेस्टी स्कीम आपण देऊ आणि 1 वर्ष. ठीक आहे, सुनील प्रभू साहेबांनी 1 वर्ष म्हटलं. 1 वर्ष आपण जे आत्तापर्यंत येणे झाले असतील त्यांना 1 टाईम प्रीमियम आकारून संपूर्ण येणे हा कायमस्वरूपी करण्याची कुठलीही सनद आणि कुठलाही येणे टॅक्स पुढच्या काळात लागणार नाही असा निर्णय आपण या ठिकाणी करतो. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 97 अध्यक्ष महोदय, मी फक्त अभिनंदन करण्यासाठीच या ठिकाणी उभा आहे. दोन गोष्ट आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी जे बिल येण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आणलं, खरं तर अत्यंत चांगलं बिल महसूल मंत्र्यांनी या ठिकाणी आणलेलं आहे. येणे करत असताना, लेआउट करत असताना, शहर भाग असो का ग्रामीण भाग असो, अत्यंत क्लिष्ट पद्धत होती त्याचा येणे करण्याची. परंतु खऱ्या अर्थाने हे सगळं टाळलं आणि म्हणून मी एक चांगलं बिल आणलं त्याबद्दल तुमचं अभिनंदन करील. परंतु अध्यक्ष महोदय, उक्त संहितेचे कलम 42A, 42B, 42K, 42D, 44, 44A, 45, 46 आणि 47 याऐवजी 41 याचा खुलासा त्या ठिकाणी आमच्या सारख्याला त्या ठिकाणी काही झाला नाही. आणि म्हणून मी मंत्री महोदयांना विनंती करणार आहे का त्याचा खुलासा करणं या ठिकाणी, स्पष्टीकरण करणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं, आतापर्यंत जेवढे येणे झाले त्याच्या बाबतीमध्ये अत्यंत चांगला खुलासा केला की 1 टाईम प्रीमियम भरा. 1000चा प्लॉट असेल तर 0.1, 1000 ते 4000 असेल तर 0.25 आणि 4000च्या पुढे जर असेल तर 0.5. एक अत्यंत चांगला प्रीमियम या ठिकाणी आपण आणलेला आहे आणि व्याज माफ करून टाकलं. फक्त मी विनंती एवढीच करणार आहे का ग्रामीण भागामध्ये पेट्रोल पंप असेल किंवा जर इतर कारणासाठी येणे करायचे असेल तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा ही पद्धत आपण अंमलात आणावी, एवढंच या ठिकाणी मी बोलतोय. अत्यंत महत्त्वाची सूचना केली आहे, ती मान्य आहे आणि त्यामुळं आपण ही बाब मान्य करू. आणि योगेश सागरची एक राहिला आहे,
BPMSमध्ये आम्ही एक विंडो करणार आहे, प्रीमियम टी. त्या विंडोत पैसे भरले की त्याला आता मग कुणा वेगळीकडे पैसे भरायची गरज नाही, चालन भरायची गरज नाही. BPMSमध्ये याची एक खिडकी राहणार आहे. त्यामुळं तुम्हाला प्रीमियम भरण्याची झंझट त्या ठिकाणी संपणार आहे. ग्रामीण भागाला सुद्धा हा नियम लागू आहे. प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 97 अध्यक्ष महोदय, खरोखर बावनकुळे साहेबांनी महसूलमध्ये जे आमूलाग्र बदल केलेले आहेत आणि त्यामुळं या राज्यातल्या जनतेची होणारी पिळवणूक अनेक पटीनं अनेक ठिकाणी या महसूल खात्यामध्ये किंवा बिगरशिती करण्यामध्ये जो लागणारा वेळ आहे, अडवणूक आहे, छळवणूक आहे, या सगळ्यामधून अनेक चांगले निर्णय बावनकुळे साहेबांनी राज्याच्या हिताचे अगदी PT उषाच्या गतीनं त्यांनी PT उषापेक्षाही जास्त गतीनं त्यांनी निर्णय केलेले आहेत. फक्त या बिलाच्या बाहेर जाऊन बावनकुळे साहेब माझी एक विनंती आहे की असंच आपण मोजणी खात्यासाठी आपल्याला जे काय करता येईल, कारण हे मोजणी खातं आज माझी जमीन मोजली तर मला दुसऱ्याच्यात सारून देतं आणि त्यानं मोजली तर तिसऱ्याच्यात सारून देतं. माझ्या तालुक्यामध्ये 4600 केसेस आहेत कोर्टामध्ये आणि कुणाचीच जर पुन्हा त्या शेतकऱ्यानं पुन्हा मोजणी मागवली आणि अधिकारी बदलला तर तो अजून पुन्हा दुसरीकडेच मोजतो, दुसऱ्याच्यातच दाखवतो. ही अतिशय गंभीर बाब आहे. तर सॅटेलाईटच्या माध्यमातून एकदा हे राज्यातलं चित्र जसं आहे तसं स्वीकारा, कायदा करा, जे आहे तसं, कुणाला कमी असो जास्त असो. पण ही जी कोर्ट कचेरी आणि या शेतकऱ्यांची 40-40, 50-50, 70-70 वर्ष लोक या कोर्ट कचेऱ्या करतायत आणि मोजणीचा विषय हा अतिशय गंभीर आहे. फक्त माझी विनंती आहे बावनकुळे साहेब हे करतील आणि तुमचं सर्व विरोधी पक्षाच्या वतीनं खूप सारा अभिनंदन. महसूलमध्ये अनेक चांगले निर्णय घेतल्याबद्दल धन्यवाद. अध्यक्ष महोदय, श्री बावनकुळे साहेब हे दिवसेंदिवस प्रचंड लोकप्रियतेकडे चाललेले आहेत. माझे तर ते आवडतेच मंत्री आहेत. अध्यक्ष महोदय, अतिशय चांगला निर्णय झाला, याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो. आणि मला वाटतं की तुमचे एवढ्या वेगाने निर्णय होत आहेत, आमच्या जानकर साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे, की लोकांना अवघड वाटणारा महसूल कायदा किंवा महसूल विभाग हा अतिशय मुक्तपणाने लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध व्हायला लागला आहे. माझ्या मतदारसंघात आष्टा नावाचं एक गाव आहे, त्यात 4, 6, 9 असे नंबर आहेत. 1910 साली लोकांनी ते जमीन वाटप झालं, त्यांना शासकीय जमीन आहे. वेगवेगळी हस्तांतरं 10 सालापासून आत्तापर्यंत होत आहेत. आता त्यांना वर्ग 2चं वर्ग 1 करणं, ते रेग्युलराईज करणं, यासाठी मी आपल्याला अनेक वेळा निवेदनं दिलेली आहेत. मला आशा आहे की या कायद्यामुळे त्यांना बऱ्यापैकी रिलीफ मिळेल. जर आणखीन त्यांना रिलीफ पाहिजे असेल तर पुन्हा मी त्या भागातलं शिष्टमंडळ घेऊन, राजा एवढा दिलदार आणि उदार झालेला असताना यापूर्वी आम्ही त्या सूचना केलेल्या आहेत. पत्रही मी आपल्याला अनेक वेळा दिलेली आहेत. आपणही भेटून एकदा त्याच्यावर एक कायदा निरस्त एक GR रद्द केला. तर आता माझी विनंती आहे की आम्ही त्याबद्दल आपल्याला भेटू, पण आपल्या या कायद्यानं त्यांना बराचसा रिलीफ मिळेल अशी अपेक्षा आहे. आपण एक चांगला कायदा केला आणि लोकांच्या मनातले निर्णय ज्यावेळी माणूस घेतो त्यावेळी त्याची खुर्ची पुढं जाते. त्यामुळे आता मध्ये 3 खुर्च्या आहेत, त्या मधल्या 2 खुर्च्यांना फारसा अर्थ नाही, कारण तुमचा 1 नंबरलाच तुम्ही कधीही जाऊ शकाल, एवढी तुमची लोकप्रियता वाढो. आणि योगेश सागर यांना काही म्हणायचं असलं तरी राजकारणात असं कौतुक विरोधकांच्याकडून झालं तर लवकर प्रमोशन होतं. आमची भाषणं तुम्ही ऐकत नसला तरी वरचे ऐकतील आणि म्हणतील की आपल्या हा एक चांगला हिरा आपल्या पक्षात आहे. आणि योगेश सागर यांचा तर मी इतका हितचिंतक आहे की मला मगाशी असं वाटलं की योगेश सागर सामील झाले, फितूर झाले,
पण त्यांनी स्वतःच्या जागी जाऊन पुन्हा अतिशय चांगली भूमिका बजावली. त्यामुळे योगेश सागरांचं कौतुक केलं पाहिजे. पण मी पुन्हा एकदा महसूल मंत्र्यांचं अभिनंदन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय उत्तमराव जानकरजींनी सांगितलं, आपण आता मोजणी खात्यामध्ये आमूलाग्र बदल करतो आहे. आता आपण खाजगी सर्वेअरसुद्धा एम्पॅनलमेंट करतो आहे. खाजगी सर्वेक्षणाच्या माध्यमातून आपण खूप त्या ठिकाणी नवीन नवीन आधुनिकीकरण आणतो आहे, रोवर्स आणतो आहे. मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी नक्षा स्कीम येते आहे, स्वामित्व स्कीम येते आहे. त्यामुळे या राज्यातली संपूर्ण मोजणी पुन्हा एकदा करण्याचा आपला विचार आहे. खाजगी सर्वेअरलाही सुद्धा आता आपण कायद्यामध्ये त्यांना आता घेता येईल अशी नियम केलेला आहे आणि त्यांनी मोजणी करायची. आमच्या SLRनी DYSLRनी त्यांना मान्यता द्यायची, तपासून आणि त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर जो 1 महिना 2-2 महिने लागतात 15 दिवसाच्यामध्ये पुढच्या काळात तर आमचा विचार आहे आधी मोजणी, मग खरेदी खत आणि मग म्युटेशन. मोजणीशिवाय खरेदी खत करायचं नाही आणि खरेदी खत झाल्यावर म्युटेशन करायचं. पण हा काळ 15 दिवसावर आणण्याकरता आपल्याला अजून 3-4 महिने वेळ लागेल. आधुनिकीकरण आपण रोडच्या माध्यमातून आणलेलं आहे. आंध्रा कर्नाटकमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी जी सुलभता केली आहे की मोजणी केल्याशिवाय खरेदी खत करायचं नाही, मोजणी केल्याशिवाय वाटण्यात करायचं नाही, मोजणी केल्याशिवाय शेतकऱ्याच्या शेतीच्या कुठल्याही हस्तांतरणं याला मान्यता द्यायची नाही. हा जो आपण त्या ठिकाणी शहरी भागात ग्रामीण भागामध्ये फ्लॅट्स ओनर असतील किंवा त्या ठिकाणी शेती असेल याकरता आपण आधुनिकीकरण स्वीकारतो आहे. दुसरं या ठिकाणी जयंत पाटील साहेब, खरं तर वर्ग 2चं वर्ग 1 आष्ट्याचं 15 दिवसामध्ये आपल्याला त्याचे आदेश मिळणार आहेत आणि 15 दिवसामध्ये आष्ट्याचा क्लास 2 क्लास 1चा निर्णय. रिक्त जागेची आता आपण आकृतीबंध मंजूरच केला, पण त्या व्यतिरिक्त तेवढ्या रिक्त जागेमध्ये राज्याची 15 दिवसात मोजणी येणार नाही. ते तर आपण भरतोच आहे, आकृतीबंध नव्याने केला आहे. पण त्या व्यतिरिक्त खाजगी एम्पॅनलमेंट करून प्रत्येक जिल्ह्यामध्ये 10-15 एजन्सीज त्या ठिकाणी आणून आपण त्यांना SLR DYSLRच्या माध्यमातून मग त्याला सर्टिफाईड करून लवकरात लवकर मोजणी करण्याचाही आपण त्या ठिकाणी यंत्रणा उभी करतो आहे. म्हणजे जनतेला ऑनलाईन त्या ठिकाणी सर्व प्रक्रिया पूर्ण करायची आणि मोठ्या प्रमाणावर खाजगी ज्या मोठ्या मोठ्या कंपनीजला आंध्रा कर्नाटकमध्ये संपूर्ण मोजणी करण्याचे अधिकार दिले आणि मग मात्र त्याला सर्टिफिकेशन हे SLR आणि DYSLRने दिलं. हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं राज्याची मोजणी एकंदरीत झाली की आतापर्यंत जे क्लिष्ट राज्याच्या अडचणी आहेत त्या दूर होतील. मला असं वाटतं. या ठिकाणी आष्ट्याचं सांगितलं मी, आष्ट्याला 15 दिवसामध्ये क्लास 2 क्लास 1चे आदेश मिळतील आणि सर्व आष्ट्याचं जेवढं काही प्रॉपर्टीज आहे त्या क्लास 1मध्ये करण्याचा निर्णय आपण करू. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो की सभागृहाने एकमताने या बिलाला मान्यता दिली आहे. आपण या ठिकाणी मान्यता द्यावी अशी विनंती करतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 97 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत. होयचे एकमत. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 12, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत. होयचे एकमत. खंड 2 ते 12, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. विधेयक संमत करणे. मंत्री महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 97 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 97 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे.
प्रश्न असा आहे की सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 97 महाराष्ट्र जमीन महसूल संहिता दुसरी सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे एकमत. विधेयक संमत झाले. आणि अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्त्वाचं हा विधेयक आपण सर्वांनी एकमताने मंजूर केलं त्याबद्दल सन्माननीय सभागृहाचे आणि विधानसभेच्या सर्व सन्माननीय सदस्यांचे मी मनापासून आभार मानतो. महाराष्ट्रामध्ये मंत्री महोदय, महाराष्ट्रामध्ये एक लाजिरवाणी घटना आता काल घडली अध्यक्ष महाराज. थांबा, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. एक लाजिरवाणी घटना घडलेली आहे अध्यक्ष महाराज. आदिवासी आश्रमशाळांमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये ज्या मुली शिकतात, मग त्या महाविद्यालयीन असेल या माध्यमिक शिक्षणातल्या असतील, त्यांना UPT टेस्ट म्हणजे प्रेग्नन्सी टेस्ट करून जावं लागतं अध्यक्ष महाराज. राज्यामध्ये मागच्या काळातही आपला हा विषय आला होता सभागृहात अध्यक्ष महाराज. सरकारने धोरण स्वीकारलेलं होतं की असं कुठलंही कोण कृत्य करत असेल तर त्याच्यावर कारवाई करू अशा पद्धतीने सांगितलं होतं अध्यक्ष महाराज. या घटनेबद्दल मी आता सविस्तर या ठिकाणी बोलणार नाही अध्यक्ष महाराज. ही घटना लाजिरवाणी आहे. ही घटना पुन्हा घडू नये यासाठी सरकारने करायच्या उपाययोजना आहेत अध्यक्ष महाराज. आणि मला आपल्याकडून अपेक्षा अध्यक्ष महाराज की या घटनेची सखोल चौकशी अध्यक्ष महाराज. पुणे जिल्ह्यातील आदिवासी शासकीय वसतिगृहात राहणाऱ्या मुलींची ह्या तक्रारी आहेत अध्यक्ष महाराज. आणि म्हणून सरकारने याच्यावर निवेदन करावं ही अध्यक्ष महाराज माझी मागणी आहे. सरकारने निवेदन करावं. भयानक प्रकार आहे अध्यक्ष महाराज. होय अध्यक्ष महोदय. चर्चा. अध्यक्ष महोदय, मी माझी विनंती आहे की माझ्या पक्षाची एक 6 वाजता बैठक आहे. 5 मिनिटं मी बोलणार आहे, जास्त काही मुद्दे नाही आहेत, तर आपण मला परवानगी द्यावी. पण बोलतो माझ्यानंतर तुमचं येईल, लगेच जमत. अध्यक्ष महोदय, माझ्यानंतर येईलच तुमचं. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 105 अध्यक्ष महोदय, रुपये 3000 कोटी नाशिक कुंभमेळ्यासाठी देण्यात आलेले आहेत. मागच्या वेळी 1000 कोटी रुपये दिले. अध्यक्ष महोदय, कुंभमेळा करण्यासाठी कुणाचा विरोध नाही, पण 1800 झाडांची तोड करण्याचा हट्ट का चालू आहे हा प्रश्न लोकांच्या मनात यायला लागलाय. अध्यक्ष महोदय, साधुग्रामसाठी महानगरपालिकेची राखीव ठेवलेली 300 एकर जागा कुठं गेली, ते का नाही वापरात येत. अध्यक्ष महोदय, पर्यावरणाचा नाश करून कुंभमेळ्याचा आग्रह धरणं, कुंभमेळ्याच्यासाठी ही तपोवनांची झाडं तोडण्याचा आग्रह धरणं योग्य नाही. अध्यक्ष महोदय, आज बाब क्रमांक 113 मुंबई मेट्रो लाईन 3चं उद्घाटन नुकतंच झालं. अध्यक्ष महोदय, महालक्ष्मी आणि इतर स्थानकावर लिफ्टचं काम अजून अर्धवट आहे. साहित्य यंत्रणा तिथंच आहे. स्वरूप परिसर अतिशय अस्वच्छ आहे. मेट्रोसाठी अनेक रस्ते बंद केलेले होते, ते कधी सुरू करणार याचं उत्तरात द्यावं अध्यक्ष महोदय. बाब क्रमांक 114 मनपा क्षेत्रासाठी 1000 कोटी रुपयाची मागणी केलेली आहे. मागच्या पुरवणी मागण्यात 15000 कोटी दिलेले आहेत. अध्यक्ष महोदय, वैशिष्ट्य हे आहे की हे पैसे सत्तारूढ पक्षाकडेच जातात आणि यावेळी पण निवडणुकांच्यासाठीच या पैशाचा वापर होईल यात काही शंका नाही. अध्यक्ष महोदय, या सगळ्या बजेटमध्ये सभागृहाची मंजुरी घेत असताना हा मंजूर झालेला निधी काही प्रमाणात विरोधी पक्षालाही दिला पाहिजे असा या अध्यक्ष महोदय आपण यांना सरकारला सांगा. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 107 मध्ये नगरपालिकांना आर्थिक सहाय्य केलं जातं. अध्यक्ष महोदय, त्या बाबतीतही अनेक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठ्याचे मंत्री महोदय या ठिकाणी बसलेले आहेत. बाब क्रमांक 434 जलजीवन मिशनकडे अध्यक्ष महोदय 35,000 कोटी रुपयापेक्षा जास्त रकमेची प्रशासकीय मंजुरीची आणि 10,000 कोटी रुपयापेक्षा जास्त रकमेची सुधारित प्रशासकीय मान्यतेची अशी 45,000 कोटी रुपयाची जास्त रकमेची देयके प्रलंबित आहेत.
जलजीवन मिशनची 52,000 मंजूर कामापैकी 26,000 योजना पूर्ण आहेत. उर्वरित योजना निधीअभावी रखडल्या गेलेल्या आहेत. 2024 पर्यंत त्या पूर्ण होणं अपेक्षित होतं, पण अध्यक्ष महोदय आता केंद्र सरकारने हात वर केलेले आहेत. केंद्राने 2024 नंतर पुढचे पैसे देणं बंद करायचं ठरवलेलं आहे आणि आता ज्या 26-27,000 योजना राहिलेल्या आहेत त्या सगळ्या महाराष्ट्र सरकारलाच आता पैसे खर्च करावे लागणार आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, त्या प्रलंबित योजना कधी पूर्ण होणार, थकीत बिलाचं पेमेंट कधी करणार. माझ्या मतदारसंघात एक हर्षल पाटील म्हणून एका मुलाने आत्महत्या केली. तो सब कॉन्ट्रॅक्टर होता, पण पैसे मिळाले नाहीत म्हणून त्याने आत्महत्या केली. माझ्या मतदारसंघात वाळवे तालुक्यात भवानीनगर, लवणमाची, किल्ले मच्छिंद्रगड, उबालवाडी, बोरगाव, महादेववाडी, माणिकवाडी, ओझरडे, काकाचीवाडी, तुळजापूर, बागणी, ढवळी, कारंजवाडी, मिरजवाडी, गोटखिंडी, बावची, मसुचीवाडी, साटपेवाडी, ताकारी, दुधारी या सगळ्या योजना आणि मिरज तालुक्यात कसबे डिग्रस, मौजे डिग्रस, तुंग, साखराळे, कापूसखेड, नेरले, पेठ, शिगाव, कासेगाव, वाटेगाव या गावातील योजना निधी अभावी प्रलंबित आहेत किंवा त्यांचं काम वेगळ्या कारणाने प्रलंबित आहे. तर एकदा मंत्री महोदयांनी आढावा घ्यावा आणि लवकरात लवकर ह्या कामं पूर्ण करण्यासाठी संबंधितांना सूचना द्याव्यात. अध्यक्ष महोदय, कंत्राटदारांना शेवटचा 1 मिनिट, कंत्राटदारांना बिल मिळत नसल्याने ते आर्थिक संकटात सापडलेत. त्यामुळे शासनाकडे जमा SD, EMD, MDR परत करून ही रक्कम अंतिम बिलातून वजा करावी व निविदा प्रक्रियेत लोकवर्गणीची अटी नसताना बिलातून लोकवर्गणी कपात केली जाते ती तात्काळ बंद करावी अशी आमची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचाच मुद्दा आहे साहेब, शेवटचाच मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, अंदाजपत्रकात सुधारणा करून सर्व कामांना प्रशासकीय मान्यता द्यावी. कामाच्या मुदती वाढवल्यानंतर विम्याची समान मुदतवाढ मिळावी व नवा विमा कपात करू नये अशी देखील त्यांची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, माझी आपणाला विनंती आहे की या संदर्भात मंत्री महोदयांनी लवकरात लवकर काम करावं. अध्यक्ष महोदय, गृहनिर्माण विभागात देखील मलबारील फोर्जेट स्ट्रीट परिसरातील नामदेववाडी या गृह प्रकल्पाबद्दल भाषण मी मागं केलेलं होतं. मंत्री महोदयांनी त्याचा उत्तरात देखील उल्लेख केला नाही. लेखी उत्तर पण आले नाही. 20 वर्षे झाली त्यांना हक्काची घरे मिळाली नाहीत. परवा त्यांनी मोर्चा काढला होता. घरं दिली नाहीत त्या बिल्डरला काळ्या यादीत टाकायचे सोडून शासनाने त्याला झालेला 23 कोटी रुपयाचा विलंब शुल्क माफ करण्याचा प्रस्ताव केला. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये असे अनेक प्रकल्प आहेत जे कामचुकार बिल्डरमुळे रखडले आहेत. माझी मागणी आहे की असे किती SRA प्रकल्प आहेत जे पूर्णत्वाची मुदत संपूर्ण गेली आहेत त्याची सभागृहाला माहिती द्यावी व अशा बिल्डरांच्यावर कडक कारवाई करावी. अध्यक्ष महोदय, सन 2025-2026च्या पुरवणी मागण्यांवरील नगरविकास विभागावर पान क्रमांक 73 बाब क्रमांक 114 यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या विक्रोळी पूर्व विधानसभा क्षेत्रात येत असलेल्या टागोर नगर, कन्नमवार नगर या भागात गेल्या 50-60 वर्षापूर्वीच्या मलनिःसरण वाहिन्या तसेच जलवाहिन्या आहेत. त्यावेळी त्या ठिकाणी बैठा चाळी असल्याने त्याप्रमाणे मलनिःसरण वाहिन्यांची डिझायनिंग करण्यात आली होती. परंतु आता मोठ्या प्रमाणात चाळींचा पुनर्विकास झाल्याने व झपाट्याने नागरीकरण झाल्याने जुन्या मलनिःसरण वाहिन्या बदलण्याची अत्यंत आवश्यकता आहे. सद्यस्थितीमध्ये या मलनिःसरण वाहिन्यांमधून पावसाळ्यात ओव्हरफ्लो होऊन सांडपाणी रस्त्यावर येऊन आजूबाजूला प्रचंड दुर्गंधी पसरत आहे. नागरिकांचे आरोग्यावर परिणाम होत आहे. या संदर्भात मी सातत्याने संबंधित विभागाकडे पत्रव्यवहार, बैठका विधानसभेत उपस्थित करूनही अद्यापही कुठल्या प्रकारची कारवाई झालेली नाही. तरी मलनिःसरणाची झालेली दयनीय अवस्था पाहता तात्काळ त्या बदली करण्यात यावेत. कालिदासजी कोळंबकर. अहो, मी बोललोच नाही, मी अजून बोललोच नाही. मी अर्धा मिनिटं पण नाही बोलायचं काय. अरे 4 मिनिटं झाली. बोलू तर द्या. बोला. अजून एवढंच झालेलं आहे कंप्लीट. आम्हाला लवकर आता आम्ही जातो. बाब क्रमांक बोलून त्याच्यावर मुद्देसूद बोला आपण. आता त्याला काय अर्थ आहे? नाही, बरोबर नाही. मला हे कळत नाही की पक्षाला दिलेला वेळ पक्ष वाटून देईल ना, त्याच्यावर तुम्ही रेशनिंग करणं योग्य नाही. त्यांच्या पक्षाला जो वेळ दिलाय तो त्यांनी वाटावा. त्यामुळे तुम्ही आमचा वेळ रेशनिंग करणं हे कुठल्याही नियमात बसत नाही. आपण हे करू शकत नाही नियमाने देखील. तुम्ही आता मी
कोण किती बोललं अध्यक्ष महोदय, वेळ बघा, वेळ जी पक्षाला आपण दिलेली बसा. आहे, विरोधी पक्षाला निम्मा वेळ द्यायचा असतो, निम्मा वेळ सत्तारूढ पक्षाला, त्यात त्यांनी त्यांचे सर्व वेळेचं नियोजन केलेलं आहे, त्याप्रमाणेच या ठिकाणी संधी दे. लवकर बोला. 5 मिनिटं तरी द्या, 5 मिनिटं तरी द्या. आपण बोला. राऊत बोला. आपण तसेच टागोरनगर कन्नमनगर या भागात या भागामध्ये जलवाहिन्या सुद्धा अत्यंत जुन्या झाल्या असल्याने कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे ह्या जलवाहिन्या सुद्धा तात्काळ बदली करण्यात याव्या ही माझी सरकारला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, सूर्यानगर ही वस्ती अत्यंत डोंगराळ भागात असलेली वस्ती आहे. रहिवाशांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे. यापूर्वी या सभागृहामध्ये वारंवार मी लक्ष वेधले आहे, परंतु सूर्यानगरसाठी जलकुंभ बांधण्याबाबत निधीची तरतूद झालेली नाही. त्यामुळे पाणी पुरवठा समस्या अत्यंत भेडसावत आहे. याकरिता तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा ही माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय आहे. सदर रस्त्याबाबत मी प्रश्न, कपात सूचना, पत्रव्यवहार केला. अधिकारी फक्त पाहणी आणि चौकशीच्या पलीकडे प्रत्यक्षात कामास सुरुवात करताना दिसत नाहीत. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील हिरे मार्ग, स्वामीनारायण मार्ग, टागोरनगर, पगारे मार्ग, टागोरनगर, राम हजारे मार्ग, परेश पारकर मार्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, तसेच आबा हरियाणे मार्ग, टागोरनगर रस्ता ह्या रस्त्यांची नादुरुस्त असल्यामुळे पावसाळ्यात नागरिकांना चिखलातून वाट काढत जावे लागते. सदर रस्ते अत्यंत महत्त्वाचे असल्याने तात्काळ दुरुस्ती करण्यासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, गृहनिर्माण विभाग क्रमांक 277, पान क्रमांक 179 यात माझ्या मतदारसंघामध्ये कन्नमा टागोर या भागात मोठ्या प्रमाणात इमारतीचा पुनर्विकास सुरू आहे. त्यापैकी बहुतेक इमारतींना VP कोटा पुरवठा मिळाला, परंतु काही बिल्डिंग ज्या CRZ मध्ये आहेत यांना प्रोरोटा आणि प्रोरोटा. अध्यक्ष महोदय, अधिवेशनात अध्यक्ष महोदय कन्क्लूड करा आता. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती मी चर्चा करण्यासाठी, पुरवणी मागण्यावरती चर्चा करण्यासाठी थांबतो बाबा. त्यांना पुनर्विकासात परवानगी द्यावी असे MCZने न्यायालयात निर्देश दिले आहेत. त्याकरता कन्नमा टागोरनगर येथील वंचित इमारतींना VP कोटा व पुरवठा मिळण्याबाबत तात्काळ कारवाई करावी. कोळंबकरजी. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यावरती नगर विकास विभाग, गृहनिर्माण विभागावरती मी चर्चा करण्यासाठी उभा आहे. बाब कमाम 114 आणि 276. साहेब, अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे मुंबई शहरातील झोपडपट्टीचा जो प्रश्न आहे. आज भयानक परिस्थिती आहे मुंबई शहरामध्ये. माझं एक पांजळ मत आहे की धारावी मतदारसंघामध्ये 663 एकर जमीन आहे आणि ह्या जमिनीवरती शासनाने अडाणींना डेव्हलपमेंट करण्यासाठी दिलं. ज्या पद्धतीने त्यांना ज्या फॅसिलिटी तिथे देण्यात आल्या आहेत त्या पद्धतीने मुंबईतील इतर ठिकाणी सुद्धा द्या अशी माझी मागणी आहे. माझं कोरबा मिठागर मी डेव्हलप करतोय साहेब. आज नाही म्हणते 24 एकरची जमीन आहे आणि त्या 24 एकर जमिनीमध्ये आज नाही म्हणते 4,500 झोपड्या आहेत तिथे. त्यांना पण त्यांना फॅसिलिटी ह्या मताचा मी आहे. ती पण जनताच आहे आणि बहुतेक बाबासाहेबांचे अन्वय यश साहेब. म्हणून माझी आपणाला विनंती आहे की ह्या बाबतीमध्ये आपण हे करा, मदत करा अशी माझी देवेंद्रजींना आणि एकनाथ शिंदेना माझी विनंती आहे. मुंबईतील गिरण्यांचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे साहेब. माझ्या स्प्रिंग मिलच्या बाबतीमध्ये देवेंद्रजींना मी विनंती करून 180 कार्पेटमध्ये 648 कुटुंब राहत होती आणि 648 कुटुंबामध्ये आज एवढी वर्ष आम्ही काढतो. मी पण तिथेच होतो. या महाराष्ट्राचा
नगरविकास मिनिस्टर असताना सुद्धा 180 कार्पेटमध्ये मी राहत होतो. माझे वडील बॉम्बे बँकमध्ये टाईम ऑफिसर होते आणि अशा परिस्थितीमध्ये देवेंद्रजीने ते इनोसी दिली. आज मुंबईतील 24 गिरण्यांच्या चाळी आहेत. 1982 गिरणी संप झाल्यानंतर सर्व गिरण्या बंद झाल्यात. गिरण्यांच्या आधीच्या शासनाने गिरण्यांच्या मालक लोकांना एवढ्या फॅसिलिटी दिल्या, त्याच फॅसिलिटी इतर ठिकाणी पण द्याव्या ही माझी विनंती आहे. आज स्प्रिंग मिलचं 648 कुटुंबांचं डेव्हलपमेंट साहेब चालू झालं आहे आणि देवेंद्रजी साहेबांनी ती इनोसी दिली आहे. 180 कार्पेटमध्ये आम्ही राहत होतो. आता आम्हाला 300 कार्पेट मिळणार होतं. नंतर मी देवेंद्रजींना जाऊन सांगतो, साहेब 180 कार्पेट बीडी चाळीची जनता राहत होती, ती 500 कार्पेटमध्ये राहते. मग आम्ही 180 कार्पेटमध्ये राहत होतो, आम्हाला वाढवून त्या 300 कार्पेट मिनिमम मिळतं. साहेबांनी 405 दिलं. 405 साहेबांनी वाढवलं. परंतु साहेबांना मी एवढं सांगितलं, बीडी चाळीला 500 कार्पेट आणि आम्हाला 300 कार्पेट, 405 का? त्यावेळी साहेबांनी एवढं सांगितलं, करिदास ते शासन करते बीडी चाळीचं डेव्हलपमेंट आणि तुझं डेव्हलपमेंट प्रायव्हेट बॉम्बे बँकचा मालक डेव्हलप करतो असं सांगितलं. आणि साहेब अशी परिस्थिती झाली, मी ते साहेबांची अडचण समजू शकली. नाही तर आमचे विरोधक आहेत बोंब मागायला. विरोधकांना बोंब मागायशिवाय दुसरं कामच नाही, कारण ते टिकायला पाहिजे ना. माझे मित्र आहेत विरोधक, असं काही नाही आहे. जे आहे ते आहे, त्यांना विरोध केलाच पाहिजे. नाही विरोध केला तर ते टिकू शकत नाहीत. जे सत्य आहे ते सत्य आहे. नाही अशा परिस्थितीत देवेंद्रजींनी मला सांगितलं, मी ते मान्य केलं. परंतु आज माझी एक विनंती आहे साहेब, अध्यक्ष महोदय, NTCच्या एकूण नाही म्हणतं मुंबईमध्ये एकूण 14 चाळी आहे NTCच्या. आज 100 वर्षाच्या जुन्या चाळी झाल्या साहेब, कधी कोसळतील आणि उद्या काय कमी जास्त झालं तर मी बदनाम होईन आणि माझं शासन बदनाम होईल. म्हणून असीम गुप्ता साहेबांना मी विनंती केली, त्यांनी एक जॉईंट मीटिंग घेऊन असीम गुप्ता साहेबांनी GR पण काढण्याचा प्रयत्न केला आणि तो GR मध्ये 405 ते देत आहेत. आणि हे डेव्हलप कोण करतायत? म्हाडा. माझे देवेंद्रजींना तोच शब्द मी आज त्यांना आठवतोय की साहेब तुम्ही त्यावेळी मला शब्द दिला होता, शासन करत असेल तर मी 500 कार्पेट देईन. आता शासनच करते साहेब, आता तुम्ही 500 कार्पेट द्या. आणि अशा पद्धतीने हे करत असताना मुंबईतील अत्यंत महत्त्वाचा एक प्रश्न आहे साहेब, RTOचा. एवढी ट्रॅफिक मुंबई शहरामध्ये आज आहे साहेब, भयानक. तुम्ही संध्याकाळच्या या मुंबईमध्ये फिरू शकणार ना, अशी भयानक मुंबई शहराची परिस्थिती आहे. एका ठिकाणी कुठे जायचं तर 3-3 तास आपण ट्रॅफिकमध्ये असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये माझी एक विनंती आहे, आता मुंबईचं माझा स्प्रिंग मिलचं डेव्हलपमेंट चालू आहे. आज स्प्रिंग मिलच्या डेव्हलपमेंटला तिथे पार्किंग प्लॅनिंग पास झालं आहे. 4 चाकी गाड्यांना प्लॅनिंग तिथे दिलं आहे. परंतु गिरणी कामगार भाग आहे तो, त्या भागामध्ये 4 चाकी गाड्यांपेक्षा 2 चाकी गाड्या जास्त. त्या माझ्या 648 कुटुंबांमध्ये 800 मोटरसायकली आहेत साहेब. ठेवायच्या कुठे साहेब? त्या कॉमनमध्ये आपण ठेवण्याचा प्रयत्न करतो. परिस्थिती उद्या कधी फायर ब्रिगेडची गाडी आली, एखादी ॲम्ब्युलन्स आणाय त्या पॅसेज म्हणून आतमध्ये आणू शकत ना, अशी भयानक परिस्थिती होते. अशा वेळी माझी विनंती आहे साहेब तुम्हाला, ह्या 800 गाड्यांना सुद्धा तिथे पार्किंग मिळाली पाहिजे. असीम गुप्ता साहेब द्यायला पण शासनाची ऑर्डर गेली पाहिजे. एकनाथ शिंदे साहेब देतो म्हणून सांगतायत, आज पण सकाळी मला सांगतं करिदास ते निवेदन घेऊन मी करून देतो. आणि अशा पद्धतीने काही छोटी मोठी कामं आहेत. हा गिरणी कामगारांना कॉर्पस फंड कोण देणार? इतर ठिकाणी कॉर्पस फंड आपण देतोय. आणि ह्या डेव्हलपमेंट करत असताना विभागातील गिरणी कामगारांच्या एरियामध्ये
अनेक फॅसिलिटी गव्हर्नमेंटने दिल्यात त्यांना, अनेक बेनिफिट दिले आहेत. पण ज्यावेळी गिरणी कामगारांच्या चाळी उभ्या करतात, 22 माळ्याचे टावर 3 होतात माझ्याजवळ, त्यांना कॉर्पस फंड नको. कॉर्पस फंडाची मी मागणी केली आहे. शिंदे साहेब देवेंद्रजी साहेबांना पत्र देऊन प्लीज कन्सिडर म्हणून साहेबांनी ऑर्डर दिली आहे. परंतु अजून ते काम शिंदे साहेब अजून करतो म्हणून सांगतायत, नाही म्हणत नाहीत कोण. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, ह्या गिरणी कामगारांना आपण अध्यक्ष आहात, आपण नागपूरच्या आहात आणि मला तुम्ही न्याय द्या अशी अपेक्षा करून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो. संजय गायकवाड. अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागाच्या शेवटचा मुद्दा माझा विनंती आहे, शेवटचा मुद्दा 2 मिनिटं बोला. मुंबईतील पोलीस हाऊसिंगच्या बाबतीमध्ये देवेंद्र साहेबांनी मला शब्द दिला, पोलीस हाऊसिंग कागदास मी करणार. का कुठे? कारण परिस्थिती एवढंच सांगतो साहेब, हे IPS IAS ऑफिसर, माझं जरा ऐकून घ्या 2 मिनिटं, शेवटचा मुद्दा. IPS IAS ऑफिसर साहेब या पोलीस हाऊसिंगला विरोध करतात असं माझ्या कानावरती आलंय. कारण IPS IAS ऑफिसर लोकांनी कुराब्यापासून जीवपर्यंत मोक्याच्या जागा होत्या, ह्या मोक्याच्या जागांमध्ये हे राहतात आनंदात. मी ह्या मताचा आहे, त्यांची पण बायका मग सुखी राहिली पाहिजे, आनंदित राहिली पाहिजे. तसं ज्यांच्या खांद्यावरती उभे राहून तुम्ही हे संपूर्ण मुंबई शहराचं महाराष्ट्राचं ॲडमिनिस्ट्रेशन सांभाळता, तो माझा पोलीस सुद्धा सुखी राहायला पाहिजे. आणि अशा पद्धतीने त्यांना का अडवतात? IPS ऑफिसर नवीन भरती होणार नाही, हे काय तर पोलीस भरती झाल्यानंतर त्यांना कुठे द्यायचं? मग IPS ऑफिसर भरती झाल्या नवीन भरती करणार नाही, हेच राहणार तिथे एवढी वर्ष. म्हणजे कुठेतरी खो गाळण्याचा प्रयत्न होतोय. माझे त्यांना विनंती आहे, तुमची बायका पुरं सुखी राहिली पाहिजे, हा मताचा मी आहे. आणि भविष्यामध्ये माझा पोलीस बांधव सुद्धा सुखी राहायला पाहिजे. देवेंद्रजींनी शब्द दिलाय की ह्या बाबतीमध्ये संजय गायकवाड मी निर्णय घेईन आणि पोलिसांना मी हक्काची घरं देईन असा त्यांचा शब्द आहे. आणि त्या एकदा शब्द दिल्यानंतर देवेंद्रजी कधी पाठी हटत नाही, एवढं सांगून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यांनी जे सुचवले नंतर अध्यक्ष महोदय, बोला. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर बाब सभागृहाच्या समोर मी मांडतोय. अध्यक्ष महोदय, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे हा नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग, या मार्गावर आता आदरणीय राज्याचे महत्वाचे नेते आणि नागपूरचे खरं तर ते रहिवासी आहेत, सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब इथं संवेदनशील मंत्री इथं बसलेले सभागृहात, म्हणून मी हे निवेदन करतोय. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे काही व्हिडिओ आता आलेले आहेत. या संपूर्ण असलेल्या महामार्गावर, समृद्धी महामार्गावर, जो महामार्ग प्रगती आणि आधुनिक पायाभूत सुविधासाठी आता प्रतीक मानलं जातं, याच्यावर संपूर्ण चांगल्या पद्धतीचा प्रवास लोक करतात. परंतु दुर्दैवाने मला सांगावं लागतंय की रात्रीच्या 1 वाजल्यापासून तर पहाटे 4 वाजेपर्यंत काही टीम अशा आलेल्या आहेत की ज्या जीप गाड्या घेऊन दगडफेक पहिल्यांदा करतात, तलवारी, बंदुका, लोखंडी रॉड, चाकू यांचा घातक शस्त्राचा हल्ल्याने त्यांना धमकावून त्यांच्या जवळचे पैसे, त्यांच्या जवळच्या वस्तू, त्यांच्या जवळचे दागिने हे सर्व लुटण्याचा प्रकार चालू आहे. अनेक वेळेला त्या महामार्गावरचे पोलीस नाहीत, महामार्गाच्या पोलिसांना भेटायला गेले तर ते म्हणतात की नागपूर पोलीस स्टेशनला तुम्ही जा. नागपूर पोलीस स्टेशन वाले म्हणतात की हा महामार्गाचा विषय आहे, हा विषय तुम्ही आमच्याकडे आणायचा नाही. जनता प्रवासी हातबल झालेली आहे. माझ्याकडे CCTV आहे, ते आम्ही आपल्याला आणून देतो. आणि आपण आज संध्याकाळी ह्या सभागृह संपल्यानंतर आपण रिप्लाय सुद्धा द्या आणि या बाबतीमध्ये आपण आश्वस्त करा की या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या असलेल्या नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर एकही सशस्त्र दरोडा पडणार नाही. आपल्या सर्वांची जोखीम आहे. सभागृह चालू आहे
अध्यक्षांनी याची नोंद घ्यावी आणि रिप्लाय द्यावा अशी माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माननीय या ठिकाणी जो पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आली आहे, निश्चितपणे शासन आजच्या आज याच्यावर कारवाई करेल. अध्यक्ष महोदय, नगर विकास विभाग बाब क्रमांक 109, 114, 105, 106, 107 आणि पृष्ठ क्रमांक 63, 68, 69, 70 आणि 73 माझ्या बुलढाणा नगरपालिकेला सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या कार्यकाळात जवळपास 911 कोटी रुपयाचा निधी देऊन शहराचा नक्षा बदलण्यामध्ये त्या ठिकाणी मदत केली. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आतासुद्धा बुलढाणा नगरपालिकेमध्ये बऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये कर्मचारी या ठिकाणी नसल्यामुळे कामकाज करायला अडचण जाते. मेन जेवढ्या काही पोस्ट आहेत त्या सगळ्या व्हॅकंट आहेत, खालच्या पोस्ट व्हॅकंट आहेत, सफाई कामगार पण कमी आहेत. तर त्याचा भरणा त्या ठिकाणी करण्यात यावा. ही सगळी मोठ्या प्रमाणात कामं करत असताना त्याचं टेक्निकल सँक्शन घेताना जीवन प्राधिकरणाकडे किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे जावं लागतं आणि त्यांना 1.5% रक्कम आपल्याला भरावं लागते. 1000 कोटीच्या अगेन जर केलं तर कमीत कमी 150 कोटी रुपये हे 15 कोटी रुपये नगरपालिकेला द्यावं लागले. त्याच्यामुळे नगर मोठं नुकसान होतं. तर या संदर्भामध्ये जिल्हा अधिकारी लेवलवर किंवा DMAच्या ऑफिसमध्ये एक त्या ठिकाणचा टेक्निकल सँक्शन करणारा अधिकारी याची स्पेशल केवळ महाराष्ट्रातल्या नगरपालिकांकरता नेमणूक करावी, जेणेकरून नगरपालिकांचा पैसा वाचेल आणि वेळी त्या ठिकाणी वाचणारे. अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागामार्फत स्वच्छता मिशनांतर्गत बुलढाणा नगरपालिकेला घनकचरा व्यवस्थापनाकरता एक प्रकल्प देण्याची मागणीसुद्धा मी या ठिकाणी करत आहे. पाणी पुरवठा योजना आमची मंजूर झाली. इलेक्ट्रिक बिल दर वर्षाला वर्षाला 2.5 कोटी भरावं लागतं. त्याच्यामुळे ती सौरवर घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. सौरचं अर्धं काम त्या ठिकाणी पूर्ण झालं. उर्वरित कामाकरता निधीची आवश्यकता आहे. ते जर झालं तर नगरपालिकेला मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बिलाचा भरण्याचा जो ताण येतो तो येणार नाही. अध्यक्ष महोदय, बुलढाणा शहरामध्ये नगरोत्थान योजनेअंतर्गत विशेष वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये निधी त्या ठिकाणी देण्यात आला. अध्यक्ष महोदय, 1 मिनिटांनी झाला मला 1 मिनिट म्हणजे 1 मिनिट पण नाही झाला मला बोलायला. बोला, पुन्हा बोलू द्या ना जरा. 1 मिनिट पण नाही झाला बोलायला मला. संजय बबनराव बोला. आम्ही आधीपासून सांगतो की 1 घंटा तुम्ही त्यांना बोलत होता, त्यांना आवडत नाही आणि आम्ही मानावर बसलो की तुम्ही 1 मिनिटामध्ये आम्हाला गप्प बसवता. नगरोत्थान आणि वैशिष्ट्यपूर्ण योजनांच्या माध्यमातून जी कामं झाली पण त्याच्या देयकाची रक्कम अजून शासनाकडे देणं बाकी आहे. ती देण्यात यावी. त्याचबरोबर 15वा वित्त आयोगाचं अनुदान गेल्या 23 आणि 24चं अ वर्ग नगरपालिका, ब वर्ग नगरपालिका, क वर्ग नगरपालिका या कोणत्याही नगरपालिकेला हे केंद्राचं अनुदान या ठिकाणी आलेलं नाही आहे. त्यामुळं त्याचा पाठपुरावा करून तो निधी नगरपालिकेला मिळवून देण्यासंदर्भात शासनाने प्रयत्न या ठिकाणी करायचे. नगरपालिका बुलढाणा शहराची हद्द 1995 साली वाढली. त्यामधल्या ज्या काही निवडणूक आयोगाच्या अडचणी होत्या ना, ग्राम विकास विभागाचा GR होता तो मी बदलला, परंतु अजूनही त्याची घोषणा त्या ठिकाणी होत नाही. ती करण्यासंदर्भात संबंधितांना आदेश शासनाने या ठिकाणी देण्यात यावे. भूमिगत भुयारी गटार योजनेसह येळगाव पर्यटनाचा वैशिष्ट्यपूर्णचा निधीसुद्धा शासनाने त्या ठिकाणी रिलीज करावा. पाणी पुरवठ्याची बाब क्रमांक 276, 277, 432, 434 आणि पान क्रमांक 177, 178, 301, 302 बुलढाणा जिल्ह्यातल्या जेवढ्या पाणी पुरवठ्याच्या योजना गुलाबराव पाटील साहेबांच्या खात्याच्या मार्फत जवळपास झाल्या. माझ्या मतदारसंघात 165 पैकी 144 योजना पूर्ण त्या ठिकाणी झाल्या. पण ह्या योजना चालवण्याकरता टॅक्स जो नागरिक भरतात तो नागरिक टॅक्स भरत नाही. पर्यायाने MSCB सारखा लाईन कट करते आणि त्या योजना पुढे बंद पडतात. आणि म्हणून ह्या सगळ्या योजना सर्व्हर जर भविष्यात घेतल्या गेल्या तर हा टॅक्स वसुलीचा विषय हा थांबून जाईल आणि त्या योजना बंद पडणार नाहीत. शिवाय पाणी पुरवठ्याच्या योजना चालवण्यासाठी जल जीवन मिशन कार्यक्रम अंतर्गत बऱ्याच प्रादेशिक योजनांचे कामं चालू आहेत. त्या पूर्ण झाल्यानंतर आपण शिखर समिती तयार करून शिखर समितीमार्फत योजना चालवावी असे शासनाचे धोरण आहे. परंतु शिखर समितीमार्फत योजना चालवणे शक्य नाही. त्यामुळे प्रादेशिक योजना या शासनाच्या मार्फतच चालवण्यात याव्या अशा प्रकारचा देखील निर्णय शासनाने या ठिकाणी घ्यावा. शेवटचा अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजना गृहनिर्माण विभाग बाब क्रमांक 276 आणि 277 पृष्ठ क्रमांक 177 आणि 178 प्रधानमंत्री आवास योजना घरकुल योजना पार्ट 2
या योजनेची शासनाचा हिस्सा महाराष्ट्र सरकारचा 1 लाख, केंद्राचा 1.5 लाख, यामध्ये घरांचं बांधकाम होत नाही. अध्यक्ष महोदय, आमच्या घरात आम्ही टॉयलेट बांधतो तर आम्हाला टॉयलेट बांधायला 10-10 लाख लागतात आणि आम्ही घरकुल बांधताना अडीच लाखाची अपेक्षा करतो. सिमेंटचे भाव वाढलेत, रेतीचे भाव वाढलेत, मिस्त्रीचे भाव वाढलेत, एवढ्यामध्ये घरकुल होत नाही आणि त्याच्यामुळे शासनाने आपला हिस्सा त्याच्यामध्ये आणखी 1 लाखाचा वाढवावा व त्याची रक्कम 2.5 लाखावरनं 3-3.5 लाखापर्यंत न्यावी, ही माझी या ठिकाणची मागणी आहे. आणि आमच्या शहरामध्ये भिलवाडा, कैकाडीपुरा, मातंगवाडा, आंबेडकर नगर, शिवाजीनगर, इंद्रनगर, भीमनगर, क्रांतीनगर, संभाजीनगर, इक्बालनगर, मिलिंदनगर, सैतुलनगर, सर्व झोपडपट्ट्यांमध्ये आम्ही घरकुलांचा बांधण्याचं आम्ही नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचे सुद्धा घरकुलं मंजूर करण्यात यावे, हीच मागणी मी या निमित्तानं आपल्यासोबत करत आहे. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा स्वच्छता विभागाच्या बाब क्रमांक 334, बाब क्रमांक 432 या विषयावर बोलण्यासाठी अध्यक्ष महोदय मी उभा आहे. जालना जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय जलजीवन मिशन मार्फत मोठ्या प्रमाणावर कामं चालू आहेत. माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की जलजीवन मिशनमध्ये जी कामं हाती घेण्यात आलेली आहेत तर पाण्याच्या विहिरीपासून ते पाण्याच्या टाकीपर्यंत हायड्रोलिक टेस्ट करणं आवश्यक आहे. जिथं हायड्रोलिक टेस्ट होईल ती योजना 25 वर्षे चालेल, 50 वर्षे चालेल. कारण क्वालिटी आणि दर्जा घ्यायचा असेल तर हायड्रोलिक टेस्ट करणं अध्यक्ष महोदय खूप आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये इस्रायलच्या धर्तीवरची वॉटरग्रीड आहे अध्यक्ष महोदय, आणि जीवन प्राधिकरण, पाणी पुरवठा विभाग, नगरविकास विभाग आणि ग्रामविकास विभाग 3 खात्यानं मिळून बोर्डाच्या मीटिंगमध्ये ठराव घेतलेला आहे की ही योजना जीवन प्राधिकरण आणि जिल्हा परिषदेने चालवायची आहे. अध्यक्ष महोदय, या योजनेचं काम जे आहे ते 40% काम बाकी आहे. मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी संगनमत करून उपअभियंता, कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता यांनी संगनमत करून फायनल बिल उचललं आहे 26 कोटी रुपये आणि 30% काम बाकी आहे. ही योजना खरं तर 1 वर्ष ट्रायल चालवायची आहे. 300 गावं आहेत, 300 गावापैकी 100 गावात पाणी पोहोचलं, 200 गावात अद्यापपर्यंत पाणीच पोहोचलं नाही, तरी फायनल बिल देण्यात आलेलं अध्यक्ष महोदय. या 5 अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हे 26 कोटी, मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की या लोकांनी अपार केला, 26 कोटी रुपयाचे बिलं उचलले. ट्रायल बेसवर 1 वर्ष योजना चालवायची होती, पुढचे 3 वर्ष कॉन्ट्रॅक्टरने योजना चालवायची होती. मात्र कॉन्ट्रॅक्टरला या अधिकाऱ्यांनी 40% काम शिल्लक राहिलेलं असताना फायनल बिलं दिली आहेत. मंत्री महोदय, आपण धाडसी निर्णय घेतला, यांच्यावर कारवाई केली, हे निलंबित झाले. पण या 26 कोटीचं काय आणि राहिलेल्या कामाचं काय? 40% काम बाकी आहे. यांच्या सातबारावर किंवा यांच्या मालमत्तेवर बोजा टाकला पाहिजे, कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि राहिलेलं 40% काम अध्यक्ष महोदय केलं पाहिजे. 500 कोटी रुपयाची ही इस्रायलच्या धर्तीवरची तंत्रज्ञानाची ग्रीड आहे आणि 4 महिन्यापासून पाणी बंद आहे. फायनल बिल उचलल्यामुळं पुढचं काम कॉन्ट्रॅक्टर करत नाही आणि फिल्टरचं जे पाणी आहे 300 गावाचं, 5 लाख लोकांचं पाणी आहे, हे पाणी बंद आहे. आपण तातडीनं याची एक मीटिंग लावून संबंधितांना सूचना द्याव्यात आणि जे 5 लोक डिव्हिजनच सस्पेंड झालं, ते 26 कोटीचा भ्रष्टाचार केला, तर त्या ठिकाणी मी आपल्याला पत्र दिलं आहे, आपल्याशी भेटलो. कार्यकारी अभियंता आणि 3 उपअभियंता आम्हाला देण्यात यावे आणि योजना सुरळीत चालू करण्यासाठी आपण सहकार्य करावं. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारचं जे काही स्वच्छ भारत अभियान आहे, या स्वच्छ भारत अभियानामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीला कचरा उचलण्यासाठीचे रिक्षा असतील, डस्टबिन असेल, ही जी काही अध्यक्ष महोदय केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून निधी पुरवला जातो आणि त्या ग्रामपंचायतीनं त्याचं टेंडर करायचं किंवा ती खरेदी ग्रामपंचायतीनं करायची. मात्र कोणीतरी सुपीक MD आले आणि त्यांच्या डोक्यातून जे ग्रामपंचायतीनं खरेदी करायची त्याचे अधिकारी या महोदयांनी काढून घेतले MDंनी
आणि स्वतःच खरेदी करून टाकली त्याची. म्हणजे फडा घ्यायचा, डस्टबिन घ्यायचं, जे कचरा उचलायचा रिक्षा घ्यायचा, तिथूनच ते MD खरेदी करतात. आणि म्हणून मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की जे ग्रामपंचायतीचे अधिकार आहेत, जे जिल्हा परिषदेचे अधिकार आहेत, त्या अधिकारामध्ये स्वच्छता अभियानाला जे केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा मोठा निधी आहे, मोदीजींचं जे स्वप्न आहे की गावं सुंदर झाली पाहिजेत, गावं स्वच्छ झाली पाहिजेत, प्रत्येक गावाला घनकचरा प्रकल्पासाठी केंद्र सरकार पैसे देत आहे. जे स्वच्छतागृह आहेत, महाराष्ट्रात 1 कोटी स्वच्छतागृह बांधले मी मंत्री असताना. तर महोदय, यामध्ये जो मैला साचलेला असतो सिप्टीस टँकमध्ये, तर हा मैला टँकरद्वारे उचलायचा आहे आणि गायरानामध्ये तालुक्याच्या ठिकाणी प्रोजेक्ट बनवायचा आहे. सांडपाणी प्रक्रिया सिवेज ट्रीटमेंट या प्लॅनसाठी केंद्राचा निधी आहे. या संदर्भात मंत्री महोदयांना मला विनंती करायची आहे की हा पैसा उपलब्ध झालेला आहे. वर्षभरापासून याच्या प्रक्रिया जरा थांबलेल्या आहेत. मंत्री महोदयांनी या दोन्ही विषयावरती एक बैठक घेणं आवश्यक आहे. तशा प्रकारचं पत्र माननीय मंत्री गुलाबराव पाटील साहेबांना दिलेलं आहे. अधिवेशन काळात एक बैठक घ्यावी. शेवटचा पॉइंटेड मुद्दा आहे. नगर विकास विभागाच्या बाब क्रमांक 114 परतूर शहरातील गरिबांना घरं देण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये निधी मंजूर करून पैसा उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, परतूर शहरात नगरपालिकेला म्हाडाची घरकुल योजना 400 घरं मंजूर केली होती. शासनानं 400 घरं मंजूर केली होती. हे घरं बांधायच्या, तिथं राहायला जायचं आतच पडली. स्लॅब वाकले, संडास चेकअप झाले, दरवाजे तुटले आणि स्लॅब खाली कोसळले. एकही माणूस, एकही लाभार्थी 400 घरामध्ये तिथं राहायला जाऊ शकला नाही. नगरपालिकेचे CO आणि कॉन्ट्रॅक्टर, अकोल्याचे जे रामदेव बाबा ट्रस्ट आहे अग्रवाल, या गुत्तेदारानं बोगस काम केलेलं आहे. 16 कोटी रुपये उचललेले आहेत. एकही घरकुल म्हाडाचं लोकांना तिथं राहण्यासाठी मिळालं नाही. हे 400 घराची जी यादी आहे, यांना एक स्वतंत्र प्रोजेक्ट करून नगरविकास मंत्री महोदयांनी 400 नवीन म्हाडाची घरं मंजूर करून द्यावीत. अध्यक्ष महोदय, परतूर शहरातील क्रीडा संकुल 15 कोटी रुपये खर्च करून पूर्ण करण्यासाठी निधी देणं आवश्यक आहे. 80% काम झालेलं आहे अध्यक्ष महोदय, आणि 80% काम होऊन आता ते काम 1 वर्षभरापासून बंद आहे. तर अध्यक्ष महोदय, 15 कोटीतले 5 कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरला मिळाले आणि बाकीचे पैसे न मिळाल्यामुळं अध्यक्ष महोदय 10 कोटीचा निधी न मिळाल्यामुळं आता तो प्रोजेक्ट जो आहे तो क्रीडा संकुल तो तसाच प्रोजेक्ट पडलेला आहे. सांडपाणी व्यवस्थापनला मी मंत्री असताना अध्यक्ष महोदय 45 कोटी रुपये दिले, पैसे खर्च झाले. मात्र सांडपाणी व्यवस्थापनचा प्रकल्प जो आहे, एक टोपलंभर मैला किंवा टोपलंभर सांडपाणी या ट्रीटमेंट प्लान मध्ये गेलेलं नाहीये. 45 कोटी रुपये शासनाचे वाया गेलेले आहेत. लोणीकर साहेब, फक्त मुद्दे एकच पॉइंटेड प्रश्न आहे. एकच, प्रत्येकाला 1, 2, 3 मिनिटं तर मिळाले पाहिजे. अध्यक्ष महोदय 1-1 तास बोलले इकडचे लोक. नाही, 1-1 तास बोलले इकडचे. माझ्या अगोदर बोलले असतील. आता नियम बसू का तुम्ही म्हणता असलं तर बसू. नाही, 2 2च मिनिटं देत नाहीये. इकडचे लोक 1-1 तास बोलले. हो, असं काय बोलता? एक पॉइंटेड मुद्दा आहे. तुम्ही खाली बसा, अध्यक्ष सांगतील ना. तुम्ही बसा खाली. लोणीकर साहेब काय बोलता? सन्माननीय लोणीकर साहेब, संपवा तुमचं, संपवा लवकर, संपवा. तुम्ही मला डिस्टर्ब करू नका. मी अध्यक्षांना बोलतो. अध्यक्षाकडे बघून बोला. लोणीकर साहेब इकडे बघून, इकडे बघून बोला. शेवटी सांडपाणी व्यवस्थापनला शासनानं 45 कोटी रुपये दिले. नगरपालिकेनं ते पैसे खाऊन टाकले. तुम्ही 1-2 मिनिटातच बेल वाजवायला लागले. आम्हाला थोडं तरी बोलू द्या. एक तर अधिवेशन कमी कालावधी आहे. अध्यक्ष महोदय, शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या योजनेला 56 कोटी रुपयाचा निधी दिला होता. मात्र अर्ध्या शहरात आजही पाणी मिळत नाही. अध्यक्ष महोदय, ही जी कामं आहेत, एवढा निधी खर्च करून लोकांना याचा उपयोग होत नाही. अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत
माझी सरकारला विनंती आहे की या सगळ्या योजना पूर्ण करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. धन्यवाद. पुढं आमीन पटेल साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी 2025-26च्या पुरवणी मागणीवर बाब क्रमांक 105, 106, 107, 109, 114, 115 आणि हाऊसिंगच्या 277 माझ्या मत मांडण्यासाठी चर्चासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, अर्बन डेवलपमेंट के नगर विकास में बात करते हुए मुंबई इस देश की आर्थिक राजधानी है. मुंबई के अंदर सिर्फ हमारे पूरे देश के लोग नहीं बल्कि विदेश के लोग भी आते हैं. अध्यक्ष महोदय, मुंबई के अंदर पानी का बहुत बड़ा शॉर्टेज है. आज तकरीबन 600 से 800 mld पानी रोज़ कम है वहाँ पर. मिडिल वेतरना बनने के बाद में कोई भी बांध वहाँ पे बना नहीं है. अध्यक्ष महोदय, मेरी आपके माध्यम से सरकार से निवेदन है कि गारगाय वाला जो प्रोजेक्ट है उसको जल्द से जल्द चालू करना चाहिए. और उसके अलावा मुंबई के पानी पुरवठे के लिए गवर्नमेंट ने सीरियसली, नगर विकास ने सीरियसली इसके ऊपर प्लानिंग करना चाहिए. क्योंकि अगर एक साल मुंबई में बारिश अगर आधा आया, जैसे पूरे महाराष्ट्र में कम होता है, मराठवाड़े में कम होता है, विदर्भ में कम होता है, तो मुंबई आधा खाली करना पड़ेगा अध्यक्ष महोदय. क्योंकि उसके पास कोई कुआं नहीं है, उसके पास कोई पानी का दूसरा पर्याय नहीं. अध्यक्ष महोदय, मेरे मतदार संघ के अंदर बी वार्ड के अंदर पिछले कई सालों से पानी का इतना शॉर्टेज है. बार बार गवर्नमेंट को, कॉरपोरेशन को बताने के बाद भी ये पानी का शॉर्टेज सही नहीं होता. सिर्फ मुंबादेवी भी नहीं, कोलाबा, भाईकला, इस सभी जगह पानी का टोटोड़ा है. ये फैक एंड है. गवंडी में भी नहीं है, भिवंडी में भी नहीं है. अध्यक्ष महोदय, सरकार ने फ्यूचर प्लानिंग के अंदर मुंबई के अंदर पानी लाने के लिए उसका नियोजन करना चाहिए, ताकि हर एक व्यक्ति को जो रिक्वायर्ड पानी है वो पानी मिलना चाहिए अध्यक्ष महोदय. और उसके लिए खास करके योजना बननी चाहिए. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगर पालिका ने ब्यूटिफिकेशन के ऊपर करोड़ों रुपया खर्च कर दिया. खाली मुद्दा मानने के लिए मैं आपसे बात करता हूं अध्यक्ष महोदय कि मखदूम शाह बाइमी फ्लाईओवर के नीचे 13 करोड़ रुपए के नाम का ब्यूटिफिकेशन किया गया. ब्यूटिफिकेशन के नाम पे मुंबई महानगर पालिका का पैसा लूटा गया है. बार बार मैंने डीपीडीसी में और एकनाथ शिंदे जी को, जो उप मुख्यमंत्री, उनको बताया है कि इसकी जांच ईओडब्ल्यू के थ्रू होना चाहिए. जो 13 करोड़ रुपया मुंबई महानगर पालिका का लूटा गया है उसका इंक्वायरी होना चाहिए. अध्यक्ष महोदय, हमारे मुंबई के अंदर एक हैंकॉक ब्रिज है, 2015 के अंदर उसको तोड़ा गया था. आज 2025 खत्म होने आ रहा है, आधा ब्रिज वैसे ही रुका पड़ा हुआ है, आधा ब्रिज बन नहीं रहा है. मेरी आपके माध्यम से मुंबई महानगर पालिका, अर्बन डेवलपमेंट डिपार्टमेंट से और हाउसिंग डिपार्टमेंट से मीटिंग कर कर उसको सॉल्व करके हैंकॉक ब्रिज को जल्द से जल्द चालू करने की मेरी ये मांग है. अध्यक्ष महोदय, मुंबई में एक बहुत बड़ा प्रॉब्लम है ट्रैफिक का. आप भी मुंबई आते हो, आप भी देखते हो 1-1 घंटा 2-2 घंटा लगता है. एक बहुत अच्छा काम सरकार ने किया है पिछले दिनों में. ऑरेंज गेट से लेकर के एमएमआरडी का एक प्रोजेक्ट है जो कोस्टल रोड को जोड़ेगा. उससे ट्रैफिक में कमी होगा. 8,000 करोड़ रुपए का सरकार का प्रोजेक्ट है. डेफिनेटली उससे ट्रैफिक में कमी होगा. मगर जो एरिया के अंदर ट्रैफिक कम करने के लिए जो म्यूनसिपल मार्केट है वहाँ पे पार्किंग बनना चाहिए. डोंगरी मार्केट है, वहाँ पे पार्किंग बन सकता है. मिर्जा गालिब मार्केट, भिंडी बाजार है, उसमें पार्किंग बन सकता है. ग्रैंड रोड का मार्केट है, उसमें पार्किंग बन सकता है. तो ये 3 जो मार्केट है, डोंगरी मार्केट, मिर्जा गालिब मार्केट और ग्रैंड रोड मार्केट में पार्किंग प्लाजा बनाना चाहिए ताकि लोगों का सहूलत हो जाए. अध्यक्ष महोदय, हाजी अली दरगाह है, सब लोग वहाँ पे जाते हैं. इंटरनेशनल तीर्थ स्थान है, हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, पारसी सब जाते हैं. सुधीर मुंगीटवार जब मिनिस्टर थे, फाइनेंस मिनिस्टर, जब वहाँ का ब्यूटिफिकेशन का प्रोजेक्ट हुआ था, आज तक वो प्रोजेक्ट वैसे के वैसा पड़ा हुआ है. आपके माध्यम से सरकार से मेरी रिक्वेस्ट है कि हाजी अली दरगाह का ब्यूटिफिकेशन का प्रोजेक्ट जल्द से जल्द शुरू करना चाहिए. हाउसिंग के ऊपर इस सरकार ने कमाटीपुरा का रीडेवलपमेंट क्लस्टर में लिया है. अध्यक्ष महोदय, आपके माध्यम से उसका टेंडर कॉल हो गया है, जल्दी वर्क ऑर्डर होने वाला है. सरकार से मेरी मांग है कि जो कमाटीपुरा का क्लस्टर का रीडेवलपमेंट का प्रोग्राम है उसको सरकार ने वाइटल प्रोजेक्ट बोल के डिक्लेयर करना चाहिए. वाइटल प्रोजेक्ट डिक्लेयर करने से उसको गति मिलेगा, तेज़ होगा. कम से कम 35,000 लोगों को उसका राहत मिलेगा. माडा के अंदर एक स्पेशल ऑफिसर और कलेक्टर ऑफिस में एक स्पेशल ऑफिसर इस प्रोजेक्ट के लिए अपॉइंट करना चाहिए. अध्यक्ष महोदय, कमाटीपुरा के क्लस्टर के साथ साथ में मुंबई के अंदर चुना 100 साल के पुराना बिल्डिंग है. उस बिल्डिंग के अंदर अलग दूसरी जगह पे भी मुंबई में 2 बड़ा क्लस्टर रीडेवलपमेंट का काम शुरू है. एक भिंडी बाजार का शुरू है, कमाटीपुरा का शुरू होने वाला है. तो उसी धरती के ऊपर डोंगरी में, बुलेश्वर में, नागपाड़ा में, गिरगांव में, मदनपुरा, भाईकाला, चकला, ऐसे एरिया में भी सरकार ने
क्लस्टर रीडेवलपमेंट का प्रोजेक्ट लेना चाहिए। अध्यक्ष महोदय, सुबह मैंने बताया था कि पीएमजी का 20 बिल्डिंग का उमरखाड़ी का रीडेवलपमेंट होना चाहिए। मंत्री महोदय ने आश्वासन दिया है कि वो करेंगे। उस बिल्डिंगों की हालत बहुत ख़राब है, स्लैब गिरता है, लोगों को लगता है। ये प्रोजेक्ट 20 बिल्डिंग का पहले शुरू किया जाए, बाद में 70, 80, 100 बिल्डिंग है, जितना करना है माडा कर सकती है। मगर इस 20 बिल्डिंग का प्रोजेक्ट अगर जल्दी शुरू नहीं होता है, अगर लोग वहाँ पे मरते हैं, कुछ जान आनी माल होती है, तो इसकी माडा जिम्मेदार होगी। अध्यक्ष महोदय, आज सबसे बड़ा मुद्दा महाराष्ट्र के अंदर बड़े बड़े शहरों में, देश में बड़े बड़े शहरों में पोल्यूशन का है। मुंबई का पोल्यूशन हद से ज़्यादा बिगड़ते जा रहा है। सरकार ने इस पर ध्यान देना चाहिए और इस पोल्यूशन को कंट्रोल करना चाहिए। आखिरी मुद्दा अध्यक्ष महोदय मेरा ये है कि जो मुंबई महानगर पालिका के हॉस्पिटल है, उसमें दवाई नहीं है, उसमें सीटी स्कैन की मशीन नहीं है, MRI की मशीन नहीं है। जो ज़रूरतमंद लोग पूरे महाराष्ट्र से मुंबई इलाज कराने आते हैं, उनको बहुत ही ज़्यादा तकलीफ होती है। सरकार ने इस बात की नोंद लेना चाहिए कि मुंबई के अंदर जो मुंबई महानगर पालिका के हॉस्पिटल है और सरकारी हॉस्पिटल है, आने वाले को हर एक को दवाई मिले, उनका इलाज हो, उनको जल्द से जल्द MRI हो जाए, उसका जल्द से जल्द CT स्कैन हो जाए, उनके सारे टेस्ट सही वक्त पर हो जाए। सरकार ने उसकी नोंद लेनी चाहिए। आपने मुझको बोलने का मौका दिया, मैंने आपको बेल बजाने का मौका नहीं दिया। दोनों का धन्यवाद। एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे, सन्माननीय आमदार बाबाजी काळे साहेब. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून माननीय पासून तर 7 वाजेपर्यंत या चर्चेला सांगितलं. मध्येच महसूलचं बिल आणलं, ठीक आहे, राज्याच्या फायद्याचं बिल होतं, सगळ्यांनी मान्य केलं, ठीक आहे. आता मध्येच कोणतरी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन, मध्येच कोणी 15 मिनिटं बोलतो, कोणी 5 मिनिटं बोलतो, कोणी 3 मिनिटं बोलतो. आमचं असं म्हणणं आहे की आता तुम्ही किती वाजेपर्यंत सभागृह चालवणार आहेत हे आम्हाला सांगा. एक मिनिट देऊ त्यांना. हे बरोबर नाही होत आहे. सभासदांनी बोललं पाहिजे, आमचं काही म्हणणं नाही. पण एका विषयावर तुम्ही सभागृहाचे लिमिट मंत्री महोदय, एक मिनिट. हे नाही आहे, वीट बिगार नाही आहे. अध्यक्षांनी चर्चा संपेपर्यंत सभागृह चालू राहील असं सांगितलेलं आहे. चर्चा संपेपर्यंत. आणि काळजी करू नका, मी आहे, काळजी करू नका. सन्माननीय बाबाजी काळे साहेब. माननीय अध्यक्ष महोदय, नाही, अध्यक्ष महोदयांशी चर्चा करून सांगतो, पण सगळ्यांना चर्चेची संधी दिली जाईल. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, आम्ही नवीन मंत्री महोदय नवीन आमदार आहे. सकाळपासून आम्ही या विषयावर थांबलेलो आहे. ऐकून घ्या. सिनियर बोला बोला. अध्यक्ष महाराज, मध्ये तुम्ही 1 तास दुसरा कसा घेतला? मग तुम्ही एकी वेळेस बिल संपवायला पाहिजे ना, नाहीतर मग आमची चर्चा पूर्ण करायला पाहिजे. तुम्ही 1 तास तो मध्ये घेतला, 2-3 तास हे, म्हणजे आमचे तुम्ही 4-4 तास असे जर वाया घालणार तर आम्ही बसून राहायचं का? सकाळी 10चे बसलोय आम्ही. तर नाही, तर अध्यक्ष चर्चा करून मी तुम्हाला विचारा अध्यक्षांना. बरोबर नाही आहे, सांगतो. सन्माननीय बाबाजी काळे महोदय, आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांना सूचित करू इच्छितो. माझ्या खेड तालुक्यातील काही भागातला शेतकरी अडचणीत आहे. त्यांच्या अनेक जमिनी यापूर्वी काही प्रकल्पाला गेलेल्या आहेत. त्यामध्ये मोई आणि त्या परिसरातील लोकांचा एक महत्त्वाचा विषय, जिव्हाळ्याचा विषय या ठिकाणी सुरू झालेला आहे. थोडीशी शेती सर्व प्रोजेक्ट सोडून बाकी असताना ती शेती करण्यासाठी इंद्रायणी नदीचं पाणी प्रदूषित असल्यामुळं ती शेतीसुद्धा त्यांना या ठिकाणी करता येत नाही. त्यामुळं त्यांनी त्या जी उर्वरित शेती आहे त्याच्यावर काही त्या ठिकाणी शेड बांधलेत, उद्योग व्यवसाय सुरू केलेले आहेत. आणि मग सध्या PMRDच्या माध्यमातून संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांना नोटिसा देऊन ससेमिरा लावून त्या ठिकाणचे संपूर्ण शेतकरी भयभीत झालेले आहेत. माझी आपणा माध्यमातून संबंधित मंत्री महोदयांना विनंती आहे की सकाळीच एका मंत्री महोदयांनी सांगितलं की काही कंपन्यांना परवानग्या नाही आहेत, परंतु कोणताही व्यवसाय त्या ठिकाणी बंद करता येत नाही. जर उद्योगपतींचे व्यवसाय बंद करता येत नाही तर शेतकऱ्यांनी सुरू केलेले छोटेसे भाड्यापोटी किंवा स्वतःच्या कुटुंबासाठी सुरू केलेले व्यवसाय जर PMRD त्या ठिकाणी नोटिसा देऊन
उद्ध्वस्त करणार असेल तर PMRDने सुद्धा त्यांना नियमित करण्यासाठी वेळ द्यावा. त्या माध्यमातून लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही त्यांच्याशी चर्चा करू आणि समन्वयानं त्या ठिकाणी त्यांना आदेश द्यावेत की संबंधित नोटिसावर थांबावे, कोणत्याही स्वरूपाची कार्यवाही करू नये. मोई असेल, चाकण पंचक्रोशीतील अनेक गावं आहेत. आपणा माध्यमातून विनंती करतो, आपण त्या ठिकाणी संबंधित शेतकऱ्यांना, मोई आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांना PMRDनं सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण हरी. सन्माननीय सदस्य रोहित पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, मी तासगाव आणि कवटेमंका नगरपालिकेच्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी उभा आहे. नगर विकास या पुरवणी मागणीची मागणी करत असताना आज शहर हे शहरासारखं असलं पाहिजे, मोठं खेडं नसलं पाहिजे, हे धोरण ठेवून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्या नगर विकास विभागाअंतर्गत बाब क्रमांक 5 यामध्ये लक्षात घेता आपण तासगाव शहरासाठी नवा DPR प्लॅन हा मंजूर व्हावा, तयार करण्यात यावा, ही मागणी सर्वप्रथम मी अध्यक्ष महोदय करतोय. त्याचबरोबर बाब क्रमांक 106 पृष्ठ क्रमांक 65 यामध्ये तासगाव नगरपालिकेतून शहरातील सर्व भागात पुरेशा प्रमाणात पाणी पुरवठा करण्यास होणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणींच्या संदर्भामध्ये ज्या मागण्या आम्ही केलेल्या आहेत त्या मागण्या तात्काळ मंजूर व्हाव्यात. आणि त्याचबरोबर कवटेमंका शहर खरं तर ग्रामपंचायत अलीकडच्याच काळामध्ये नगरपंचायत झालेली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 4, 10, 11, 14, 15 व 16 या प्रभागात पुरेशा प्रमाणात पाणी पुरवठा होत नाही आहे. पाणी पुरवठ्याची नवीन स्कीम जी साधारण 60 कोटीची आम्ही मंजूर केलेली आहे ती सुद्धा तात्काळ लवकरात लवकर काम त्याचं पूर्ण व्हावं ही विनंती मी नगरविकास विभागाकडे करतो. त्याचबरोबर तासगाव शहर हे तसं सांस्कृतिक शहर आहे आणि शहरामध्ये नाटकावरती प्रेम करणारी बरीच मंडळी आहेत. त्यामुळं एक नवं नाट्यगृह उभं राहावं ही अनेक वर्ष झालं मागणी शहरातून आहे. त्यामुळे पृष्ठ क्रमांक 72 बाब क्रमांक 114 या अंतर्गत शहरामध्ये आपण जो प्रस्ताव नगर विकास विभागाकडे दिलेला आहे तो नगर विकास विभागाकडून तात्काळ जेवढ्या किमतीचं आम्ही नाट्यगृह दिलेलं आहे ते नाट्यगृह लवकरात लवकर मंजूर व्हावं ही विनंती अध्यक्ष महोदय मी करतोय. त्याचबरोबर बाब क्रमांक मागणी क्रमांक F5 यानुसार तासगाव नगरपालिका हद्दीत नगरपालिकेने बांधलेले इंदिरानगर घरकुल इथं अनेक घरांचे योग्य लाभार्थ्यांचे वाटप न झाल्याने काही पदाधिकारी यांनी अन्य लोकांना ताबा देण्याचा घडलेला प्रकार याकडे शासनाचे झालेले दुर्लक्ष याबाबत मी शासनाचं या संबंधित विषयाकडे लक्ष वेधतो अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर मागणीचा पृष्ठ क्रमांक 72 बाब क्रमांक 60 यानुसार दोन्ही शहरातील स्ट्रीट लाईट ह्या पूर्ण क्षमतेनं चालाव्यात या संदर्भामध्ये ज्या मागण्या आणि जे प्रस्ताव आम्ही या विभागाकडे दिलेले त्या विभागाने लवकरात लवकर मंजूर कराव्यात. त्याचबरोबर घनकचऱ्या संदर्भामध्ये पृष्ठ क्रमांक 66 बाब क्रमांक 106 एक गोष्ट दोन्ही शहरांमध्ये लक्षात येते अध्यक्ष महोदय की लेबर कमी असताना सुद्धा त्यांचा अटेंडन्स दाखवला जातोय. अनेक अडचणी येत आहेत. आज घरोघरी घनकचरा असेल किंवा गाड्या असतील या पोचत नाहीत. त्यामुळं नवीन गार्बेज ट्रक्स असतील किंवा मशिनरी असतील या आम्हाला दोन्ही शहरांसाठी मिळाव्यात ही एक मागणी नगर विकास विभागाकडे मी करतोय. त्याचबरोबर बाब क्रमांक 106 या अंतर्गत तासगाव शहरात भुयारी गटार योजना राबवत शासनाने साधारण 75 कोटी रुपयांची ही योजना राबवली. पण अनेक ठिकाणी कामं अपूर्ण आहेत. 40% काम पूर्ण झालेलं असताना सुद्धा बिलं काढली गेलेली आहेत. या संदर्भामध्ये कारवाई नगर विकास विभागानं करावी. त्याचबरोबर कवटेमंका शहराची व्याप्ती वाढत चाललेली आहे. त्यामुळं आपण लवकरात लवकर जशी पाण्याची योजना मंजूर केली तशी ड्रेनेजची योजना सुद्धा लवकरात लवकर कवटेमंका शहरासाठी मंजूर करावी ही विनंती मी करतो. बाब क्रमांक 107 पृष्ठ क्रमांक 68 यानुसार दोन्ही शहरातील दिव्यांग व अपंगांना शासनाकडून देण्यात येणाऱ्या अनुदान वाटपासंदर्भामध्ये जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जाते. त्यामुळे वाटप योग्य पद्धतीनं योग्य लाभार्थ्यापर्यंत पोहोचावं यासाठी नगर विकास विभागाने इंटरव्ह्यून करावं ही विनंती मी करतोय. संरक्षक भिंतीसाठी पृष्ठ क्रमांक 72 बाब क्रमांक 114 यामध्ये कवटेमंका शहरामध्ये साधारण शहरात लिंगायत समाजाची जी स्मशानभूमी आहे ती पसरलेली आहे. त्यांच्याकडून संरक्षण भिंतीसाठी मागणी होती.
तर ती संरक्षक भिंत अधिकचा निधी देऊन मंजूर करावी ही विनंती करतो. त्याचबरोबर तासगाव शहरामध्ये डवरी समाज असेल, बापूवाडी असेल किंवा इंदिरानगर झोपडपट्टी असेल, इथं संरक्षक भिंत सुद्धा मंजूर व्हावी ही विनंती अध्यक्ष महोदय मी आपल्याला करतो. त्याचबरोबर कुठल्याही शहराला चांगली बाजारपेठ आणि इमारत चांगली असावी ही अनेक ठिकाणी मागणी असते. त्यानुसार पृष्ठ क्रमांक 72 बाब क्रमांक 60 यामध्ये तासगाव शहरात नगरपालिकेने बांधलेले सिद्धेश्वर मार्केट याची इमारत नवीन बांधण्यासाठी आम्हाला निधी चांगल्या प्रमाणात मिळावा ही विनंती अध्यक्ष महोदय मी आपल्याकडे करतो. आणि त्याचबरोबर कस्तुरबा हॉस्पिटल जे नगरपालिकेनं उभा केलेलं आहे, या नगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही स्टाफचा प्रस्ताव साधारण हेल्थ कमिशनरकडे आहे, त्यांच्याकडून लवकरात लवकर मंजुरी आम्हाला मिळावी. आणि त्याचबरोबर शहरातल्या हॉस्पिटल्समध्ये औषधांचा पुरवठा हा व्यवस्थित व्हावा, कुठेही तुटवडा जाणवू नये. कारण सांगली जिल्ह्यामध्ये साधारण सगळीकडेच औषधांचा तुटवडा हा फार मोठ्या प्रमाणात जाणवतोय. त्यामुळे आपण लवकरात लवकर आमची जी मागणी नगर विकास विभागाकडे आम्ही दिलेली आहे ती मागणी लवकरात लवकर मंजूर व्हावी एवढी विनंती मी नगर विकास विभागाकडे करतो. धन्यवाद. सन्माननीय हिरामन खेसकर साहेब, खोसकर साहेब. राजकुमार बडोले साहेब. आमच्या पक्षाचं दुसरा नाव 3 तासानंतर घेतल्याबद्दल माननीय अध्यक्ष महोदयांचं पहिल्यांदा खूप खूप धन्यवाद देतो. 2025-26 या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. पाणी पुरवठा विभागाच्या पुरवणी मागण्यावर या ठिकाणी मी चर्चा करत आहे. या ठिकाणी माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी भाग क्रमांक 203 आणि भाग क्रमांक 114 वर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. बऱ्याच वेळेची प्रतीक्षा करीत होतो. माननीय अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे ग्रामीण भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा एक प्रश्न आजच्या घडीला निर्माण आहे. खरी म्हणजे महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जीवनाशी जो जुळलेला धागा आहे तो पाण्याचा धागा आहे. आमच्या माता भगिनींशी जुळलेला धागा तो पाण्याचा धागा आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जलजीवन ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना 2019 मध्ये जेव्हा सुरू झाली अध्यक्ष महोदय, 51,560 योजना मंजूर झाल्या होत्या. त्या 2025 पर्यंत 25,549 योजना पूर्ण झाल्या. 26,000 योजना आजच्या घडीला रखडलेल्या आहेत. 31,000 कोटी रुपयांचा खर्च झाला आहे. साधारणतः 12,000 कोटी रुपये शिल्लक आहेत. या बाबतीमध्ये मी या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की या ठिकाणी जे काही या ठिकाणी 90% योजना पूर्ण झालेल्या अशा जरी म्हटल्या गेल्या, परंतु त्या प्रत्यक्ष कागदावर आहेत का प्रत्यक्ष त्या गावापर्यंत पाणी पोहोचतोय याचा विचार मला वाटते अत्यंत महत्त्वाचा आहे. तो करणं अत्यंत गरजेचं आहे. साहेब, मी गावामध्ये जेव्हा गावागावामध्ये आम्ही जातो तेव्हा आमचा पहिला प्रश्न आम्हाला लोक विचारतात की साहेब आमच्या नळाला पाणी केव्हा येईल, पाईपलाईन खोदली आता रस्ते केव्हा होतील, नळ्याच्या तोट्या चोरून नेल्या त्या पूर्ण केव्हा होतील. साहेब ऐकून घ्या, 2 मिनिटं ऐकून घ्या फक्त. 2 मिनिटं मुद्द्यावरच बोलतोय. इतक्या वेळपर्यंत मी बोललो नाही, मुद्द्यावरच बोलतोय. साहेब, या ठिकाणी मी अत्यंत प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो आहे की मी फक्त पहिल्यांदा गोंदिया जिल्ह्याचा जर विचार केला तर गोंदिया जिल्ह्यामध्ये साहेब 867 गावं या जलजीवन योजनेमध्ये घेतलेली आहेत. 25 गावं आतापर्यंत फक्त नळ योजना त्या ठिकाणी पूर्ण झाली. उर्वरित 738 गावं आहेत ते अर्धवट आहेत. अजूनही त्या गावांमध्ये पाणी गेलेलं नाही आहे. म्हणजे 79% गावांमध्ये अजूनही पाणी त्या ठिकाणी पोहोचलेलं नाही आहेत. या ठिकाणी 1047 योजनांपैकी साहेब 445 योजना पूर्ण झालेल्या आहेत आणि 445 योजनापैकी 90 योजना साधारणतः सुरू आहेत. 602 योजना अपूर्ण आहेत. त्या ठिकाणी बरेच जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्याकडे गेला तर ते म्हणतात साहेब आमचे पैसे भेटलेले नाहीत.
ज्या ठिकाणी मी त्या ठिकाणी बघितलं आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये 3 किंवा 4 एजन्सी आहेत, त्यांना फक्त विद्युत कनेक्शनचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. त्या 3-4 एजन्सींपैकी 3 ठेकेदारांनी काम केलेलं आहे, फक्त 10% कामं केलेली आहेत. उर्वरित सगळ्या योजना आजच्या घडीला पेंडिंग आहेत. वारंवार आम्ही मुख्य कार्यकारी अभियंत्याला, जिल्हा परिषद अध्यक्षाला या बाबतीत विचारतो. आम्ही विचारतो एवढ्या योजना तुम्ही का घेतल्या? जेव्हा जलजीवन योजना सुरू झाली ते म्हणतात सरकारनं म्हटलं. आम्ही विचारतो स्रोत तपासलं का? ते सांगतात स्रोत तपासल्या गेलं नाही, बऱ्याच ठिकाणी पाईपलाईन खोदून गेल्या. त्याच्यामुळे आता पुढं प्रश्न येतो, ठेकेदाराला विचारला म्हणते पैसेच भेटले नाही, पुढं काय करायचं? माननीय मंत्री महोदय या ठिकाणी बसलेले आहेत. या ठिकाणी जो आता निधी लागतो आहे, हा निधी किती दिवसात दिला गेला पाहिजे आणि या योजना किती दिवसामध्ये पूर्ण केल्या पाहिजे, या संदर्भामध्ये व्यवस्थित आराखडा झाला पाहिजे. गोंदिया जिल्ह्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं माननीय अध्यक्ष महोदय, तर या ठिकाणी मी एवढंच सांगेल की त्या जिल्ह्यात श्वेतपत्रिका तयार झाली पाहिजे. कारण जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला भूमिपूजनाला बोलवल्या गेलं नाही, जिल्हा परिषद सदस्याला भूमिपूजनाला बोलवल्या गेलं नाही. एक कॉन्ट्रॅक्टर आला, त्यांनी ग्रामपंचायतकडून एक त्या ठिकाणी ठराव नेला आणि त्या ठिकाणी त्यांनी सुरू केला, कुणालाच माहीत नाही. अशा पद्धतीचं जर नियोजन झालं असेल तर फार दुर्दैवी आहे. माझ्या विधानसभेचा जर विचार केला तर 150 योजना आहेत. 150 योजनेपैकी फक्त 25 योजना पूर्ण झाल्या आहेत. मगाशीच त्या जेईला विचारलं, कार्यकारी अभियंत्याला विचारलं केव्हा सुरू होतील, पत्ताच नाही आहे साहेब. अशा पद्धतीचं जर असेल तर हे जलजीवन महत्त्वाकांक्षी योजना, कारण मागच्या कालखंडामध्ये जलस्वराज्याचं ज्या पद्धतीनं या ठिकाणी बट्ट्याबोळ झाला, तशा पद्धतीनं या योजनेचा बट्ट्याबोळ होता कामा नये, एवढीच विनंती या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्याला करतो. आणि नगर विकास विभागाच्या बाबतीत बोलताना मी फक्त म्हणेल, सर या ठिकाणी मंत्री महोदय बसलेले आहेत. मी मध्यंतरी विचारलं, SLTC कडे माझ्या 2 नगरपंचायतच्या ग्रामीण पाणी पुरवठ्याच्या योजना गेलेल्या आहेत, त्यांना विचारलं तर ते म्हणतात बैठकच होत नाही. आता बैठक केव्हा होईल तर माहीत नाही. अत्यंत महत्त्व साहेब, त्या दोन्ही ठिकाणी अर्जुनी मोरगाव आणि सडक अर्जुनी पाण्याचा पत्ता नाही असा अत्यंत. तसं तर गोंदिया जिल्हा पाहिला तर प्रचंड मोठ्या प्रमाणात पाण्याचा जिल्हा म्हटल्या जाते, परंतु पिण्याचं पाणी जर भेटत नसेल तर साहेब याचा विचार केला गेला पाहिजे आणि या बाबतीमध्ये लवकर कार्यवाही झाली पाहिजे, एवढी विनंती करतो. नगर विकासच्या बाबतीमध्ये बोलत असताना साहेब या ठिकाणी होतं एवढं सांगतोय का आमच्या गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर या सगळ्या जिल्ह्यांमध्ये याला आपण वनांचा जिल्हा म्हणतो. निसर्गानं खूप काही दिलं या जिल्ह्याला साहेब, परंतु या ठिकाणी सगळ्या नगरपंचायतमध्ये आणि नगर परिषदांमध्ये वन जमिनीचा प्रचंड मोठा प्रश्न आहे. घरकुलं मंजूर झाली आहेत, घरकुलं बांधताच येत नाही कारण त्यांना वन जमिनीचे पट्टेच दिले गेलेले नाहीत. आम्ही वारंवार त्या बाबतीत प्रस्ताव पाठवतो, परंतु त्याच्यावर काही कार्यवाही होत नाही. माझी विनंती आहे की या सगळ्या ग्रामीण भागात नगरपंचायत क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी हे झुडपी जंगलाचा विषय आहे, या बाबतीमध्ये पण नगर परिषद नगर विकास मंत्री महोदयांनी आणि माननीय महसूल मंत्री महोदयांनी या ठिकाणी बैठक घेतली पाहिजे आणि भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि तिथल्या ज्या नगरपंचायती आहेत, माझ्याकडच्या पण नगरपंचायत सडक अर्जुनी असेल, अर्जुनी मोरगाव असतील, गोरेगाव असेल, सालेकसा असेल, या ठिकाणी सगळीकडे जे घरकुल होत नाही, हा घरकुलाचा प्रश्न आपण मार्गी लावावा एवढीच विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. नमस्कार, धन्यवाद. सन्माननीय सदस्य बाबासाहेब देशमुख. अध्यक्ष महाराज, त्यांचा पक्ष आहे आणि त्यांच्यानंतर तिकडे येत आहे. अध्यक्ष महाराज धन्यवाद. अध्यक्ष महाराज, मी पुरवण्या मागण्यावरती बोलण्यासाठी उभा आहे. पुष्ट क्रमांक 178, बाब क्रमांक 277. सांगोला शहरामध्ये इंदिरानगर, संजय नगर, लक्ष्मीनगर या ठिकाणी झोपडपट्टे आहेत. 1980 पासून त्या ठिकाणी लोकवस्ती आहे. तर सांगोला नगर परिषदेस महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा अधिनियम सन 1971चा हा अधिनियम लागू नसल्यामुळं त्या झोपडपट्ट्यामध्ये राहत असणाऱ्या गोरगरीब जनतेला मूलभूत योजना मिळत नाहीत. त्यासाठी हा अधिनियम लवकरात लवकर लागू करून त्या ठिकाणी राहणाऱ्या गरीब लोकांना पंतप्रधान आवास योजनेतून त्यांच्या निवाऱ्याची सोय करून द्यावी ही आपल्या माध्यमातून मागणी करतोय. पुष्ट क्रमांक 176, बाब क्रमांक 177 या सांगोला शहरामध्ये आणि महाराष्ट्रातल्या सर्व शहरांमध्ये जी पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून 2.5 लाखाची जी निधी आहे ती तुटपुंजी आहे
तो निधी 5 लाखापर्यंत वाढवून मिळावा ही आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतोय. पृष्ठ क्रमांक 66 बाब क्रमांक 106 सांगोला शहराच्या लोकसंख्येच्या तुलनेत अंगणवाड्याची संख्या कमी असल्याने बालक, स्तनदा, माता, गरोदर महिला यांना अंगणवाडी कडून मिळणाऱ्या लाभापासून त्या वंचित राहत आहेत. त्या कारणाने आनंदनगर, संजय नगर, महात्मा नगर, लक्ष्मीनगर, यश नगर, नरेंद्र नगर, बनकर वस्ती, चिंचोली रोड अशा अनेक भागात पूरक पोषण आहारापासून बालक व गरोदर महिला वंचित राहत आहेत. त्या ठिकाणी नवीन अंगणवाड्यांची मागणी आम्ही करत आहोत. पृष्ठ क्रमांक 66 बाब क्रमांक 106 शहरामध्ये सांगोला शहरामध्ये झपाटीने नागरीकरण वाढत आहे आणि दररोज नागरी भागामध्ये 10,000 हून अधिक मेट्रिक टन कचरा निर्माण होतोय आणि या घनकचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी 1,000 लोकसंख्येमागं एक सफाई कामगार असून बाह्य यंत्रणेद्वारे जवळजवळ 130 कंत्राटी कामगार काम करत आहेत. या 130 कंत्राटी कामगारांना सांगोला नगर परिषदेच्या माध्यमातून कायमस्वरूपी सफाई कामगार म्हणून नियुक्ती देण्यात यावी ही आपल्याकडे मागणी करतोय. पृष्ठ क्रमांक 73 बाब क्रमांक 114 सांगोला शहरामध्ये मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध होत असताना वाढती गुन्हेगारी कमी करण्यासाठी सांगोला नगर परिषद हद्दीमध्ये ठिकठिकाणी CCTV यंत्रणा बसवणे गरजेचे आहे. त्याचबरोबर रस्त्याच्या दुतर्फा स्ट्रीट लाईटची गरज आहे. ती आपल्या माध्यमातून शासनाला मागणी करतोय. ती मागणी लवकरात लवकर मंजूर करावी. त्याचबरोबर शहरामध्ये भूमिगत गटारीची कामं चालू आहेत आणि भूमिगत गटारीची कामं चालू असल्यामुळे खोदकाम झालेलं आहे. सर्व जनता धुळीनं त्रस्त आहे. तर भूमिगत गटारीचं लवकरात लवकर काम पूर्ण करून द्यावं आणि त्याचबरोबर अंतर्गत शहरातली जी अंतर्गत रस्त्याची दुरावस्था झालेली आहे त्याच्यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबर शहरामध्ये एक डम्पिंग ग्राउंड आहे. ते डम्पिंग ग्राउंड लोकवस्तीमध्ये आलेलं आहे. त्याचं स्थलांतर करून द्यावं. कब्रस्तानसाठी वाढीव जागेची मागणी ती शासनाने मंजूर करावी. त्याचबरोबर आजी माजी सैनिकांची संख्या तालुक्यात आणि शहरामध्ये जास्तीची आहे. त्यांच्यासाठी सैनिक भवन मंजूर करून द्यावं. त्याचबरोबर होलार समाज, नाभिक समाज, डवरी समाज, गाडेवाले, बागवान, खाटीक समाजाची समाज मंदिरांची मागणी आहे ती लवकरात लवकर मंजूर करून द्यावी. आणि स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेबांनी त्या तालुक्याचं प्रतिनिधित्व जवळजवळ 55 वर्ष केलं आणि त्या महामानवाचा त्या शहराच्या मध्य ठिकाणी एक स्मारक उभा होण्याची मागणी आहे. त्या स्मारकाची मागणी करत असताना शासनाने तात्काळ ती मागणी मंजूर करून त्या ठिकाणी भरीव निधी उपलब्ध करून द्यावा एवढी आपल्या माध्यमातून शासनाला मागणी करतो. धन्यवाद. नाही सन्माननीय सदस्यांना नाही सर्वांना विनंती आहे. आपल्याला अशा पद्धतीनं आपण हे केलं तर कामकाज होणार नाही आणि रात्रीच्या 10, 11, 12 वाजतील. म्हणून 2 मिनिटामध्ये आपले पॉइंट ऑफ जेही मुद्दे असतील ते 2-2 मिनिटामध्ये मांडावेत. सन्माननीय सदस्य किसन कोतोरे साहेब. सन्माननीय तटके साहेब. गृह विभागाची बाब क्रमांक 23 पूरक मागणी क्रमांक B1 पान क्रमांक 15 चांदणीपुरा बांदरखाना व डॉक्टर आंबेडकर वाचनाच्या मागे पोलीस चौकीचं निर्माण करण्याकरता गृह विभागाने निधी उपलब्ध करून द्यावा. तसेच तहसील पोलीस स्टेशन व गणेशपेठ पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांकरता पोलीस वसाहतीकरता निधी उपलब्ध करून द्यावा ही विनंती. बाब क्रमांक 23 पूरक मागणी क्रमांक B3 पान क्रमांक 19 खाजगी बससाठी पार्किंग पिकअप पॉईंट नसल्यामुळे बसस्टँड चौक, मॉडेल मेल चौक, बैद्यनाथ चौक, घाट रोड, आज्ञाराम देवी, गीतांजली टॉकीज मार्गावर ट्रॅफिक जाम होता आहे. ट्रॅफिक पोलिसांनी कारवाई केली आहे. पण माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की NIT आणि NMCच्या माध्यमातून पिकअप पॉईंट आणि पार्किंग निर्माण करून देण्यात यावे.
त्याकरता 10 कोटीचा निधी उपलब्ध करून देण्यात यावा. माननीय मंत्री महोदया, इथे माधुरदेव उपस्थित आहेत. नगर विकास विभाग बाब क्रमांक 106, पूरक मागणी क्रमांक F2, पान क्रमांक 64, स्वच्छ भारत अभियान 2.0 अंतर्गत वापरलेले पाणी व्यवस्थापन महानगरपालिका सहाय्य अंतर्गत नागपूर महानगरपालिकेकरता वेस्ट वॉटर लाईन व STP प्लांट करता 50 कोटी निधी उपलब्ध करून द्यावा. बाब क्रमांक 114, पूरक मागणी क्रमांक 5, पान क्रमांक 73, मध्य नागपुरात निर्माण होणारे टाउन हॉल, राजे रघुजी टाउन हॉल, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक, मुस्लिम लायब्ररी, परमात्मा एक सेवक ई लायब्ररी, शहीद शंकर महल्ले ई लायब्ररी, लाल शाळा, रेणुका वाचनालय या सर्व प्रकल्पांकरता 50 कोटी तरतूद करावी ही विनंती. बाब क्रमांक 101, पान क्रमांक 65, पूरक मागणी क्रमांक F4, रेशीमबाग डॉक्टर हेडगेवार स्मारक समिती व संघ बिल्डिंग या परिसरात सुरक्षेच्या कारणामुळे CCTV कॅमेरे बसवण्याकरता 2.5 कोटी रुपये उपलब्ध करून द्यावे ही विनंती. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग बाब क्रमांक 334, पूरक मागणी क्रमांक Y2, पान क्रमांक 302, नागपूर शहरातील स्मार्ट कचरा व्यवस्थापन व या प्रणालीच्या याच्याकरता जवळपास 100 कोटीची मागणी आम्ही अर्बन मिनिस्ट्रीकडे केली आहे. त्या बाबतीत यांनी विचार करावा अशी विनंती आहे. बाब क्रमांक 334, पूरक मागणी क्रमांक Y2, पान क्रमांक 302, OCW नावाची कंपनी शहरात काम करते आहे. ही कंपनी चुकीच्या पद्धतीने 5-5 पटीचे बिलं देते आहे. NRW कमी करण्याकरता चुकीच्या पद्धतीच्या प्रेस कॉन्फरन्स घेतात. माझी आपल्या माध्यमातून मान्य अर्बन मिनिस्टर इथे आहेत, त्यांनी तात्काळ यावर कारवाई करावी अशी विनंती आहे. सर 2 मिनिटं आले, 1 मिनिट मागतो. बाब क्रमांक 325, पूरक मागणी क्रमांक Y1, पान क्रमांक 28, नागपूर महानगरपालिकेच्या हद्दीत 2 कंपन्या कचरा व्यवस्थापन करते आहे. आपले महानगरपालिकेच्या दोन्ही कंपन्यांना 5 वर्ष पूर्ण झाले आहेत. या दोन्ही कंपन्यांचे टेंडर संपले आहेत. या कचरा व्यवस्थापनाकरता नवीन टेंडर काढून 100 कोटीची मागणी मी अर्बन मिनिस्ट्रीकडे करतो आहे. बाब क्रमांक 107, पूरक मागणी क्रमांक 2, पान क्रमांक 69, नजूल प्रमाणे NIT व NMC येथील प्लॉटचं फ्री होल्ड होण्याकरता जे व्यवस्थापनाची निर्मिती करायची आहे त्याकरता जवळपास 60,000 कुटुंबांना याचा फायदा होणार आहे. आमचे सर्व वरिष्ठ नेते मान्य मोहनभाऊ, मान्य कृष्णाभाऊ यांच्या माध्यमातून प्रचंड प्रयत्न सुरू आहेत. याकरता 50 कोटी तरतूद करावी अशी मी विनंती करतो. बाब क्रमांक 114, पूरक मागणी क्रमांक F5, प्राम क्रमांक 73, भांडेवाडी येथील मासोई मार्केट करता नवीन निर्माण करण्याकरता 10 कोटीची रक्कम गरजेची आहे. ती आपण आपल्या माध्यमातून मिळवून द्यावी अशी विनंती करतो. बाब क्रमांक 113, पूरक मागणी क्रमांक F5, प्राम क्रमांक 72, नागपूर शहरातील मोकाट कुत्रे, हजारो मोकाट कुत्र्यांमुळे सकाळी पहाटे फिरणारे नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक यांना प्रचंड त्रास होतो आहे. भांडेवाडीकडे किंवा नागपूर शहराच्या कुठल्याही भागात एक 10 एकर जागा घेऊन तिथे मोठ्या प्रमाणात कुत्र्यांचं शेल्टर त्यांना तिथे पाठवण्याकरता एक मोठी जमीन आरक्षित करून जवळपास 5 कोटी रुपये याकरता देण्यात येईल विनंती. बाब क्रमांक शेवटचं बाब क्रमांक 334, पूरक मागणी क्रमांक 2, पान क्रमांक 302, आमच्या मतदारसंघात बाथरी तेली समाज, हलबा समाज, भोई समाज, मोची समाज हे सगळे छोटे छोटे समाज आहेत. या समाजाकरता आरक्षित समाज भवनाच्या आरक्षित जागांवर समाज मंदिर, समाज भवन बांधण्याकरता या 4ही समाज मिळून 20 कोटी निधी उपलब्ध करून द्यावी विनंती. आपण मला संधी दिली त्याबद्दल आपला आभारी आहे. धन्यवाद. सन्माननीय सदस्य मंजुळाताई गावित. धन्यवाद सर. मंजुळाताई गावित नाहीत का? हा बोला बोला बोला. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, तुमचा यानंतर येतो. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सन 2025-26 या वर्षाच्या पुरवणी मागणीवर चर्चा करण्यासाठी मी उभी आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात पिंपळनेर नगर पिंपळनेर नगर परिषद ही गेल्या 102 वर्ष असलेल्या ग्रामपंचायत नगर परिषद नव्याने रूपांतर झाले आहे. अनेक गेल्या वर्षापासून विकास कामं ही झालेली नाहीत.
नगर परिषदेची शासकीय इमारत बांधणे आवश्यक आहे. शहरातील भुयारी गटारी, शुद्ध पाणी, रस्ते, लाईट, दवाखाने, बगीचे यासारखे अनेक विकास कामे करणे आवश्यक आहे. त्यासाठी 100 कोटी रुपये निधीची मला आवश्यकता आहे. शाळा कॉलेज विद्यार्थ्यांसाठी व MPSC UPSC स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी सुसज्ज अशा अभ्यासिकेची अत्यंत गरज आहे. त्यासाठी 3 कोटी रुपये निधीची आवश्यकता आहे. जॉगिंग ट्रॅक, आजी आजोबा पार्क, मुलांसाठी खेळण्याचे बगीचे, कुस्ते मैदान, संस्कार केंद्र, समाज मंदिर, सांस्कृतिक सभागृह अशी केंद्रे उभारणे आवश्यक आहेत. अध्यक्ष महोदय, त्यासाठी 25 कोटी रुपये निधीची आवश्यकता आहे. माझ्या मतदारसंघातील नगरपंचायत साक्री हे देखील आहे. शासकीय इमारत व कर्मचारी निवासस्थाने बांधणे आवश्यक आहेत. जॉगिंग ट्रॅक व विरंगुळा केंद्र, मुलांसाठी खेळण्याचे मैदान, बगीचे असे करणे आवश्यक आहेत. त्यासाठी 25 कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात यावी अशी मी आपणास विनंती करते. राहुल पाटील, अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील साक्री तालुक्यातील जल जीवन मिशन अंतर्गत 203 कामे मंजूर झालेली असून त्यापैकी 61 कामे ही भौतिकदृष्ट्या पूर्ण झालेली आहेत. उर्वरित 138 कामे निधी अभावी संत गतीने सुरू आहेत. 4 कामे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाकडे सुरू असून कामे प्रगती पथावर आहेत. ठेकेदारांची प्रलंबित देयके अदा करण्यासाठी जिल्हा परिषदेने संपूर्ण जिल्ह्यासाठी 17 कोटी रुपयांचा निधी मिळावा म्हणून मागणी केलेली आहे. त्यात साक्री तालुक्यातील प्रलंबित देयके अदा करण्यासाठी 8.5 कोटी रुपयांची आवश्यकता आहे. परंतु निधी प्राप्त न झाल्यामुळे ठेकेदार कामे करण्यास टाळाटाळ करतात. या ठेकेदारांची प्रलंबित देयके अदा करण्यासाठी थोड्याफार प्रमाणात का असेना निधी उपलब्ध करून दिल्यास ठेकेदारांना तेवढा दिलासा मिळेल व कामे सुरू होतील. तसेच माझ्या मतदारसंघातील मौजे, पोहुबारे, आबुटबारा, देवळीपाडा, हनुमंतपाडा, काकर्दे, शिरसोले, निरगुडीपाडा, कडाळे, कडूपाडा, करंजटी, खैरकुंटा, झरीपाडा, जामनेपाडा व आमोदे या गावांचे नळ पाणी पुरवठा सुधारित प्रस्ताव मान्यतेसाठी शासनाकडे अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत. तरी प्रस्तावांना लवकरात लवकर मान्यता देण्यात यावी अशी मी शासनास विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील साक्री, निजामपूर, पिंपळनेर येथे पोलीस कर्मचाऱ्यांची निवासस्थाने अत्यंत जुनी व जीर्ण झालेली असून राहण्याच्या लायकीची देखील नाहीत. ही सर्व निवासस्थाने निर्लेखित करून माझ्या मतदारसंघातील साक्री, पिंपळनेर, निजामपूर येथे पोलीस कर्मचारी निवासस्थान नव्याने बांधणे गरजेचे झालेले आहे. तेव्हा या निवासस्थानांची नव्याने बांधण्यात यावीत अशी मी आपणास विनंती करते. माझ्या मतदारसंघातील पिंपळनेर नगर परिषद व साक्री नगर पंचायत या विभागात गोरगरीब जनता ही आदिवासी व मागासवर्गीय इतर सर्व प्रकारचे ही गरीब लोक त्या ठिकाणी राहत असतात. शासनास माझी विनंती करते की या सर्व लोकांना घरकुल या योजनापासून पूर्णपणे ते वंचित आहेत. या वंचित असलेल्या जनतेची घरकुलांविषयी आपल्या स्तरावरून माहिती घेऊन वंचित जनतेला घरकुलांचा लाभ करून द्यावा अशी मी शासनास नम्र विनंती करते. धन्यवाद सर. 14ला कसं दिले? हा, सन्माननीय सदस्य राहुल पाटील साहेब. नगर विकास विभाग अध्यक्ष महाराज, पाणी पुरवठा आणि गृहनिर्माण या विषयावर बोलण्यासाठी आज उभा आहे. बाग क्रमांक 114. अध्यक्ष महाराज, परभणी महानगरपालिका जवळपास 3.5 लाख फ्लोटिंग पॉप्युलेशनची महानगरपालिका आहे. लोकसंख्या जवळपास 3.5 लाख आहे. अशा वेळेस समांतर पाणी पुरवठा योजना अमृत 2 मध्ये 2021-22 साली मंजूर झाली. त्याला तांत्रिक मान्यता 2021-22ला मान्यता मिळाली आणि आता कुठं GR त्याचा काढण्यात आलेला आहे किंवा प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. अध्यक्ष महाराज, प्रशासकीय मान्यता देत असताना चालू दरानं प्रशासकीय मान्यता द्यायला पाहिजे होती, पण 2021-22च्या दरानं मान्यता मिळाल्यामुळं जी आमची पाणी पुरवठा योजना 158 कोटीची होती, तशाच प्रकारची प्रशासकीय मान्यता 158 कोटीचीच आल्यामुळं ही पाणी पुरवठा योजना येणाऱ्या काळामध्ये निश्चित रखडणार आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की हा जे प्रशासकीय GR काढलेला आहे यामध्ये दुरुस्ती करून चालू दराने
जे काही किंमत असेल ते ठरवून तशा प्रकारची पाणी पुरवठा योजना आम्हाला मंजूर करून देण्यात यावी. तशाच प्रकारची भुयारी गटार योजना, जे अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम म्हणलं जातं, ते सुद्धा 408 कोटी याची किंमत 2021-22 साली होती. आज 2025 साल आहे. म्हणून चालू दरानं याचा सुद्धा प्रशासकीय मान्यता काढण्यात यावी, अशा प्रकारची माझी मागणी. अध्यक्ष महाराज, 2021 पासून आजपर्यंत शासन झोपलं होतं का? याची अधिकाऱ्याची संपूर्ण CBI मार्फत चौकशी झाली पाहिजे की या दोन्ही ज्या काही आमच्या योजना आहेत, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम असेल किंवा समांतर पाणी पुरवठा योजना आहे, हे कशासाठी रोखून धरण्यात आली, ही फाईल कोणाच्या टेबलवर किती वर्ष राहिली, दप्तर दिरंगाईचा गुन्हा यामध्ये कोणावर दाखल झाला पाहिजे, परभणीमध्ये काय आमची लोक राहत नाहीत का? मग याच्या मागचा हेतू काय होता की 2021 साली मंजूर झालेली तांत्रिक मान्यता ज्याला मिळालेली आहे, ती पाणी पुरवठा योजना असेल किंवा ती अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना असेल, ही आजपर्यंत त्याला प्रशासकीय मान्यता का देण्यात नाही आली? आणि प्रशासकीय मान्यता दिली ती सुद्धा जुने दरानं कशामुळे दिली? म्हणजे हे दोन्ही योजना आम्हाला परभणीकरांना शासनाला द्यायची नाही का? अशा प्रकारचे माझी या निमित्तानं मागणी आहे. म्हणून याची संपूर्ण चौकशी सर्वप्रथम झाली पाहिजे आणि जे GR, जे प्रशासकीय मान्यता आता शासनानं काढलेली आहे, त्याच्यामध्ये दुरुस्ती करून चालू दरानं याची मान्यता आम्हाला देण्यात यावी, अशा प्रकारची मागणी या निमित्ताने मी करतोय. नाट्यगृहाच्या बाबतीमध्ये सुद्धा जवळपास 5 वर्षापासून आमचं नाट्यगृह बंद आहे. अध्यक्ष महाराज, 21 कोटी रुपये त्यावेळेस मंजूर करण्यात आले होते, 10 कोटी रुपये दिलेत. आता 11 कोटी रुपयासाठी प्रत्येक अधिवेशनामध्ये प्रत्येक वेळेस मी भांडतोय की परभणी सांस्कृतिक नगरी आहे आणि तिथे एक नाट्यगृह असलं पाहिजे. गेल्या वेळेस सुद्धा मी लक्षवेधी लावली, त्यावेळेस उदय सामंत साहेबांनी यावेळेस मला प्रश्नाचं उत्तर दिलं. मी म्हणलं तुम्ही काय यामध्ये नाट्यगृहाला आम्हाला पैसे उपलब्ध करून देत नाहीत? तर ते म्हणले ज्यावेळेस तुमची प्रशासकीय मान्यता देण्यात आली त्यावेळेस त्याचं AC प्रोव्हिजन नव्हतं. अशा प्रकारचे उत्तर जर एखादा कॅबिनेट मंत्री या सभागृहात देत असतील तर यापेक्षा दुर्दैवी गोष्ट अजून दुसरी कोणची नाही. म्हणून या नाट्यगृहाला आपण अत्यंत तातडीनं जास्तीत जास्त निधीमध्ये 11 कोटी रुपये मंजूर करावा, जेणेकरून आमच्या परभणीकरांना या नाट्यगृहाची सेवा निश्चित उपलब्ध होईल, अशा प्रकारची मागणी या निमित्तानं करतो. अंडरग्राऊंड ड्रेनेज करते वेळेस अध्यक्ष महाराज STP प्लांट आधी करावा लागतो. हे टेक्निकल गोष्टी आहेत. म्हणून सिवेज ट्रीटमेंट प्लांट आधी न करता आधीच योजनेचं प्रशासकीय मान्यता देण्यात आली. म्हणून कृषी विद्यापीठामध्ये 10 एकरची जागा आम्ही मागणी केलेली आहे. ती मागणी लवकरात लवकर पूर्ण करून STP प्लांट लवकरात लवकर परभणीकरांच्या सेवेसाठी उपलब्ध करून द्यावा, अशा प्रकारची माझी या निमित्तानं मागणी आहे. तशाच प्रकारे घन कचरा व्यवस्थापन, जवळपास आमचे 3.5 लाख लोक आमच्या शहरात लागतात आणि घन कचरा व्यवस्थापनासाठी फक्त 5 एकर जमीन अलाउड केलेली. तुम्ही जर पाहिलं तर थंब रूल असा आहे की 500 ग्राम कचरा एका माणसापुढं दिवसाला त्याचा गोळा होऊ शकतो. म्हणजे जवळपास 1.5 लाख टन कचरा दररोज त्या शहरामध्ये गोळा होतोय आणि हा कचरा मग 5 एकरमध्ये ह्याची विल्हेवाट लावता येईल का? म्हणून आम्ही 20 एकरची मागणी विद्यापीठामध्ये केलेली आहे. ते घनकचऱ्यासाठी सुद्धा शासनानं लवकरात लवकर ही जी जागा आहे आमची परभणी कृषी विद्यापीठाची ही मंजूर करावी. आमच्या परभणीमध्ये जवळपास 4 वर्षापूर्वी ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस बेसिक ॲम्युनिटीमध्ये मूलभूत सुविधामध्ये 50 कोटी रुपये शासनाने मंजूर केले होते आणि आजपर्यंत त्याचे जवळपास 29 करोड रुपये शासनाने दिलेले नाहीत. जवळपास सगळ्या रोडचं काम प्रगतीपथावर आहे. अशा वेळेस ठेकेदाराचे पैसे रोखल्यामुळं आज काम बंद पडलेलं आहे. अध्यक्ष महाराज, तुम्ही पाहिलं असेल की कशा प्रकारची खैरात गेल्या 2.5 वर्षामध्ये नगरविकास खात्यातून वाटण्यात आली आणि आज कित्येक गुत्तेदार आत्महत्या करतायत. मी मागच्या अधिवेशनामध्ये सुद्धा बोललो होतो की शेतकऱ्यानंतर आज गुत्तेदार आत्महत्या करतील, कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतील, कारण जवळपास 90,000 कोटी रुपये आज या गुत्तेदाराचे कॉन्ट्रॅक्टरचे थकवण्याचं काम कुणी केलं असेल तर या शासनानं केलेलं आहे. म्हणून लवकरात लवकर हे सुद्धा पैसे या गुत्तेदाराचे, या कॉन्ट्रॅक्टराचे आपण द्यावे, अशा प्रकारची मागणी या निमित्ताने मी करतो. तशाच प्रकारे पंतप्रधान आवास योजनेमध्ये 2.5 लाख रुपये आपण देतो, पण त्याचा पहिला हप्ता सुद्धा आज परभणीकरांना देण्यात नाही आलेला. त्यामध्ये एक ॲप आहे भुवन ॲप म्हणून, त्या ॲप फक्त डोळ्याचं स्क्रीनिंग केलं जातं. आज आमच्या शहरामध्ये काही लोक असे राहत आहेत की ज्यांचे डोळ्याचं स्क्रीनिंग होऊ शकत नाही कारण त्यांचं वय झालेलं आहे. अशा वेळेस थंब इम्प्रेशन सुद्धा त्याच्यामध्ये ग्राह्य धरण्यात यावं, अशा प्रकारची या निमित्तानं मी आपल्यासमोर मागणी व्यक्त करतो. आमच्या परभणी शहरामध्ये खूप मोठे कुत्रे झालेत अध्यक्ष महाराज, जवळपास 4000 कुत्रे आहेत. मग ABCचा प्रोग्राम तिथं राबवला जात नाही. आज अशी दुर्दैवी गोष्ट आहे की परभणी महानगरपालिकेमध्ये एक सुद्धा वेटरनरीचा डॉक्टर नाही. ज्या एजन्सीला काम दिलं होतं
ते एजन्सीचे पैसे दिले नाही, मग ते एजन्सीचे लोक तिथून निघून गेले. अशा वेळेस जास्तीत जास्त प्रमाणात याला निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. ॲनिमल बर्थ कंट्रोल ही जी घोषणा केलेली आहे शासनानं, जे सुप्रीम कोर्टानं आज आदेशित केलेलं आहे, त्याच्यावर कुठं ना कुठं तरी शासनानं दखल घ्यावं अशा प्रकारची मागणी या निमित्तानं करतो. आणि शासनाला परत एकदा विनंती करतो की आम्ही फक्त विरोधी पक्षात असल्यामुळं जर तुम्हाला आम्हाला निधी द्यायचा नसेल तर यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणची नाही, याच्यापेक्षा मोठं पाप कोणचं नाही, हे सुद्धा या निमित्तानं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक तातडीची घोषणा आहे. विमानानं मुंबईला जाणाऱ्या आपल्या सन्माननीय सदस्यांसाठी सद्यस्थितीत विस्कळीत इंडिगो या विमान कंपनीची सेवा सद्यस्थितीत विस्कळीत झालेली असल्याने अधिवेशन समाप्तीनंतर सन्माननीय सदस्यांची नागपूर येथून मुंबईकडे जाताना गैरसोय होऊ नये म्हणून रविवार दिनांक 14 डिसेंबर रोजी अधिवेशन समाप्तीनंतर नागपूर येथून मुंबईकडे विमानाने प्रयाण करणाऱ्या सदस्यांसाठी एअर इंडियाच्या EI 3372 या सायंकाळी 5:55 सुटणाऱ्या अतिरिक्त विमान सेवेची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सदर विमान सेवेच्या तिकिटाचे आरक्षण ऑनलाईन पद्धतीने सुरू करण्यात आले असून ते सर्वांसाठी खुले असल्याने सन्माननीय सदस्यांनी आपले तिकीट तातडीने ऑनलाईन पद्धतीने आरक्षित केल्यास तुमची गैरसोय दूर होईल. धन्यवाद. बापूसाहेब पठारे. महिला सदस्य आहेत आपल्या, ज्या भगिनी आहेत सभागृहामध्ये. सभागृह किती वाजेपर्यंत चालेल आपली अध्यक्षमध्ये मर्जी असेल आणि सदस्यांची सहमती असेल नाही सुलभाताई नाही माझी विनंती विनंती अशी आहे, पक्ष अभिनिवेश न पाळता महिलांना एकानंतर एक भगिनी असे करून त्यांना एक 5-5 मिनिटाची वेळ देऊन सभागृहात त्यांना बोलण्यात देण्यात यावे. सकाळपासून त्या सगळ्या भगिनी बसल्या आहेत. माझी विनंती अध्यक्ष महाराज आपण ती स्वीकारावी. तुम्ही रविवारी संध्याकाळी एअर इंडियाचं विमान जसं केलं तसं काही लोकांच्या इंडिगोच्या सोमवारी सकाळची पण तिकीट आहेत, ती पण विमानं रद्द होतील. म्हणून सोमवारी सकाळी पण एक ॲडिशनल विमान एअर इंडियाला लावायला लावा, जेणेकरून कोणाची गैरसोय होणार नाही. विमान लावायला सांगा, जेणेकरून जे लोक रविवारी ज्यांना मिळणार नाही जागा त्यांना इंडिगोचं त्याची तिकीट काढून जाऊ शकतात. नोंद एका अध्यक्ष श्रीमती सुलभा खोडके. महोदय, सन 2025-26च्या पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उभी आहे. नगरविकास विभागाच्या बाब क्रमांक 71-107, गृह विभागाच्या 277 आणि पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाच्या 434 या विषयावर मी बोलण्यासाठी उभी आहे. माझ्या अमरावती शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. अमरावती महानगरपालिका ही ड वर्गाची आहे आणि त्यामुळे शासनाचा फक्त स्वच्छतेसाठीच वित्त आयोगातून पैसे मिळते, त्यामुळे शहराचा विकास थांबलेला आहे. आणि या ठिकाणी अनुदान मिळत असताना स्वच्छता विभागाच्या वित्त आयोगातून मिळत असल्यामुळे त्या ठिकाणी फक्त स्वच्छतेसाठी पैसे वापरले जातात, बाकीचे कामं रखडले जातात. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की शासनाने या ठिकाणी रस्ते, नाले, शाळा, ओपन स्पेस असेल त्यासाठी कुठलंही अनुदान मिळत नाही. म्हणून मागच्या वेळेस शासनाने मुख्यमंत्री शहरी सडक योजनेची घोषणा केली होती, परंतु आतापर्यंत त्याच्यावर निधी उपलब्ध करून दिला नाही. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की त्या ठिकाणी मुख्यमंत्री शहरी सडक योजना यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, की जेणेकरून शहराचा विकास होईल व शहरातील कामं होतील. शहर झपाट्याने वाढत आहे, कॉलन्या झपाट्याने वाढत आहे, विकासापासून दूर जात आहे आणि द वर्ग महानगरपालिका असल्यामुळे त्या ठिकाणी विकास होत नाही. म्हणून शासनाने याच्याकडे लक्ष द्यावे. त्याचप्रमाणे नगरोत्थानचा विषय आहे. नगरोत्थानचा विषय निधी देत असताना त्या ठिकाणी महानगरपालिकेला, सगळ्या महानगरपालिकेला मनपाचा हिस्सा 30% आणि शासनाचा त्या ठिकाणी 70% असतो.
परंतु ड वर्ग महानगरपालिका असल्यामुळे 30% रक्कम भरू शकत नाही, म्हणून तिथले कामं रखडले जाते आणि अ आणि व वर्गाची जी महानगरपालिका असते त्या ठिकाणी तिला पैसा दिला जाते, म्हणजे तिथे पैसे खर्च होते. म्हणून हा GR जो आहे तो शासनाने बदलावा. ड वर्गाची महानगरपालिका आहे तिथे 10% आणि शासनाने 90% निधी उपलब्ध करून द्यावा आणि तो GR बदलावा अशी या ठिकाणी शासनाला विनंती करते. त्यासोबतच या ठिकाणी महानगरपालिकेला GSTच्या माध्यमातून जे काही उत्पन्न परतावा मिळतो त्याच्यामध्ये मी आपल्या अमरावती नगरपालिकेचं सांगू इच्छिते की पहिले ॲक्ट्रॉय होता, त्यानंतर LBT आलं आणि हे LBT 1 वर्ष होतं, नंतर GST आली आणि GST लावत असताना त्या ठिकाणी LBTवर लावले जाते. पण ॲक्ट्रॉय हा आमच्या अमरावतीमध्ये खूप वर्षाचा असल्यामुळे त्याचं उत्पन्न त्या याच्यावर त्या बेसवर जर लावलं तर निश्चितच आमच्या अमरावती शहराला अमरावती महानगरपालिका या ठिकाणी ॲक्ट्रॉयच्या याच्या बेसवर जर आपण GSTचा परतावा केला तर निश्चितच अमरावती महानगरपालिकेचे कामं होतील अशी या ठिकाणी शासनाला विनंती करते. त्यासोबतच गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला विनंती करते की अमरावती येथील अनेक झोपडपट्टी आहे आणि त्याच्यामध्ये पुनर्विकास व SRAची स्कीम लाभवणं फार आवश्यक आहे. मागच्या अधिवेशनाच्या वेळेस मी मांडलं होतं की त्या ठिकाणी SRAची स्कीम राबवा. माझ्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी अशोकनगर आहे, तिथे पहिली ही स्कीम राबवली तर निश्चितच अमरावतीमध्ये SRAची स्कीम होईल. या संदर्भात मी 30/8/2025ला सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांना पत्र दिलं. त्यांनी सुद्धा या ठिकाणी गृहनिर्माण विभाग यांच्या उपाध्यक्ष CEO यांना पत्र दिलं. त्याचा अजूनही अहवाल प्राप्त झालेला नाही आहे. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की अमरावती शहरामध्ये SRAची स्कीम राबवत असताना याकडे निश्चितच या शासनाने लक्ष द्यावे आणि अमरावतीमध्ये SRAची स्कीम राबवावी अशी विनंती करते. त्यासोबतच तिसरं महत्त्वाचे काय अमरावतीमध्ये म्हाडाची स्कीम आहे, ती जवळपास या ठिकाणी असणारी जी म्हाडाची स्कीम आहे HIG 109 अशी ही आमची पत्रकार कॉलनीला लागून आहे. त्याची संख्या त्याची जर हे जागा बघितली क्षेत्रफळ बघितलं 9,848 आहे आणि त्याचं फक्त बांधकाम 1,445.733च झालं आहे आणि ही जी बिल्डिंग आहे म्हाडाची इतकी शिकस्त झाली आहे की तिला 35 वर्ष पूर्ण झालेली आहे. आणि त्या ठिकाणी असणाऱ्या माझ्या महिला भगिनी माझ्याकडे आल्या आणि त्यांनी सांगितलं की हे स्कीमचं पत्र आपण दिलं आहे परंतु त्याचा प्रस्ताव अजून झाला नाही. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की म्हाडाची जे काही जागा आहे त्या ठिकाणी ही म्हाडाची स्कीम राबवून त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना घर मिळेल आणि चांगला या ठिकाणी प्रस्ताव तयार करून रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी प्रस्ताव जर तर केला तर निश्चितच त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातूून आणि म्हाडाच्या माध्यमातून या ठिकाणी सामान्य माणसाला घर मिळेल अशी या ठिकाणी विनंती करते. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग एकच विभाग राहिला साहेब. माझ्या अमरावती महानगरपालिकेमध्ये भुयार गट योजना मंजूर झाली होती. ती केव्हा झाली होती 1997. आज 28 वर्ष झाले आहे साहेब. 28 वर्षामध्ये अजूनही ती भुयार गटाची योजना अर्धवट पडलेली आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने जेव्हा पैसे दिले 123.4 कोटी ही 1997ली दिला. त्याच्यानंतर शासकीय अनुदान 23.33 होतं, स्थानिक स्वराज्य संस्था 66.67 होतं, लोकवर्गणी 10% होते. परंतु महानगरपालिका ड वर्गाची असल्यामुळे त्या ठिकाणी ते अनुदान देऊ शकले नाही म्हणून त्या ठिकाणी त्या स्कीम ही अर्धवट झाली. त्यानंतर केंद्र शासनाने 2008मध्ये 141.63 कोटी मंजूर केले आणि ते मंजूर करत असताना त्यांनी 3 टप्प्यामध्ये पैसे देण्याचं कबूल केलं. 1 टप्प्याचे पैसे मिळाले, तिसऱ्या आणि टप्प्याचे पैसे मिळाले नाही म्हणून ती 2008 पासून ती सुद्धा स्कीम बंद पडलेली आहे. आणि त्याच्यानंतर एक शेवटचाच मुद्दा आहे माझा आणि ती बंद पडलेली आहे आणि रखडलेली आहे. आजही अर्धवट आपण बघितलं तर शहराची स्वच्छता ह्या भुयारी गटामुळे त्या ठिकाणी स्वच्छता ही राहिलेली नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी केंद्र शासनाने पुरस्कार अमृत 1मध्ये ही योजना घेतली. 2018मध्ये या योजनेला मंजुरी दिली आणि त्यासाठी सुद्धा 81.87 कोटी दिली. त्याच्यामध्ये केंद्र शासन 50%, राज्य शासन 25% आणि मनपा 25% अशा माध्यमातून 20.21 कोटीचे काम झाले. परंतु परिस्थिती अशी झाली आहे की महानगरपालिकेची आमच्या शहराची की त्या ठिकाणी ती अर्धवट पडली आहे. कुठलंही पाणी काढलं जात नाही. एवढा मोठा कोटीने पैसा खर्च केला परंतु या ठिकाणी आम्ही शासनाला पत्र दिलं आणि शासनाच्या पत्राच्या माध्यमातून या ठिकाणी मनपा आणि जागतिक बँकेचे अधिकाऱ्यांसोबत 15-10ला मीटिंग झाली आणि या ठिकाणी मी मंत्री महोदयांना सांगू इच्छिते की ही योजना आता 2500 कोटीवर गेली आहे.
म्हणजे अमरावतीचा जर हे गटार योजना करे, त्यांनी सांगितले, बँकेने सांगितलं की आता ही योजना आपल्याला करायचं आहे तर पूर्ण प्रस्ताव तयार करा पूर्ण शहराचा. म्हणजे गेलेले पैसे गेले म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे, मंत्री महोदयांना विनंती करायची आहे आणि सन्माननीय अजितदादांना विनंती करायची आहे की या ठिकाणी आमच्या अमरावतीचा जो भुयारी गटार योजनेचा बट्ट्याबोळ झाला आहे ते जर सुरळीत करायची असेल तर या ठिकाणी 2500 कोटीच्या वर या ठिकाणी लागणार आहे. याची मीटिंग लवकरात लवकर लावून आमच्या अमरावती शहराचा भुयार गटार योजनेचं जे रखडलेलं काम आहे ते निश्चितच या ठिकाणी मार्गी लावावं अशी या ठिकाणी शासनाला विनंती करते आणि माझे शब्द संपवते. धन्यवाद. श्रीमती मोनिका राजळे. अध्यक्ष महोदय 2025-26च्या पूरक मागण्या यावर मी बोलण्यासाठी या ठिकाणी उभी आहे. नगर विकास विभाग मागणी क्रमांक F5 व 7 बाब क्रमांक 115 पुष्ट क्रमांक 73. माझ्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील 2 नगरपालिका आहेत आणि दोन्ही पण नगर परिषद या क वर्ग दर्जाच्या आहेत. सन 2023-24 मध्ये पाथर्डी व शेवगाव नगर परिषदेसाठी जायकवाडी जलाशयातून 2 स्वतंत्र पाणी पुरवठा योजना मंजूर झालेल्या आहेत. शासनाच्या धोरणानुसार पाणी पुरवठा योजना मंजूर झाल्यानंतर 70% काम पूर्ण झाल्यावर भुयारी गटार योजना राबविण्यात येते. त्यानुसार पाथर्डी नगर परिषदेसाठी ही योजना मंजूर होऊन काम प्रगतीपथावर आहे. त्याचप्रमाणे शेवगाव नगर परिषदेच्या पाणी पुरवठा योजनेचे कामही मंजूर झालेले आहे, तेही काम अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. परंतु शेवगाव नगर परिषदेच्या भुयारी गटार योजनेचा प्रस्ताव हा शासनाकडे प्रलंबित आहे. माझी आजच्या या पुरवणी मागण्याच्या निमित्ताने माझी विनंती आहे शासनाला की या भुयारी गटार योजनेला शेवगाव नगरपालिकेची आपण मान्यता द्यावी. त्याचप्रमाणे बाब क्रमांक 115 नुसार नागरी पायाभूत विकास निधी UIDF अंतर्गत कर्ज रूपाने नगरपालिकेला निधी दिला जातो. नगर परिषदांना नगरोत्थान महाअभियान अंतर्गत योजना मंजूर होताना 10% स्वहिस्सा हा भरावा लागतो. परंतु क वर्गमधील लहान नगर परिषदांना स्वउत्पन्नाचे स्रोत अल्प असतात. त्यामुळे पाणी पुरवठा योजना भुयारी गटार योजनासारखा पायाभूत विकास योजना राबविताना त्यांना 10% स्वहिस्सा भरण्यास अनेक अडचणी या ठिकाणी निर्माण होतात. UIDF अंतर्गत नगर परिषदेंना स्वहिस्सा भरण्यासाठी कर्ज उपलब्ध होत असले तरी नगर परिषदेची लोकसंख्या 50,000 वर असावी अशी अट त्या ठिकाणी आहे. त्यामुळे कमी लोकसंख्या अभावी नगर परिषदांना UIDF कर्जाचा लाभ मिळत नाही. त्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की ही 50,000 लोकसंख्येची अट लहान नगरपालिकेसाठी शिथिल करण्यात यावी. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघातील शेवगाव नगर परिषद नवीनच अस्तित्वात आलेली आहे. शेवगाव नगर परिषदेत स्वतःची प्रशासकीय इमारत नाही आहे. त्याचप्रमाणे शेवगाव नगर परिषदेचं प्रशासकीय कार्यालय आणि क्रीडा संकुल ह्या एका इमारतीत असल्यामुळं त्यामध्ये क्रीडाप्रेमींची सुद्धा मोठ्या प्रमाणात गैरसोय होती. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की शेवगाव नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारतीसाठी निधी या ठिकाणी मिळावा. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघातील शेवगाव नगर परिषद अंतर्गत श्यामनगर, इंदिरानगर, रामनगर, वाल्मिक समाज वस्ती अशा वस्त्या आहेत. या सर्व वस्त्यांवर शासनाच्या जागेवर 30 ते 40 वर्षापासून रहिवास आहेत. त्या ठिकाणी झोपडी घरे बांधून नागरिक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर राहतात. परंतु या जमिनी शासनाच्या नावावर असल्याने त्यांना बांधकाम किंवा कर्ज उपलब्ध होत नाही, घरकुल योजनेचा लाभही घेता येत नाही. नगर विकास विभागाच्या सर्वांसाठी घर या शासन निर्णयानुसार या शेवगाव नगर परिषदेच्या अंतर्गत शासकीय जमिनीवर 30-40 वर्षापासून राहणाऱ्या लोकांना पट्टे वाटप करून या जागा त्यांच्या नावावर करून नियमाकुल कराव्यात अशी मी विनंती करते. शासनाच्या जमिनीवर वस्ती करून राहणाऱ्या झोपडपट्टी धारकांना 1500 स्क्वेअर फूट पट्टे वाटप करण्याचे शासनाचे धोरण आहे. त्यानुसार प्रांत महसूल विभाग किंवा भूमी अभिलेख किंवा नगर विकास विभाग यांच्या समितीने सर्वेक्षण करून शेवगाव नगर परिषदेच्या श्यामनगर, इंदिरानगर, रामनगर, वाल्मिक समाज वस्ती व इतर वस्त्यांवरून राहणाऱ्या लोकांना भूखंड वाटप करावे अशी मी विनंती करते. धन्यवाद अध्यक्ष महोदय. रवी राणा. महोदय, नगर विकास विभाग, गृहनिर्माण विभाग, पाणी पुरवठा स्वच्छता विभाग, भाग क्रमांक अध्यक्ष महोदय नगर विकास 432, 433 या भाग क्रमांकावर मी बोलणारे अध्यक्ष महोदय पुरवणी मागण्या. आज अध्यक्ष महोदय या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची पुरवणी मागणी आहे. या ठिकाणी मी अमरावती महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय काही निवेदन करणार आहे, विनंती करणार आहे की अमरावती महानगरपालिकेच्या शहराच्या मध्य ठिकाणी अध्यक्ष महोदय राजकमल चौकामध्ये जो ब्रिज आहे तो प्राचीन काली खूप जुना झालेला शिकस्त ब्रिज आहे.
राजकमल चौकाचं चौक हा अमरावती शहराचा मध्य ठिकाणी असलेला चौक आहे अध्यक्ष महोदय, आणि सगळी वाहतूक त्या ब्रिजच्या वरतून जाते आणि तिथे मोठ्या प्रमाणात आज तो ब्रिज अचानक शिकस्त झाल्यामुळं त्या ब्रिजला त्या ठिकाणी पूर्ण त्या ठिकाणी रहदारी थांबवली अध्यक्ष महोदय, आणि त्या ठिकाणी जुना झाल्यामुळं त्याला पाडून नवीन ब्रिज झाला पाहिजे या संदर्भात आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या संदर्भात बैठकसुद्धा घेतली, आणि बैठक घेऊन या संदर्भात 50 कोटी रुपयाची अध्यक्ष महोदय आम्ही मागणी केली आहे. त्यापैकी 17 कोटी रुपये मुख्यमंत्र्यांनी दिले, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करील. उरलेले पैसे त्यांनी त्या ठिकाणी द्यावं अध्यक्ष महोदय, जेणेकरून तो ब्रिज राजकमल चौकातला पूर्ण होईल आणि लोकांना रहदारीसाठी त्या ठिकाणी चांगली सुविधा होईल अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय या ठिकाणी अमरावती महानगरपालिकेची इमारत अध्यक्ष महोदय, हे अध्यक्ष महोदय या इमारतीला 40-50 वर्ष झाले अध्यक्ष महोदय, आणि एवढी जुनी इमारत असल्यानंतर अध्यक्ष महोदय या जेवढ्या महानगरपालिकेचे विभाग आहे ते वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये बसतात, आणि एका प्रशासनाला एका छताखाली आणणे, याच्या एका छताखाली सगळे विभाग बसणे, जेणेकरून शहरामधली जनता जेव्हा आपली समस्या घेऊन जाते त्याला वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये जाऊन आपल्या मागण्या द्याव्या लागते, आपले निवेदन द्यावं लागते, आणि अनेकदा अध्यक्ष महोदय वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये प्रशासकीय कार्यालय असल्यामुळं अनेक जनतेला तर त्रास होते अध्यक्ष महोदय, पण त्या ठिकाणी प्रशासनाला सुद्धा मोठ्या प्रमाणात त्रास होते अध्यक्ष महोदय. म्हणून या अमरावती महानगरपालिका नवीन इमारतीसाठी अध्यक्ष महोदय ज्या ठिकाणी जुनी इमारत आहे त्याच ठिकाणी नवीन इमारतीचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार पूर्ण तयार झाला अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी PMC सुद्धा निश्चित झालेली आहे, पण त्यासाठी 100 कोटी रुपयाचा निधी जर अध्यक्ष महोदय अमरावती महानगरपालिकेसाठी दिला तर त्या ठिकाणी सुंदर एक चांगली इमारत अमरावती शहरामध्ये उभी राहील. एकाच छताखाली अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी प्रशासन पूर्ण बसतील, जनतेला सुद्धा त्याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय एक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सुविधा मिळेल अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय अमरावती शहरामध्ये मोठे ब्रिटिशकालीन तलाव आहे अध्यक्ष महोदय, छत्री तलाव आहे, बडाळी तलाव आहे, आणि मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय या तलावावर जेव्हा वॉकिंग करता सकाळी फिरायला जातात तर मोठ्या प्रमाणात गर्दी असते. एक चांगलं गार्डन त्या ठिकाणी जे अध्यक्ष महोदय छत्री तलाव त्या ठिकाणी जवळपास 30 ते 40 कोटी रुपये आतापर्यंत खर्च केले अध्यक्ष महोदय. 20 कोटी रुपये जर आणखी दिले ते एक चांगलं अध्यक्ष महोदय पूर्ण ते गार्डन कंप्लीट होईल, आणि अर्धवट राहिलेलं काम अध्यक्ष महोदय ते सुद्धा अमरावती शहरामध्ये छत्री तलावाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय पूर्ण होईल, ही आपल्या माध्यमातून विनंती करतो अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय अमरावती शहराचा जो DP प्लॅन आहे तो DP प्लॅन गेल्या 2 वर्षापासून अध्यक्ष महोदय प्रलंबित आहे. DP प्लॅनच्या माध्यमातून सगळ्या सूचना पूर्ण झाल्या, अधिसूचना पूर्ण झाल्या, त्यानंतर सुद्धा 2 वर्षापासून DP प्लॅन पेंडिंग असल्यामुळं त्या ठिकाणी सगळ्या प्रोसेस जेवढ्या आहेत त्या शासकीय पूर्ण केल्यानंतरही ते DP प्लॅन न आल्यामुळं अध्यक्ष महोदय अनेक शासकीय रिझर्वेशन ज्याच्या माध्यमातून अनेक विकासाचे कामं आमचे रखडलेले आहेत अध्यक्ष महोदय. आज अनेक महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रशासनाने जे शिफारस केलेले ज्या इमारती आहे, सांस्कृतिक भवन आहे, मोठ्या प्रमाणात रोड आहे, डेव्हलपमेंट आहे, त्या सगळ्या कामाला कुठेतरी थांबलेला आहे अध्यक्ष महोदय. याच्यामध्ये जर DP प्लॅन हा अध्यक्ष महोदय लवकरात लवकर आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करेल गुलाबराव आपल्या माध्यमातून, हा DP प्लॅन जर लवकर पब्लिश केला तर अमरावती शहराचा विकास जो थांबलेला आहे तो कुठेतरी त्याला गती मिळेल, आणि 2 वर्षापासून हा DP प्लॅन पेंडिंग आहे. मला विश्वास आहे गुलाबराव आपण हा या सभागृहाच्या माध्यमातून माझ्या भावना त्यांच्याकडे पोचवाल, आणि अमरावतीचा DP प्लॅन लवकर तो घोषित होईल. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय जो आपला अमरावती महानगरपालिकेच्या 2 किलोमीटरच्या श्रीमती नमिता अध्यक्ष महोदय एका विभागात बोलणं झालं अध्यक्ष महोदय लवकर कन्क्लूड गुलाबराव आपण सोबत बसलाय 10 वाजतापासून, तुम्ही 10 वाजता मी 10 वाजता नाही, असं आहे का नाही? अध्यक्ष महोदय अमरावती महानगरपालिकेच्या 2 किलोमीटर अंतरावर अध्यक्ष महोदय जो पेरिफेरी प्लॅन झालेला आहे शहराचा, त्या पेरिफेरी प्लॅनमध्ये अध्यक्ष महोदय जे DP रोड टाकलेले आहे त्या DP रोडच्या डेव्हलपमेंटसाठी अध्यक्ष महोदय पैशाची गरज आहे. जर अमरावती शहराची जे लोकसंख्या वाढत आहे त्या लोकसंख्येला आधारित ठेवून अध्यक्ष महोदय तो पेरिफेरी प्लॅन जो मंजूर केला आहे त्या DP प्लॅनवर अध्यक्ष महोदय जर त्या ठिकाणी त्या DP रोडवर जर पैसे दिले अध्यक्ष महोदय तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय होईल, अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. अध्यक्ष महोदय गोपालनगरचा जो अंडरपास आहे त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय रेल्वेच्या माध्यमातून तो अंडरपास पूर्ण झालेला आहे अध्यक्ष महोदय, पण त्या ठिकाणी स्कायवॉकसाठी
महानगरपालिकेचे आयुक्त यांनी जो प्रस्ताव पाठवलेला आहे त्याला जवळपास 4 ते 5 कोटी रुपयाची गरज आहे अध्यक्ष महोदय. तो स्कायवॉक जर पूर्ण झाला अध्यक्ष महोदय, श्रीमती त्या ठिकाणी नमिता अध्यक्ष मुंदळ. महोदय लोकांना जाण्यासाठी धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन 25-26 पुरवणी मागण्यांवरील चर्चेवरती बोलण्यासाठी मी आज आपल्या समोर इकडे उभी आहे. अध्यक्ष महोदय, गृहनिर्माण विभाग. एकच मिनिटं अध्यक्ष महोदय, महिलांनी बोललं पाहिजे, त्यांना संधी दिली पाहिजे. बोलो आप अध्यक्ष महोदय, पर या ठिकाणी अध्यक्ष महोदय गोपालनगरच्या स्कायवॉकसाठी अध्यक्ष महोदय 5 कोटी रुपये निधी हा जर उपलब्ध करून दिला अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी लोकांसाठी चांगली सुविधा होईल अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष एक महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी सुनील प्रभू साहेब उपस्थित आहे. सुनील प्रभू साहेब, मी आपल्याला मुंबईमध्ये जास्त तुमचं लक्ष असते आणि वरून सरदेसाईसुद्धा माझ्यासोबत आपण व्हिजिट केली आमच्या समितीच्या माध्यमातून. कमला मिलचा विषय मोठ्या प्रमाणात आपल्या पूर्ण राज्यामध्ये सगळ्यांना माहीत आहे. कमला मिल काय, कमला मिलची घटना सगळ्यांना माहीत आहे आणि कमला मिलची घटना आठवण्यासाठी आता गोव्याची घटना झालेली आहे, 2 दिवसांनी पुण्याची घटना झालेली आहे. कमला मिलमध्ये ज्या पद्धतीनं इनलिगल बांधकाम आहे, ज्या ठिकाणी कुठली महानगरपालिकेची परमिशन न घेता त्या ठिकाणी अवैध बांधकाम जे झालेलं आहे, त्या ठिकाणी कुठली पार्किंग नाही आहे, कुठलं फायर ब्रिगेडचं कुठले नॉर्म्स तिथे हे केलेलं नाही आहे. पण त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय BKT हाऊस, बिरा रेस्टॉरंट, त्यानंतर टोस्ट, पिस्ता, कॉफी डे, पब, बार, स्पा असे अनेक अवैध बांधकाम आहे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी, की त्या ठिकाणी जर अध्यक्ष महोदय आज सभागृहाने याची नोंद नाही घेतली, एक त्या ठिकाणी मोठी दुर्घटना भविष्यामध्ये होईल. आणि त्या दुर्घटनेसाठी मला असं वाटते की मी अतिरिक्त आयुक्त श्रीमती अश्विनी जोशी मॅडमचं अभिनंदन करीन की त्या अतिरिक्त आयुक्तांनी कारवाई सुरू केली होती. ती कारवाई अचानक थांबली आणि ती अचानक थांबल्यामुळं आता ते सुनील प्रभू साहेब तुम्हाला ते चिंतन करावं लागेल की ती कशी थांबली. आणि ती थांबल्यानंतर त्या ठिकाणी यांना जे संरक्षण दिलं, माझं म्हणणं हे म्हणणं आहे की या ठिकाणी या इनलिगल बांधकामाला ज्या ठिकाणी सगळे महानगरपालिकेचे नियम धाब्यावर ठेवलेले आहे, या इनलिगल बांधकामाला परमिशन. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन 25-26 पुरवणी मागण्यांवरील चर्चेवरती बोलण्यासाठी मी आज आपल्या समोर इकडे उभी आहे. अध्यक्ष महोदय, गृह विभाग, बाब क्रमांक 38, पान नंबर 23. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात युसुफ वडगाव, नेकनूर, अंबाजोगाई हे पोलीस निवासस्थाने व पोलीस स्टेशन इमारती मोडकळीस आलेल्या आहेत. त्यामुळे पोलीस निवासस्थाने व पोलीस स्टेशन इमारतीसाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावे ही मी आपल्याला विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या बीड जिल्ह्याच्या संरक्षणेसाठी पोलीस डिपार्टमेंटला सक्षम करण्याची ही अत्यंत गरज आहे. म्हणून अंबाजोगाई शहराची व्याप्ती प्रचंड प्रमाणात वाढली असून शिक्षणासाठी अंबाजोगाई हे शहर मराठवाड्यातील पुणे असं समजले जाते. त्यामुळे बीड जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातून विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येतात. त्यामुळे लोकसंख्येप्रमाणे शहरासाठी आणखी एक अतिरिक्त पोलीस स्टेशनला मंजुरी देण्यात यावी ही मी आपल्याला विनंती करते. अध्यक्ष महोदय, तसेच शहरातील रविवार पेठ भागात पोलीस चौकीला मंजुरी देण्यात यावी. त्याचप्रमाणे लोखंडी सावरगाव येथे स्त्री रुग्णालय व जेरियाट्रिक मानसिक आजार केंद्र हे आहे. तिकडे नर्सिंग कॉलेज सुद्धा आहे. सदर ठिकाणी पोलीस चौकीला मंजुरी देऊन तिकडे लवकरात लवकर सुरू करण्यात यावी हे अत्यंत गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभाग, बाब क्रमांक 122, पान क्रमांक 79. अध्यक्ष महोदय, अंबाजोगाई इथे अतिमहत्त्वाच्या व्यक्तीसाठी VIP विश्रामगृह बांधकाम करणे हे गरजेचं आहे. ह्या कामाचे रुपये 1381.24 लक्ष रुपयांचे व केजसाठी 1330.24 लक्ष रुपयांचे अंदाजपत्रक मंजुरीसाठी शासनात सादर करण्यात आलेले आहे. अंबाजोगाई हे तीर्थक्षेत्र असल्यामुळे सदर ठिकाणी भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. त्यामुळे सदर दोन्ही प्रस्तावांना मंजुरी देऊन निधी उपलब्ध करून द्यावा ही मी आपल्यासमोर विनंती करते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात वाडी, वस्ती, तांड्यांची संख्या जास्त आहे. सदर ठिकाणी रस्त्याला ग्रामीण मार्ग क्रमांक नसल्यामुळे रस्त्यांचे मजबूतीकरण व डांबरीकरण कुठल्याही योजनेत करता येत नाही. त्यामुळे अशा रस्त्यांना नंबर देण्यात यावे ही विनंती. माझ्या मतदारसंघातले राज्यमार्ग व प्रमुख जिल्हा मार्गासाठी सुद्धा अपग्रेडेशन करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय,
केज जिल्हा बीड हे शहर खामगाव, पंढरपूर व अहमदपूर आणि अहिल्यानगर या 2 प्रमुख राष्ट्रीय महामार्गांच्या जंक्शन हे इकडे आहे. हे दोन्ही महामार्ग केज शहराअंतर्गत भागात भवानी चौक टू श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक या 1 किलोमीटर अंतर्गत एकत्र आलेले आहेत. सदर दोन्ही महामार्ग वाहतुकीला सोयीचे झाल्याने वाहतूक या दोन्ही मार्गांवर प्रचंड मोठ्या प्रमाणात व वेगाने वाढत असल्यामुळे शहरात वाहतुकीचे सतत कोंडी होऊन अपघाताची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे असून नागरिकांचे जीव गमवायचा ह्याच्यामध्ये धोका आहे. दोन्ही महामार्ग शहर अंतर्गत भागात डेंजर झोन म्हणून बनले आहेत. अशीच परिस्थिती अंबाजोगाई शहरात झाली आहे. त्यामुळे केज शहरासाठी दोन्ही महामार्गाच्या जंक्शनवर उड्डाण पूल किंवा रिंग रोड ह्या रूपाने बायपास मार्ग व अंबाजोगाई शहरामध्ये सुद्धा बायपास मार्ग करण्यात यावा ही मी विनंती करते. अध्यक्ष महोदय, नगर विकास विभाग बाब क्रमांक 114 पान क्रमांक 73 माझ्या मतदारसंघातील केज इकडे नगरपंचायतचे नगरपालिकेत व नेकनूर येथील मोठ्या ग्रामपंचायतचे नगरपंचायत मध्ये रूपांतर करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाकडे सादर केलेला आहे. सदर दोन्ही प्रस्तावांना त्वरित मंजुरी द्यावी ही मी आज विनंती करते. अध्यक्ष महोदय, अंबाजोगाई शहर व शहराच्या आजूबाजूला ग्रामीण भागात नवीन घरे, कॉलनी, गृहनिर्माण संस्था झालेल्या आहेत, पण त्या भागामध्ये रस्ते, विद्युत पुरवठा, पाणी पुरवठा ह्या कुठल्याही सोयी नाहीत. त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे आणि नागरी सुविधा हे अंबाजोगाई शहराला लोकांना मिळत नाही. म्हणून अंबाजोगाई शहराची हद्दवाढ हा प्रस्ताव जो दिलेला आहे ह्याला मंजुरी द्यावी विनंती. राज्यातील नगरपालिकेमधून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचारी यांच्या सेवानिवृत्त नंतरच्या जे देय रकमा थकीत आहेत ह्या देय थकीत रकमांची मागणी संचित पोर्टलवरती करण्यात आलेली आहे. त्यास मंजुरी देण्यात यावी, निधी उपलब्ध करून द्यावा ही विनंती. शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा बाब क्रमांक 432 पान क्रमांक 301 माझ्या मतदारसंघातील जल जीवन मिशन ह्या पाणी पुरवठा योजनेचे कामं मोठ्या प्रमाणात रखडलेली आहे. सध्या तीव्र पाणी टंचाई असल्यामुळे सदर कामांना गती देऊन पाणी पुरवठा सुरळीत व्हावा ही तुम्हाला आज इकडे विनंती करते. धन्यवाद अध्यक्ष महोदय. 1 मिनिट बोलून घ्या. अध्यक्ष महोदय, धन्यवाद अध्यक्ष महोदय. गृहनिर्माणच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी आपल्याला विनंती करणार अध्यक्ष महोदय की अध्यक्ष महोदय सन 2002च्या माळाचे जे घरकुल आहे अध्यक्ष महोदय, अकोली माळामध्ये अध्यक्ष महोदय 2002मध्ये जे माळाचे जे घरकुल आहे अध्यक्ष महोदय ज्या लाभार्थ्यांना दिले अध्यक्ष महोदय जवळपास 600-700 लोक त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय परिवार राहतात. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय त्या सगळ्या लाभार्थ्यांना अध्यक्ष महोदय जे घरकुल त्या ठिकाणी 2 लाख रुपयामध्ये दिलं अध्यक्ष महोदय, आज त्याच्यावर 2 लाख रुपये व्याज झाले अध्यक्ष महोदय. आणि मला असं वाटतं की पंतप्रधान आवास योजना किंवा आपल्या माळाचे जे घर आहे ते अत्यंत गरीब लोकांना अध्यक्ष महोदय आपण देतो, त्याच्यावर व्याज लावणे, व्याजावर पेनॉल्टी लावणे आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ते जे घर आहे अध्यक्ष महोदय ते आज त्या घरामध्ये जे राहणारा व्यक्ती आहे तो रात्रंदिवस हे चिंतामध्ये की आमचं घर भविष्यामध्ये शासन ताब्यामध्ये घेईल का, आम्हाला हे घर खाली करावं लागेल काय. म्हणून अध्यक्ष माझी विनंती आहे की 2002मध्ये जे घरकुल झालेले अध्यक्षमध्ये माळाच्या माध्यमातून त्यांचं व्याज पूर्ण माफ केलं पाहिजे, त्याचा दंड माफ केला पाहिजे आणि अकोली माळा परिसरामध्ये सगळे घरं अध्यक्षमध्ये जवळपास 650